सर कॉइन आसा हेड्स इज द कॉल्स सिटीज बाबू सामके 32 दाखयल्या पयली मॅच म्हाका दिसता पयली मॅचीक टॉस जिखप सामकें इम्पॉर्टंट सो तुवें कितें चिंतलां बॉलिंग करतले पयले मॅचीक टॉस जिखप म्हणजे अजून पिच कशी बिहेव करतले ते अजून कोणाक खबर ना पूण पयले मॅचीक टॉस जिखप व्हेरी इम्पॉर्टंट आसता तशेंच आमी टॉस जिखला आमी फिल्डिंग करतले ओके गुड लक टू यू तशेंच तूं टॉस जिखला तूं कितें करता आशिल्लो आमी बीन बॉलिंग करपाचें आशिल्लें पूण टॉस इज इन हँड सो टॉस कोणाच्या हातान आसना आणि पयली मॅच पयली हातून टॉस हरलो म्हणून मॅच हरता अशें जायना आणि संद आसा प्रत्येकाक संद आसा की परत येवपाक लीग मॅचीस सो कसो लागलो तुका हो लीग फॉर्मॅट जो आसतलो तो लीग फॉर्मॅट एक्चुअली बरो कॉन्सेप्ट आमी स्टार्ट केल्लो आसा लास्ट टायम आमी पळयल्लें की डायरेक्ट जे नॉकआउट जाताले टिमी आपूण घरा वयताले सो दिस टायम आय थिंक कॉन्सेप्ट हो बरो केल्लो आसा मिक्स जाता सगळी टिमी पेडणेचे काणकोणचे सगळे मिक्स करून खेळपाक मेळटा तितलो आमचो बॉन्ड वाडटा सो आय थिंक एप्रिशिएबल आहा तुमी टीम जे तुमी हो टुर्नामेंट केल्लो आसा एब्सोल्युटली आनी ताणें खरेंच बरो पॉयंट मारलो जो सदांच हांव ऑप्शनाक मारता की प्रत्येक फावटी अशें जाता जेन्ना आमी एक कम्युनिटीचो टुर्नामेंट करता इम्पॉर्टंट कितें आसता की कम्युनिटी बरोबर येवपा जाय फुडें वचपा जाय जर तर प्रत्येक वाठारांतले जर तर टीम येतले आनी आपल्याच टिमी बरोबर खेळटले जाल्यार जेल कशें एकामेकांक वळखतले कशें जेन्ना ऑक्शन जाता तेन्ना जो जावं पेडणेचो जो जावं फोंडेचो जो जावं पणजेचो काणकोणचो खंयच्या वाठाराचो एक टिमीन जाता आनी सगळे एकामेकांक वळखुपाक लागता आनी तेच म्हाका दिसता कॅप्टनान बरे रित्यान सांगिल्लें आसा मांडिल्लें आसा सो तो टॉस हरलो पूण म्हाका दिसता ताणें जें उतर काडलें आसा तें एकदम वालोराद उतर सो परबी तुका यश आवडटा पयल्या मॅचीक तशेंच फुडले सुवातेर जितले रुल्स एंड रेग्युलेशन्स आसा तो KMPL 0.2 आसो अध्यक्ष रुपेश बाब देसाय जाणें खूब मेहनत घेतिल्ली आसा आनी रुपेश बाब फुडली सुत्रां तुज्या हातान क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2 एजीके अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा समाजाचो उपाध्यक्ष बाब संदीप देसाय हेजे तर्फे सगळ्यांक वेलकम करता सगळे टिमींक जे फर्स्ट सेशनाक 4 टिमी आसतल्यो यंग बॉयज ऑफ कुलवाडा श्री बाराभूमी वॉरियर्स सो फर्स्ट मॅच जातली ती श्री बाराभूमी वॉरियर्स आणि यंग बॉयज ऑफ कुलवाडा सो रुल्स अँड रेग्युलेशन मातशे दोन्ही कॅप्टनांनी आयकून घेवपाचे KMPL 0.2 मॅच आसतली ती 4 ओव्हरीची आसतली आणि प्रत्येक इनिंगेक न्यू बॉल दितले आणि आम्ही जो बॉल जो यूज केला तो फुलटॉस बॉल 24 कॅरेट प्लेइंग 11 लिस्ट बिफोर मॅच दिवचे पडटले हाडून कॉमेंट्री बॉक्सार आणि लीग मॅची टोटल 3 आसतल्यो एक सेशनाक टोटल 4 टिमी आहा 4रांतल्यो 2 टिमी नॉकआउट सुपर 6 क्वॉलिफाय जातल्यो 2 टिमी ह्या कॉम्पिटिशनांतल्यान भायर पडटल्यो आणि आमी ठरयला कित्याक आमी सगळे प्लेयरांक चान्स दिवपाक जाय टोटल आमी 15चे लिस्ट घेतला त्या खातीर प्रत्येक मॅचीक एक प्लेयर चेंज जातलो प्लेइंग 11 फर्स्ट मॅचीक जो एक प्लेयर खेळटा त्याच्या जाग्यार दुसरे मॅचीक दुसरो आणि तिसऱ्या मॅचीक तिसरो असे 3 प्लेयर चेंज जातले अंपायर डिसिजन हे फायनल डिसिजन फुडलो अंपायर डिसिजन इज द फायनल डिसिजन आणि ऑर्गनायझरान थोडेशे रूल आपल्याकडे दवरला ऑर्गनायझर रूल चेंज करपाक डिसिजन घेवपाक शकता टायमाचे सगळ्यांक खबर आहा रुल्स अँड रेग्युलेशन सगळ्यांनी वाचला एज पर टाइम फर्स्ट मॅच मातशी लेट जाला पण बाकी आमी टाइम कांयच दिवचे ना 4 ओव्हरीची मॅच जातली आणि मातशे टाइम हेच्या खातीर एक 20 मिनटाचो आमी टाइम दितले मातशे एक 5 मिनटां वाडयतले पण या 25 मिनटां भितर एक इनिंग जावपा जाय
सर हांव परत एकदा KMPL 0.2 कोर कमिटी तर्फे सगळ्यांक वेलकम करता. आमचो AGKMS युवा अध्यक्ष बाप केदार फळदेसाय, उपाध्यक्ष इच्छित फळदेसाय आणि KM कोर कमिटी टीम यांच्या तर्फे सगळे AGKMS प्रेसिडेंट, सेक्रेटरी आणि तालुका लेवलचे सगळे मेंबर्स आहात तांकां वेलकम करता. तसोच आमचो आर्कायजाचो डायरेक्टर बाप डॉक्टर निलेश फळदेसाय हेकाय वेलकम करता आणि मागता की हरीश काकुरकडान फुडली धुरा सांबाळची. रुपेशान जशें सांगिल्लें की 24 कॅरेटाचो बॉल फुलटॉस ह्या टुर्नामेंटाक यूज केल्लो आसा. रुपेश बाब मातसो हांगा यो. 24 कॅरेटाचो बॉल पूण हो टुर्नामेंटूच 24 कॅरेट, कारण इतले टुर्नामेंट आमी पळयल्ले आसा जाल्यार एकच टुर्नामेंट असो आसा जंय 24 कॅरेटाचो गोल्ड जो कॉइन आसा तो प्लेयर ऑफ द सिरीज एवॉर्डाक आसा. सो खंय तुका सहजासहजी हें दिश्टी पडना. सो हाजेर तुका कितें म्हणपाचें आसा की एक सर्टन एक पांयंडो घातिल्लो आसा तुमी. हांव ह्या खातीर स्पेशल थँक्स म्हणटा आमचे कुमारजुवाचे आमदार डायनामीक राजेश बाब फळदेसाय. हेंचे मनान ही संकल्पना आसली की येदे व्हडले प्रायज दवरता 1,96,000 रुपीज ते बीन तेणी डोनेट केल्ले आसा. सो तेका दिसलें की सगळ्यान बरो प्लेयर कोण खेळटा तेका कितें तरी मेळचें, त्या खातीर तेणी स्व खुशीन हो गोल्ड कॉइन दवरलेलो आसा. सो KMPL कोर कमिटी तर्फे मना काळजांतल्यान तेजे हांव आभार मानता. एब्सोल्युटली, कारण गोल्ड कॉइन सहजासहजी तुमकां दिश्टी पडना आणि ते ह्या टुर्नामेंटाकच तुमकां अख्ख्या गोंयान भितर जाला जाल्यार KMPL 0.2 जाल्ले आसा. आणि पळोवया जशें ज्या रित्यान हो गोल्ड टुर्नामेंट जाता तशेंच आमकां तरेच्यो मॅचीस दिश्टी पडटल्यो अशें सांगून आमी पयले मॅचीक सुरवात करया. ओ द कॅप्टन्स मातशे यो. दोन्ही कॅप्टन मातशे कॉमेंट्री बॉक्सान येयात. यंग बॉयज ऑफ कुलवाडा मातशे तुमकां हांगा माची दवरिल्ली आसा. एक डगआउट आसा, त्या डगआउटान तुमी येवन जॉइन जावचें. यंग बॉयज ऑफ कुलवाडा तुमकां तुमचो कॅप्टन आनी बाकीचे टीममेट्स राविल्ले आसा. सुमित बाब देसाय तुमचे हांगा लिस्ट आसा त्या प्रमाणे तुमी लिस्टा प्रमाणे तुमचे सिलेक्ट करचें. Check this. Hey. Shit.
ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बॉक्साच्या बिल्कुल साइडीन मत ते भूलना। दोन्ही टीमींनी डगआउटानच बसपाक जाय, बाकीच्या प्लेयरांनी बसप ना, या डगआउटान दोन्ही ऐसे ही और टीमींनी भी वीडियोस बसपाचे। के लिए चैनल को तेन्ना match सब्सक्राइब start करो जातली और ना- सो जो स्टेडियम एंड आसा त्याच एंडाक बॅटिंग जातली आणि वन सायडेडच खेळटले आमी, कित्याक आमकां मातसो टायम कमी आसा आणि मॅचीस खूब आसा आणि ऑलरेडी लेट जाल्लो आसा, त्या खातीर एकच एंडाक बॅटिंग जातली आणि सेमी फायनल आणि फायनल आमी विचार करतले बोथ द एंड करपाक. सो सगळ्यांनी नोट करचें, जो आमचो स्टेडियम हा जवाहरलाल नेहरू स्टेडियम, त्या स्टेडियमाच्या वटेन बॅटिंग जातली. सो हांव मागता बोथ द 12 मॅन बाराभूमी वॉरियर्स आणि यंग बॉयज ऑफ कुलवाडा मातशे कॉमेंट्री बॉक्सान येवचे. सो हांव मागता आमचे जे अंपायर्स आहा सॉरी कॉमेंटेटर हरीश बाब काकोडकर हेच्या कडेन दिता. बॅट्समॅन सिद्धू तशेंच सुमित बाब मातशें बेगीन करात, कित्याक टायम खूब जाता, मातशें अंडरस्टँड करात. तसो दुसरो बॅट्समॅन कोण आसतलो ताणें रेडी जावचें. हो बॅट्समॅन जसो कोणी आउट जाता तेन्ना दुसऱ्यान वचपाक रेडी रावपा जाय भितर. तो बॅट्समॅन भायर सर तुमी रावपाचें ना, सो टायम एवॉयड करपाचें, मातशें प्लीज नोट करात. एकच सायडीच्यान बॅटिंग जातली कारण आमचो जो टायम शेड्यूल आसा त्या प्रमाणे आमकां एवॉयड करपा जाय. जर तर रोटेट जातले जाल्यार खूब टायम वता ताका. आनी तसोच आमचें जे कवरेज आसा तो फ्रंट सायडीच्यान म्हणजे स्विमींग पूल एंडाच्यान आसा, सो तितलीच कवरेज आमकां बरी दिसतली लायव्ह जी कवरेज आसा ती AB 25 सो तुमकां सगळ्यांक रिक्वेस्ट करता मातशी मदत करात आनी जाता तितले बेगीन ग्राउंडार देवात. हॅलो, धन्यवाद. 12th मॅन ऑफ बोथ टीम्स प्लीज कम इन कॉमेंट्री बॉक्स. हार्दिक स्वागत सर्वांचं या मैदानावरती. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्व क्रीडा रसिकांना या ठिकाणी आम्ही कॉमेंट्री बॉक्समधून मी जय भोसले, माझे सहयोगी समालोचक हरीश काकोडकर, त्याचबरोबर गुरु चिटणीस आणि आमचे होणार स्कोरर विराज तेंडुलकर यांच्यासह सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद. नमस्कार. ले चलते हैं मैदान के भीतर, जो कि क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 2023 0.2 का पहला मुकाबला यहाँ पर शुरू होता हुआ. यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा वर्सेस श्री बाराभूमि वॉरियर्स के बीच में ये मुकाबला होगा और एक बड़ा मुकाबला जो कि बड़ी प्रतियोगिता इस मैदान के भीतर आपको देखने को मिल रही है. चुनिंदा खिलाड़ियों के साथ मैदान में उतरी हुई आज के दिन में अगर बात की जाए 2 सेशन में ये प्रतियोगिता का पहला दिन खेला जाएगा और साथ साथ 12 मुकाबले आज के दिन में यहाँ पर होने हैं. कल इस प्रतियोगिता का अंतिम दिन होगा. जीतने वाली टीम को नगद 1,96,000 का नगद प्राइज दिया जाएगा और चमचमाती ट्रॉफी आपको देखने को मिलेगी इस मैदान पर. हार्दिक स्वागत फिर एक बार जो हमारे इस YouTube के माध्यम से इस मुकाबले को देख रहे हैं उनको भी कमेंट्री बॉक्स से हमारा प्यार भरा नमस्कार.
दोनों टीमों के लिए यहाँ पर डगआउट है। राइट साइड में यहाँ पर यंग बॉयज कुलवाड़ा के लिए डगआउट है और लेफ्ट साइड में यहाँ पर श्री बाराभूमि वॉरियर्स के लिए डगआउट है। तो दोनों टीमों के खिलाड़ी कप्तान कृपया ध्यान दें, यहाँ पर अपने अपने डगआउट में आपको बैठना पड़ेगा कि एक डिसिप्लिन के साथ इस प्रतियोगिता को आपको खेलना है। AB25 के माध्यम से इस प्रतियोगिता को लाइव आप देख रहे हैं। आप सभी को फिर एक बार कमेंट्री बॉक्स से हमारा प्यार भरा नमस्कार। बाराभूमि ने टॉस जीता है और पहले फील्डिंग करने का फैसला किया है। गेंदबाजी के मोर्चे पर सूर्या गांवकर टेनिस बॉल क्रिकेट में आजकल अच्छे फॉर्म में नजर आते हैं। बल्लेबाजी करते हैं लेकिन गेंदबाजी बहुत ही बढ़िया, लेग ब्रेक ऑफ ब्रेक की गेंदबाजी और बीच बीच में तेज यॉर्कर। पहली इस इनिंग की गेंद, पहली गेंद लेग स्टंप से बाहर, काफी बाहर, अंपायर का वाइड का इशारा आता हुआ। इनिंग की शुरुआत वाइड के साथ यहाँ पर सूर्या गांवकर जो कि एक बड़ा नाम, जो कि बात की जाए टेनिस बॉल क्रिकेट में हर एक बड़ी प्रतियोगिता में खेलता हुआ एक खिलाड़ी नजर आया। अपने टीम के लिए जी जान झोंकने वाला एक खिलाड़ी। और इस बार सीधी बल्ले के साथ खेला, हवा में कैच का मौका, पहली गेंद वाइड, लेकिन उसके बाद यहाँ पर विकेट का पतन। पहली गेंद के ऊपर यहाँ पर गोल्डन डक का शिकार होते हुए वापस खेमे के ओर निकलता हुआ ये पहला विकेट। आउट होने वाले खिलाड़ी है सुमित देसाई। खाता खोलने से पहले खेमे के ओर खुद का खाता नहीं खोले लेकिन टीम का खाता वाइड के साथ खोलते हुए 1 रन 1 विकेट के नुकसान पर। टॉस जीतकर पहले फील्डिंग करने का फैसला बाराभूमि वॉरियर्स टीम का। और देखा जाए तो बहुत ही बढ़िया गेंदबाजी। पहली गेंद थोड़ी सी वाइड लेग स्टंप के बाहर थी गेंद, लेकिन उसके बाद वापसी करी और जो कि एक फ्लाइट डिलीवरी थोड़ी सी हवा देती और जो कि पावर प्ले का ओवर होने के कारण थोड़ा सा उस लॉन्ग ऑन मिड ऑन की दिशा में खेलने की कोशिश करी, लेकिन शॉट पर जो खिलाड़ी तैनात था उसको भेजने में नाकामयाब और एक आसान सा कैच को अंजाम दे दिया और पहला विकेट यहाँ पर वापस खेमे में लौटता हुआ। सूर्या के नाम पहली सफलता अपने टीम के लिए अर्जित करता हुआ इस मैदान पर। न्यू बैटर मैदान पर सनील सावंत। अच्छी गेंद, लगभग ऑफ स्टंप से खेलने की कोशिश, खींचकर खेलने की कोशिश थी थोड़ी सी, लेकिन गेंद मिडल और लेग स्टंप के ऊपर थी और तेज गेंद टिप्पा गिरने के बाद थोड़ी सी हरकत करते हुए नजर आई। और ये पिच की यही खासियत है कि यहाँ पर थोड़ी सी दिक्कत में आ जाती है बल्लेबाजी, गेंदबाज अगर अच्छी गेंदबाजी करे तो। ओ बल्ले को लगी, यहाँ पर विकेट कीपर दत्तराज थे पीछे, उनको चक मारे थे, गेंद निकल रही है। आउटफील्ड बहुत तेज, गेंद लगभग निकल रही है सीमा रेखा के बाहर। पहला चौका इस इनिंग का आते आते सनील सावंत के बल्ले से निकलता हुआ 4 रन के साथ खुद का खाता खोला। टीम का टोटल जो कि यहाँ पर पहुंचा 5 रन 1 विकेट के नुकसान पर। सनील सावंत एक हार्ड हिटर बल्लेबाज है, अपने टीम के लिए अच्छी बल्लेबाजी करना जानते हैं। कई बार इस टीम ने अपने टीम के लिए संकट मोचक भरी पारियां खेली है और वही पारी खेलने के लिए कोशिश करते हुए फिर एक बार सूर्या निकलते हुए चौका निकला इस ओवर में। और ये देखे लाजवाब, कवर के ऊपर से खेला, डीप एक्स्ट्रा कवर से गेंद सीमा रेखा के बाहर, बैक टू बैक बाउंड्रीज सनील के बल्ले से निकलता और एक शानदार चौका। पहला चौका खुशकिस्मत थे, बल्ले का बाहरी किनारा लगा था, लेकिन एक नजाकत देखिए, ये थी यहाँ पर ना देखी मूरत ना देखी सूरत, ये थी टीम की जरूरत। गेंद निकली सीमा पर 4 रन के लिए। दूसरा चौका, टोटल पहुंचा है 9 रन पर। बहुत ही बढ़िया बल्लेबाजी, बहुत ही शानदार टाइमिंग के साथ, बीच में मिडल हो गई थी गेंद और बहुत ही जो कि गेंदबाज की गति का इस्तेमाल किया। और इस बार टांगों के ऊपर पकड़ना चाह रहे थे चरण, फिर एक बार हो गए सीमा रेखा के दर्शन। बैक टू बैक थर्ड बाउंड्री ऑफ द ओवर, सनील सावंत ऑन ऑफ फायर। टोटल पहुंचा 13 रन 1 विकेट के नुकसान पर। बहुत ही शानदार बल्लेबाजी मैदान पर नजर आते हुए अपने टीम के लिए। निश्चित रूप से पहला विकेट निकलने के बाद थोड़ा सा बाराभूमि वॉरियर्स का खेमा खुश था, लेकिन ये कुछ पल की खुशी, लेकिन उसके बाद यहां पर 3 लगातार चौके सनील सावंत के बल्ले से निकलते हुए।
फिर एक बार इस बार खेला लेकिन उस तरह की टाइमिंग नहीं हुई, सिंगल मात्र निकलेगा। स्ट्राइक अपने पास शायद रखने की कोशिश होगी। पहला ओवर समाप्त होता हुआ, पहले ओवर के खेल का समाप्त होने तक टोटल स्कोर बोर्ड पर 14 रन 1 विकेट के नुकसान पर। कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेर नेम आणि बजरंग 11 मातशे कॉमेंट्री बॉक्सार येवचे। कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेन नेम आणि कॅप्टन ऑफ बजरंगी 11 मातशे कॉमेंट्री बॉक्सार येवचे। बोथ द कॅप्टन प्लीज। बहुत ही बढ़िया आयोजन इस प्रतियोगिता का। अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2 पहला मुकाबला, पहले ओवर में एक पहली गेंद के ऊपर एक विकेट निकली थी, लेकिन उसके बाद 3 बाउंड्री के साथ ये ओवर समाप्त होता हुआ 14 रन निकले इस ओवर में। शायद ऐसा लग रहा था एक कंजूस गेंदबाजी होगी, लेकिन थोड़ी से मैं कहना चाहूंगा विकेट निकालने की कोशिश करी सूर्या ने, और बहुत ही बढ़िया बल्लेबाजी सुनील सावंत पर। सावन की यहाँ पर 3 चौके उनके बल्ले से निकले, एक कवर की दिशा में, एक लगभग विकेट कीपर के पीछे और एक लगभग मिड विकेट डीप स्क्वायर लेग की दिशा में। शानदार बल्लेबाजी नजर आती हुई सुनील सावंत की। सीधे बल्ले के साथ खेलते हैं और गेंदबाजी में अब मात्र राहुल पाटिल ये नाम नजर आता हुआ। लेफ्ट आर्म गेंदबाजी करते हैं, सामना करेंगे राइट हैंडेड के बल्लेबाज मैदान पर, जिनके बल्ले से 3 चौके अपने देखे, वही बल्लेबाज सुनील सावंत। और ये शॉट ऑफ लेंथ की गेंद टिप्पा गिरने के बाद थोड़ी सी बाहर की तरफ निकली। बड़ा शॉट लगाने की कोशिश कर रहे हैं सुनील सावंत, जबकि पहले ओवर में रन बन चुके हैं, 3 बाउंड्री आ चुके हैं, 4 ओवर का मुकाबला है। हर एक ओवर में बड़े शॉट की आवश्यकता, जिस तरह से बल्लेबाजी इस मैदान पर होनी चाहिए। शॉट ऑफ लेंथ की गेंद इस बार हवा में खेल बैठे, डीप स्क्वायर लेग के ऊपर से गेंद निकलती हुई सीमा रेखा के बाहर। इस इनिंग का पहला छक्का सुनील सावंत के बल्ले से निकलता। बहुत ही बढ़िया बल्लेबाजी, टोटल पहुंचा 20 रन पर। पहली गेंद थोड़ी सी शॉर्ट ऑफ लेंथ की थी, ये थोड़ी से और उछाल ज्यादा, लेकिन इस बार बल्लेबाज के शरीर के ऊपर डालने की कोशिश करी थी, लेकिन पहले ही चांस बना लिया था, जगह बना ली थी अपने के लिए, अपने स्ट्रोक के लिए, और एक ताबड़तोड़ छक्का देखने को मिला। देखते ना देखते गेंद डीप स्क्वायर लेग के ऊपर से 6 रन के निकली। इनिंग का पहला छक्का इस सुनील सावंत के बल्ले से निकलता हुआ। फिर एक बार राहुल, इस बार बाइटक स्ट्रोक लगाने की कोशिश, टिप्पा गिरने के बाद गेंद निकली ऑफ स्टंप कोने से विकेट कीपर के हाथों में, बगैर किसी रन से, बगैर किसी नुकसान पर। और एक विकेट की तलाश होगी बाराभूमि वॉरियर्स को अगर मैच में वापसी करनी है, लेकिन सुनील सावंत अगर बड़ा स्ट्रोक खेलते रहे, बड़ा टोटल बन जाएगा मैदान पर। इस बार फिर एक बार थोड़ा सा घुमाव, चेंज ऑफ पेस करने की कोशिश, वाइड का इशारा आता अंपायर का, काफी दूर थी वाइड रेखा से गेंद, और अतिरिक्त और एक खाते में रन निकलता हुआ। इस ओवर में अब तक की बात की जाए तो 7 रन निकले हैं एक छक्के की बदौलत। और इस बार उठा कर खेला है, हवा में गेंद है, खिलाड़ी वहां पर तैनात, क्या निकल पाएगी गेंद सीधी वहां पर फील्डर की झोली में। जिस विकेट की तलाश थी, ताकत थोड़ी सी कम पड़ गई, हवा में खेला था काफी देर तक हवा में, और पहले विकेट का पतन। यहां पर सुनील सावंत आउट होकर पहले में वापस 3 चौके 1 छक्के के बदौलत 19 रन के एक शानदार पारी को यहां पर समाप्त कर दिया राहुल पाटिल ने। राहुल यानी कि नाम तो सुना ही होगा, पहला विकेट यहां पर निकलता हुआ सुनील के रूप में, दूसरा विकेट इस इनिंग का, और राहुल के खाते में पहला विकेट। यहां पर 20 रनों की साझेदारी दूसरे विकेट के लिए यहां पर आपको देखने को मिली। यहां पर सुनील सावंत और साथ साथ उनके साथ बल्लेबाज ओपनिंग के लिए जा चुके थे, जो कि सिद्धू देसाई। अब न्यू बैटर मैदान पर अमरीश जाते हुए, जो कि सुनील की जगह लेने के लिए। एक अच्छा स्टार्ट दिया है सुनील सावंत ने, लेकिन ये दूसरा ओवर, 4 ओवर का मुकाबला है। इस ओवर के बाद 2 ओवरों का खेल अभी भी शेष रहेगा, और जिस तरह से ये पिच खेलता है और 24 कैरेट फुल टॉस की गेंदें इस्तेमाल की जा रही है, जला मैं कहूंगा यहाँ पर 50 के आसपास का टोटल खड़ा करने की इरादा होगा अगर बात की जाए तो यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा टीम की। देखना है किस तरह से बल्लेबाजी अब आगे चल के अमरीश और सिद्धू देसाई करते हैं मैदान पर। राहुल फिर एक बार गेंदबाजी के मोर्चे पर, ऑफ स्टंप से बाहर काफी बार, और एक वाइड इस ओवर की, ये दूसरी वाइड, इनिंग की ये तीसरी वाइड, टोटल जो कि अब पहुंचा है 22 रन 22, लॉस ऑफ 2 विकेट। सेकंड ओवर इन प्रोग्रेस, दूसरा ओवर प्रगति पर 22 रन 2 विकेट के नुकसान पर।
और शॉट ऑफ लेग की गेंद इस बार हटकर खेलने की कोशिश, लेकिन बल्ले के निचले हिस्से से की सिंगल जरूर निकलेगा। मिड विकेट से खिलाड़ी जब तक आके गेंद को फील्ड करता, एक रन के साथ साथ टोटल पहुंचा 23। सिंगल से ज्यादा फर्क नहीं पड़ेगा, लेकिन छक्के चौके लगे तो बात बनेगी। इस ओवर में एक छक्का जरूर लगा है, लेकिन सनील सावंत आउट होने के बाद क्या आने वाली बल्लेबाजी उस तरह की बल्लेबाजी करेगी, ये देखने वाली बात तो जरूर है। अब लेफ्ट हैंडेड बल्लेबाज पहली बार स्ट्राइक पर सामना करने के लिए तैयार, ओपनिंग के लिए जरूर आए हैं, लेकिन अब तक एक भी गेंद नहीं खेली उन्होंने। लेकिन यहां पर राहुल क्या इस गेंद का सामना करेंगे, अपनी पहली गेंद का सामना करेंगे। 23 लॉस ऑफ 2 विकेट्स। थोड़ी सी फील्डिंग में बदलाव, फील्डिंग में सजावट, लेफ्टी और राइटी का कॉम्बिनेशन मैदान के अंदर। ओ ये अच्छी गेंद बल्ले के नीचे से, नाक के नीचे से गेंद निकली। विकेट कीपर के हाथ में एक सफल ओवर की समाप्ति होती हुई। इस ओवर में सिर्फ निकले हैं एक छक्के के बदौलत। अगर बात की जाए 2 वाइड और एक छक्का, कुल निकले इस ओवर में 9 रन, और जो कि अगर बात की जाए 2 ओवरों का खेल समाप्त 23 रन 2 विकेट के नुकसान पर। कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेन नेम आणि कॅप्टन ऑफ बजरंगी 11 लास्ट कॉल, लास्ट एंड फाइनल कॉल बोथ द कॅप्टन्स माचे कॉमेंट्री बॉक्सार येऊचे। कैप्टन ऑफ बजरंगी 11 एंड कैप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेन नेम। कोई छोटा कोई बड़ा नहीं होता, चाहे क्रिकेट हो या जीवन। मैदान के अंदर आपने देखा होगा क्रिकेट में हर संभव कोशिश की जाती है, लेकिन अगर बात की जाए जिंदगी की, स्वराज्य की बात की जाए, तो छत्रपति शिवाजी महाराज ने हिंदवी स्वराज्य की स्थापना करने के लिए कुछ अनगिनत अपने मराठों के साथ एक हिंदवी स्वराज्य स्थापन किया था। उन्होंने कभी सोचा नहीं था मेरे पास ये कितने लोग हैं, मेरे पास कितना पूरी तरह से साहित्य है, लेकिन एक जज्बा था, एक हौसला था कि मुझे हिंदवी स्वराज्य स्थापन करना है। छत्रपति शिवाजी महाराज को हम पूरे नमन करते हुए फिर एक बार आपका हार्दिक स्वागत इस मैदान के भीतर। ओ ये बहुत ही फ्लाइटेड डिलीवरी, फिर की गेंदबाजी करने की कोशिश, रनआउट का खतरा था। शायद दत्तराज गांव उनको हिट करना चाह रहे थे, लेकिन शायद भाग रहे थे खिलाड़ी, लेकिन तब तक देखना पड़ेगा। यहाँ पर शायद अंपायर के पास मांग की है, लेकिन जानबूझकर तो बीच में नहीं आए। वो भाग रहे थे अपनी विकेट बचाने के लिए, आप भाग रहे थे विकेट लेने के लिए, लेकिन उन्होंने अपनी विकेट बचाई, अपने विकेट गंवाई शायद निश्चित रूप से। लेग बाइट्स का इशारा अंपायर का आता हुआ और एक सिंगल खाते में, सिंगल के साथ साथ टोटल पहुंचा 24 रन स्कोर बोर्ड पर। जो आपको फुलटॉस, इस फुलटॉस के गेंद के ऊपर आंकड़ा दिखाई देगा 24 कैरेट, वही टोटल अब स्कोर बोर्ड पर नजर आता हुआ। गेंदबाजी में जो कि उत्कर्ष एक गेंदबाज आपको नजर आते हुए। तीसरा ओवर 24 रन 2 विकेट वापस खेमे में। ओ ये काफी बार अंपायर का इशारा वाइड का आएगा 22 के रूप में, और एक सिंगल निकलेगा, कुल 2 रन का इजाफा हो जाएगा। 2 रन के साथ साथ टोटल में पहुंचा 26 रन स्कोर बोर्ड पर 2 विकेट के नुकसान पर। यह शुरुआत है जो कि इस प्रतियोगिता के आगे आगे बहुत कुछ देखने को मिलेगा, बहुत रोमांच देखने को मिलेगा। यहाँ के भगवान दामोदर महाराज को अभी भी प्रार्थना करके आए हैं, ये प्रतियोगिता अच्छी तरह से घटे जाए, कुछ भी अड़चन उत्पन्न होगा। गेंद निकली सीमा रेखा के बाहर, जिस तरह से भगवान का नाम लिया, गेंद सीमा रेखा के बाहर निकली 4 रन के लिए, जिसकी आवश्यकता थी बेहद। काफी देर से बड़े शॉट के लिए तलाश रहे थे। यहाँ पर निश्चित रूप से अमरीश के बल्ले से निकलता हुआ पहला चौका, टीम के ओर से ये चौथा चौका, टोटल पहुंचा 30 रन पर। आड़े बल्ले के साथ फिर एक बार खेला, लेकिन डीप में खिलाड़ी तैनात, गेंद को जब तक फील्ड करते, और एक सिंगल खाते में निकलता हुआ, सिंगल के साथ साथ टोटल जो कि पहुंचा 31 रन स्कोर बोर्ड पर 2 विकेट के नुकसान पर। निश्चित रूप से एक बड़ा टोटल, हमने कमेंट बॉक्स से प्रेडिक्शन किया था 50 रनों का। देखने वाली तो बात होगी, क्या 50 तक पहुंच पाएगी टीम या उसको रोकेगी बाराभूमि वॉरियर्स के गेंदबाज, ये देखने वाली बात होगी। ओ ये घूमकर खेलने की कोशिश, गेंद और बल्ले का उस तरह का संपर्क हुआ नहीं, सिंगल तब तक निकला। अंपायर का इशारा लेग बाइट्स का, चौका लगने के बाद अच्छी वापसी करी है उत्कर्ष ने, लेकिन टोटल की अगर बात की जाए, टोटल पहुंचा 32 रन स्कोर बोर्ड पर 2 विकेट के नुकसान पर। अच्छी शुरुआत सनील सावंत की, लेकिन उसके बाद एक बाउंड्रीज लगी है, बाकी खामोश रखा है। लेकिन ये गेंदों की अगर बात की जाए, ये काफी ठोस गेंदे हैं। अगर बल्ले को मिडल हो जाए, आपके पास ताकत हो, टाइमिंग हो, तो गेंद देखते देखते सीमा पार निकल सकती है।
इस बार पहले ही मन बना लिया था, अक्रॉस द लाइन खेलने की कोशिश, बल्ले के अंदरूनी किनारे से लगी, फिर एक बार डीप स्क्वायर लेग पर खिलाड़ी जब तक उसको फील्ड करता, एक रन और खाते में जोड़ता हुआ सिंगल के साथ टोटल पहुंचा 33 रन 2 विकेट के नुकसान पर। अच्छी गेंदबाजी हो रही है, एक ओवर अभी भी बाकी है इस ओवर के बाद, लेकिन उससे पहले देखना पड़ेगा मैदान पर किस तरह से बल्लेबाजी होती है इस मैदान पर। और जमीन के सारे विदलंग द कारपेट कैलावा स्टोक, हल्की सी मिस फील्डिंग वहां पर होती हुई राहुल पाटिल द्वारा, तब तक एक सिंगल और खाते में जोड़ता हुआ, सिंगल के साथ साथ 3 ओवरों का खेल अब मात्र समाप्त होता हुआ 34 रन टोटल स्कोर बोर्ड पर, 3 ओवरों का खेल समाप्त, आखिरी 6 गेंदों का खेल बाकी है। क्या इन 6 गेंदों में कितने रन बना पाते हैं, 15 रन का या 16 रन बना पाते, देखने वाली बात तो होगी जरूर। प्लेइंग 11 जे लिस्ट घेऊन गेला कॅप्टन ऑफ बजरंगी 11 आणि कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेनने मातशे प्लेइंग 11 लिस्ट हाडचे आणि जेन्ना इनिंग ब्रेक आसतलो तेन्ना दोन्ही कॅप्टनांनी मागता की टॉसा घेवचे। आखिरी ओवर का खेल बाकी है, आखिरी 6 गेंदों का खेल बाकी है, देखना पड़ेगा सामने वाली 12 भूमि वॉरियर्स के सामने जो कि ये टीम जो कि पहले बल्लेबाजी कर रहे हैं वो कितने रनों का टारगेट यहाँ पर कर पाते हैं, देखने वाली बात होगी। यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा टीम 34 रन बन चुके हैं 3 ओवर में, आखिरी 6 गेंदों का खेल बाकी, और आखिरी ओवर डालने के लिए गेंदबाज दत्ताराम, ये गेंदबाज आपको नजर आएंगे। ये 6 गेंदे काफी महत्वपूर्ण, ये 6 गेंदे का तय करेगी कितने रनों का टारगेट यहाँ पर होगा 12 भूमि वॉरियर्स के सामने। पहला ओवर महंगा, लेकिन उसके बाद वापसी करे, वो विकेट निकला सनील सावंत का, शायद सनील सावंत मैदान के बीच में रहते तो विराज 60 के आसपास का टोटल देखने को मिलता, लेकिन होने का कोई नहीं टाल सकता। एक गेंद होती है विकेट लेने के लिए और बाकी की 5 गेंदें बल्लेबाज खेल सकता है, लेकिन वो एक गेंद डालने की कोशिश हर गेंदबाज की रहती है, उसमें विकेट जरूर मिलता है, लेकिन उस 5 गेंदें जो रहते हैं ना, उस 5 गेंदों में ज्यादा रन बनते हुए नजर आते हुए। आपने आईपीएल में देखा होगा केकेआर को 29 रन की आवश्यकता थी और एक कारनामा चमत्कार रिंकू सिंह का देखने को मिला, 29 रन में 5 छक्के जड़े 5 गेंदों में। ओ फुल टॉस गेंद, ये तो इनवाइटेड स्ट्रोक, गेंद निकली सीमा रेखा के बाहर 6 रन के लिए लेफ्ट हैंडेड बल्लेबाज के बल्ले से निकलता हुआ ये ताबड़तोड़ आसमानी सुल्तानी वंडरफुल ब्यूटीफुल पावरफुल सिक्सर। बल्लेबाज से दूर करने की कोशिश कर रहे थे, पहला ओवर कर रहे हैं अपने खुद का, और आते आते वैसी गेंदबाजी नहीं हो रही है। फुल टॉस गेंद, ये महत्वपूर्ण छक्का लगा है और छक्के के साथ टोटल पहुंचा 40 रन पर। गेंद बहुत बाहर निकली, बहुत बाहर निकली, तगड़ा शॉट निकला था वो 6 रन का। लेफ्ट हैंडेड बल्लेबाज जो कि सिद्धू देसाई के बल्ले से। विकेट के पीछे आपको देख रहे हैं दत्तराज गांव, जो भी जिन्होंने भी एक शानदार प्रतियोगिता आयोजित की थी गणपति वॉरियर्स ट्रॉफी, वहां पर भी आपको गोल्डन कॉइन देखने को मिला था, इस प्रतियोगिता में भी गोल्डन कॉइन आपको देखने को मिल रहा है। और इस बार उठाकर खेला है लेकिन दूर ही नहीं, हवा में खेल बैठे, खुद गेंदबाज आते हुए गेंद के नीचे, एक छक्के की पारी यहां पर सिद्धू की समाप्त हुई, लेकिन ये छक्का काम कर गया, 40 का आंकड़ा तो पार हो गया, कुछ तो रन बने हैं यहां पर लड़ने के लिए। यहाँ पर 19 रनों की साझेदारी यहाँ पर तीसरे विकेट के लिए देखने को मिले, तीसरे विकेट का पतन, 7 रन बनाकर आउट होकर बैन में वापस निकल रहे हैं सिद्धू देसाई। न्यू बैटर मैदान पर साहिल गांव जाते हुए, अभी भी 4 गेंदों का खेल बाकी, एक छक्का निकला पहली गेंद पर, ये 4 गेंदें कितने रन बन पाएंगे, क्या 50 का आंकड़ा छू पाएगी, एक पहले मुकाबले में एक बड़ा टोटल आपको देखने को मिलेगा, ये देखने वाली बात जरूर है। लेकिन फिलहाल साहिल गांव जाएंगे स्ट्राइक पर, जो कि अनुमान इस तरह के, अगर इससे पहले पिछले सीजन की बात की जाए तो स्ट्राइक जब कैच लेते वक्त चेंज होती थी तो सेट बल्लेबाज को मौका मिल सकता था, लेकिन बदलते हुए नियमों के साथ जो आउट होने वाले खिलाड़ी की जगह के ऊपर नए बल्लेबाज को ही बल्लेबाजी करने का मौका मिल सकता है। और यही अब दत्ताराम फिर एक बार गेंदबाजी के मोर्चे पर, लेफ्ट हैंडेड बल्लेबाज साहिल गांव के लिए थोड़े से निकले थे, थोड़े से पंबल हो गए, वापस जाना मुनासिब समझा, फिर एक बार अपने गेंदबाजी के मोर्चे पर
आखिरी ओवर की कुछ 4 गेंदों का खेल बाकी है। 40 रन टोटल स्कोर बोर्ड पर, 3 विकेट के नुकसान पर। ओ बहुत ही बढ़िया स्विंग एंड मिस, बहुत ही बढ़िया गेंदबाजी। थोड़े से अनुमान लगाया था शॉट आएगी गेंद, लेकिन गेंद टिप्पा गिरने के बाद ऑफ स्टंप से बाहर की तरफ निकली, विकेट कीपर के हाथों में, बगैर किसी रन से, बगैर किसी नुकसान पर। बहुत ही शानदार गेंदबाजी मैदान के अंदर आपको देखने को मिल रही है। एक छक्का जरूर लगा लेकिन वापसी करी है, इसलिए कहा जाता है अकल आने के लिए शक्ल बिगड़ने का इंतजार क्यों करे। ओ ये यॉर्कर लेंथ की गेंद का निश्चित रूप से वहां पर डीप पे खिलाड़ी तैनात, सीमा रेखा के नजदीक जब तक फील्ड करते, मात्र मिला सिंगल, वहां पर सिंगल के साथ टोटल पहुंचा 41 रन। बहुत ही अच्छा कमबैक रहा इस गेंदबाज दत्ताराम का। एक छक्का पहली गेंद के ऊपर लगने के बावजूद अगली गेंद के ऊपर विकेट निकला, और उसके बाद अगर देखा जाए तो एक डॉट गेंद, उसके बाद एक सिंगल निकली। बहुत ही शानदार गेंदबाजी यहाँ पर दत्ताराम की। 7 रन निकले 4 गेंदों में। ओ बहुत ही शानदार गेंदबाजी, ऑफ स्टंप यॉर्कर की एक गेंद यहाँ पर निश्चित रूप से सैक्रिफाइस करना पड़ रहा है यहाँ पर, क्योंकि स्ट्राइक के ऊपर आखिरी गेंद खेलने के लिए मौजूद रहेंगे साहिल गाउस, लेफ्ट हैंडेड बल्लेबाज। आखिरी गेंद का खेल बाकी इस इनिंग का। टोटल की बात की जाए 41 रन स्कोर बोर्ड पर। जल्दी चलिए, थोड़ा सा वक्त हमारे पास कम है, सब कुछ हमारे पास है, पैसा है, लेकिन वक्त हमारे पास नहीं है। वक्त की घंटी ये कहते हैं आप जल्दी जल्दी मुकाबला शुरू करो, जल्दी जल्दी मुकाबला समाप्त करो। आखिरी गेंद और न्यू बैटर मैदान पर भूषण, वो भी नॉन स्ट्राइक गेंद के ऊपर रहेंगे। आखिरी गेंद स्ट्राइक पर साहिल, इस बार आड़े बल्ले के साथ खेला, सिंगल जरूर निकलेगा क्या, दूसरे की मांग होगी। काफी चेस करना पड़ रहा है फील्डर को, जब तक फील्डर फील्ड करते थ्रो करते दो आसानी के साथ। थोड़ी सी मिस फील्डिंग हो गई, तीसरे के लिए पलटे, रनआउट का खतरा, शायद यहाँ पर साहिल गांव रनआउट होते हुए 2 रन के साथ ये पारी यहाँ पर समाप्त होते हुए 43 रन टोटल स्कोर बोर्ड पर। जीतने के लिए 44 रनों की आवश्यकता, 44 रन रिक्वायर्ड इन 24 डिलीवरीज। क्या होगा, ले चलते कमेंट्री बॉक्स में बदलाव के तहत, ले चलते हैं अंग्रेजी में विवरण देने के लिए हरीश काकड़कर सर के पास। धन्यवाद। थँक यू जय। हांव मागता कॅप्टन ऑफ बजरंगी 11 आणि कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेरनेम दोघांनी आपले प्लेइंग 11 लिस्ट घेऊन हांगा टॉसा घेवचे। हांव परत एकदा मागता कॅप्टन ऑफ बजरंगी 11 प्लेइंग 11 लिस्ट घेऊन येवचे आणि कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स। आणि टॉस घेतलो आमचो आर्कायव्ज अँड आर्कोलॉजीचो डायरेक्टर डॉक्टर निलेश फळदेसाय। हांव मागता की तेणे हांगासर येवचे आणि हो टॉस घेवचो। सो बोथ द कॅप्टन मातशे टॉसा घेवचे हांगासर। रिक्वेस्ट करता फिल्डिंग टीम मातशे जाता तितले बेगीन ग्राउंडार देवचे, यंग बॉयज ऑफ कुलवाडा। सो हांव परत एकदा हांगासर आमचे गेस्ट वेट करता, दोन्ही कॅप्टना कडेन मागता की मातशे येवचे। कॅप्टन फॉर द टॉस, कॅप्टन ऑफ बजरंगी 11 ओनर बाब विराज फळदेसाय, हांव रिक्वेस्ट करता मातशे कॅप्टनाक टॉसाक धाडचे। तशें कॅप्टन ऑफ पेरनेम 11 ओनर गौतेश, मातसो कॅप्टनाक हांगासर टॉसाक जावचो। प्लेइंग 11 लिस्ट मागीर दिले आता, मातशे पयली टॉस घेवचो। रिक्वेस्ट करता मराठा वॉरियर्स पेडणे आणि बजरंग 11 मातशे बेगीन या टॉसाक, कारण मॅचीस कंटिन्युअस खेळोवपाचे आसा। अंपायर सुद्धा तितले स्ट्रिक्ट आसा। बॅट्समॅन पावले पूण फिल्डर पावना। Good positive approach from the batters. They are ready to go for the target. So let's see whether these 43 runs can be defended or not. It's not a big total, 44 runs, but you never know. Good bowling from 2 or 3 bowlers certainly can win it for young boys of Kulwada. Nobody wants to lose their first game. It's always a good sight when positive sight when you go with a victory under the belt of the very first match. That sets the tone for you for the rest of the tournament. कॅप्टन ऑफ बजरंग 11 तुमकां आमी राविल्ले आसात। बजरंग 11 कॅप्टन मातसो बेगीन यो। तुमकां आमी हांगा रावतात। कॅप्टन मराठा वॉरियर्स पेडणे राविल्लो आसा। बजरंग 11 कॅप्टन तुका तुवें नोंद घेवची, मातसो बेगीन यो टॉसाक।
Dr. Nilesh Faldesai, Director of Archives and Archaeology. हे हांगा तुमकां रावल्यात टॉस उडोवपाक. सो दोन्ही कॅप्टनाक रिक्वेस्ट करता. एक कॅप्टन ऑलरेडी पाविल्लो आसा, दुसऱ्या कॅप्टनाक आमी वेट करतात, कारण फुडली मॅच टॉस उडोवन आमी रोखडेच सुरवात करतले. सो नोट करात तुमचे 11 प्लेयर्स जे फिल्डिंग घेतले, बॅट्समॅन जे ओपनिंग बॅटर्स आसतले तांणी जाता तितले बेगीन ग्राउंडार देवचे. विराज मातसो कॅप्टन धाडचो. बजरंग 11. बजरंग 11 कॅप्टन. लास्ट आणि फायनल कॉल हा. बजरंग 11 कॅप्टन. आता आनी एक कॉल वतलो लास्ट बजरंग 11 जर तुम्ही येना कॅप्टन जाल्यार टॉस फोरफीट करतले आमी ओपोजीट टिमीच्या कॅप्टनाक. प्लीज नोट करात रुल्स एंड रेग्युलेशन्स जे हांगा केल्ले आसा तांणी सगळ्यांनी अवॉइड करपाची गरज आसता. प्रत्येक जण अशे टायम काडले जाल्यार मॅची टायमार सोंपपाचे ना, हे मातशें नोंद घेवची. रिक्वेस्ट करता सगळे ओनर्स तशेंच कॅप्टन्स जे आसा ताणें मातशें आमकां मदत करची आनी जाता तितले बेगीन जे कॅप्टन्स आसा ते टॉसाक येवचो. मीनवायल बॅक कॉन्सन्ट्रेशन ऑन दीस मॅच. सो गुड नॉक फ्रॉम सनील सावंत of 19 runs, give them a good hope of 43 runs. Here comes the defense of 43 from Young Boys of Kulwara, and to run chase it Barabhumi Warriors. Oh, what a ball, what an action. This is very unusual, very unique. We might be interested to see so many players coming from different areas playing in KMPL 0.2, and we are going to see such sort of talent. We have just now witnessed one of the talents that MS Dhoni is using in his team. Chennai Super Kings, Pathirana, very different action. Sometimes he bowls the yorker balls, sometimes he bowls the slower balls with the same deception. So very unique action as a fast bowler. And here is also one of the medium pace bowlers with a unique action, Mithun. Well, you always know that Mithun as an actor was also unique. Oh, that's a poor ball. Not collected here by the keeper. Missed by the batter as well, and goes towards the boundary for... So, हांगासर टॉस जाता. बजरंग 11 आणि मराठा वॉरियर्स पेन नेम. सो टॉस उडयतलो डायरेक्टर ऑफ आर्किओलॉजी Dr. Nilesh Faldesai. So here we go. What a start. The call from Pernem and it's ahead. Bajrang 11 toss jikla. So tumje decision. Will field first. So news from the center. Bajrang 11 won the toss and elected to field first. Over to Harish Kakodkar. Bajrang 11 captain has won the toss, deciding to field first. Meanwhile, this is a poor start from the bowling unit of Young Boys of Kulwara. That's a good shot. This might be 4 runs, going straight down the ground. Should be 4 and gets the 4. Prithvi hitting beautifully down at the track. Well, look at the start here. Just the 2 balls bowled and they already got 10 on the board. 44 runs required, and in that just 2 balls, 10 runs. There's the 2 fielders outside. As once again cut away nicely. Is it going towards the fence? No, the fielder just cuts it off to the short third man region. They are getting runs of almost every ball so far without having dot balls. And if at all the bowling unit of Young Boys of Kulwara need to win this match, they need to be doing much better in the fielding, not allowing the singles so easily, so freely. Oh, what a cracking shot. Magnificent pull shot here from the bat of none other than Surya. Well, look at the bid during the auctions for this man from none other than Babu, the icon player, the captain of his side, Barabhumi Warriors. He had kept the money for this guy, and the reason is this. He is a superstar himself. What a player. Again, lovely cut shot. There is no one over there. This is going to be easy boundary. Surya is shining brightly. The sun has risen, and as is Surya.
Score has moved on to 21 out of the 44. In just 21 has been scored in just 5 balls. So you can imagine the strength of the batting order of these Varabhumi Warriors. Oh, he missed it. Wanted to play down the track. Played the wrong line, in fact. Yes, now he playing that shot down the track. It would have been much better if he had played it at a long off region than the mid on or long on region. So a dot ball to finish over number 1 is 21 without loss. So in comes Sumit. Sumit, that's the icon of young boys of Kulwara. They've done a very good auctions. I can feel that they wanted to have a balanced unit. The captain Sumit, along with the owners, and they did fairly well as far as the auctions is concerned. But I think in this format of 4 overs, just 4 good players or 3 good players can just take the match away from you. You need to have 4 bowlers, decent bowlers, and 3 good batsmen or 4 good batsmen can win the match easily for your side, just like how Surya and Prithvi are showing at the moment. This time down the leg side, wide signal here by the umpire. Slightly differing. Not happy with the decision, Sumit, saying that the batsman shuffled across. Once again, this is in the air and this is taken. Much better bowling here from Sumit. Exactly where the fielders are placed. Goes straight in the hands of the point region fielder and no mistake committed. First wicket down. Prithvi goes back in the pavilion. सगळे ओनर्स आहात त्यांच्यानी नोट करचे समज पॉइंट स्टेबल आहात पॉइंट सेम आसा जाल्यार हांगासर बॉल आउट जातले सगळ्यांनी नोट करचे लीग मॅचीनी समज एक पोझिशनार 2 किंवा त्याच्या वयर जर टीमी आसत जाल्यार बॉल आउट जातले आणि बॉल आउटाक फक्त 4 बॉलर आसतले सगळ्यांनी नोट करचे कॅप्टनांनी आणि ओनर्सांनी हो टुर्नामेंट जाता तो सगळो बॉल आउटार जातलो नेट रन रेट लागपाना मुखार सुद्धा प्लीज नोट रुपेश आणि 1.4 बॉलर म्हणले तुवें पूण मागीर 4चेर इक्वल जाल जाल्यार सडन डेथ आसतली काय कितें आसतली ती परत 4 ओके This time a wonderful shot. There is no one there. A great pull shot here. So the batting is doing a fantastic job for Varabhumi Warriors. In spite of the wicket being lost, they have not curtailed that run rate. परत एकदा बॉलार्डोचे हांव तुमकां सांगपाक सोदतां सारकें आयकून घेयात 4 बॉलर पयलीं यूज करपाक पडटले 4 बॉलरान जर तर टाय जाता जाल्यार मागीर सडन डेथ आसतली एक बॉलर म्हणल्यार 5वो बॉलर एक यूज करचो पडटलो आनी मागीर परत फर्स्ट जे 4 बॉलर यूज केल्ले आसा ते तुमी यूज करपाक शकता पूण ती सडन डेथ जातली आनी सडन डेथान कोण पळय जिखता तो फुडें वतलो 4 पयली बॉलर मागीर 5वो एक बॉलर आनी परत पयली 4 बॉलर जे घाल्ले आसात ते यूज जातले पूण सडन डेथान प्लीज नोट करात कितें जर तुमकां दिसता विचारपाचें जाल्यार डेफिनेटली कॉमेंट्री बॉक्सान येवन विचारपाक जाता नाजाल्यार रुपेश देसायाक येवन तुमी कॉन्टॅक्ट करपाक जाता Meanwhile, a single down towards fine leg region. It was a full toss, but lucky the bowler. Score moves on to 29. Just 15 more runs required. Lots of balls still left. 15 balls are left and 15 runs. So I think the way they have started on a rollicking note, and Surya is there. So nothing to worry here for Varabhumi Warriors. If at all somebody has to make or move their pawns rightly here, then it's going to be the bowling unit and the captain Sumit. He has to take up the wickets here, especially of this man on the screens. This is lovely hit. It's going towards the man. Might be a catch. No, it was a falling shot of the fielder. This is a long boundary.
These are very long boundaries here. आमच्या हांगासर KMPL कोर टीमीचे मेंबर उद्धव शेटये आणि आमचे MMCचे काउन्सिलर ब्राय श्रद्धा शेटये यांचे हांव हांगासर स्वागत करता KMPLाक आमच्या कोर कमिटीचे मेंबर. थँक्यू हरीश. Once again, nicely played. Player in the deep, Sanil Samant, played a magnificent knock earlier in the innings. So doing it in singles at the moment. But so far I can see a defensive approach from the fielders. They need to be more attacking. They need to be in the catching positions. This is in the air. This might be an important catch. Two fielders coming underneath. And catch, dropped it. Not even touched that hand to the ball. And that's the reason why good fielders should be there in the mid-wicket and square leg regions. So it's not easy. A chance given here to Surya. And second over has been completed. Is 32 for 1. So 12 runs required of 12 balls. If any owners or any of the icons need to ask queries regarding maybe the bowl out or maybe the rules, then you can ask Rupesh Desai or you can ask come in the commentary box. A great start here. Wonderful to see good jerseys. Lot of hard work being done by the organizing team, Akhil Gamantikiya Kshatriya Maratha Yuva team, where small minor things have been looked after. Nice to see a wonderful jerseys for the teams as well. Good sound बोथ द system. टीम आपले उदक कलेक्ट करचे हांगासर आमच्या पेंडलान येवन अनिकेत देसाई आसा तेजे कडल्यान आपले उदक व्हरपाचे प्रत्येक टिमीन येवन. So in comes Sahil Gaus. This time nicely clipped on the leg side. Should be just a single. One of the very good players. Both are very smart left-handers. So very good team here picked by Varavumi Warriors. Sahil, Surya, Prithvi. Sahil right now bowling is generally a good batter. So he has been given the ball here. So let's see whether Sahil can do some magic in the bowling department. So again a heave or the wide long of region fielder. The fielders coming way fast, Pranav, and these are long boundaries. So one for the throw, so 2 runs easily completed. And that's the reason why I tell defensive fielders, most of the fielders are close toward the boundary rope. So if at all it finds the gap, then certainly going to be 2 runs. That's exactly the example. This time much better, much fuller Yorker length delivery. They need to bowl few dot balls, take up the wickets as well. If need to take this match little deep in the last over, and when it goes in the last over, 6-7 runs required, you never know. We have seen strange things happening. Pressure piles off with 1 dot ball, and suddenly you feel that a wicket has been lost. So Surya will definitely not like to take the game deep. This is in the air. This might be a good strike. Fielder underneath, and I don't know. I think it's just a single. Just a single. It should have been 4 runs. Maybe the ball bumped somewhere over there and did not cross the fence. Score moves on to 36. This is a good shot. This is a brilliant shot here. Shuffling across and just scooped it over the short fine leg region fielder for 4 runs. And with this score moves on to 40. Just 4 runs required in 7 balls is the equation. Captain of Bajrang 11 fielding खातीर ready रावचे. Captain of Bajrang 11 आपले playing 11 घेऊन fielding खातीर ready रावचे. आम्ही रोकडीच सेकंड मॅच स्टार्ट करता. आणि जो राईट डगआउट असा कमेंटरी बॉक्सान तो
मराठा वॉरियर्स पॅडनेक दिल्लो आसा आनी जो लेफ्ट डगआउट आसा तो बजरंग 11 फेसिंग द ग्राउंड फेसिंग द स्टेडियम. This time I think just went on top of the leg stump, so not a wide. A dot ball to finish this over number 3, and completion of 3 is 41, so 3 runs required in the last over. सो जशे मॅच कंप्लीट जाता तशेंच इमिजिएटली जाणें डगआउट घेतिल्लो आसा ज्या टिमीन ताणें मातसो आपल्या डगआउट सोडचो आनी दुसरे टिमीक जागो दिवचो आनी तुमकां सायडीन जागो केल्लो आसा थंय तुमी बसपाक जाता. जर कोणाकय कसले रुल्स एंड रेग्युलेशन्स बॉल आउट कसलो डगआउटा बद्दल नाल्यार कसलेय गोष्टी बद्दल जर तुमकां विचारपाक जाय जाल्यार KMPL 0.2चो प्रेसिडेंट रुपेश बाब देसाय हाका येवन मेळपाक जाता. सो जस्ट 3 runs रिक्वायर्ड हियर. Oh, this is a good effort here from Sidhu. They want to go for the single and that's a run out. Needless run out here at this stage. A suicidal run and second wicket going down. Still there is a hope. Wonderful bowling here. Chinaman from Sidhu. In comes Dataraj Gaons. Well, Barabhumi Warriors icon and player. He is a big name in cricket. He takes the team almost everywhere. Ganpati Warriors, he puts team, his name, the Ganpati Warriors, whether it is Fatorda, whether it is Uzgaon or whether it is Ponda Taluka. One of the teams has definitely reached into the semi-finals of SK Jogging Cricketers Day-Night Taluka level tournament put by Dataraj Gaons. And this time played towards the fine leg region, should get only a single. Babu is a smart cricketer. Well, Dataraj knows this game, plays a lot of leagues in Uzgaon Darbandoda Taluka. Won one of the biggest trophies this year, Ganpati Warriors Darbandoda in Panparag, Uzgaon. That is of 2 lakh rupees. So he puts his team everywhere. I think right now he's doing very good with his team's ownership of his team. So all across Goa, a very popular name, very famous name, Dataraj Gaons on strike. Just 2 runs required of 4 balls. Babu is a good cricketer. Let's see where he finds the gap. Sidhu. Surya wanted the strike. And Babu sacrifices himself. Well, there was no need. There were three balls left, and this is exactly what I'm mentioning, that if 6 or 7 or 8 runs were required, imagine the situation. The suicidal run, Surya feels that he has to get those runs. He has to take the pressure on his shoulders, not the other batsmen. But now if a wicket falls here of Surya, you can see this match can turn upside down. हांव मागता नेक्स्ट मॅचीचे दोन्ही कॅप्टनाकडे की आपले प्लेइंग 11 रेडी करचे इमिजिएट आम्ही मॅच स्टार्ट करतले कित्याक आमकां मातसो टाइम जाल्लो आसा. Batsman must begin here. सेकंड सेशन खेळपाक जाय. दोगांनी प्लेइंग 11 दिल्ले आसा. तशेंच जातीतले बेगीन जशे मॅच कवर जाता तुमी जातीतले बेगीन ग्राउंडार देवचे. Oh, lovely bowling here from Sidhu. Dot ball. Appeal here. This was not required. It's a bum ball, and Sidhu is still keeping the hopes alive. I told you, just 3 runs, and still he is winning the hearts here. 2 ball, 2 runs now. 3 runs were required of 6 balls. He has got it. Close the bridge
between the runs and the balls. He's still wants to set the field. He feels that 2 of 2 is still difficult for a batter like Surya. Sidhu is also a very good player, but he doesn't usually bowl. But he's got the experience and he's showing his experience. The match is still alive. Surya on strike. In comes Sidhu. This time he played it over the fine leg region. Might be 2 runs. He wants to go for the second and 4 runs. 4 runs and Barabhumi Warriors win the match in a thrilling contest. What a match this is. It looked as if it is going to go one side, but it has to go, and almost in the penultimate ball of this second innings, he wins it, Surya. ह्या मॅचीचे जे मॅन ऑफ द मॅच हा सूर्यकांत गावकर असा, पूण आम्ही मॅन ऑफ द मॅच मातशे सेकंड मॅचीचे दोन्ही बरोबर दितले. सो नेक्स्ट मॅच आम्ही स्टार्ट करता. हांव मागता कॅप्टन ऑफ बजरंग 11 मातशी आपली फिल्डिंग सेट करची. हांव रिक्वेस्ट करता ओनर बाब विराज देसाय तेणी मातशे ऑर्गनायझरांक कॉपरेट करचे आणि आपले प्लेइंग 11 भितर घेवचे. तशेंच ओनर आसा बाब गौतेश तेज्याय कडेन मागता की पेडणेकाराची जी टीम आसा तेंच्यांनी आपले बॅट्समॅन रेडी दवरचे. दोन्ही अंपायरा कडेन हे करचे. हांव मागता आमचो KMPL मेंबर बाब मिथिल फळदेसाय हेणी मदीं मदीं अंपायरा कडेन कोऑर्डिनेट करचे. तेंचे कितें विचारपाचें आसलें आनी कितें रुल्स एंड रेग्युलेशन. हांव वेलकम करता बाब दिनेश देसाय तसोच आमचो सर बंदास सर. सो आतां आमच्या उपाध्यक्ष बाब संदीप देसाय हेची इच्छा आसली की मालवणी कॉमेंट्री जाय म्हणून आमी ऑल द वे फ्रॉम महाराष्ट्रा बाब जय भोसले आतां मालवणीच्यान कॉमेंट्री करतलो आनी सगळ्यांक एंटरटेन करतलो. दोन्ही टिमीचे 12th मॅन मातशे येवचे. दोन्ही टिमीचे 12th मॅन मातशे हांगा कॉमेंट्री बॉक्साक येवचो बेगीन, आनी जातले बेगीन ग्राउंडार देवात. बजरंग 11 तुमकां रिक्वेस्ट चड टायम काडपाचो ना. तशेंच मराठा वॉरियर्स पेडणे तुमचे जे बॅटर्स आसा ते जातले बेगीन ग्राउंडार मातशे देवयात. अनिकेत सो KMPL 0.2 परत एकदा सगळ्यांचे स्वागत करता. फर्स्ट मॅच जाल्ली आसा. ते मॅच जिखला श्री बाराभूमी वॉरियर्स फ्रॉम तांबडी सुर्ला. हार्ड लक फॉर द यंग बॉयज ऑफ कुलवाडा. पूण कांय ना आनी 2 मॅची उरला. प्रत्येक टिमीक 3 मॅची हा लीग मॅची आपले परफॉर्मन्स दाखोवपाक. आनी हो समाज बांधवा खातीर टुर्नामेंट स्पेशली दवरला. चड करून लीग मॅचीस खेळयता कित्याक सगळे जे समाज बांधव आमचे आसा ते एक कडेन येवचे आनी एकामेकाक वळख जावची आनी सगळ्यांक एक बरो प्लॅटफॉर्म मेळचो आनी सगळ्यांनी बरी स्पिरीट दाखोवन हो टुर्नामेंट आमकां फुडें व्हरपाक मदत करची. हांगा ऑर्गनायझर आमी तुमी सगळे आसा. चुकी हो बारीक मोठ्यो सगळ्यां कडल्यान घडटा पूण सगळ्यांनी बरें कॉपरेट करचे. 12 ओनर आसा ते आमच्या समाजाचे आसा. जे प्लेयर हांगासर खेळटले जवळ जवळ 150 मोर तेही आमच्या समाजाचे आसा. सो ह्या समाजा खातीर हो टुर्नामेंट ऑर्गनायज केला. सगळ्यांनी कॉपरेट करचे. कितें समज कोणाक क्वेरी आसा कितें आसल्या जाल्यार हांगा येवन ती आमी सॉल्व करता आनी कितें आमच्या हातीन चूक जाता जाल्यार ते सजेशन दिवपाचे तुमकां अधिकार आसा. सो मेळोन मिसळोन हो क्रिकेटीचो जो उत्सव आसा हांगासर आमी साजरो करता. फातोर्डा मैदानाचेर तो सगळ्यांनी मेळोन साजरो करया. हांव मागता बोथ द टीम 12 मॅन बजरंग 11 आनी आमचो मराठा वॉरियर्स एक नोट करा सगळ्यांनी. जो पर्यंत 12th मॅन येना तो पर्यंत मॅच खंयचीच स्टार्ट जावची ना. हांव मातशें मागता परत एकदा दोन्ही ओनरा कडेन किंवा सगळे जे ओनर्स आसतले ह्या KMPL 0.2 12th मॅन आमकां जायो आनी प्लेइंग 11. आतां जेन्ना नेक्स्ट मॅच बाराभूमी वॉरियर्स आनी यंग बॉयज ऑफ कुलवाडा खेळटली तेन्ना एक प्लेयराक खेळपाक मेळपाना. तेज्या जाग्यार न्यू प्लेयराक चान्स दिवपा जाय. कित्याक हांगा आमी ऑप्शनाक 15 प्लेयर घेतला आनी 13 प्लेयराक कंपल्सरी खेळोवपाक जाय म्हणून आमी कित्याक हो टुर्नामेंट आमी जिखपा खातीर न्हू तर सगळ्या प्लेयरांक चान्स दिवन एक बरो प्लॅटफॉर्म दिवपा खातीर घेतला आमच्या समाजाच्या प्लेयरांक खातीर. 12th मॅन आसा तो आमच्या कॉमेंट्री बॉक्सान बसतलो. सो हांव अंपायरा कडेन मागता की बेगींतल्या बेगीन मॅच घेवची. 12th मॅन दोन्ही येयल्ले आसा आनी हांव परत एकदा स्वागत करता ऑल द वे फ्रॉम महाराष्ट्रा
जय भोसले याच्याकडे की त्यांनी कॉमेंट्रीची धुरा आपल्या हातान घेवची आणि सुंदर अशी मालवणी कॉमेंट्री हांगासर आपली प्रस्तुत कला दाखवची. देव बरें करू. धन्यवाद. KMPL चे चेअरमन रुपेश देसाई, सर्वांचं हार्दिक स्वागत. मालवणी समालोचनाची फरमाईश, मात्र मालवणी समालोचनाचं जर बघायचं झालं, बोलायचं झालं तर बादल चौधरी हा मालवणी समालोचनातला हुकमी एक्का. मात्र सर्वच ठिकाणी बादल चौधरी पोहोचू शकत नसल्याने आम्ही काही वेळ मालवणीचं समालोचन करून लोकांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतो. अर्थात दुधाची तहान ताकावर भागवण्यासारखा हा प्रकार. जाऊया मैदानावरती. देव बरा करो गाववाल्यानं सगळ्यांचा या क्रिकेटच्या मैदानावरती. KMPL 0.2च्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत. सगळ्या मराठा बांधवांका एकत्र आणून ही महत्त्वपूर्ण अशी क्रिकेट स्पर्धा अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2ची क्रिकेट स्पर्धा मैदानावरती बघूक मिळतली. मित्रांनो, या मराठा समाजासाठी एक इतिहास असा. सगळ्यात जास्त जर लढाई कोणात झाली तर मराठात झाली. जर मराठा सगळे एक झाले तर मराठा सगळ्या जगावरती राज्य करू शकतात. मात्र मराठा कधी एक होते याची सगळ्यांका या मैदानावरसून चिंता. जाऊया मैदानावरती. ऑफ स्टंपच्या बाहेरचं चेंडू, मोठं पटकं मारायचा प्रयत्न, झेलचितचा जोरदार अपेल. पंच मात्र आपल्या जागेवरती ठाम. कारण पंचांका माहीत असा की समोरचो गोलंदाजान टाकलेलो बॉल आणि चेंडू फळी याचो काहीच संपर्क नाही. निर्धाव चेंडून पहिल्या षटकाची सुरुवात. स्ट्राईकवरती दिसता सुदन ठाकूर. पहिलो चेंडू ऑफ स्टंपच्या बरोबर पंचांचा इशारा येतो तो वाईडचो. अतिरिक्त धावसंख्येचा खाता खोलला जाता, बोनी केली जाता. स्ट्राईकवरती सुदन ठाकूर, ज्याच्या नावावरती या हंगामात बरीच अर्धशतका बघूक मिळाली. बऱ्यापैकी चेंडू मुकरी पद्धतीचो चेंडू खाली रावता, बॅट हवेत फिरता, चेंडू जाता निर्धाव, चेंडू जाता मेडन. एक चेंडू वाईड, मात्र त्यानंतर सुरेख कमबॅक गोलंदाजाचा बघूक मिळाला, तो म्हणजे स्मिथेन. परत एकदा तसोच चेंडू मोकरी पद्धतीचो बऱ्यापैकी चेंडू, ज्या अपेक्षेने बॅट फिरवली होती चेंडू आणि बॅटचा काही संपर्क होणार नाही. चेंडू जाता मेडन, चेंडू जाता पलांडो. बऱ्यापैकी गोलंदाजीचा प्रदर्शन स्मिथेन करसून बघूक मिळता. एक खेळाडू तुमका दिसता स्ट्राईक एंडच्या दिशेने सुदन ठाकूर, मॅन फ्रॉम हरमल, आणि दुसरो खेळाडू तुमका दिसता तो म्हणजे कासारवरणे पेड नेमचो गुरुप्रसाद आरोजकर. ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू, एक सुरेख फटका, चेंडू आकांड्याच्या दिशेने, चेंडू जाता सीमा क्षेत्राच्या बाहेर. चेंडू फरार, चौकार. सुदन ठाकूर ब्रँडरचा चौकारान स्वतःचा खाता खोलता. म्हणजे मागच्या 3 चेंडूवरती मी बीट झालाय. मात्र अशा पद्धतीचं जर चेंडू टाकत राहिलास तर निश्चितपणे चेंडू सीमा रेषेच्या बाहेर पाठवची ताकद माझ्या चेंडू पळीत, हे इशारो समोरच्या गोलंदाजाक देताना दिसता तो सुदन ठाकूर. चौकारान धावसंख्या चेंडू मात्र थोडंसं हरवला आणि त्याचमुळे थोडासा खेळ थांबला तो मैदानावरती. बऱ्यापैकी आयोजन या क्रिकेट स्पर्धेचा अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2. दोन्ही संघाचा जर विचार केलो तर बऱ्यापैकी खेळाडू नावाजलेले खेळाडू. समोरच्या दुसऱ्या संघाचा जर विचार केलो तर बजरंगी 11 संघामध्ये तुमका दिसतलो आयकॉन प्लेयर, अर्थात सुपरमॅन ऑफ द गोवा म्हणून ज्याका ओळखला जाता तो समर्थ गावस. बऱ्यापैकी चेंडू, परत एकदा मोठं पटको, हवेत पटको, चेंडू लॉंग अपच्या दिशेने पाठलाग केला जाता. दुसरा खेळाडू कव्हर करता तोपर्यंत दुसरी धाव मात्र वेगात पूर्ण होता. पहिल्या चेंडूवरती मात्र बीट झाल्यानंतर त्यानंतरच्या पुढच्या 2 चेंडूवरती एक चौकार आणि त्याच्यानंतर लॉंग ऑफ कव्हरच्या दिशेने मारलेले या 2 रन्सांचा फटको. ताकद थोडीशी कमी पडता. जर चेंडू हवेत नसला असतो तर चेंडू निश्चित सीमा पार गेलो असतो. पुढचा चेंडू, परत एकदा खोदून काढलेला फटको, मिळवणच्या डोक्यावरसून चेंडू आकांड्या पार चौकारासाठी दुसरा चौकार सुदन ठाकूरच्या बॅट मधून बघूक मिळता.
चौकारण धावसंख्या मात्र पुढे सरकतात ते पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर 11 धावा धावफलकावरती बिनबाद अशी सुरुवात मराठा वॉरियर्स पेडनेम संघाची तुमका बघूक मिळता. एक्क्याचो डबल गेम अर्थात 11 रन्सवरती धावसंख्या. पेडनेम तालुक्यामध्ये बऱ्यापैकी खेळाडू बऱ्याच स्पर्धा गाजवणारे हे खेळाडू तुमका बघूक मिळतात. मागच्याच आठवड्यात झालेली मांद्रेम येथील 5 लाखाची क्रिकेट स्पर्धा आरवी कोरगावचा संघ त्या स्पर्धेत उपविजेता पदाचा मानकरी ठरलो आणि राजाराम वॉरियर्स तळवडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलो गोपाळ भटाच्या नेतृत्वाखाली खेळणारा संघ त्या स्पर्धेचा अंतिम विजेता ठरलो. अनुष केरकर त्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी ठरलो. तर गोपाल भटा बेस्ट बॅटरचो मानकरी तर बेस्ट गोलंदाजाचो मानकरी ठरलो प्रवीण कुबाल. मराठा प्रीमियर लीग एक मराठा लाख मराठा आरक्षणाचा विषय गोंगडीसारखो भिजत पडला आणि मराठा आरक्षणाचा विषय कधी काळी संपुष्टात येत या कोणाकच सांगणं शक्य नाही. प्रत्येक राजकारत्याने फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतलो. मात्र मराठा समाज ज्यावेळी एकत्र होतलो तर कोणती सत्ता केव्हाही उलटून टाकण्याची शक्यता ती म्हणजे मराठा समाजाच्या हातामध्ये तेवढी ताकद असा. त्याचमुळे सर्व राज्यकर्ते फक्त आश्वासना देण्याचं काम करतात. मात्र एक वेळ अशी येतली एक मराठा लाख मराठा ही गर्जना परत एकदा घुमतली आणि आरक्षणासाठी परत एकदा भगव झेंडो रस्त्यावरती मिरवताना सगळ्यांका बघूक मिळतलो. गोलंदाजीमध्ये येतात तो रमाकांत देसाई, स्ट्राईक एंडला दिसता तो गुरुप्रसाद आरोस्कर. ज्या फलंदाजाने टेनिस बॉल क्रिकेटवरती आपला राज्य गाजवला अधिराज्य गाजवला. मोठा फटको कारण जो उडता चेंडूच्या दिशेने क्षेत्ररक्षक चेंडू हवेत आणि वळ्यात येऊन चेंडू पडता. गुरुप्रसाद आरोस्करची एका चेंडूची खेळी समाप्त. गोल्डन डकचा शिकार गुरुप्रसाद आरोस्कर. पहिलो गडी तंबूच्या दिशेने धावसंख्या फक्त 11 धावा. नेल्सन फिगर ऑन अ स्कोर बोर्ड. रमाकांत देसाईच्या नावावर विकेट लिहिलं जाता. विराट तेंडुलकर बऱ्यापैकी गुणलेखन केलं जाता. कोणाच्या नावावर कितकी जमीन हे तलाठी लिहितात मात्र कोणाच्या नावावर कितके बळी आणि कितके विकेट याचा अचूक विवरण आणि अचूक निवेदन करण्यासाठी आमका उपयुक्त ठरता तो विराज तेंडुलकर. म्हणून विराट तेंडुलकर बद्दल बोलायचा झाला तर कॉम्प्युटरपेक्षाही तेज ज्याचा टकला चालता तो विराज तेंडुलकर आणि म्हणूनच त्याका मोठमोठ्या क्रिकेट स्पर्धेत स्कोरर म्हणून आमंत्रित केलं जातं. माझ्या समोर असत गुरु चिटणीस मॅन फ्रॉम सावंतवाडी मराठीतून विवरून देण्यासाठी या मैदानावरती. मात्र या ठिकाणी उपस्थित असलेल्या मान्यवरांकडून मालवणीची फरमाईश केली गेली आणि तो पूर्ण करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न. जा काय चुकला ता माझा आणि जा बरा असताला ता फक्त तुमचा. जाऊया मैदानावरती. न्यू बॅटर मैदानात साहिल मळिक मॅन फ्रॉम हसापूर वॉरियर्स संघाकडून खेळणारा यो खेळाडू. बऱ्यापैकी गोलंदाजी बऱ्यापैकी बॅटिंग साहिल मळिककडसून बघूक मिळतात. तोच या मैदानावरती हे 3 भाव असत आणि हे 3 भाव एकाच संघाकडून खेळताना तुमका नेहमी दिसतले तो म्हणजे हसापूर वॉरियर्स संघाकडून स्नेहल मळिक, स्वप्नील मळिक आणि साहिल मळिक. हसिया नावान सुपरिचित असलेलो हे खेळाडू वन डाऊनच्या रूपात मैदानामध्ये. बऱ्यापैकी चेंडू मुकरी पद्धतीचा जमनी लगतचो कॉपी बुक स्टाईलचो एक फटको डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने पहिली धाव वेगात. जोपर्यंत फेक विकेट किपरच्या दिशेने तोपर्यंत दुसरी धाव पण वेगात पूर्ण होता आणि या 2 रनचा स्वतःचा खाता खोलता तो हसी उर्फ साहिल मळिक. धावसंख्या पोचली ती म्हणजे 13 रन्सवरती. एका गड्याच्या मोबदल्यात 13 धावा धावफलकावरती. पहिलाच सामनो या 2 संघादरम्यानचो तर या स्पर्धेतलो दुसरो सामनो या मैदानावरती. आडव्या बॅटचो फटको हवेत फटको मिडविकेटच्या दिशेने मारलेला फटको चेंडू हवेत झेल सुटलो जाता आणि चेंडू मात्र जाता तो सीमा रेषेच्या बाहेर. पंचांचो इशारो 6 धावांचो अर्थात अर्धा डझन रन्सांचो. एकाच म्हणतात बैल गेलो तो गेलो आणि जाताना 9 मीटरचो कासरो घेऊन गेलो. म्हणजे तुम्ही झेल सोडलात आणि त्याबरोबरच 6 धावांचो बोनस ह्यो समोरच्या प्रतिस्पर्धी संघाक दिल्यात. धावसंख्या मात्र या षटकाराबरोबर धावसंख्या पोचली ते 19 रन्सवरती. बऱ्यापैकी मोठो फटको हसीच्या बॅटमधून बघूक मिळालो मात्र क्षेत्ररक्षकाकडून बऱ्यापैकी 7 मिळाक नाही. चेंडू मात्र आकांड्या पार 6 रन्सासाठी.
परत एकदा यॉर्कर लिंक पद्धतीने चेंडू थोडंसं सेपल होऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र मिड विकेटच्या दिशेने जाता पहिली धाव वेगात, मात्र यावेळी एकाच धावेवरती समाधान, धाव संख्या पोहोचली ती 20 रन्सवरती. मित्रांनो, क्रिकेटच्या मैदानावरती अनेक संघ आपापसात लढताना आपण बघितलात, मात्र मराठ्यांसाठी ही क्रिकेट स्पर्धा, मराठा खेळाडूंसाठी ही क्रिकेट स्पर्धा या मैदानावरती अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 2023 0.2 मिडांच्या दिशेने खेळलेलं फटको, एकच धाव मात्र मिळतलं. समर्थ गावस तुमका स्क्रीनवरती बघू मिळता. एकेरी रनचा धाव संख्येत बदल, धाव संख्या पोहोचली ती म्हणजे 21 अर्थात 21 रन्सवरती. आमच्या या स्पर्धेच्या निमित्तानं डॉक्टर निलेश फळदेसाई यांची या ठिकाणी उपस्थिती लाभली. तुम्ही या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलात, तुमका देव बरा करो असं म्हणतो आणि परत एकदा मैदानावरती जाऊया. बऱ्यापैकी क्रिकेटच्या मैदानावरती प्रीमियर लीग बऱ्याचपैकी तुमका बघू मिळतात, मात्र ही क्रिकेट स्पर्धा फक्त मराठा खेळाडूंसाठी आणि बऱ्यापैकी आयोजन, एक मोठी स्पर्धा आणि या स्पर्धेचा पारितोषिक मित्रांनो 1,96,000 रुपये या आणि गोल्डन कॉइन, त्याचबरोबर गोल्डन कॉइनची बरसात करणारी ही क्रिकेटची स्पर्धा या मैदानावरती गोवा राज्यात असू दे किंवा संपूर्ण महाराष्ट्रात अशी स्पर्धा ही पहिल्यांदाच तुमका बघू मिळता. ती क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2च्या या सीझन मध्ये गोलंदाजीमध्ये पहिलो बदल आणि गोलंदाजीसाठी येता तो म्हणजे सिद्धार्थ नावाचा गोलंदाज स्ट्राईक वरती दिसता, तो म्हणजे हसी सुदान ठाकूर, ज्याच्या बॅट मधून तुमका 1-2 चौकार बघू मिळाले. स्ट्राईक वरती असा तो हसी उर्फ साहिल मळिक, नॉन स्ट्राईक वरती सुधर ठाकूर, सुटलेलो झेल किती धावांचं रतीब घालता तर बघूचा. परत एकदा थोडस सेपल होऊन खेळण्याचा प्रयत्न, जसं फलंदाजाक बघितल्यान थोडस बाहेर येतात, थोडस अंगावर टाकण्याचा प्रयत्न, एक क्लेवर गोलंदाजी, एक हुशार गोलंदाजी बघू मिळाली ती सिद्धार्थ कडसून. पुढचा चेंडू थोडंसं सेपल होऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅट चेंडूचा कोणताही प्रयत्न संपर्क होणार नाही, चेंडू जाता निर्धाव, चेंडू जाता मेडन. बऱ्यापैकी गोलंदाजी, थोडासा सेपल व्हायचा आणि बॅकवर्ड स्क्वेअर लेग फाईन लेगच्या दिशेने खेळायचा, ज्या ठिकाणी एक मोठी गॅप, मोठी पोकळी, त्या गॅप मधून चेंडू धाडायचा प्रयत्न होतो, मात्र 2 चेंडू निर्धाव, 2 चेंडू मेडन. बऱ्यापैकी गोलंदाजी सिद्धार्थची या मैदानावर. नाणेफेक जिंकल्यानंतर बजरंग 11 संघान घेतलेला निर्णय आतापर्यंत या षटकापर्यंत निश्चितपणे अतिशय सुरेख. शॉर्ट चेंडू, परत एकदा तसोच चेंडू, परत एकदा धावबादची संधी आणि हसी मात्र या ठिकाणी धावबाद होता. पंचांचो इशारो धावबादचो, 3 चेंडू निर्धाव या षटकातले पडतात, म्हणजे बऱ्यापैकी कमबॅक बजरंग 11 संघाचा या सामन्यादरम्यान बघू मिळतात. आमच्या डाव्या बाजूक तुमका बघूक मिळता तो बजरंग 11चो खेमो आणि जसो विकेट पडलो तसो त्यांच्या तोंडातून एकच आवाज घुमलो, जय श्रीराम. आणि जय श्रीराम ह्या म्हणाच्यासाठी पैसे पडत नाही, कारण जय श्रीराम अर्थात प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्र अर्थात एक पत्नी एक वचनी असो हे प्रभू रामचंद्र, वीर योद्धा. रावणाचं ज्यांनी वध केलो, रावणाचं वध केलो त्यांनी सीतामाईसाठी नव्हे तर निश्चितपणे एक वाईट प्रवृत्ती आणि वाईट प्रवृत्तीचा विरोध करूचो आणि वाईट प्रवृत्तीचा नाश करूचा ह्याच शिकायला तर श्री प्रभू रामचंद्रान. म्हणूनच म्हटला जाता प्रत्येक रोगावरती रामबाण इलाज, तो ह्याच्यासाठी म्हणजे रोग ही वाईट गोष्ट आणि त्याच्यावरती इलाज अर्थात रामबाण. शॉर्ट चेंडू बऱ्यापैकी फटको, फाईन लेगच्या दिशेने खेळलेलो फटको, सुदन ठाकूरच्या बॅटमधून पहिली धाव वेगात, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, फेक थोडीशी धीमे, तोपर्यंत दुसरी धाव पूर्ण आणि 2 रन्सांनी धाव संख्या मात्र पुढे सरकता अर्थात 24 रन्सार 2 डझनावरती. जय जय जय, एक मिनिट. अंपायर्स मातशे नोट करचे, क्लोज किपिंग करता तेणे हेल्मेट यूज करचे, कित्याक तो बॉल फुल टॉस 24 कॅरेट, आपल्या रिस्कीचेर क्लोज किपिंग करपाची, नाल्या हेल्मेट घालपाचें मातशे प्लीज. स्वतःची काळजी स्वतः घ्या, नाहीतर देना नाही घेना आणि कंदील लावून येना अशी परिस्थिती होईल. गोलंदाजी बार करते. परत एकदा मोठो फटको मारूचो प्रयत्न, मोकरी पद्धतीचो चेंडू, यॉर्कर लेग पद्धतीचो स्लो ओव्हर 1. बऱ्यापैकी गोलंदाजी बघूक मिळाली ती सिद्धार्थची आतापर्यंत. एक गडी बाद करता आणि फक्त 2 रन्स खर्ची घालता तो आतापर्यंतच्या 5 चेंडू मध्ये. बऱ्यापैकी कमबॅक बजरंगी 11 संघाचा या मैदानावरती.
आता मात्र या तिसरा षटक सांगतेच्या दिशेने वाटचाल जा काय करूचा असा ता बेगिना करूचा लागात शॉर्ट पद्धतीचा चेंडू मात्र फटक्यामध्ये तेवढी ताकद नव्हती चेंडू मात्र जाता फाईन लेग स्क्वेअर लेगच्या दिशेने बऱ्यापैकी क्षेत्ररक्षण बघून मिळता 2 रन्स या ठिकाणी निश्चितपणे पळून काढले जातात आणि 2 रन्स 3 षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर धावसंख्या मात्र 26 रन्स वरती उरलेत फक्त 6 चेंडू बऱ्यापैकी कमबॅक केलेला दिसतात बजरंग 11 संघात कारण 4 षटकांचा सामना अर्थात मागच्या सामन्यात तुम्ही बघितलात 40च्या वरची धावसंख्या ती सुद्धा समोरच्या संघान बाराभूमी वॉरियर संघान लिलया पार केली मात्र या मैदानावरचा जर बघूचा विचार करतो झाला तर उरलेत 6 चेंडू आणि उरलेल्या 6 चेंडू मध्ये आतापर्यंत तर 2 मोठ्या फटक्यांची नितांत आवश्यकता असलेली ती म्हणजे मराठा वॉरियर्स पेरनेम संघात एक स्लोगन बजरंग 11 संघासाठी ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार बजरंग 11 सुपरस्टार गोलंदाजी मार्कवरती शेवटचा षटक घेऊन येतात तो म्हणजे सिद्धेश शेवटच्या 6 चेंडूंचा खेळ बाकी स्ट्राइक वरती दिसता तो सकाराम नारुलकर शेवटच्या 7 चेंडूचा खेळ बाकी मोठ्या फटक्यांची नितांत आवश्यकता नाहीतर मगे असा मनाचा लागात अर्धो मिरक सरान गेलो आणि बाळग्यान माटव घालूक घेतलो मिरक सुरू जावच्या आधी माटव घालूचं लागता नाहीतर खळा कधी व्हावान जायत या कळाचा सुद्धा नाही ही मालवणी भाषेतले काही म्हणी असत आणि गोवा राज्यातल्या लोकांना ते लय आवडतात बऱ्यापैकी चेंडू पायावरती टाकलेलं चेंडू डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने परत एकदा क्षेत्ररक्षक दिसता एक सिंगल मिळतात सिंगल बरोबर धावसंख्या मात्र पुढे सरकतात ती 27 रन्स वरती आणखी एक म्हण असा पावडर लायसर बाजार होऊ लागलो जर बाजारात जायचं असा तर पिशव्या घेऊन ताबडतोब बाजारात निघा गोया नाही तर मेकअप करीत पावडर लावत राहिलो तर बाजार कधी हुलागतलो या समजाचा सुद्धा नाही बाजार कधी उठतलो या कळाचा सुद्धा नाही परत एकदा शॉर्ट चेंडू बऱ्यापैकी चेंडू खालती रवता फक्त सुदन ठाकूर बॅट पर्यंत चेंडू जाता मेडन चेंडू जाता निर्धाव बऱ्यापैकी गोलंदाजी बघूक मिळाली बजरंग 11 संघाकडून असा वाटलेला पहिल्या षटकात जे 10 धावा जमवले निश्चितपणे ह्यो संघ 40-45 धावापर्यंत मजल मारता की काय आडव्या बॅटचो फटको परत एकदा डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने जाता चेंडू चेंडूवरती क्षेत्र घेता पहिली धाव वेगात दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव मात्र पूर्ण होता जर विकेट किपरच्या हातात चेंडू रवलो तर मनाचा लागताला होता गाव पिरान हिलो आणि हुमऱ्या गापटान मिलो 2 रन्सान धावसंख्या मात्र पुढे सरकता ते 29 रन्स वरती 29 लॉस ऑफ 2 विकेट लास्ट ओव्हर इन प्रोग्रेस 3 चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक गोलंदाज सिद्धेश बऱ्यापैकी गोलंदाजी आपल्या संघासाठी करता थोडासा क्षेत्ररक्षण लावचो प्रयत्न आणि ऐन मोक्याच्या वेळी विकेट किपर मात्र सिद्धेशाक हात दाखवता म्हणजे एखादी बस तुमच्या समोरसून जाताना आपण बस उभी राहायच्यासाठी हात दाखवतात तशा पद्धतीतलं ह्यो विकेट किपरचा इशारा होतो मोठो फटको कारंजो उडता चेंडू आकांड्या पार 6 रन्साक धावसंख्या षटकारान पोचली ती 35 रन्सात एकाच म्हणतात एखाद्या पेशंटाक जसा सलाईनची गरज असता तशा या धावसंख्येक या षटकाराची आवश्यकता होती एखाद्या चिखला धृतान बसलेल्या डंपरसाठी टोचनची आवश्यकता असता तशा पद्धतीत ही धावसंख्या ओढून नेण्यासाठी या षटकाराची आवश्यकता होती आणि सुदन ठाकूर ब्रँडेड षटकार मिडांच्या डोक्यावर सोन 6 रन्सासाठी अर्धा डझन रन्स धावसंख्या 35 पुढचं चेंडू सिद्धेशचो 2 चेंडू अजूनही बाकी लेग स्टंपाच्या बाहेर चेंडू पंचांचो इशारा निश्चित येतलो तो वाईडचो मात्र तोपर्यंत एक धाव दुसऱ्या धावेचो प्रयत्न केलो जाता आपली विकेट सॅक्रिफाईस सकाराम करता वाईडचो इशारो 2 रन्सान धावसंख्या पोचली ती 37 रन्सार
जशा पद्धतीचा क्षेत्ररक्षण 3 षटकात झाला, या षटकात थोडासा गचा क्षेत्ररक्षण बघू मिळाला. म्हणजे खुद के शादी में अब्दुल्ला दिवाना अशी परिस्थिती बजरंग 11 संघाची या षटकात झालेली दिसली. आणि असाच जर करत राहिलात तर मगे मात्र मनाचा लागताला की करूक गेलो संकासूर आणि झालो तयार नरकासूर. धावसंख्या पोचली ती 37 रन्स वरती. न्यू बॅटर किरण, पुढचा चेंडू परत एकदा सरळ बॅटचा फटका लॉंग ऑफच्या दिशेने, वन बॉल चेंडू सीमा क्षेत्राच्या बाहेर. विकेट किपरने केलेलो गलतानपणा यो संघाक मात्र अडचणीत ठरता. धावसंख्या कॉमेंट्री बॉक्सचा प्रेडिक्शन 40च्या वरचा, धावसंख्या पोचली 41 रन्स वरती. ज्या षटकात धावा रोखल्या गेलेले होते, ज्या षटकात धावांसाठी झगडाचा लागा होता, त्या षटकात मात्र एक षटकार एक चौकार बघू मिळालो आणि धावसंख्या 40 पार 41 रनचा. इनिंगचं भैरवी घालणारो चेंडू, इनिंगची सांगता करणारो चेंडू सिद्धेश गोलंदाजी मार्कवरती. परत एकदा मोठा फटको, कारण जो उडता क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत येण्याचा प्रयत्न, मात्र 2 क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडू तू धरतय की मी धरतय या प्रयत्नात मात्र 2 रन्स. एकाच म्हणतात तुका नको माका नको घाल कुत्र्याक. 2 रन्सांनी धावसंख्या पोहोचली ती 43 रन्स वरती आणि जिंकायच्यासाठी 44 रन्सांची आवश्यकता. ती म्हणजे बजरंग 11 संघाक पहिल्या सामन्यात जेवढी धावसंख्या झाली तेवढीच धावसंख्या याही सामन्यात बघू मिळाली. म्हणजे 43 धावा पहिल्यांदा संघान फलंदाजी करताना जमवली, ती म्हणजे मराठा वॉरियर्स पेरनेम संघात. काय घडत काय बिघडत या सामन्यात, कारण भाकीत करणं क्रिकेटमध्ये कधीही चुकीचा असा म्हटला जाता. काय होत या सामन्यात या सांगण्यासाठी घेऊन जाते मराठीमधील एक सुंदर आणि मंजुळ आवाज, गुरु चिटणीस मॅन फ्रॉम सावंतवाडी. आणि आजच्या या पहिल्या दुसऱ्या सामन्यात मालवणीक नमस्कार करत आपल्या सर्वांची रजा घेत आहे. धन्यवाद. देव बरे करू. जय भोसले. सुंदर अशी मालवणी कॉमेंट्री आम्ही ऐकली. आणि आता नेक्स्ट कॉमेंटेटर बाप गुरु चिटणीस ह्याच्या या KMPL 0.21 स्वागत करता. सो जी नेक्स्ट मॅच जातली ती यंग बॉयज ऑफ कुलवाडा. सो प्लेयरांनी लागीत रावचे. एक 5 मिनटाचो ब्रेक आसतलो आणि रोकडीच आम्ही नेक्स्ट मॅच स्टार्ट करतली. तशीच जी नेक्स्ट मॅच आसतली ती बजरंग 11 ह्या टिमी बरोबर आसतली. तांकां 5 मिनटाचो रेस्ट मेळटलो. परत एकदा सांगता दोगांच्यो न्यू मॅची आसा, कित्याक ऑलरेडी एक मॅच जाला तेन्ना एक प्लेयराक खंयचे ड्रॉप दिवचो पडटलो आणि न्यू प्लेयराक चान्स दिवचो पडटलो, हे मातशी नोंद घेवची. सो ओवर टू गुरु चिटणीस. ह्या KMPL 0.2 क्षत्रिय मराठा प्रिमियर लिगाक हांव ऑल द वे फ्रॉम सावंतवाडी खास करून आमकां कॉमेंट्री सांगपाक येयला, तेजे परत एकदा हार्दिक स्वागत करतात. देव बरें करूं. धन्यवाद रुपेश. सर्वांचं मनपूर्वक स्वागत क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2 या स्पर्धेच्या निमित्तानं. आजच्या या स्पर्धेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील हा दुसरा सामना. दुसऱ्या सामन्याच्या दुसऱ्या डावाला या ठिकाणी निश्चितपणे थोड्या वेळामध्ये प्रारंभ होईल. प्रथम फलंदाजी केली ती अर्थात मराठा वॉरियर्स पेरनेम संघानं. सुदन ठाकूरनं एक आक्रमक फटकेबाजी केली. नाबाद 29 धावांची त्याची खेळी आणि त्याच्या 29 धावांच्या खेळीच्या जोरावरती निर्धारित 4 षटकात 43 धावांपर्यंत मजल मारली आहे. ती प्रथम फलंदाजी करताना ती मराठा वॉरियर्स पेरनेम संघानं. 44 धावांचं उद्दिष्ट असेल बजरंग 11 संघाला हा सामना जिंकण्यासाठी. या स्पर्धेत आपली विजयानं सुरुवात करण्यासाठी 44 धावांची असेल आवश्यकता. तर या 44 धावांचा या ठिकाणी बचाव करावा लागेल. मी तर म्हणतो तो चौकार तो षटकार त्या काढलेल्या धावा कितपत या ठिकाणी या सामन्याच्या निकालावरती या ठिकाणी परिणामकारक ठरतील हे निश्चितपणे या सामन्याच्या निकालावरती या मैदानावरती स्पष्ट होईल. पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने वळूयात. या सामन्याच्या दुसऱ्या डावाला या ठिकाणी सुरुवात. 44 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग. दोन्हीकडे एक चांगले नावाजले गोवा राज्यातील क्रिकेट खेळाडू उपस्थित. प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघात आपण बघितलं सुदन ठाकूर, त्यानंतर हसी असे दिग्गज खेळाडू आणि या बाजूला या ठिकाणी गुरु आरोस्कर सारखे अतिशय दिग्गज खेळाडू होते. गुरु आरोस्करने आज खरं तर निराशा केली. पहिल्या चेंडूवरती एक सोपा झेल देत त्यानं पॅव्हिलियनचा रस्ता पकडला. गुरुकडनं मोठ्या अपेक्षा आहेत. प्रत्येक मोठ्या
या ठिकाणी स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो, चांगल्या खेळी साकारतो, पण आज या स्पर्धेत त्यांनी पहिल्या सामन्यात तर निराशा केली. आता मात्र अपेक्षा असेल ज्याला या ठिकाणी गोव्याचा सुपरमॅन संबोधलं जातं, सुपरमॅन ऑफ गोवा, स्पायडरमॅन ऑफ गोवा, समर्थ गावस, ज्याच्यावरती सगळ्यांच्या नजरा असतील. पुन्हा एकदा उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं, खेळाडूंचं या ठिकाणी या क्षत्रिय मराठा समाज प्रीमियर लीग KMPL 0.2 या स्पर्धेच्या निमित्तानं या मैदानावरती AB25च्या माध्यमातून यूट्यूबवरती घर बसल्या या पूर्णपणे संपूर्ण जगात ही स्पर्धा पाहणाऱ्या सर्व क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक समालोचन कक्षाच्या वतीनं मी गुरुचिटीस माझ्यावर जय भोसले, हरीश काकोडकर सर यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक या मैदानावरती स्वागत. 44 धावांचा असेल पाठलाग, 24 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती ज्याच्या चर्चा आपण फलंदाजी करताना देखील केल्या तो अर्थात मला वाटतं गोलंदाज दिसतोय. हर्ष ऋषिकेश गावडे, समर्थ गावस ऑन स्ट्राईक, नॉन स्ट्राईकला आपल्याला दिसतोय तो रोहित पाल. ही सलामीची जोडी मैदानात 44 धावांचं उद्दिष्ट आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती या 44 धावांचा बचाव करण्याच्या दृष्टीनं ऋषिकेश नावाचा गोलंदाज गोलंदाजीच्या मोर्चावरती. पहिलं षटक पॉवर प्लेचे षटक, ज्या षटकात केवळ 2च क्षेत्ररक्षक ही सीमारेषेचा बचाव करण्यासाठी, बाकीचे सर्व क्षेत्ररक्षक हे 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये फलंदाजांना संधी त्या ठिकाणी मनमुरादपणे फटकेबाजी करण्याचे. रोहित पळ आणि त्याचबरोबर समर्थ गावस ही सलामीची जोडी त्या ठिकाणी मैदानात दिसतोय. धावसंख्येला त्याने सुरुवात करून दिले, धावांच्या पाठलागाला मैदानावरती झालेले दिसते ती सुरुवात. तोच ऋषिकेश आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन आखूट टप्प्याचा चेंडू अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न, यावेळी मात्र साप चकला येतो अर्थात फलंदाज समर्थ. सुंदर गोलंदाजी, एक चांगलं कमबॅक आपल्याला गोलंदाजाकडनं या मैदानावरती पाहायला मिळत आहे ते अर्थात ऋषिकेशकडनं. दुसरा चेंडू त्या ठिकाणी मिड विकेटच्या दिशेनं अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न, या प्रयत्नात त्याला आलेलं दिसते ते अपयश. 2 चेंडूंचा पहिल्या षटकाचा खेळ मैदानावरती झालाय समाप्त. 44 धावांचा उद्दिष्टाचा करतोय पाठलाग तो अर्थात बजरंग 11 संघ आणि धावसंख्या बिनबाद 2. पुढचा चेंडू मोठा फटका, यावेळी मात्र प्रोटेक्शन दिसत नाहीये, मिड विकेटच्या क्षेत्ररक्षकाला बीट करतोय चेंडू, चेंडू जातोय लॉंग ऑन सीमा पार 4 धावांसाठी. पहिला चौकार 44 धावांच्या उद्दिष्टाचा पाठलाग करताना पहिल्या षटकात ज्या षटकात क्षेत्ररक्षकांवरती निर्बंध, त्या निर्बंधाचा पुरेपूर फायदा उठवतोय तो अर्थात सुपरमॅन ऑफ गोवा अर्थात समर्थ गवस. चौकारानं आपली वैयक्तिक धावसंख्या त्यांनी 6 वरती नेली, त्याचप्रमाणे संघाची धावसंख्या आता मात्र त्यांनी 6 वरती ठेवले. 44 धावांचा पाठलाग 4 षटकात अर्थात प्रति षटक सरासरी 11 धावांची आवश्यकता आणि त्या 11 धावा आवश्यक असताना पहिल्या 3 चेंडूच्या समाप्ती अखेरीस 6 धावा बिनबाद अशी सुंदर सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली ती बजरंग 11 संघाकडून. आखूट टप्प्याचा चेंडू, पुलचा फटका, त्या ठिकाणी डीप स्क्वेअर लेगला प्रोटेक्शन दिसतंय, त्याच्याकडनं चेंडू अडवला जाईल क्षेत्ररक्षकांना. परतीची फेक देखील यष्टीरक्षकाच्या दिशेनं केली जाईल, तोपर्यंत 1 धाव घेण्याची संधी समर्थकडे, ती त्यांनी मात्र पूर्ण केली आहे. पहिल्या 4 चेंडूचा पहिल्या षटकातील या ठिकाणी खेळ झालाय समाप्त. 7 धावांपर्यंत येऊन मजल मारतोय तो अर्थात बजरंग 11 संघ. या 7ही धावा निघाल्यात त्या समर्थ गावसच्या बॅटमधून. आता मात्र रोहित पळ नावाचा फलंदाज आता मात्र नॉन स्ट्राईक एंडला होता, तो स्ट्राईक एंडवरती जाईल. ऋषिकेशच्या गोलंदाजीचा तो या ठिकाणी पहिल्यांदाच सामना करेल. पुढचा चेंडू फसतोय फटका, त्या ठिकाणी बघा एक सोपा झेल आपल्याला पाहायला मिळतोय शॉर्ट थर्ड मॅन रिजनला. आल्या पावली गोल्डन डक ज्याच्या नावावरती तो रोहित पळ मात्र सर्वांची निराशा करतोय. पहिला धक्का बसलाय 5व्या चेंडूवरती. संघाची धावसंख्या फक्त 7 धावा, ज्या ठिकाणी निर्धारित प्रत्येक षटक 11 धावांची सरासरी आवश्यकता, त्या ठिकाणी 7 धावा 1 गडी बाद अशी स्थिती बजरंग 11 संघाचे.
सुंदर सुरुवात मी तर म्हणतो या ठिकाणी झाली. गोलंदाजी करत असताना ती अर्थात मराठा वॉरियर्स पेड नेम संघाचे, कारण ज्या पॉवर प्लेच्या षटकात फलंदाजांचा विचार असतो जास्तीत जास्त धावा जमवण्याचा, त्या प्रयत्नात फक्त पहिला 5 चेंडूवरती 7 धावा फक्त खर्ची घातल्यात आणि त्या मोबदल्यात एक सलामीची जोडी फोडण्यात मात्र त्याला यश आलंय. नवीन फलंदाज त्या ठिकाणी रोहितच्या जागेवरती आपल्याला येताना दिसतोय, तो अर्थात सात धावण्यासाठी त्या ठिकाणी सुपरमॅन ऑफ गोवा समर्थ गाव 7 धावण्यासाठी नवीन फलंदाज त्या ठिकाणी मैदानामध्ये गेलाय. 5व्या चेंडूवरती पहिला हातरा बसलाय, पहिला धक्का बसलाय. नवीन फलंदाज सिद्धेश मैदानामध्ये. 7 धावण्यासाठी समर्थला सामना करण्यासाठी ऋषिकेशच्या गोलंदाजीचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आखूड टप्प्याचा चेंडू टप्पा पडल्यानंतर किंचितचा आतल्या बाजूला वळला, बॅकफुटला जाऊन पंच केलाय. फॉलो थ्रू मध्ये चेंडू मागे स्वतः ऋषिकेश येतोय. धाव घेण्याची शक्यता ती मात्र संपुष्टात आणतोय. परिणामी पहिला पॉवर प्लेच्या षटकाचा मैदानावरती खेळ समाप्त. 44 धावांचा पाठलाग करताना उतरलेला मैदानामध्ये बजरंग 11चा संघ, त्यांची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यात 7 वरते. उर्वरित आता मात्र 18 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि राहिलेल्या 18 चेंडू. आता विजयाचा समीकरणाचा विचार करूया. थोडंसं समीकरण आता मात्र निश्चितपणे बदललंय. 18 चेंडूत 37 धावांची असेल आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. 18 चेंडू आणि 37 धावा असं असेल विजयाचं उद्दिष्ट. आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती हसी या नावानं हसापूरचा एक गुणवान खेळाडू आपल्याला दिसतोय, तो अर्थात साहिल मुळीक गोलंदाजीच्या मोर्चावरती सज्ज होताना दिसतो. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं, संघातर्फे दुसरं षटक घेऊन 18 चेंडूत 37 धावांची आवश्यकता. स्ट्राईक एंडवरती ज्याच्यावरती मोठ्या अपेक्षा, ज्याच्याकडनं खरं तर एका मोठ्या खेळीची अपेक्षा, आवश्यकता त्याच्या संघासाठी, बजरंग 11च्या संघासाठी, तो सुपरमॅन ऑफ गोवा समर्थ गावस ऑन स्ट्राईक. सामना करेल त्या ठिकाणी साहिलच्या गोलंदाजीचा. पहिला चेंडू नवीन षटकातला हलकसं अपील पंचांकडनं झालंय लेग बिफोर विकेटचं, परंतु पंच ते अपील मात्र त्यांनी फेटाळून लावलं. लेग बायची खून जरूर पंचांनी केली. लेग बायच्या स्वरूपात एक धाव संघाच्या खात्यात देखील जोडली गेली. एकंदरीत या लेग बायच्या अवांतर धावेच्या मोबदल्यात धावसंख्या देखील पुढे सरसावली, येऊन पोहोचली 8 धावांच्या टप्प्यावरती. 44 धावांचा एकंदरीत पाठलाग करताना आवश्यकता असेल अजून 36 धावांचे, आणि या 36 धावा जमवण्यासाठी चेंडू शिल्लक राहिलेत ते 17. गोलंदाजीच्या मोर्चावरती पुन्हा एकदा साहिल मळीक सज्ज होताना दिसतोय. आता मात्र त्याचा सामना करेल तो अर्थात सिद्धेश नावाचा हा फलंदाज. पुढचा चेंडू लोअर फुलटॉस पद्धतीचा स्क्वेअर लेगच्या दिशेनं खेळला. डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला प्रोटेक्शन दिसतंय. जोपर्यंत स्क्वेअर लेग वरनं डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक जाईल, चेंडूचा ताबा मिळवेल, परतीची फेक यष्टीरक्षकाच्या दिशेनं करेल, तोपर्यंत 2 धावा घेण्याची निश्चितपणे संधी फलंदाजांकडे होती. ती मात्र फलंदाजांनी पूर्ण केली. 2 धावेने आपलं वैयक्तिक खातं उघडलंय ते सिद्धेशनं. संघाची धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये त्यांनी परिवर्तित करून नेली आहे. धावसंख्या मात्र येऊन पोहोचली ती 10 धावांवरती 44 धावांचा एकंदरीत पाठलाग करताना. पुढचा चेंडू एक मोठा फटका खेळायचा प्रयत्न, उजव्या एसटीच्या बाहेर जाणारा हा चेंडू, त्याच्यावरती एक डाव्या बाजूला लेग साईडच्या दिशेनं अक्रॉस दी लाईन फटका खेळण्याचा झालेला हा प्रयत्न. फुटवर्क त्या ठिकाणी दाखवला नाही. जर चांगला फुटवर्क दाखवला असता, चेंडूची लाईन कव्हर केली असती तर एक फटका निश्चितपणे खेळू शकला असता फलंदाज. मात्र चांगला फटका, चांगला पिकअप फटका त्या ठिकाणी जातोय मिड विकेटच्या दिशेनं. 1 बाउन्स ओव्हर द रोप, 4 धावांसाठी. सुंदर फटकेबाजी या ठिकाणी आता मात्र पाहायला मिळते ती समीर याच्याकडनं. या अगोदरच्या एका चेंडूवरती साहिलनं त्याला बीट जरूर केलं होतं, परंतु त्याचा पुरेपूर या ठिकाणी बदला घेतोय तो सिद्धेश. चेंडूला दिशा देतोय तो चौकाराची मिड विकेटच्या दिशेला हा निघालेला चौकार, आणि या चौकाराच्या मदतीनं धावसंख्या आता मात्र येऊन पोहोचली ती अर्थात 14 धावांच्या टप्प्यावरती.
पुढचा चेंडू, यावेळी मात्र चेंडू फटका फसलाय, फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक येतो, यावेळी मात्र कोणतीही चूक करत नाहीये. पहिल्या डावात आपण बघितलं एक चूक त्याच ठिकाणी झाली होती क्षेत्ररक्षकांना आणि तोच गोलंदाज आपल्याला पाहतो, त्या फलंदाजाचा झेल त्या ठिकाणी सोडला होता. तोच खेळाडू आता मात्र गोलंदाजीमध्ये आलाय आणि त्याच ठिकाणी एक फटका खेळतोय, एक फॉल स्ट्रोक खेळतोय आणि त्याचा मात्र त्याला नुकसान होत आहे. दुसरा धक्का बसलाय तो अर्थात बजरंग 11 संघाला 44 धावांचा आहे पाठलाग करायचा आणि त्याच्या मोबदल्यात धावसंख्या येऊन पोहोचली ती फक्त 14 धावांवरती. नवीन फलंदाज विक्रम देसाई आता मात्र मैदानावर जातील. एका बाजूनं समर्थ आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावरती खेळपट्टीवरती ठाण मांडून, दुसऱ्या बाजूनं ठराविक अंतरानं 2 पहिले गडी माघारी परतलेले ते अर्थात बजरंग 11 संघाचं. मी तर म्हणतो समालोचन कक्षाच्या वतीनं मी तर म्हणतो की समर्थला एका बाजूनं साथ देण्याची गरज, कारण समर्थच्या बॅटमध्ये तेवढी क्षमता आहे. का त्याला सुपरमॅन ऑफ गोवा म्हटलं जातं, का एक चांगला गुणवान खेळाडू गोवा राज्यातला म्हणून ज्याची ओळख, तो समर्थ गावस एका बाजूनं या खेळपट्टीवरती उभा आहे, दुसऱ्या बाजूला त्याला बाकीच्या फलंदाजांनी फक्त साथ देण्याची आवश्यकता. जर खराब चेंडू मिळाला तर निश्चितपणे त्याचं रूपांतर चौकार षटकारामध्ये त्यांनी केलं पाहिजे, पण जास्तीत जास्त राहिलेला चेंडूचा सामना या ठिकाणी समर्थ कसा करेल याची देखील काळजी बाकीच्या प्रत्येक फलंदाजांनी निश्चितपणे घेतली पाहिजे. एकंदरीत या षटकातील पहिले 5 चेंडूंचा खेळ झालाय समाप्त. संघाची धावसंख्या 14 धावा 44 धावांचा एकंदरीत पाठलाग करताना 30 धावांची असेल आवश्यकता सामना जिंकण्यासाठी अजूनही, आणि आवश्यकता निर्णायक चेंडू शिल्लक आहेत ते 13. ब्लॉकमध्ये टाकलेला फील्ड खोदून खेळलेला फटका बॅक टू द बॉलर, सुंदर क्षेत्ररक्षक, धाव घेण्याची शक्यता ती मात्र झाली आहे संपुष्टात. पहिल्या 2 षटकाचा मैदानावरती खेळ देखील झालाय समाप्त. पहिल्या 2 षटकात फक्त धावा दिल्या आहेत त्या 14. विजयासाठी आवश्यकता असतील ती अजून 30 धावांची आणि या 30 धावा जमवण्यासाठी चेंडू शिल्लक राहिलेत ते फक्त 12. पहिल्या 12 चेंडूत फक्त 14 धावा आणि आता राहिलेला 12 चेंडूत जमवायच्या त्या 30 धावा. आता मात्र समर्थ गवस याला मात्र या ठिकाणी आपले हात खोलावे लागतील, टॉप गिअरची फलंदाजी करावी लागेल. प्रत्येक राहिलेल्या 2 षटकात अजूनही 30 धावांची आवश्यकता, म्हणजे प्रत्येक षटकात सरासरी आता विचार करूया, समीकरणाचा विचार करूया तर निश्चितपणे 15 धावांची असेल आवश्यकता. दोन षटकात 30 धावांची आवश्यकता, म्हणजे सरासरी प्रत्येक षटकात 15 धावांची असेल आवश्यकता. प्रत्येक षटकात 15 धावा जमवायच्या आहेत, अर्थात प्रत्येक षटकात एखाद दुसरा मोठा फटका याची नितांत आवश्यकता. मोठे फटके खेळण्याची क्षमता आहे समर्थकडे. बऱ्याच स्पर्धातून त्यांनी आपली फलंदाजी चुणूक देखील दाखवली आहे. तोच समर्थ गावस सुपरमॅन ऑफ गोवा आता मात्र स्ट्राईक एंडवरती. तर गोलंदाजीच्या मोर्चावरती एक अनुभवी गोलंदाज आपल्याला दिसतोय, तो आता संजय सज्ज होतो वैयक्तिक कोटातलं पहिलं संघातर्फे 3रं षटक घेऊन. नवीन षटकातील पहिला चेंडू फाईन लेगच्या दिशेनं खेळलेला हा फ्लिकचा फटका, त्या ठिकाणी थोडासा क्षेत्ररक्षक झालाय फंबल, परंतु फक्त एकच धाव त्या ठिकाणी मिळाली ती समर्थला. समर्थ एक धाव कडून नॉन स्ट्राईक एंडला येऊन विसावतोय. धावसंख्या आता मात्र येऊन पोहोचते ती 15 धावांवरती. 29 धावांची असेल आवश्यकता. 11 चेंडूचा खेळ असेल शिल्लक. 11 चेंडू 29 धावा असं समीकरण या सामन्याचा जर विचार केला तर. मोठा फटका, यावेळी मात्र चेंडू हवेमध्ये, चेंडूचा पाठलाग निश्चितपणे प्रोटेक्शन दिसतोय त्या ठिकाणी. डीप लॉंग ऑनला आपल्याला क्षेत्ररक्षण दिसतोय, त्याच्याकडनं चेंडू अडवला जातोय. परतीची फेक गोलंदाजीच्या दिशेनं केली जाते, तोपर्यंत फक्त आणि फक्त एकाच धावेवरती समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. पहिल्या 2 चेंडूवरती ते ठीकठाक गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाले. दोन्ही फलंदाजांना मोठे फटके खेळण्यापासून निश्चितपणे रोखून ठेवलंय ते अर्थात गोलंदाज संजयनं. पाहूया राहिलेल्या या षटकातील 4 चेंडूत कशा रीतीची गोलंदाजी संजयकडनं आपल्याला पाहायला मिळाली या मैदानावरती हे देखील पाहणं उत्सुक. पुढच्या प्रयत्नात पुन्हा एकदा त्याच दिशेनं यावेळी मात्र दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि चांगलं रनिंग बिटवीन द विकेट, चांगला ताळमेळ, चांगला समन्वय या 2 फलंदाजांना आपल्याला दिसला. नेक्स्ट राऊंड जो जातलो नोंद घेवची ओल्ड बॉलान जातलो. प्रत्येक टीमीक फर्स्ट मॅच आसतली ती न्यू बॉलान जातली आणि एवरी सेशनाक, आणि जो नेक्स्ट राऊंड जातलो जी सेकंड मॅच जातली ताका आमी सगळे ओल्ड बॉल यूज करचे. प्लीज नोट करचे. पहिल्या 3 चेंडूत तर फक्त 4च धावा निघाल्यात, ज्या ठिकाणी प्रत्येक षटकात 15 धावांची आवश्यकता.
मोठा फटका समर्थाच्या बॅट मधून, यावेळी मात्र चेंडू सीमा पार करतोय का बघायचा आहे, परंतु अगदी सीमारेषेच्या आतमध्ये एक सुंदर झेल त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाने टिकला. एक अचूक या ठिकाणी समन्वय त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तो गोलंदाज आणि क्षेत्ररक्षकांना ज्याच्या वरती मोठ्या अपेक्षा, ज्याच्याकडनं खरंच मोठ्या खेळीची अपेक्षा, तो मात्र सुपरमॅन ऑफ गोवा समर्थ गावस आपल्या मात्र बजरंग 11 संघाची निराशा करतोय. एक मोठा फटका, ज्या फटक्याची नितांत आवश्यकता प्रत्येक षटकात, तो फटका खेळण्याचा प्रयत्न तो फसतोय, तो माघारे. ओव्हर टू रुपेश. नवीन फलंदाज आता मात्र मैदानामध्ये रोहन जाताना दिसेल समर्थ गावच्या जागेवरती, ज्याच्याकडनं खरं तर मोठ्या खेळीची अपेक्षा, कारण प्रत्येक षटकात 15 धावा जमावायच्या आहेत. पहिल्या 3 चेंडूत फक्त निघाल्या 4 धावा, त्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी स्कोरबोर्ड प्रेशर असेल आणि ते प्रेशर या ठिकाणी झुगारावं, तो दबाव झुगारावा या प्रयत्नात एक मोठा फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न तो मात्र फसलाय तो समर्थचा. दुसऱ्या बाजूने चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल संजयची, ही मात्र पुन्हा एकदा त्याच दिशेनं अजून एक फलंदाज तंबूच्या दिशेनं आला पावली, तू चल मैं आया, अशा पद्धतीची फटकेबाजी या ठिकाणी फलंदाजी या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. ती बजरंग 11 संघाची या मैदानावरती आपले मात्र या ठिकाणी या सामन्यावरती पकड मजबूत या ठिकाणी केली आहे, घट्ट केली आहे, ती अर्थात गोलंदाजी करणाऱ्या, प्रथम फलंदाजी करणाऱ्या मराठा वॉरियर्स पेडनेम संघानं. 44 धावांचा पहिल्या सामन्यात आपण यशस्वी पाठलाग बघितला. दुसराही सामना तशाच पद्धतीचा होतो का, 44 धावांचा यशस्वी रीतीनं पाठलाग करतो का संघ, असं या ठिकाणी आम्ही बघायचं होतं. परंतु त्या ठिकाणी अतिशय सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली, ती मराठा वॉरियर्स पेडनेम संघाकडून. नवीन फलंदाज आता मात्र रमाकांत मैदानामध्ये जाताना दिसेल. एका बाजूनं खेळताना दिसतोय तो अर्थात रमाकांत नावाचा नवीन फलंदाज, तर दुसऱ्या बाजूनं त्याला मात्र साथ देतोय नॉन स्ट्रायकरला तो विक्रम. संजयची सुंदर गोलंदाजी, या ठिकाणी पुन्हा एकदा झेल उडतोय, हॅट्रिक होते की काय, आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी या स्पर्धेतील पहिली विकेटची हॅट्रिक सलगच्या 3 चेंडूवरती 3 मोहरे प्रतिस्पर्धी संघाचे ज्याने टिपले. या स्पर्धेतली पहिली विकेट हॅट्रिक मानकरी ठरतोय संजय. संजय तुझं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. या ठिकाणी संजय यांनी जी हॅट्रिक घेतली ती KMPL चे या ठिकाणी चेअरमन सन्मान्य रुपेशजी देसाई यांच्याकडनं 1000 रुपये कॅश प्राइज या ठिकाणी अनाऊन्स झालाय. सामना संपल्यानंतर आपल्याला ते 1000 रुपयाचा कॅश प्राइज संजय आपल्याला देण्यात येईल हॅट्रिक केल्याबद्दल. एकंदरीत पहिल्या 3 षटकांचा या ठिकाणी खेळ संपलाय. 3 षटकात धावा झाल्यात त्या फक्त 18, म्हणजे अजूनही विजयाचा समीकरणाचा विचार करूया. 6 चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता. 6 चेंडू आणि 26 धावा असं असेल विजयाचं समीकरण. आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती आता मात्र कोणता गोलंदाज हे अतिशय महत्त्वपूर्ण या सामन्याचा या ठिकाणी निर्णय देणारा षटक, निर्णायक षटक, ज्या षटकात 26 धावांची असेल आवश्यकता, ते षटक कोण घेऊन येतं हे देखील पाहणं उत्सुकाचं ठरेल. मी पहिल्यांदाच म्हटलं होतं की शेवटच्या षटकात ज्या सुदन ठाकूरनं 1 षटकार 1 चौकार लगावत ज्या महत्त्वपूर्ण धावा आल्या, तो या सामन्याचा निकाल स्पष्ट करेल. आणि निश्चितपणे त्याच धावा या ठिकाणी शिल्लक राहिल्यात की काय असं वाटावं, असा हा सामना या ठिकाणी निघतोय. 6 चेंडू 26 धावांची आवश्यकता. गोलंदाजीच्या मोर्चावरती या ठिकाणी येताना दिसतोय तो सखाराम. पहिला चेंडू त्या ठिकाणी सुंदर चेंडू शफल झाला होता उजव्या एसटीच्या बाहेर, त्यामुळे पंच बघा लाईन बिलॉंग्स टू द अंपायर. पहिला चेंडू सोडून दिला जातो. निर्धाव चेंडूची गणना, अंतिम षटकाची सुरुवात, 4थ्या षटकाची सुरुवात या ठिकाणी निर्धाव चेंडूने आपल्याला पाहायला मिळाले. मोठा फटका त्या ठिकाणी निघतो. यावेळी मात्र प्रोटेक्शन दिसतंय, संजय आपल्याला दिसतोय त्या ठिकाणी लॉंग ऑफला. ज्या संजयनं या ठिकाणी विकेटची हॅट्रिक, ज्याला KMPL चे चेअरमन सन्मान्य रुपेश देसाई यांच्याकडनं 1000 रुपयाचा कॅश प्राइज देखील अनाऊन्स झाला, तो संजय या ठिकाणी बाउंड्री लाईन प्रोटेक्शन करतोय. हा मात्र फटका थोडासा हवेमध्ये, परंतु 2 क्षेत्ररक्षक चेंडूचा करतायत पाठलाग. अखेर त्या ठिकाणी बघा चेंडूला अडवलं गेलं मिड विकेट रिजनला, तोपर्यंत पुन्हा एकदा फक्त 1च धाव आले. आता मात्र विजयाची औपचारिकता शिल्लक असं म्हटलं तर काही वावगं ठरू नये,
कारण विजयासाठी अजूनही आवश्यकता आहे ती 24 धावांची आणि या 24 धावा जमवण्यासाठी चेंडू शिल्लक आहेत ते लीगल फक्त 3. स्विच हिट, रिव्हर्स स्वीप, अल्टी पलटीचा प्रयत्न या ठिकाणी. या प्रयत्नात पुन्हा एकदा फक्त आणि फक्त मिळेल ती एकच धाव. आता मात्र फक्त 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि 2 चेंडूत आवश्यकता असेल ती 23 धावांची. ऑन साइडच्या दिशेनं शाणू बॉल बॉयज म्हणून या ठिकाणी आपली भूमिका पार पडतात. ज्यावेळी मैदानाच्या बाहेर चेंडू धाडला जातोय, फलंदाजांकडनं फटका खेळला जातोय, त्या ठिकाणी शाणू बॉल बॉय म्हणून अतिशय सुंदर आपण आपलं त्या ठिकाणी योगदान देतात. पुढच्या प्रयत्नात एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परत प्रयत्न फसलाय आणि गडी मात्र माघारी परतलाय, तो अर्थात बजरंग 11 संघाचे. आता मात्र पूर्णपणे या सामन्यावरती पकड घट्ट केली आहे ती अर्थात मराठा वॉरियर्स पेडनेम संघानं. फक्त 1 चेंडूचा खेळ शिल्लक आणि राहिलेला 1 चेंडू तब्बल आवश्यकता असेल ती 23 धावांची. फलंदाजांना विनंती असेल की जरा लवकरात लवकर त्या ठिकाणी मैदानावरती जा, कारण आज बरेचसे सामने व्हायचे आहेत. तब्बल 12 सामने आजच्या दिवसात आम्ही खेळणार आहोत आणि हा दुसरा सामना चालू आहे. नवीन फलंदाज धर्मेश मैदानात औपचारिकता आणि शेवटचा औपचारिक चेंडू खेळण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आपली पावलं खेळपट्टीवरती सिरावतोय. ज्या एका चेंडूत आवश्यकता असेल ते अजून 23 धावांचे, तो चेंडू खेळण्यासाठी त्या ठिकाणी धर्मेश मैदानामध्ये पोहोचलाय. गोलंदाजीच्या मोर्चावरती सखाराम सज्ज. मोठा फटका त्या ठिकाणी मारलेला जातोय. चेंडू यावेळी मात्र सीमा पार जाईल. 1 बाउन्स 4 धावांसाठी. शेवटच्या चेंडूत निघतोय तो एक चौकारानं धावसंख्या मात्र बदलली 25 धावांवरती, परंतु ज्यावेळी विजयासाठी आवश्यक 44 धावांची त्या ठिकाणी फक्त सुंदर गोलंदाजी, 1 विकेटची हॅट्रिक आपल्याला संजयकडनं पाहायला मिळाले. त्याच्या कामगिरीच्या जोरावरती, अचूक कामगिरीच्या जोरावरती 44 धावांचा यशस्वी या ठिकाणी बचाव केलाय. तो मराठा वॉरियर्स पेडनेम संघानं या स्पर्धेची आपली त्यांनी विजयानं सुरुवात केली. विजयी या ठिकाणी मराठा वॉरियर्स पेडनेम संघाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतोय. पुढील फेरीसाठी शुभेच्छा देखील त्यांना देतोय. त्याचबरोबर या ठिकाणी बजरंग 11 संघ या पहिल्या सामन्यातलं अपयश मागे सारत पुढच्या सामन्यात एका नव्या उमेदीनं, नव्या आशेनं एक चांगली नवीन सुरुवात करण्यासाठी तुम्हालाही समालोचन कक्षाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतोय. समालोचन कक्षाच्या वतीनं मी गुरु चिटणीस तुमची या सामन्यातून काही वेळाकरता रजा घेतोय आणि या ठिकाणी पुढील सामना जोपर्यंत सुरू होईल तोपर्यंत पुन्हा एकदा वळूया डीजे कडे. हॅलो हॅलो हरीश, ते प्राइज दिवपाक कॅश बेस्ट हॅट्रिक दोन्ही मॅचीचे मॅन ऑफ द मॅच तसोच एक कॅश प्राइज इनाम घोषित केल्ले रुपेश बाब देसायान 1000 रुपयाचे हॅट्रिक काढली म्हणून 1000 रुपया संजय बाबाक फावो जाता रुपेश बाब देसायान दिल्ले आसा. म्हाका दिसता बाकीच्या टुर्नामेंटात प्लेयर ऑफ द मॅच नाल्यार व्हडली व्हडली इनामां ती 1000ची आसता, पण हांगा हॅट्रिकेक सुद्दां 1000 रुपयाचे इनाम म्हळ्यार दबाजान KMPL 0.2 चालू आसा. सो तुमी चिंतात फाल्यां हॅट्रिक ऑफ 6 नाल्यार परत एकदा हॅट्रिक बॉलिंगेची काडटलो जाल्यार तुमकां कितली इनामां हांगा मेळटली. सो दोन्ही टिमींनी नोंद घेवचे. ज्यो मॅची जाला मॅन ऑफ द मॅच आसा ते मातशे आमी फुडले दितले. जेन्ना लास्ट सेशन जातले तेन्ना सगळी मॅन ऑफ द मॅच दितले, कित्याक आमकां मातशे रेडी करपाक टायम जालो त्या खातीर. सो सगळ्यांनी नोंद घेवची. माचो कॅप्टन ऑफ यंग बॉयज ऑफ कुलवाडा आणि बजरंग 11 मातसो टॉसाक यो. 5 मिनटाचो टाइम मेळटलो बजरंग 11 टॉस घेवन आणि प्लेइंग 11 घेवन येवचे. ऑलरेडी आमी टाइम नोट केला आहा रुपेश, 2-3 मिनटां जाल्ली आसा, चडय टाइम दिवपाक शकना, मातशें नोट करात. सगळ्यांक आसतली ही जशी एक मॅच जातली तेन्ना दुसरी मॅच लागीं आसतली, प्रत्येक टिमीक आसतलें हें. सो रिक्वेस्ट करता यंग बॉयज ऑफ कुलवाडा आणि बजरंग 11 मातशें तुमी टॉसाक येयात. तसोच संजय बाब मातसो यो. संजय परब जाणें हॅट्रिक काडिल्ली आसा, ताका मातसो हांगा
जो आमचो प्रेझेंटेशन अरिना आसा थंय मातसो येवचो आनी तुजें जें कॅश इनाम आसा 1000 रुपयाचें तें मातसो घेवन वच. हांव मागता आमची जी KMPL 0.2 जी कोर कमिटी टीम आसा तेणी सगळ्यांनी प्रेझेंटेशना कडेन येवपाचें प्रायज दिवपाक. आमची सगळे 11 जे कोर टीम आमची मातशी येवची, मातशे बेगीन येवचे. कोण आसा ते या. दिता दिता. कॅप्टन मातसो यंग बॉयज ऑफ कुलवाडा आनी बजरंग 11. KMPL कोर टीम मातशे हांगा प्रेझेंटेशनाक येवचे. हॅट्रिक प्राइज दिवपाक फर्स्ट हॅट्रिक ह्या KMPL टुर्नामेंटाची. त्या खातीर कॅश प्राइज 1000 रुपया दवरला. ते सगळ्यांनी मेळून त्या प्लेयराक दिवचे. हांव मागता आमचो AGKMS अध्यक्ष बाब केदार फळदेसाय, तशेंच श्रद्धा शेटये, अनिकेत देसाय, गोरख फळदेसाय, प्रसाद देसाय, सुजय देसाय, मिथिल फळदेसाय. तो फोटो तो घेतलो. यो यो रे तू यो रे. सो हांव कॉंग्रेच्युलेट करता बाब हरीश. प्राइज दिता रे हरीश. मातसो एक घे. आं रुपेश नेक्स्ट टाइम एनोला वाडपा जाय. प्रायज आतां फुडें फुडें वाडत रावतली. 1000 रुपया रुपेशान दिल्ले आसा हॅट्रिके खातीर. यस संजय बाब यो तुजे प्रायज घे सगळे कोर टिमी कडल्यान. ह्या कोर टिमीन भरपूर मेहनत घेतिल्ली आसा आनी अशी इनामां तुमकां खूब दिश्टी पडटली. जबरदस्त गडगंज जसो KMPL 0.2. तसोच कॅप्टन दोनी हांगा पाविल्ले आसा. हांव अंपायराक रिक्वेस्ट करता दोनी कॅप्टन पावले आमी टॉस उडोवया. प्रेसिडेंट युवा टीम केदार बाब फळदेसाय तसोच रुपेश बाब देसाय ह्या KMPL 0.2 प्रेसिडेंट आनी 1000 रुपयाचे इनाम प्रायज घोशीत केल्ल्या. रुपेश वता थंय. रुपेशाक इंट्रोडक्शनाची गरज ना कारण बाराभूमी वॉरियर्स जेन्ना अख्खे गोंयान नांव फेमस आशिल्लें, भायले प्लेयर जर कोणी हाडटालो तेन्ना तो बाब रुपेश बाब देसाय आमी पळयल्ले आसा. आनी खुबशे गोंयाक न्ही जाल्यार गोंया भायर सुद्दां बाराभूमी वॉरियर्स आनी रुपेशान आपल्या नांव केल्लें आसा आनी सगळ्या प्लेयराक तो तोंडान नांवान वळखता. अंपायराक रिक्वेस्ट करता मातसो टॉस उडोवया. टॉसाक यो. सो आतां टॉसाचो टायम जाल्लो आसा. यंग बॉयज ऑफ कुलवाडा आनी बजरंग 11. हरीश अंपायर एक मिनिट. टॉस घेतले आमचे वास्कोचे कावन्सिलर श्रद्धा शेटये आणि KMPL कोर कमिटीचे एक मेंबर. सो हांव मागता की तेणी टॉस घेवचो. थँक्यू हरीश. फ्लिप द कॉइन आमचे श्रद्धाबाई शेटये.
हेड कोण जिखलो फिल्डिंग काय कितें रे फिल्डिंग सो सांगपाक पडना म्हाका दिसता फिल्डिंग कॅप्टन धांवनाका यस सो एक मॅच हरले दुसरी मॅच चान्स आसा अजुनूय चान्स आसा सो ही मॅच इम्पॉर्टंट तुमकां इम्पॉर्टंट मॅचेस आसा आमी 2 चेंजीस बीन केल्ले आसा सो आमी स्ट्रॅटजी आतां चेंज करतले ह्या मॅचीक ओके गुड लक तुका तुमकांय बी खबर आसा की ही मॅच जर तुमकां कॉम्पिटिशनाक जैत उरपा जाय जिते उरपा जाय जाल्यार तुमकां ही मॅच जिखपाची गरज आसा ना जाल्यार जवळपास भायर सो मस्ट विन सिच्युएशन सद्या ह्या परिस्थितीन दोन्ही टिमीक सारकें तुजें तेंकांय आनी आमकांय तशें आसा म्हळ्यार आमी आतां बरे खेळ्ळेत तेज्याकय आमची मातशी हें जर कमी पडले आमी ते आमी आतां रिकवर करतले म्हणून हो टुर्नामेंट इतल्या खातीर बरो की 3 चान्सीस मेळटा तुमकां एक चान्सीस फेल जाल्यार तुका दुसरी ऑपॉर्च्युनिटी मेळटा सो कितें चेंजीस केल्या ह्या टिमीन चेंजीस आमगेलो एक प्लेयर दुसरो खेळटलो ओके गुड लक टू यू सो मागता यंग बॉयज ऑफ कुलवाडा मातशें बेगीन फिल्डिंगेत देवा सिद्धू तशेंच बाकीचे टीम सुमित यंग बॉयज ऑफ कुलवाडा मातशें बेगीन चलात ग्राउंडार ऑलरेडी 5 मिनटां सांगून आमी 10 मिनटां जाल्लीं आसा आतां मातशें रिक्वेस्ट करता मातशें ग्राउंडार देवात एक सुंदर असो भव्य दिव्य असो टुर्नामेंट क्षत्रिय मराठा समाजा खातीर आनी ज्या तरेन ज्या दबाज्यान हो टुर्नामेंट ऑर्गनायज केल्लो आसा म्हाका दिसता लायव्ह भरपूर व्हिवर्सूय आसात तशें हांगाय बी खूब जाण हळू हळू आमकां जमतले आनी चडशे जाण म्हाका दिसता सावळेक बसून हो मॅचीचो आनी हो टुर्नामेंटाचो आस्वाद घेतात बरो टुर्नामेंट कित्याक जेन्ना एक लीग मॅचीस करतात तेन्ना कोणाकय अशें संद आसना की ती टीम स्ट्रॉंग ही टीम स्ट्रॉंग कारण टीम ओनर्सांनी आनी ताच्या आयकॉनांनी चूज केल्ली आसा सो आज कोणाक म्हणपाक मेळना की आपल्याक कशी टीम मेळ्ळी तशी टीम मेळ्ळी आनी स्वताच रिस्पॉन्सिबल आसता कोणी ओनर ना जाल्यार कोणी आयकॉन आसा तो कारण टीम तुमी ऑप्शनाक चूज केल्ली आसा स्वता सो परफॉर्मन्स लास्टाक ग्राउंडाचेर दिवपाचें आसता पळोवया कोण बरो दिता आनी पयली टीम कोण सेमी फायनलीक ना जाल्यार क्वॉर्टर फायनल जशी म्हणटा ताचो प्रवेश करता रुपेश मातसो कॉमेंट्री बॉक्सां यो थँक्यू हरीश तुमकां खबर आहा हांगा KMPL सामके GCA लेवलाचे अंपायर महाराष्ट्राच्यान कॉमेंटेटर आमचो हरीश बाब जेणी T10 गोंयच्यान एकमेव कॉमेंट्री सांगपाक गेल्लो बाब हरीश काकोडकर हेज्या खातीर मागता हांव सगळ्यां कडेन ताळयो मारच्यो एक बरें थंय परफॉर्मन्स करून आमचें गोंयचें नांव वयर काडून येयला तसोच गुरुप्रसाद आरोसकर ह्याय प्लेयरान थंय आपलें बरें नांव कमयल्लें सो दोगांय खातीर ताळयो मारच्यो सगळ्यांनी परत एकदा नोंद घेवची हो टुर्नामेंट आसा तो फूल बेस्ड ऑन बॉल आउट आनी समज टाय जाली जाल्यार सुपर ओवर नेट रन रेट म्हणटा ती ह्या टुर्नामेंटाक खंयच लागची ना परत एकदा सगळ्यांनी नोंद घेवची नेट रन रेटीचो खंयच फरक पडचो ना पॉयंट्स टेबलार जी टीम जिखता ताका एका टिमीक 2 पॉयंट मेळटले अशें करून 2 4 6 किंवा 4 किंवा 2 ह्या बेस्ड ऑनाचेर ही हो टुर्नामेंट जातलो थँक्यू आनी म्हाका दिसता रुपेश जशे एक हांगा जो 3 ग्रुप केल्ले आसा तो जशे 2-2 टिमी पावतल्यो म्हाका दिसता जर तुमकां फ्री टायम आसा जाल्यार सायडीन नेट्सूय आसा फातोर्डाच्या सो तुमी डेफिनेटली बॉल आउटा खातीरूय प्रॅक्टीस करपाक शकता बॉलर्स इन केस ऑफ फ्री टायम तुमकां मेळटा जाल्यार तो केन्नाय तुमकां गरज पडपाक शकता जर तुमकां दिसता की बॉल आउटाची संद पडटली बॉल आउट ऑपॉर्च्युनिटी पावपाक शकता खंयच्या ग्रुपान भितर जाल्यार सायडीन नेट्स आसात विकेट्स थंय लायिल्ले आसात जाल्यार तुमी वचून डेफिनेटली थंय प्रॅक्टीस करपाक जाता बॉलर्स फॉर बॉल आउट So now it's time for the next match. Umpires, please make it fast. To start the proceedings is going to be Captain Sumit. मातशे प्लेयरांक रिक्वेस्ट आहा एकच प्लास्टीक आसा ग्राउंडार ती मातशी काडून उडोवची कोणी मातशी ग्राउंडार एक प्लास्टीक आहा प्लीज तर मातशे डिस्टर्बन्स नाका कित्याक वाऱ्यान झूप करून खंयच्याय सायडीन घुवपाक शकता आनी बॅट्समॅन डिस्ट्रॅक्ट जावपाक शकता थँक्यू व्हेरी मच
This time, oh, what a cracking shot, the best shot of the day, and it's on inside out, right into the pendles. Magnificent hit from the Superman of Naveli. Score moves on to 7 runs. One was a wide, a second was immediately taken. He missed the opportunity in the first match, and he doesn't going to miss the second one. This is once again, this might be an opportunity. Captain underneath saying it is mine. And he has dropped it. Oh my gosh, no one to blame. I can understand it was high in the air for quite a long time. Almost 3 seconds to 4 seconds it was in the air. Not an easy catch. Look at Sidhu. He is on both the knees down. He knows you cannot drop the catch of Superman of Navelim. This is the most turnaround here. Turning point. The turning point of this match it will be. This is much better shot. This is down the ground. This might be a chance. This might be a catch. Oh, both the catches dropped. 2 catches dropped in 2 balls of Samarth Gaus. I told you this ground is a big ground. It's not easy to hit sixes. You have to see where the wind is flowing and accordingly you have to play your shots. Samarth given 2 chances is 2 balls, and young boys of Kulwada, well, they could have been in a totally different position before this ball has been bowled. If you cannot take chances, you cannot take catches, then I think the only option left is clean bowling the batsman out. Such easy chances, nobody is giving even the wholehearted effort. Not good to see here. But now, Rohit Patil, this is a very good ball. Rohit Pal. So it's just going to be a single. This might be a misfield here. Little harakiri in the field, we can see. A clumsy fielding effort from the fielders at the moment from young boys of Kulwada. I think these auctions held maybe a week before, and if they had played among themselves a practice match, it could have been much better to understand who are the strong points, who are the better bowlers. So pretty good bowling here, good comeback. In spite of a 6, I think this is a good over here from Sumit. He has created a chance, he has dropped 1 chance himself, 1 chance wrong at a long on region. And you see who is the man on the screens. It's Samarth Gaus. Don't drop catches of this man. This is the result. This is the result. This is another humongous strike from the Superman. And the score is moving at a rapid pace to 15 without loss in 1. सो नेक्स्ट मॅच जातली ती श्री बाराभूमी वॉरियर्स आणि मराठा वॉरियर्स पेर नेम. सो दोन्ही जे प्लेयर खंय भायर बीर गेला आपल्या प्लेयरांक फोन करून जेन्ना ही फर्स्ट इनिंग काबार जातली तेन्ना टॉस जातलो. सो कॅप्टनान रेडी रावचे प्लीज. Yes, and this feed is going on AB25. We have seen a rollicking start here from Samarth Gaus. 2 6s already in the first over, and there are so many fans of this man's Samarth Gaus. People watch him. People, even if there is a ticket, they will come to watch Samarth Gaus. That's the craze of Samarth all over Goa. We have seen one stunning shot in the extra covers region. That is inside out shot. One a magnificent hit in the mid wicket region. Wonderful pick here by Bajrang 11 as an icon. He has missed the first match, but a player like him is not going to miss such a big tournament, and he has showcased 2 of his armors. Once again in the air, it should be taken. Oh, just above the head. Should be at least. Oh, misfielding here by Sumit. A lackluster fielding approach is making young boys of Kulwada paying the heavy price. This should have been just a single. Very loose here at the moment. All the fielders. What can a bowler do if the fielders are not backing him?
Once again, very nicely clipped off. The ball is also racing towards the fielders. This is a full toss 24 carat ball, and it is much easy to hit the sixes. The ball bounces little bit more than the normal tennis balls. So you have to be very careful regarding the bounce, and you have to come close to the ball rather than wait for the ball. So small things, intelligent approach, smart approach makes a big difference in cricket. This time very good ball here. Wide ball just outside the off stump, Yorker length delivery. This is the best ball to bowl to Samath. He's got all the shots in his book. He can even play the switch hits. He can play the slog sweep as well. We'll come to know if he plays a longer innings till 4 overs. You can see some of the armors that he has in his armory. Oh, this is fiercely struck. This is not a half chance. This is, I think, the 4 saved here by the bowler himself, Sahil. He has to take the quick evasive action over there. First to save himself and then think of the catch. That was fiercely struck. Quick batting, quick hands coming from the bat of Rohit Pal. Once again, Samath on strike. This was a wide, yes, away outside the off stump. Little better line and length here, although it's a wide, but this is much better approach. Bowling short, a little short of good length outside the off stump, not giving in his zone. This time goes for the big one. There is a fielder and catch taken. So that's a big wicket here. Finally, a catch has been taken in the deep cow corner region, and Superman has gone back in the pavilion. Sahil taking the wicket. Score, Harish, score. 23. हांव मागता परत एकदा 12th मॅन बोथ द टीम बजरंग 11 आणि यंग बॉयज ऑफ कुलवाडा मातशें सांगचे हांगा आमकां नांव बरोवपाक त्रास जाता मातशी रिक्वेस्ट करता 12th मॅन मातसो. तुमकां खबर आसा की मॅच इतले व्हडलो टुर्नामेंट तुमच्या खातीर ऑर्गनायझर्सांनी केल्लो आसा, आनी सगळो जो स्कोर आसा तो अपडेट लायव्ह वता, आनी सपोज तुमी आमकां नांवां सांगना जाल्यार नांव तुमचें लायव्ह येवपाक शकना, सो मातशें नोंद घेवची. This time wide down the leg side. So new batsman Rohan. मातसो 12th मॅन आमकां येवन डगआउटान येवन बसचो मातसो प्लीज. दोन्ही ओनर्साक रिक्वेस्ट करता, सगळ्या ओनर्साक मातशी मदत करची, कारण जशी नांवां आमकां इजी मेळटा तशें हांगा फीड करपाक पडटा ऑनलायन. This time a dot ball. As second over gone, I think it's a very good over here from Sahil. He has picked up the wicket, all important wicket of Samarth Gaons, and not given too much runs. 24 for the loss of 1 at the end of 2. हांगा कोणाक ताण बीन लागला आमचे कॅन्टीन आसा, सो थंय लिंबू सोडा बीन मेळटा. कोणी ताण लागला लिंबू सोडा पिवन घेवची. अंपायर मातशे टायमाची नोंद घेवची, मातशे बॉलर्स आनी फिल्डर्स तुमचे मातशे बेगीन जाग्यार वचपाक जाय, कारण मॅचीस फर्स्ट सेशनाक 6 आसा, तशेंच सेकंड सेशनाक 6 आसा, सो तितलो टायम आमकां दवरपाक जाय. 20 मिनिट्स तुमकां दिल्ले आसा आनी त्या टायमा भितर कंप्लीट जावपाक जाय. म्हाका दिसता अर्दवर बी म्हणटा तो चड टायम. अर्दवरान नॉर्मली 6 ओव्हरीची मॅची कंप्लीट जाता, सो मातशे नोंद घेवची. बोथ द कॅप्टन्स तशेंच आयकॉन्स. हियर कम्स द थर्ड ओवर. Mithun. Very unusual action here, and he is deceptive. If he has got a good slower ball, oh, misfielding here, they're going for the second runs and complete easily. But Mithun had bowled first over to start the proceedings for Young Boys of Kulwara in the first match, and now he has been given a slight change in, I guess, the field play here, the planning from Young Boys of Kulwara. So Mithun has been given the third over here.
This time a good straight hit. Should be 6 runs. Coming straight to me and it's hit nicely and catch taken very nicely here by Paraga outside the fence. Straight hit always looks elegant. Rohit Pearl with a 6. Once again, this is magnificent hitting. This might be a boundary. The bounce is more of this full toss ball. I gauged it rightly and a wonderful flick shot. Half helicopter, half flick for a boundary. So now this over is turning out to be a good one for Bajrang 11. With this, a boundary score moves on to 36. So Rohit Pearl, after Samad Gaun's departed, has taken the bulk of the batting or scoring on his shoulders, and he's doing a fine job. He's picking the fields and he's finding the gaps. That's very important here. Timing is very nice from Rohit. In comes Mithun once again. This is Yuana played the flick shot. There is a fielder. By the time he comes and throws the ball, the second run has been taken. You can see this. This is a good running between the wickets. Easily crossing over for the second. And this is the play that is required, the smartness that is required. You know that these are big fields. The outfield is pretty big. It's not easy to convert. It's not difficult to convert ones into twos if you run the first one fast. That's what both these batters are doing. Once again, this is better bowling here. Just around a shot of good length, not in the slot. So a leg by signal here by the umpire. Sunay Naik. A short ball, but he has got a pace. So this is much better here. So coming back strongly in spite of giving a 6 and a boundary. Score with this single moves on to 40 runs. This is the end of the third over. 40 for 1. इनिंग काबार जातले त्यांना बोथ द कॅप्टन आपले प्लेइंग 11 लिस्ट घेऊन येऊचे श्री बाराभूमी वॉरियर्स आणि मराठा वॉरियर्स पेड नेम दोन्ही कॅप्टनांनी नोंद घेऊची हांगा येऊन मातशे प्लेइंग 11 लिस्ट घेऊन वयचे आणि आपले प्लेइंग 11 हाडचे तितून भितून एक प्लेयर चेंज आसपाक जाय जो फाटल्या मॅचीक खेळा तेच्या जाग्यार दुसरो प्लेयर खेळपाक जाय कंपल्सरी सो हांव दोन्ही कॅप्टनांकडे मागता की मातशे येऊन आपले प्लेइंग 11 लिस्ट घेऊन वयचे थँक्यू. This is a very important match. The team which loses here mostly bows out of the tournament. Has at least the two teams will get with 2 wins. So this match is going to be crucial for both the teams. And when the pressure cooker situation is like this, must win encounter, then I think the big faces should come up on top. Should take the responsibility of scoring or should bowl the good overs. Now Sidhu has taken the responsibility to bowl the 4th over. So little changes in the field here. He wants more fielders on the leg side. That's the change here. He knows that the batsmen want to go out, especially in the leg side. मातशे सिद्धू मातशे बेगीन कर. Clean ball inside edge and chopping on to the leg stump. So time taken has been working well here for Sidhu and his team, and the batter is back in the pavilion. So Rohan Gawas departed, no runs off his bat after playing 3 balls. 40 for the loss of 2 into the 4th over. Batsman must begin your next. रिक्वेस्ट करता श्री बाराभूमी वॉरियर्स कॅप्टन आणि मराठा वॉरियर्स कॅप्टन ओनर्स तुळशीदास देसाई आणि गौतेश मातशे आपल्या कॅप्टनाक हांगा धाडून प्लेइंग 11 लिस्ट दिवचे. ही इनिंग काबार जाल्या बरोबर आम्ही टॉस घेतले आणि जेन्ना मॅच सोंपतली इमिजिएट नेक्स्ट मॅच स्टार्ट करतले कित्याक तुमका ऑलरेडी रेस्ट मेळ्ळा आसा. थँक्यू. Batsman must begin your.
In comes Siddesh. This time once again should find a single down the ground. But I think it is better here that Rohit takes the strike for most of the balls. He has scored 2 boundaries and a 6 already, and looks like the better batsman here, trying to get as much as possible with the single score moves on to 41. I think 50 is somewhere around par score, or 50 is somewhere around a decent total where it can be defended. This time it was a Chinaman. It was not the leg spin. It was a Chinaman. Beautiful, intelligent bowling here. Bowling wide and bowling that left arm off spinners. Sidhu, experience is counting here for young boys of Kulwara. Oh, once again, magnificent bowling from Sidhu here. What a good last over. He's just doing simple things, and simple things make a lot of sense in cricket. Just bowling in the good length areas, and the batsman is not able to track whether it's a leg spinner or an off spinner from the left arm orthodox. This was the leg spinner. This was the leg spinner. You need to be very smart. Your eyes need to see what is coming from the hands. Otherwise, you can be stranded out in the deep sea trying to gauge what is coming from the hands. He is definitely turning out to be the Kuldeep Yadav of young boys of Kulwara. Oh, good fielding here from Sidhu. This might be just a single, and a magnificent end here to young boys of Kulwara's innings. So you don't require pace, you don't require too much of a fierce bowling department. You just require sensible bowling that Sidhu has done. Just considered, just पावल्लो आसा. सो हांव मागता मराठा वॉरियर्साचो कॅप्टन तेणे हांगा येवचो, टॉस घेवचो आनी रोखडेच आपले प्लेइंग 11 दिवचे. गौतेश कॅप्टन मातसो जा, टॉस घेवन दवरया. so 43 runs have been scored here, and 44 is the target once again. तालुका रिप्रेझेंटेटिव्ह प्रदीप देसाई हिणे हांगा येवन टॉस घेवचो. हांव केदाराकडे मागता की तेका कॉइन असिस्ट करचो. रुपेश, तिसरी मॅच आसा जाचो टार्गेट 44 आसा. डबल चौको सामकें. आनी म्हाका दिसता हो कितें तरी वेगळाच आसा की अशें आमी केन्ना पळयना की तिनूय मॅचीस टार्गेट 44. सो 44 नंबराचेर कितें तरी आंकडो खंय तरी घुंवता. आतां हो आंकडो कोणा सायडीच्यान घुंवता तो पळोवया. रिक्वेस्ट करता यंग बॉयज ऑफ कुलवाडा मातशें बेगीन चेस करपाक तुमचे बॅट्समॅन धाडात. तशेंच जी आमचे बजरंग 11 आसा ते मातशे तुमचे फिल्डर बेगीन ग्राउंडार धाडात. खूब टायम वता. अखिल गोमंतकीय क्षत्रिय मराठा समाज एक रिप्रेझेंटेटिव्ह तालुका लेवलाचो, तसोच एक्स आमचो झेडपी प्रदीप बाब देसाय हांगा पाविल्लो आसा. हांव रिक्वेस्ट करता प्रदीप बाबाक मातसो हांगा प्रेझेंटेशन अरिना येवचें आनी ह्या मॅचीचो फुडले मॅच जी आसा ताचो टॉस उडोवचो. फुडली मॅच जातली ती बाराभूमी वॉरियर्स वर्सीस मराठा वॉरियर्स पेडणे. लास्ट कॉल फॉर मराठा वॉरियर्स पेडणे. तुम्ही आता ह्या कॉलान जर तर तुम्ही हांगा पावनात जाल्यार टॉस आमी फोरफीट करतले. मातशें नोंद करात. खूब फाटी कॉल केल्लो आसा. कॅप्टन मातसो टॉस घेवचो. प्लेइंग 11 मागी दिले आता. कॅप्टन
सीमा पार 4 धावांसाठी. 4 धावांनी धावसंख्येत झालाय बदल. धावसंख्या आता मात्र 6 धावांच्या टप्प्यावरती. पहिलं षटक अर्थात पॉवर प्लेचे षटक, ज्या षटकात फक्त 2च क्षेत्ररक्षक 30 यार्ड सर्कलच्या बाहेर सीमारेषेचा बचाव करण्यासाठी तैनात केले जातात. त्यावेळी फलंदाजांना संधी असते ही फटकेबाजी करण्याची. फलंदाजांचा प्रयत्न असतो या षटकात जास्तीत जास्त धावा जमवण्याचा. ज्यावेळी त्यांचा संघ धावांचा पाठलाग करत असतो त्यावेळी मात्र पहिल्या 3 चेंडूत आतापर्यंत 6 धावा जमवण्यात यश संपादन केलंय ते यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघाच्या दोन्ही सलामीवीरांनी. पहिल्या 3 चेंडूत 6 धावा निघाल्यात. फक्त 2च क्षेत्ररक्षक 30 यार्ड सर्कलच्या बाहेर. आपल्याला दोन्ही क्षेत्ररक्षक ऑन साइडच्या दिशेने दिसतात. एक दिसतोय लॉंग ऑनला, दुसरा दिसतो आपल्याला डीप मिड विकेट क्षेत्रात. एक काव कॉर्नरच्या दिशेने 202 क्षेत्ररक्षक आपल्याला दिसत आहेत ते 30 यार्ड सर्कलच्या बाहेर. पुढचा चेंडू उजव्या एष्टीच्या बराच बाहेर. पंचांचा परत एकदा इशारा. दोन्ही हात समांतर करत समालोचन कक्षाकडे झालाय. हा चेंडू स्क्वेअर असल्याचा. 7 धावांवरती संघाची मजल येऊन पोचते. 44 धावांचा पाठलाग करताना एकंदरीत या सामन्यामध्ये. हा मात्र फुलटॉस चेंडू, फसलेला फटका. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो. झेल टिपेल की नाही बघायचं आहे. आणि बघा झेल सोडला गेला. पहिल्याही डावात पहिल्या षटकात या ठिकाणी समर्थ गावस याचे 2 झेल पहिल्या षटकात सुटले होते. परंतु यावेळी मात्र दुसऱ्याही षटकात दुसऱ्या डावात देखील या ठिकाणी झालेली सुरुवात आणि या ठिकाणी सुटलेला हा पहिला झेल या डावाचा जर विचार केला तर एकंदरीत आता मात्र धावसंख्या या सुटलेल्या झेलाचं रूपांतर एका धावेमध्ये आणि धावसंख्या आता मात्र 8 धावांच्या टप्प्यावरती. 44 धावांच्या उद्दिष्टाचा पाठलाग करताना आपल्याला धावफलकावरती लागताना दिसते ती यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघाचे. खेळतोय त्या ठिकाणी बजरंग 11 संघाच्या बरोबर. अल्टी पलटी रिव्हर्स स्वीप स्विच हिट करण्याचा प्रयत्न फसलाय. चेंडू निर्धाव. बाकीचं काम यष्टीरक्षक पूर्ण करतोय. चेंडू सुपूर्द करतोय तो गोलंदाजीच्या दिशेनं. 8 धावांवरती धावसंख्या स्थिरावलेली. पहिला मला वाटतं 5 चेंडूंचा या षटकाचा खेळ झालाय समाप्त. एक ठीकठाक षटक, एक चांगलं षटक मी तर म्हणतो बजरंग 11 संघासाठी. या ठिकाणी आपल्याला गोलंदाजाचं अर्थात स्मिथचं आपल्याला पाहायला मिळालं. पहिला वेळेला पॉवर प्लेच्या षटकाचा मैदानावरती खेळ समाप्त. ज्या षटकात फक्त एक चौकार जरूर लगावला परंतु त्या मोबदल्यात फक्त 8 धावांपर्यंत समाधान मानावं लागलंय यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघानं. पहिल्या षटकात धावा निघाल्यात 8. आता मात्र 3 षटकाचा अर्थात 18 चेंडूंचा यानंतर खेळणं बाकी आणि राहिलेला 18 चेंडूत आवश्यकता असेल ती 36 धावांची. हा सामना जिंकण्यासाठी या स्पर्धेतलं आव्हान जिवंत ठेवण्यासाठी ते यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघाला बजरंग 11 संघाविरुद्ध काय होईल. राहिलेला 18 चेंडूत 36 धावापर्यंत मजल मारू शकेल. 44 धावांचं उद्दिष्ट पार करू शकेल का. ओळ्या तोपर्यंत पुन्हा एकदा डीजे कडे एक सुंदर गीत ऐकण्यासाठी. कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेन नेम फील्डिंग रेडी दौडची मॅच काबार झाल्याबरोबर इमिजिएट मॅच स्टार्ट झाली. तसेच श्री बाराभूमी वॉरियर्स आहेत आपले बॅटर्स रेडी दौडचे. थँक्यू डीजे. थँक्यू. पहिला पॉवर प्लेच्या षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर जे अनिवार्य 4 क्षेत्ररक्षक 30 यार्ड सर्कलमध्ये लागतात तेवढे 30 यार्ड सर्कलमध्ये तैनात केलेत. बाकीचे क्षेत्ररक्षक आपल्याला फैलावलेल्या स्थितीमध्ये मैदानावरती दिसत आहे. 18 चेंडूत 36 धावांची असायला आवश्यकता आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती रमाकांत देसाई. नवीन षटकातला पहिला चेंडू आखूट टप्प्याचा त्याच्यावरती खेळलेला फटका. चांगला पिकअप शॉट परंतु क्षेत्ररक्षक बघा थोडीशी केलेली क्षेत्ररक्षकानं चूक. भलतीच त्या ठिकाणी महागात पडतंय. ज्या ठिकाणी ज्या फटक्यातून फक्त 1 धाव आली असते त्या ठिकाणी 2 अजून अतिरिक्त धावा एकंदरीत 3 धावा या ठिकाणी जोडल्या जात आहेत. या 3 धावांच्या मदतीनं धावफलक दुहेरी आकड्यामध्ये परिवर्तित होत 11 धावांच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलाय 44 धावांचा पाठलाग करताना. अजूनही 33 धावांची आवश्यकता. 17 चेंडूंचा अजून खेळणं बाकी. 17 चेंडू आणि 33 धावा असं असेल विजयाचं समीकरण हा सामना जिंकण्यासाठी. सुंदर माहोल, सुंदर क्रिकेटची स्पर्धा. क्षत्रिय मराठा समाज KMPL 0.2 या स्पर्धेचा आजचा हा पहिला दिवस. गोलंदाजीच्या मोर्चावरती रमाकांत. आता मात्र डावखुऱ्या हाताचा फलंदाज जसा स्ट्राईक वरती आला क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. डाव्या आणि उजव्या हाताची फलंदाजीची जोडी मैदानावरती ज्यावेळी फलंदाजी करत असते वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल घडवून आणले जातात क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाच्या कर्णधाराकडून. आखूट टप्प्याचा चेंडू पुलचा फटका डीप स्क्वेअर लेग सीमा पार. चेंडू मात्र जातोय टांगा पलटी घोडे फरार षटकार.
धावसंख्या आता मात्र 17 धावांच्या टप्प्यावरती या षटकाराच्या मदतीनं नेऊन ठेवली ती यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघ. षटकार ठोकलाय तो साहिलनं. तो साहिल पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू. सेम रिझल्ट, सेम रिजन, बॅक टू बॅक सक्सेस. आमचा जो बॉल बॉय असा तेणे मातशे बॉलाचेर लक्ष मारचे. आमचो बॉल बॉय कोण असा आल्या थंय मातसो बॉल घेवन येवचो. ओल्ड बॉल दी, ओल्ड बॉल दी. हे आमचो कोण बॉल बॉय आल्या मातसो बॉल कलेक्ट करचो प्लीज. बॅक टू बॅक सक्सेस बाय साहिल. 2 लागोपाठच्या चेंडूवरती 2 षटकार. पाहूया आता षटकाराची या ठिकाणी सलग 3 चेंडूवरती 3 षटकार ठोकण्याची कामगिरी या ठिकाणी पूर्ण करू शकेल का साहिल, हे देखील पाहणं उत्सुकाचं ठरेल. तो दुसऱ्या बाजूनं ज्याच्या गोलंदाजीवरती हे आक्रमक प्रहार आपल्याला पाहायला मिळाले, तो रमाकांत या राहिलेल्या षटकात राहिलेल्या चेंडूत कशा रीतीची गोलंदाजी या मैदानावरती साकारेल आपल्या संघासाठी, हे देखील पाहणं तितकं उत्सुकाचं. पुढचा चेंडू एक फुलर लेंथ पद्धतीचा चेंडू. पुन्हा एकदा अक्रॉस दी लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न. या अगोदरचे 2 चेंडू आखूड टप्प्याचे, त्याच्यावरचे 2 पूलचे देखणे फटके सरळ सीमा पार. परंतु यानंतर आपल्या लाईन लेन मध्ये बदल घडवून आणत एक फुलर लेनचा एक ओव्हरफिच पद्धतीचा चेंडू, त्याच्यावरती खेळण्याचा अक्रॉस दी लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न फसतोय. चेंडू गेलेला दिसतोय तो निर्धाव. धावसंख्या मात्र 20 धावांच्या टप्प्यावरनं पार करत 23 धावांवरती येऊन पोहोचले आहे. दुसरा षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगतीपथावरती. निम्म्या धावसंख्येचा टप्पा पार केला असं म्हटलं तर काय वावगं ठरू नये. अजून फक्त 21 धावांची असेल आवश्यकता आणि त्यासाठी चेंडू शिल्लक असतील ते 13 चेंडू 21 धावा असं विजयाचं उद्दिष्ट असेल हा सामना जिंकण्यासाठी. तो अर्थात यंग बॉयज कुलवाडा संघाला बजरंग 11 संघाविरुद्ध. रिव्हर्स स्वीप, अल्टी पलटी, चेंडू थोडासा हवेमध्ये परंतु क्षेत्ररक्षकापासून बराच दूर. फटक्यातून पहिली धाव तर पूर्ण केली आणि बघता बघता चांगलं रनिंग बिटवीन द विकेट, चांगला ताळमेळ, चांगला समन्वयाच्या जोरावरती एका धावेचं रूपांतर 2 धावेमध्ये केलं. पहिला 2 षटकांचा खेळ समाप्त. पावसातकी मजल मारली. 25 धावांचा टप्पा या ठिकाणी पार झालाय. 19 धावांची असेल आवश्यकता. 12 चेंडूचा खेळ असेल बाकी. 12 चेंडू 19 धावा, विजयाचं समीकरण काय होईल? कोणता संघ हे आव्हान पार करू शकेल? कोणता संघ ह्या स्पर्धेतील आपलं आव्हान या ठिकाणी जिवंत ठेवू शकेल? येणारी सांगणारी ही 2 षटकं. तोपर्यंत वळूया पुन्हा एकदा डीजे कडे. रिक्वेस्ट करता मराठा वॉरियर्स पॅड नेम तसेच श्री बाराभूमी वॉरियर्स दोन्ही आपल्या आपल्या डगआउटाकडे येऊन राहूचे. रोकडेच ज्यांना ही मॅच काबार जाता त्यांना डगआउट घेवचे. जो कॉमेंट्री बॉक्साच्या लेफ्ट हँड साइड असा तो श्री बाराभूमी वॉरियर्साचो डगआउट आणि राईट साइडीन तो मराठा वॉरियर्स पॅड नेम हेजो डगआउट. परत एकदा सांगता ही मॅच सोंपतक आम्ही इमिजिएट मॅच स्टार्ट करतले कित्याक दोन्ही टिमींक रेस्ट मेळ्ळेलो आसा. थँक्यू डीजे. चला मैदानावरती त्याला टाइमपास कमी करा. अजून बरेचसे सामने या स्पर्धेत आजच्या दिवसात खेळवायचे आहेत. हा 3रा सामना चालू आहे. अजून या स्पर्धेत आजच्या दिवसात एकंदरीत 9 सामने व्हायचे आहेत. प्रत्येक संघातील सर्व खेळाडूंना सहकार्य करण्याची विनंती केली जाते. सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आजच्या दिवसात जे अपेक्षित 12 सामने आहेत ते या ठिकाणी पूर्ण होऊ शकतात. 12 चेंडू 19 धावा असं असेल विजयाचं उद्दिष्ट. गोलंदाजीच्या मोर्चावरती आता मात्र गोलंदाज आपल्याला येताना दिसतोय तो अर्थात सिद्धार्थला आता मात्र टिचून गोलंदाजी करावी लागेल. ज्या पद्धतीने 50 षटकांचे सामने असतात त्यावेळी 49वे षटक, 20 षटकांचे सामने असतात त्यावेळी 19वे षटक, तसं या ठिकाणी 4 षटकांचे जेव्हा सामने असतात तेव्हा हे 3ऱ्या क्रमांकाचं षटक. हे अतिशय महत्त्वपूर्ण. या सामन्याचा निकाल कोणत्या संघाच्या बाजूनं या ठिकाणी निघेल ते ठरवणारा हे सामना. जरा मैदानावरती कोणतेही टाइमपास करू नका. पंचांना विनंती असेल लवकरात लवकर सामने घ्या. पुढचा चेंडू नवीन षटकातील पहिला चेंडू त्या ठिकाणी एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये एक हलक्या हाताने खेळलेला फटका एका धावेसाठी. स्ट्राईक त्या ठिकाणी जास्तीत जास्त साहिलला देण्याचा प्रयत्न होताना दिसतोय तो अर्थात सुमितचा. एकेरी धावने धावसंख्या मात्र पुढे सरसावली, येऊन पोचली 26 धावांवरती. 18 धावांची असेल आवश्यकता. 11 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक. 11 चेंडू 18 धावा असं असेल विजयाचं समीकरण हा सामना जिंकण्यासाठी. या स्पर्धेतलं आपलं आव्हान जिवंत ठेवण्यासाठी यंग बॉयज कुलवाडा संघाला. तर दुसऱ्या बाजूनं या 18 धावांचा बचाव करावा लागेल तो अर्थात बजरंग 11 संघाला. दोन्ही संघाच्या दृष्टीनं करो या मरो असा हा सामना या ठिकाणी या स्पर्धेतलं आव्हान जिवंत ठेवण्याच्या दृष्टीनं. पुढचा चेंडू उजव्या एसटीच्या बाहेरचा थोडासा ब्लॉक मध्ये टाकलेला चेंडू. ज्या
चेंडूला निश्चितपणे क्रिकेटच्या समीकरणात या ठिकाणी ब्रह्मास्त्र असं संबोधलं जातो तो पद्धतीचा हा चेंडू पूर्णपणे निरुत्तर केलाय ते अर्थात फलंदाज साहिलनं, ज्या साहिलनं मागच्या षटकात आपण बघितले 2 खणखणीत षटकार डीप स्क्वेअर लेगच्या दिशेनं लगावले होते, तोच साहिलला मात्र एक चांगला चेंडू फेकण्यात यश संपादन केलंय ते अर्थात गोलंदाज सिद्धार्थनं. अशीच कशी गोलंदाजी राहिलेला 10 चेंडूत जर बजरंग 11 संघाच्या गोलंदाजांकडनं या ठिकाणी या मैदानात पाहायला मिळाली तर या संघाचं पारडं हे निश्चितपणे जड असेल यात काही शंकाच नाही. मी तर म्हणतो या ठिकाणी शेवटचं षटक जे गोलंदाजी करत असताना यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघाच्या गोलंदाज अर्थात त्या ठिकाणी सिद्धूने फेकलं, ज्या षटकात ज्यांनी फक्त 2 धावा खर्ची घातल्या ते षटक कितपत निर्णायक ठरू शकेल या सामन्याच्या निकालात हे देखील हा स्पष्ट करणारा हा सामना या मैदानावरती सुरू आहे. आजच्या दिवसातील एकंदरीत हा 3रा सामना असेल. या षटकात सिद्धार्थची तशीच काहीशी कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या 3 षटकात पहिल्या 4 चेंडूत मला वाटतं फक्त 2च धावा तो खर्ची घालतोय. 1 धावा ही बॅटनं, 1 धावा या ठिकाणी बाईची खूण पंचांकडनं अर्थात अवांतरच्या स्वरूपात. ज्या गोलंदाजीची अतिशय आवश्यकता, जशी टिचून गोलंदाजीची आवश्यकता होती तशीच गोलंदाजी आपल्याला या निर्णायक 3ऱ्या महत्त्वपूर्ण षटकात आपल्याला पाहायला मिळते ते अर्थात गोलंदाज सिद्धार्थकडनं. आता मात्र या डावाचा या सामन्याचा विचार करूया. 8 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक आणि राहिलेल्या 8 चेंडूत आवश्यकता असेल ते आमचे गुणलेखक सांगतात ती 17 धावांचे. 8 चेंडू 17 धावा असं विजयाचं समीकरण हा सामना जिंकण्यासाठी. फलंदाजीच्या मोर्चावरती आता मात्र सुमित, ज्यानं पहिल्या चेंडूवरती एक एकेरी धाव घेतली होती तोच सुमित आता मात्र सज्ज झालाय तो सिद्धार्थच्या गोलंदाजीचा सामना करण्यासाठी. फ्लिकचा फटका त्या ठिकाणी पाहायला मिळाला. फलंदाजांकडनं पंचांची खूण काय येते हे देखील पाहणं उत्सुकाचं. पायाला लागून चेंडू जातोय फाईन लेगच्या दिशेनं. लेग बायची खूण पंच करतायत. लेग बायच्या स्वरूपात अजून एक अवांतर धाव ही संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. एकंदर एक अवांतर धाव आणि अवांतर धावेच्या जोरावरती धावसंख्या आता मात्र 28 धावांवरती परिवर्तित होताना दिसते. अजूनही विजयासाठी आवश्यकता ती 16 धावांची. त्यासाठी चेंडू शिल्लक आहेत ते फक्त 7 धावा. 7 चेंडू शिल्लक आणि 7 चेंडू तब्बल 16 धावांची असेल आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. सुंदर चेंडू त्याच्यावर ऑन ड्राईव्हचा फटका जातोय त्या ठिकाणी लॉंग ऑनला. थोडंसं फंबल आपल्याला पाहायला मिळत आहे, थोडंसं चूक त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकांना आपल्याला पाहायला मिळाले. त्याचं रूपांतर बघा, एका धावेचं रूपांतर फलंदाजांनी 2 धावेमध्ये केले. 2 महत्वपूर्ण धावा शेवटच्या चेंडूवरती जमवल्यात. एक सुंदर षटक, ज्या षटकात फक्त 5च धावा खर्ची घातल्यात त्यात 2 धावा या एक धाव अवांतरच्या, 2 धावा या अवांतरच्या स्वरूपात. 5 धावांचं षटक संपलंय. 3 षटकांचा खेळ संपलाय. 3 षटकात धावा झाल्यात त्या 30. विजयासाठी आवश्यकता असेल ती 14 धावांची आणि त्यासाठी चेंडू शिल्लक असेल ते 6 चेंडू 14 धावा असं असेल विजयाचं उद्दिष्ट हा सामना जिंकण्यासाठी. या स्पर्धेतलं आपलं आव्हान जिवंत ठेवण्यासाठी ते यंग बॉयज कुलवाडा संघासमोर. तर दुसऱ्या बाजूने या 14 धावांचा बचाव करावा लागेल तो अर्थात बजरंग 11. चला पंचांना परत एकदा विनंती, खेळाडूंना या ठिकाणी मैदानावरती टाइमपास करून द्यायचं नाही आहे. टीम मिटिंग घ्यायला द्यायची नाही आहे. सक्त वॉर्निंग द्या, सक्त ताकीद द्या की या ठिकाणी कोणताही संघ या मैदानावरती टीम मिटिंग घेणार नाही याचे. 6 चेंडूत 14 धावांची आवश्यकता, कारण या दिवसात अजून बरेचसे सामने व्हायचे आहेत. सहकार्याची अपेक्षा प्रत्येक संघातील प्रत्येक खेळाडूकडून असेल निश्चितपणे. त्याचबरोबर पंचांची भूमिका ही निर्णायक असेल हे 12 सामने खेळण्यासाठी. त्यामुळे कोणत्याही संघातील कोणत्याही खेळाडूला या ठिकाणी टीम मिटिंग घेऊन देऊ नये, मैदानावरती कोणताही टाइमपास करू देऊ नये. गोलंदाजीच्या मोर्चावरती अतिशय महत्वपूर्ण षटक सिद्धेश घेऊन आलाय. ज्या षटकात खरं तर 14 धावांची आवश्यकता 14 धावांचा बचाव सिद्धेशला करावा लागेल. त्याच्या संघाचं या स्पर्धेतलं आव्हान त्याला जिवंत ठेवायचं असेल तर ज्या पद्धतीची गोलंदाजी सिद्धार्थनं मागच्या षटकात केली तशीच काहीशी गोलंदाजी त्याला कामगारी या ठिकाणी या सामन्यात साकारावी लागेल. फलंदाजीच्या मोर्चावरती आपल्याला सुमित सज्ज होताना दिसतोय, एक उजव्या हाताचा हा फलंदाज. 6 चेंडू 14 धावा विजयाचं समीकरण हा सामना जिंकण्यासाठी. स्ट्राईक एंडवरती सज्ज होतोय तो सुमित, सामना करेल तो अर्थात गोलंदाज सिद्धेशचा. पहिला चेंडू लोअर फुल टॉस पद्धतीचा फ्लिकचा फटका जा गेलाय त्या ठिकाणी स्क्वेअर लेगला. जोपर्यंत डीप वरनं क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, डीप मिड विकेट कडनं आपल्याला क्षेत्ररक्षक 38 सर्कलमध्ये चेंडूवरती येऊन ताबा मिळवतील तोपर्यंत 2 धावा मात्र धावून सहज गतीने पूर्ण केल्या गेल्या. आता मात्र विजयाचं समीकरण थोडंसं बदललंय. 5 चेंडूत आवश्यकता आहे ती 12 धावांची.
32 धावांपर्यंत धावफलक घेऊन पोहोचलाय. 5 चेंडूत 12 धावांची असेल आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. स्ट्राईक एंडला आपल्याला दिसतोय तो सुमित, तर नॉन स्ट्राईक एंडला त्याला साथ देतोय तो साहिल. साहिलकडे मोठं फटके खेळण्याची क्षमता आपण बघितली दुसऱ्या षटकात. यात साहिलनं 2 खणखणीत षटकार, परंतु त्यानंतर अतिशय सुंदर गोलंदाजी, त्याच्यासारख्या एका आक्रमक फलंदाजाला पूर्णपणे त्या ठिकाणी रोखून ठेवलाय. आता मात्र दुसऱ्या बाजूनं सुमितला एक आक्रमक रवैया अवलंबावा लागेल. आपल्याला आपला गिअर शिफ्ट करावा लागेल. टॉप गिअरची फलंदाजी करावी लागेल राहिलेल्या 5 चेंडूत जर 12 धावा जमवायच्या असेल तर. आखो टप्प्याचा चेंडू, पुलचा फटका, डीप मिड विकेटला प्रोटेक्शन दिसतंय. सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. 24 कॅरेट फुल टॉस हा चेंडू, जो चेंडू चांगल्या रीतीनं ट्रॅव्हल होतोय, ज्या चेंडूवरती धावांची बरसात आपल्याला पाहायला मिळते मैदानावरती, त्या चेंडूवरती धावा जमवणं अतिशय सोपं संबोधलं जातं. तो हा चेंडू, आणि त्याच्यावरती क्षेत्ररक्षकाला साथ देण्याची गरज असते ती गोलंदाजाला, आणि तशीच काहीशी सुंदर साथ आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु 2 धावा त्या मोबदल्यात निश्चितपणे तो काय रोखून ठेवू शकत नाही. हा मात्र फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका मात्र मिस, टायमिंग मिस झालंय. धावबाद करण्याची संधी, नॉन स्ट्राईक एंडला लेग बायची खूण, लेग बायची 1 धाव. आता मात्र पहिल्या 3 चेंडूंचा खेळ झालाय समाप्त. पहिल्या 3 चेंडूत फक्त धावा खर्ची घातल्यात त्या 5. एकंदरीत आवश्यकता 6 चेंडूत होती 14 धावांची, त्यातलं पहिल्या 3 चेंडूत धावा खर्ची घातल्यात 5, अर्थात 9 धावांची असेल आवश्यकता, आणि त्यासाठी चेंडू शिल्लक आहेत. या सामन्याचा निकाल स्पष्ट करणार आहे ते अर्थात फक्त 3 चेंडू आणि 9 धावा असं असेल विजयाचं समीकरण. यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघासमोर 3 चेंडूत 9 धावा, एका मोठ्या फटक्याची, एका चौकार किंवा एका षटकाराची नितांत आवश्यकता मी तर म्हणतो यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघाला या सामन्यामध्ये असेल. तो आवश्यक असलेला मोठा फटका का ठिकाणी साहिल या षटकात लावू शकेल, सुमित लावू शकेल, की दुसऱ्या बाजूनं सिद्धेश ज्या पद्धतीची गोलंदाजी आतापर्यंत पहिल्या 3 चेंडूत त्यानं केली, त्याच पद्धतीची गोलंदाजी राहिलेल्या 3 चेंडूत त्याच्याकडनं या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. हे देखील पाहणं या मैदानावरती औत्सुक्याचं ठरणार आहे. 3 चेंडूत 9 धावांची आवश्यकता. स्ट्राईक एंडला सज्ज झालाय तो अर्थात डावकुर हाताचा साहिल, ज्या साहिलनं 2 खणखणीत षटकार दुसऱ्या षटकात लगावले. 3 चेंडू 9 धावा. ओव्हरपिच पद्धतीने चेंडू, ऑन ड्राईव्हचा फटका, मिस टायमिंग फटका. निश्चितपणे या फटक्यातून थोडंसं फंबल क्षेत्ररक्षकांवरती अतिरिक्त दबाव टाकण्याचा प्रयत्न. या प्रयत्नात पुरेपूर या ठिकाणी यशस्वी ठरतायत ते फलंदाज. एका धावेचं रूपांतर पुन्हा एकदा 2 धावेत. आता मात्र धावसंख्या परत एकदा पुढे सरसावली, येऊन पोचली 37 धावांवरती. 2 चेंडू आणि 7 धावांची असायला आवश्यकता. 7 रन्स रिक्वायर्ड इन रिमेनिंग 2 डिलिव्हरीज. 2 चेंडू 7 धावांची असेल आवश्यकता. एक मोठ्या फटक्याची नितांत आवश्यकता मी सातत्यानं म्हणतो, आणि तो फटका खेळण्यापासून रोखून ठेवावा लागेल ते गोलंदाज सिद्धेशला. सिद्धेशकडे ती क्षमता आहे का हे देखील पाहणं तेवढंच औत्सुक्याचं, कारण पहिल्या 4 चेंडूत चांगली गोलंदाजी. पुढचा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर, पंचांचा इशारा, दोन्ही हात समांतर करत समालोचन कक्षाकडे झालाय. चेंडू स्वर असल्याचा एक अवांतर धाव. धावसंख्येत पुन्हा एकदा बदल. धावसंख्या 38 वरती 6 धावांची असेल आवश्यकता 2 चेंडूत. मी तर म्हणतो फलंदाजाचा विचार असेल एक मोठा फटका, सामन्याचं चित्र त्याच्या बाजूनं, तर गोलंदाजाचा विचार या ठिकाणी असेल 2 चांगले चेंडू, 2 चेंडू ज्यातील जो या ठिकाणी निर्धाव फेकणे हे त्या ठिकाणी उद्दिष्ट असेल ते गोलंदाजाचं. 2 चेंडू 6 धावा, अतिशय सुंदर. मी तर म्हणतो अजूनही दोन्ही संघांना विजयाची समान संधी या मैदानावरती. लोअर फुल टॉस, खेळलेला मोठा फटका, डीप स्क्वेअर लेगच्या बाहेर, चेंडू जातोय सीमा पार, 6 धावा. कॅप्टन ऑफ पेरनेम प्लीज साइड युअर फील्ड. कॅप्टन ऑफ पेरनेम माची फिल्डिंग बेगीन लावची. कॅप्टन ऑफ पेरनेम हांव रिक्वेस्ट करता, कॅप्टन ऑफ पेरनेम सॉरी कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स फिल्डिंग बेगीन लावची. तशेंच हांव मागता दोन्ही डगआउट, आमचे जे डगआउट आसा कॉमेंट्री बॉक्सा कडेन, दोन्ही डगआउटान जे रायट सायडीन आसा त्या डगआउटान मराठा वॉरियर्स पेन नेम बसतले, जाल्यार लेफ्ट सायडीन जो डगआउट आसा थंय श्री बाराभूमी वॉरियर्साचे बसतले. सो हांगासर सुंदर कामगिरी करता सगळे, आणि आता एक सुंदर मॅच पळोवपाक मेळ्ळी. 2 बॉलांत 6 रन जाय आसले आणि 6 मारले.
तिनी मॅचीचे जे मॅन ऑफ द मॅच आसा ते आमी सगळे हे केले. जेन्ना हे फर्स्ट सेशन सोंपतले तेन्ना आमी सगळी मॅन ऑफ द मॅच लायनीन दितले. सो त्या खातीर आमी मातशें रिक्वेस्ट करता. सो हांव मागता बेगींतल्या बेगीन मराठा वॉरियर्स कॅप्टनान आपली फिल्डिंग सेट करची. तशेंच श्री बाराभूमी वॉरियर्सान जे आपले ओपनर प्लेयर आसा ते बेगींतल्या बेगीन ग्राउंडार धाडचे. देव बरें करूं. थँक्यू रुपेश, थँक्यू. या सामन्यात विजयश्री संपादन केले ते अर्थात यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघानं. या स्पर्धेतलं आपलं आव्हान त्यांनी जिवंत ठेवलंय. जवळपास या स्पर्धेतलं आपलं आव्हान या ठिकाणी समाप्त करतोय तो बजरंग 11 संघ. दोन्ही सामन्यात पराभवाचा त्यांना सामना करावा लागलाय. आता मात्र जर आणि तर याच्यावरती भवितव्य असेल अवलंबून विचार केला तर बजरंग 11 संघाचा. पण क्रिकेटच्या इतिहासात जर तरला काहीच महत्व नसतं. यानंतर याच्या दिवसातील गुरुबाई एक मिनिट सगळ्यांनी नोंद घेवची. जेन्ना फर्स्ट सेशन काबार जातले हांगा आमी जेवणाची सोय केल्ली आसा. जे कोण व्हेजिटेरियन आहा तांकां व्हेज बिर्याणी आसा. जे नॉन व्हेजिटेरियन आहा तांकां चिकन बिर्याणीचे पॅकेट्स आमी हे केला कॅन्टिनान मेळटले. तशें उदकाची सोय आसा आनी लिंबू सोडाची सोय आसा. जे कोणाक जाय तेणी घेवपाक शकता. सो कोणी वयचे न्हू ह्या ग्राउंडा वयल्यान. आमचे स्पेक्टेटर जे सपोर्ट करपाक येला सगळ्यां खातीर आमी हांगासर जेवणाची वेवस्था केला. आजच्या दिवसातील जोपर्यंत चौथ्या सामन्याला या ठिकाणी सुरुवात होत आहे समालोचन कक्षाच्या वतीनं गुरु चिटणीस तुम्हाला क्रिकेट रसिकांची सर्वांची काही वेळा करता रजा घेतोय आणि नवीन सामन्याच्या पहिल्या डावाचं समालोचनाची धुरा सांभाळण्याची मी विनंती करतोय आमचे साथी समालोचक जय भोसले सरांना. आणि या ठिकाणी मी सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद. वेलकम मिस्टर जय भोसले. भोसले भोसले. सो ऑर्गनायझरान हांगा सगळ्यांची जेवणाची सोय केल्ली आसा. सो सगळ्यांनी नोंद घेवचे. उदकय आसा. समज लिंबू सोडा जाय कोणाक जाल्यार तेणे पे करून त्या कॅन्टिनांतल्यान पिवचे. हांगासर आमी प्रत्येक प्लेयरांक टिमींक टोकन दितले. ते टोकन येवन कलेक्ट करचे मागीर. ओवर टू जय भोसले महाराज. हेलो, धन्यवाद गुरु चिटनीस. फिर एक बार आप सभी का हार्दिक स्वागत इस प्रतियोगिता के दौरान. कमेंट्री बॉक्स से हमारा प्यार भरा नमस्कार. चौथा मुकाबला आज के दिन का श्री बाराभूमि वॉरियर्स वर्सेस मराठा वॉरियर्स पेरनेम के बीच में. टॉस जीता है मराठा वॉरियर्स ने और पहले फील्डिंग करने का फैसला किया है. प्रारंभिक जोड़ी मैदान के अंदर सूर्या गांवकर और उनके साथ है पृथ्वीराज जो कि और गेंदबाजी के लिए ऋषिकेश. पहले ओवर की पहली गेंद लेकर इस बार बाई टक स्ट्रोक हवा में खेले बल्ले के ऊपरी हिस्से से लगे. थोड़ा सा गेंद ने चकमा दे दिया लेकिन कवर बैकअप जब तक हो जाता. एक रन के साथ अपनी रन संख्या को शुरुआत करते हुए सूर्या गांवकर जो कि एक हार्ड हिटर बल्लेबाज है लेकिन कभी कभार अति उत्साह में थोड़ा सा अपना विकेट फेंक देते हैं और अपनी टीम को संकट के घेरे में पहुंचा देते हैं. उनको चाहिए एक अच्छी पारी खेले. तो दूसरी तरफ से देखा जाए पेरनेम टीम को चाहिए यहाँ पर कम से कम रनों के ऊपर रोका जाए. दोनों टीमों की बात की जाए. दोनों टीमें अपना अपना प्रारंभिक मुकाबला जीतकर पूरे गुण के साथ अंक तालिका में यहाँ पर आगे बढ़ने की कोशिश कर रही है. कौन सी टीम दूसरा मुकाबला जीतेगी? और इस बार हवा में खेला काफी दूर तक. खिलाड़ी गेंद के नीचे हंसी थे वहां पर और सीधा उनके हाथ में साहिल मणि के हाथ में कैच देकर वापस खेमे में लौटते हुए पहले विकेट का पतन. आउट होने वाले खिलाड़ी पृथ्वीराज यहाँ पर गोल्डन डक का शिकार होते हुए पहली गेंद को कवर के ऊपर से खेलने की कोशिश करी लेकिन फील्डर को नहीं भेद पाए और एक शानदार कैच को अंजाम दे दिया साहिल मणिक ने. न्यू बैटर मैदान पर हर्षद नायक गांवकर मैदान पर दाखिल होते. 1 डाउन की हैसियत से विकेट जल्दी आई है. यहाँ पर टॉस जीतकर फील्डिंग करने का फैसला मराठा वॉरियर्स फेरनेम टीम का. इस ओवर में तो अच्छा साबित होता हुआ
क्योंकि बड़ा शॉट अब तक निकला नहीं है। सिर्फ 1 रन है खाते पर और 1 विकेट वापस खेमे में आराम फरमा रहे हैं। यहाँ पर एक साझेदारी की आवश्यकता है। अगर बात की जाए बाराभूमि वॉरियर्स टीम को, देखना है यहाँ पर इस मैदान पर कितने रन बन पाते हैं, क्योंकि पहले 3 मुकाबले की बात की जाए, पहले बल्लेबाजी करने वाली हर एक टीम ने 43 रन बनाए थे, 44 रनों का पीछा करना था। देखना है इस मुकाबले में क्या होता है। ओ ये बेहतरीन गेंद, पुलर लेंथ की गेंद थी, अक्रॉस द लाइन खेलने की कोशिश, गेंद लगभग ऑफ स्टंप से काफी बाहर थी। शायद कवर के ऊपर से खेलने के लिए जाते तो शायद कुछ रन बन जाते, लेकिन बल्लेबाज के मन में कुछ अलग था और गेंदबाज ने वही पढ़ लिया और उनसे दूर गेंद फेंकी ऑफ स्टंप के बाहर और एक बिंदी गेंद समाप्त होती हुई। फिर एक बार, इस बार बल्ले के बाहरी किनारे को लगी, यहाँ पर पॉइंट और गली के बीच में जब तक गेंद को फील्ड किया जाता, 1 रन और खाते में जुड़ता हुआ, 1 रन के साथ अपना खाता खोला यहाँ पर आते आते, और जो कि टोटल पहुंचा 2 रन 1 विकेट के नुकसान पर। 2 बल्लेबाज अब नए मैदान पर स्ट्राइक पर अब आएंगे सूर्या गांवकर। इनको एक पारी को अंजाम देना पड़ेगा। इनकी पारी हमने बहुत बार देखे, बार बार देखे। इनकी बल्लेबाजी अगर चली ना तो सामने वाली गेंदबाजी कब परास्त होगी पता नहीं चलता, लेकिन अब तक की इस ओवर की बात की जाए बहुत ही शानदार गेंदबाजी। और इस बार एक हवा में खेला हुआ स्ट्रोक, खिलाड़ी पीछा कर रहे हैं और गेंद निकल रही है सीमा रेखा के बाहर 6 रन के लिए। सूर्या इज द सूर्या जो कि स्काई इज द लिमिट। बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया सिक्सर। थैंक यू जी हाँ, वो काफी दूर बाउंड्री होने के कारण थोड़ी सी दिक्कत में आई। आखिरकार जांचा परखा और अंपायर ने अपना फैसला सुनाया जो कि इट्स बाउंड्री। चौका जरूर निकला, जिस चौके की आवश्यकता इस पहले ओवर में थी वो चौका निकला है सूर्या के बल्ले से। शॉट तगड़ा था, हवा में था, लेकिन कुछ गज अंदर गिरा जो कि चौका निकला, पहला चौका इस इनिंग का, इस पारी का। शॉर्ट ऑफ लेग की गेंद, इस बार हवा में खेल बैठे, कैच का मौका, संतोष नारुलकर गेंद के नीचे आते हुए, पर दूसरे विकेट का बदन सूर्य वापस खेमे के ओर निकल रहा है जो कि बहुत यहाँ पर अपने टीम को फिर एक बार बीच मजदार में छोड़ते हुए वापस खेमे के ओर निराश होकर। अब निराशे से कुछ बनेगा नहीं, आपको रुकना था, यहाँ पर रन बनाने थे, लेकिन आपने हाराकरी कर दी। एक बाउंड्री आपके बल्ले से आई थी, आपको और एक काफी देर तक रुकना चाहिए था। वापस आ रहे खेमे में मायूस होकर दूसरे विकेट का पतन। टोटल स्कोर बोर्ड पर मात्र 6 रन। न्यू बैटर मैदान पर राजू केरकर। सुशांत उर्फ राजू केरकर न्यू बैटर। 2 विकेट जल्दी लौटे पहले ओवर में। पहले ओवर का खेल भी यहाँ पर समाप्त होता हुआ 6 रन, एक शानदार ओवर की समाप्ति, जिस ओवर में एक चौका लगाया था सूर्या ने। अब यहाँ से नए सिरे से शुरुआत करनी पड़ेगी क्योंकि दोनों बल्लेबाज जो कि यहाँ पर नए हैं और न्यू गेंदबाजी के मोर्चे पर साहिल उर्फ हस्सी, मैन फ्रॉम हसापुर वॉरियर्स का एक बहुत ही ऑलराउंडर खिलाड़ी अब गेंदबाजी के मोर्चे पर, और सामना करेंगे स्ट्राइक एंड पर हर्षद नाइक गांवकर और नॉन स्ट्राइक एंड पर है राजू उर्फ सुशांत केरकर। ओ यार कर लेंगे गेंद पूरी तरह से बैट और पैड में बहुत ही बड़ा गैप, ब्लॉकल में डाली थी गेंद, विकेट लेकर चली गई। तीसरे विकेट का पतन, बहुत ही बढ़िया वापसी। यहाँ पर निश्चित रूप से मैं कहूंगा चौका लगा था, उसके बाद विकेट निकला और इस ओवर की शुरुआत विकेट के साथ। सूर्या गांवकर ने बनाए 5 रन। गोल्डन डक के शिकार हुए थे यहाँ पर पृथ्वीराज और हर्षद 1 रन बनाकर वापस खेमे के ओर एक तीखी गेंदबाजी का अंजाम दे रहे हैं और हंसी जानते हैं यहाँ पर हल्की सी गलती यानी कि टीम के लिए दिक्कतों का पहाड़। न्यू बैटर मैदान पर जाते हुए ऑलराउंडर की जगह उनकी टीम में वो राहुल पाटिल मैदान के अंदर।
इनको राहुल, अगर राहुल की बात की जाए नाम तो सुना ही होगा, लेकिन इस राहुल को एक शानदार बल्लेबाजी करनी पड़ेगी, विस्फोटक बल्लेबाजी करनी पड़ेगी। आज के 3 पहले मुकाबले में 43 रनों के रहे, 44 रनों का 2 बार पीछा किया गया, 1 बार पहली बल्लेबाजी करने वाली टीम जीती है। देखता है इस मुकाबले में कहां तक पहुंचता है बाराभूमि वॉरियर्स का खेमा। और इस बार खेल दिया है पॉइंट के नजदीक से, नीचे थी गेंद, गोली की रफ्तार से गेंद निकलते हुए सीमा रेखा के बाहर, प्रयास अच्छा था लेकिन गेंद ने चकमा दे दिया। चौका राहुल के बल्ले से आते आते एक लेदर बॉल स्ट्रोक, कॉपी बुक स्टाइल का एक शानदार चौका यहां पर राहुल के बल्ले से निकलता हुआ। गेंदबाज हंसी फिर एक बार, और इस बार आड़े बल्ले के साथ खेल दिया, मिड विकेट के दिशा में हल्के से पंबल हो गए खिलाड़ी, राहुल पाटिल के बल्ले से निकलता हुआ और एक सिंगल, और सिंगल के साथ साथ टोटल जो कि आगे बढ़ता हुआ 11 रन 3 विकेट के नुकसान पर। थोड़ी सी दिक्कत जो कि नजर आ रही है बल्लेबाजी में निश्चित रूप से, और सुशांत किरकर अब स्ट्राइक पर, यह भी हार्ड हिटर बल्लेबाज है और आमना सामना बहुत बार इनका हो गया है। लेग स्टंप के बाहर जा रही थी गेंद, शायद ऐसा प्रतीत हो रहा था, शायद रन के लिए भागे है, सिंगल जरूर, लेकिन सिंगल के ऊपर ही संतुष्टि, अंपायर का इशारा लेग बाइट्स का आता हुआ, अतिरिक्त और एक सिंगल, और अतिरिक्त सिंगल के साथ साथ टोटल पहुंचा 12 रन स्कोरबोर्ड पर 3 विकेट के नुकसान पर। सोचा नहीं था इस तरह से शुरुआती का दौर हो जाएगा बाराभूमि वॉरियर्स का, लेकिन एक क्रिकेट है, क्रिकेट में उल्टा फेर होने में देरी नहीं लगती। अगर राहुल पाटिल का बल्ला आखिरी ओवर तक चलता रहा तो मैं कहूंगा एक बड़ा टोटल इस मैदान के ऊपर चलता हुआ नजर आएगा। ओ इस बार बल्ले के अंदरूनी किनारे से लगी लेग गली की दिशा में, हल्की सी मिस फील्डिंग भी वहां पर, लेकिन सिंगल मिलेगा, तुरंत खुद भागे और बैकअप कर दिया। 1 रन और खाते में, इस ओवर में एक चौका निकला है पॉइंट की दिशा से, लेकिन उसके बाद एक लेग बाइज और 2 सिंगल निकले। टोटल की अगर बात की जाए 13 रन 3 विकेट के नुकसान पर। दूसरा ओवर है प्रगति पर, और इस बार दूर से खेला हुआ एक शानदार स्ट्रोक, कॉपी बुक स्टाइल का, जमीन को चूमते हुए गेंद लॉन्ग ऑफ कवर की दिशा में, जब तक गेंद को फील्ड करते यहां पर 1 रन और खाते में जोड़ता हुआ, सिंगल के साथ टोटल पहुंचा है 14 रन। 2 ओवरों का खेल यहां पर समाप्त होता हुआ। टोटल 14 रन स्कोरबोर्ड पर 3 विकेट के नुकसान पर। यह शुरुआत थोड़ी सी बाराभूमि वॉरियर्स के थोड़ी सी चिंता में डाल देने वाली, थोड़ा सा विचार विमर्श करने के लिए मजबूर कर देने वाली, और गेंदबाजी में पहला बदलाव और गेंदबाजी के लिए पिछले मैच का जो कि हैट्रिक वीर संजय परब गेंदबाजी के मोर्चे पर 1000 रुपए का नगद इनाम KMPL के प्रेसिडेंट जो कि हमारे रुपेश देसाई ने उनको दिया था, वही गेंदबाजी के मोर्चे पर। ओ बहुत ही बढ़िया गेंदबाजी, पूरी तरह से चकमा दे दिया, लगभग सबमरीन डिलीवर जैसे गेंद, टिप्पा गिरने के बाद नीचे रही गोली की रफ्तार से बल्ले के नीचे से, बल्लेबाज के नाक के नीचे से निकली विकेट कीपर के हाथों में। सुशांत जो कि स्ट्राइक एंड पर, सुशांत किरकर। सुशांत एक अच्छे हार्ड हिटर है, बल्लेबाज है, उनको एक बल्लेबाजी करनी पड़ेगी अपनी टीम के लिए। ओ फिर एक बार अक्रॉस द लाइन खेलने की कोशिश, लेकिन बल्लेबाज अपनी लाइन नहीं चेंज कर रहा है, लेग नहीं चेंज कर रहा है, क्योंकि उससे पता है बल्लेबाज कहां खेलना चाह रहा है। बल्लेबाज को अगर लेग स्टंप के ऊपर गेंद मिलेगी तो शायद सीमा रेखा पार चली जाएगी, तो ऑफ स्टंप के ऊपर जो उनका मजबूत पक्ष है वहां पर ही गेंदबाजी करने की कोशिश की जा रही है। ओ इस बार लगी अंपायर की सहमति, बल्ले को लगने के बाद विकेट कीपर के हाथों में, और एक विकेट निकला। निश्चित रूप से सुशांत किरकर वापस खेमे में लौटते हुए 4थे विकेट का पतन, टोटल जो कि 14 पर ही रुका हुआ। न्यू बैटर मैदान पर, आइकॉन प्लेयर बाराभूमि वॉरियर्स टीम के दत्तराज गांव गणपति वॉरियर्स के कर्ता धर्ता, जिन्होंने बहुत ही बड़ी प्रतियोगिता, अब आजकल तो तालुका लेवल, पंचायत, वार्ड वाइज टूर्नामेंट हुआ करते हैं, लेकिन पहली बार साउथ गोवा में बड़े खिलाड़ियों को बुलाने का कारनामा जिनके नाम के ऊपर अब भी संजीवनी शुगर फैक्ट्री उस मैदान के ऊपर थे, वो दत्तराज गांव अब 4 विकेट गिरने के बाद मैदान पर।
शॉट ऑफ लिंक की गेंद, इस बार हवा में खेल बैठे, फिर एक बार मौका जरूर, लेकिन इस बार कैच ड्रॉप हो गया। आगे निकले थे दूसरे के, यहां पर चूका 30 मानो यहां साथ साथ का निकला है। उस राहुल को मात्र बल्लेबाजी आगे जाकर लेकर जाना पड़ेगा अपनी टीम की पारी को। ओ ये लाजवाब स्टॉप, कवर पॉइंट बाउंड्री के ऊपर से गेंद निकल रही है, सीमा रेखा के बाहर। दूसरा चौका राहुल पाटिल के बल्ले से निकलता हुआ, स्कोर पहुंचा 21, 21 रन स्कोर बोर्ड पर 4 विकेट गंवाने के बाद। थोड़ा सा हैरान परेशान खेमा, जो अच्छी गेंदबाजी कर रहे थे संजय, उनको एक चौका लगा है। इसके पहले गेंद के ऊपर निकले थे 3 रन, कुल निकले हैं 7 रन इस ओवर में और 1 विकेट। आखिरी गेंद इस ओवर की, कुल 7 गेंदों का खेल इनिंग का बाकी। और इस बार उठाकर खेला है, देखता है खुद गेंदबाज आ रहे हैं गेंद के पीछे, लेकिन सूरज है सर के ऊपर, आंखों के ऊपर। 1 रन तब तक पूरा होगा, स्ट्राइक पर रहेंगे राहुल पाटिल। और समाप्त होता हुआ तीसरा, 3 ओवरों का खेल समाप्त, 22 रन टोटल स्कोर बोर्ड पर, 4 विकेट के नुकसान पर। बॉल बॉय असा जे आमकां हेल्प करता, बाप शाडू कडेन मागता की आमचे 2 बोर्ड मातशे जे स्पॉन्सराचे आहा ते मातशे हल्ला, ते मातशे तेणी सारखे करून लावचे, देव बरें करूं। आणि बॉल बॉयान मातशे बाउंड्री सगळे बोर्ड चेक करचे, ते आपल्या आपल्या जाग्यार सारखे आसा काय ना ते। थँक्यू। आखिरी ओवर कमेंट्री बॉक्सार येवचे, सॉरी जय। आखिरी ओवर लेकर संतोष नारोलकर और सखाराम, जो कि नारोलकर संतोष के नाम से जाने जाते हैं। सखाराम उच्च कद के है, बहुत ही शानदार बल्लेबाजी, साथ साथ गेंदबाजी, ऑलराउंडर की जगह है। पेडनेम तालुके का एक शानदार खिलाड़ी मैदान के बीच है। और पीछे विकेट के देखिए सुदन ठाकुर। ओ पहली गेंद खुद कर निकला हुआ स्ट्रोक, हवा में बहुत देर तक, इस बार गेंद के नीचे खिलाड़ी, लेकिन गेंद हाथ में आई नहीं। जब तक आई तब तक दूसरा रन पूरा होगा। और एक जीवनदान मिला राहुल पाटिल को, एक जीवनदान मिला था दत्तराज को आते आते, लेकिन इस गेंद के ऊपर निकले और साथ साथ क्या जीवनदान और साथ साथ 2 रन, टोटल पहुंचा 24। इस बार ऑफ स्टंप से बाहर, काफी बार अंपायर का इशारा वाइड का आता हुआ, अतिरिक्त और एक सिंगल, अतिरिक्त सिंगल के साथ साथ टोटल पहुंचा है 25, 25 रन स्कोर बोर्ड पर। 2 कैचेस उस खिलाड़ी ने छोड़े हैं, शायद दर्शक भी उनके ऊपर काफी नाराज है, क्यों ना, वो दर्शक अच्छा खेल देखने के लिए आते हैं। ओ इस बार आगे निकले थे, आड़े बल्ले से खेलने की कोशिश, गेंद और बल्ले का कोई संपर्क नहीं। ये बहुत ही होशियार गेंदबाजी कर रहे हैं सखाराम नारोलकर अपनी टीम के लिए। सामना कर रहे राहुल पाटिल, स्ट्राइक एंड पर 2 चौके उनके बल्ले से निकले, लेकिन उसके बावजूद टोटल 25 पर। ओ फिर एक बार हवा में, लेकिन दूर खिलाड़ी से 1 बाउंस निकला उनके हाथों में। कैच के लिए जाना मुनासिब नहीं था, इसलिए गेंद को रोकना मुनासिब समझा। 1 रन और खाते में, 26 रन टोटल स्कोर बोर्ड पर। 3 गेंदों का खेल इस ओवर का समाप्त हो चुका है, आखिरी 3 गेंदों का खेल बाकी है और देखना पड़ेगा। 12 भूमि के लिए एक बड़े शॉट की बेहद जरूरी है। फुल टॉस गेंद इस बार खेला, हवा में जरूर, डीप में खिलाड़ी तैनात, सीधे उसके हाथ में, सीमा रेखा के नजदीक। दत्तराज गांव से आउट, विकेट नंबर 5 वापस चल रहे हैं खेमे के ओर। थैंक यू। जब कोरोना का दौर था और तब जरूरत थी इंसानों को एम्बुलेंस की, और
तब 108 के एम्बुलेंस के ऊपर एक कार्य करने वाला ये खिलाड़ी मैदान पर दत्ताराम, जिन्होंने कई लोगों की जान बचाई है, वो मैदान पर दत्ताराम मैदान के भीतर। ओ इस बार चूके सिंगल जरूर निकलेगा, सिंगल से खासा फर्क पड़ेगा नहीं पेयर टीम को, क्योंकि जानते मैच लगभग कम टोटल का होने वाला है। आखिरी गेंद का खेल बाकी है, टोटल जो कि यहाँ पर 27 रन स्कोर बोर्ड पर 27, 5 विकेट के नुकसान पर खराब बल्लेबाजी नजर आई इस मैदान पर। ओ फिर एक बार यहाँ पर डॉट गेंद के साथ साथ इनिंग की समाप्ति, मात्र 27 रन बना पाई 4 ओवर में, और जीतने के लिए 28 रनों का एक सरल लक्ष्य रखा है बाराभूमि वॉरियर्स टीम ने, जो कि अगर बात की जाए मराठा वॉरियर्स पेंडियम टीम के साथ, देखना है क्या कोई चमत्कार यहाँ पर बचा सकता है बाराभूमि वॉरियर्स टीम को। अगर बाराभूमि वॉरियर्स की गेंदबाजी अच्छी हुई, एक आध ओवर में 2-3 विकेट झटके में लिए जाए, एक आध हैट्रिक यहाँ पर देखने को मिली, शायद यहाँ पर एक कसावट भरी गेंदबाजी देखने को मिली, तो मैच में वापसी कर सकते बाराभूमि वॉरियर्स की टीम। तो दूसरी तरफ से ये सरल टोटल का पीछा किस तरह से किया जाएगा मराठा वॉरियर्स पेंडियम टीम की ओर से, ये तो आने वाला समय तय करेगा। दूसरी इनिंग जब तक शुरू हो जाते हैं, ले चलते कमेंट्री बॉक्स में बदलाव के तहत आमंत्रित करते गुरु चिटनीस को। धन्यवाद। जो फाटले 3 मॅची हांगासर जाल्ल्यो, ज्या तिनी मॅचीचे आमी आता मॅन ऑफ द मॅच दितले, हांव मागता आमचे सगळे जे गेस्ट ओनर आहा केदार सदभाऊ मागीर आमगे जे गेस्ट आहा तांकां सगळ्यांक हांगा आपय तिनी मॅचीचे आमी मॅन ऑफ द मॅच दिवया। सगळ्यान पयली मॅन ऑफ द मॅच इचित मितील तिनी मॅन ऑफ द मॅच हाड। हांव मागता बाब सूर्यकांत गांवकर ग्राउंडार वयच्या पयलीं मातशे मॅन ऑफ द मॅच कलेक्ट करचे विदिन 2 मिनिट्स। दूसरी इनिंग जब तक सगळे हांगा येवचे। रुपेश एक मिनट, दूसरी इनिंग जब तक शुरू हो जाती है, ले चलते हैं कमेंट्री बॉक्स में बदलाव के तहत हरीश काकोडकर सर। धन्यवाद। बेगीन हाड। तसोच साहिल गांवस हेलो साहिल गांवस, हेलो साहिल गांवस मॅन ऑफ द मॅच सेकंड मॅचीचे कोण तो साहिल गांवस सॉरी संजय परब आणि तसंच साहिल गांवस। हांव मागता संजय परबाक मॅन ऑफ द मॅच। आमचो एजीकेएमएसओ युवा वायस प्रेसिडेंट बाबिचित फळदेसाय, जेजो आज बर्थडे आसा, तेणी मॅन ऑफ द मॅच दिवचे, आणि सगळ्यांनी इजिताक विश करचे, आणि हो KMPL टुर्नामेंट घडोवन हाडपाक भरपूर रातीचे दीस केल्ले आसा, आणि एक बरो हांगासर आमकां प्रेजेंट केल्लो आसा KMPL। थँक्यू। सो मॅन ऑफ द मॅच साहिल परब, जेणे हॅट्रिक घेतलेली, आणि ताका हॅट्रिके खातीर सॉरी संजय साहिल गांवस हांगासर मॅन ऑफ द घेता, आणि फुडले मॅन ऑफ द मॅच दितलो बाब प्रसाद फळदेसाय, आमचो केपेचो काउन्सिलर, जेणे हॅट्रिक घेतलेली आणि ताका ऑलरेडी कॅश प्राइज 1000 मेळ्ळेले, सो ताका मॅन ऑफ द मॅच दिता बाब प्रसाद फळदेसाय, आमचो केपे म्युनिसिपल काउन्सिलाचो काउन्सिलर। सो देव बरें करूं, आणि ओव्हर टू हरीश बाब काकोडकर। सो तिनी मॅचीचे आमी मॅन ऑफ द मॅच दिल्ले आसा। चौथी मॅच चालू आहा। प्रदेशान मातशे हांगा येवचे। प्रदेश So now let's see this run chase. Although this target is not much of 28 runs, so sometimes the low scoring matches are very, very interesting and very, very tricky. Surya with the ball in his hand. And Guru Prasad Aroskar. So two of the best players in Goa in KMPL 0.2.
one of the great all-rounders who is rising at this stage is Surya, and one of the top batters, left-handed batsman Guru Prasad Aroskar is batting at the moment, with Guru Prasad batting till the time he is there on the wicket. There is nothing much to worry here for the batting side. Maratha Warriors, Perne, they very know he is the key, and as far as the bowling side is concerned, Surya has to feel that he has to put the aggressive fielders and try and get the wicket, especially of this man on the screens. That's nicely played. Wonderful shot on the back foot, cutting away towards the backward point region for 4 runs. Not a bad ball, but a good shot from the good batter. म्हाका दिसता बाय द टायम बॉल येता म्हणल्यार दुसरो बॉल जो आसा अंपायरा कडेन तो घेवन आमी मॅच फुडें व्हरया, नाजाल्यार चड टायम जातलो. बॉल सगळेच बरे आसा आनी इन कम्स द नेक्स्ट बॉल. This is a better shot. What a lovely crisp hitting in the covers region. Magnificent 6. He is so graceful while he is playing the shot. Inside out shot. He has got all the shots in his book. And I told you, with this man on the screens, it's going to be much easy for Maratha Warriors. Perne looking a very strong side here, with all 4 good bowlers in their ranks, and they have kept some batters as well. So wonderful side selected in the auctions, definitely paying dividends here for their side. This time nicely played, but there is a fielder change of ends here. So he was bowling from over the wicket, now he is bowling from round the wicket, left arm. Score moves on to 11 in the very first over. So not much of pressure when 28 runs being chased. This time right in the block hole, defended. He knew that it was going to be just a single. Takes the score to 12. And Sudan will come on. Sudan Thakur. Man from Harmal. Both are really good batters, and that's the reason why they have been taken by the bowler at the moment. That absolutely no position, and a good effort ball here from Surya, a leg by that will finish over number 1, and it's 13 without loss. नेक्स्ट मॅच जातली ती बजरंग 11 आणि श्री बाराभूमी वॉरियर्स. सो बजरंग 11 आजे कॅप्टनाकडे मागता की रेडी जावचे नेक्स्ट मॅचिक, तसेच श्री बाराभूमी वॉरियर्स. आणि रुपेश, आज इच्छिताचो वाडदीस म्हणल्यार म्हाका दिसता की आमची इच्छा आसा एक बारीकसो केक खावपाची, आणि जर ताजी इच्छा आसा जाल्यार सांजचें कितें आमकां चिंतपाक जाता. सो इच्छिताचे इच्छेचेर सगळें डिपेंड आसा. देव बरें करूं. इच्छित काय उलयना, पूण म्हाका दिसता इच्छिताच्या वतीन रुपेशान कितें तें खूब काही सांगलां आमकां. इच्छिताक वाडदिसाची खूब परबीं आनी शुभेच्छा. Now concentration on this match. It is 13 runs and just 15 runs required in 18 balls. The equation is very much in favor of the batting team, looking very strong, and all the other teams, not only in this group but other teams from the other competitions, will have a certain look of this strong bowling and batting unit of Maratha Warriors. Perne, definitely on paper they look strong, and they were very keen in picking certain players. And they have done it fairly well in the auctions, and it is really coming into the ground reality. Short of good length delivery, played pulled away in that square leg region. So you can see the body language also not very good to see here from Barabhumi Warriors. They feel that there is nothing much to defend here, and with runs on the board of the very first over, and with Guru Prasad Aroskar and Sudan Thakur out in the middle, it is going to be always difficult. So wickets are going to be the key. Wickets will be very important here. In comes Utkarsh. A very good ball. He's cutting the ball as a leg spinner against Guru Prasad Aroskar. So the ball is going to come in
as an off spinner. So it's going to be difficult. We have seen one shot from Surya earlier in the innings, a very heaved it with a lot of power and just went for 4 runs. I thought it might cross over that pendle, but it didn't go because of the wind flowing from the west towards the east. So that calculation also will come in the minds handy when you are batting. A lovely ball, wonderful pull shot. Should get a boundary. Yes, it does. I think it's better to hit boundaries like that with a flat trajectory rather than go for the sixes. Smart display of batting here from Sudan Thakur, getting himself the first boundary, taking the score to 19. So just 9 runs short of the target. That's a good ball. Lower full toss is a very good ball down the ground. Well, you cannot blame the bowlers here. Batters have not taken the responsibility. They felt they played a wrong shot. Maybe the batting order needed a little bit of change. Rahul played very good knock, very steady knock. That's the reason they could get to 27-28. Otherwise, hardly anything to show off the bat. And this time played it towards the short fine leg region above the head of the keeper. Another single taken. The bowling of Barabumi Warriors is pretty good. They have got the leg spinners, they have got the medium pacers. It is just the batters have not clicked in this match. Cracking, huge, humongous, outrageous shot. And it is looking that it's going to be all over in maybe this over or the next over. End of second, it is 27 and just 1 run required to win here for Maratha Warriors Pedne. This time a run out chance and an easy run out from Rahul Patil. So now just 1 run required and we have to see a new batter coming in. But here the equation is very interesting now. Barabumi Warriors had won that first match against Young Boys of Kulwara. They will be with 1 victory. Young Boys of Kulwara won their second match. They will be also with 1 victory. And Bajrang 11 lost both their encounters. But if Bajrang 11 wins next match against Barabumi Warriors and Young Boys of Kulwara and Maratha Warriors win all their 3 matches, then it is going to be interesting. So lots of permutations and combinations. Still all the teams are there in the race, at least for the second position. But Maratha Warriors certainly are going to go to the next round with the 2 wins. And we have to see whether Barabumi Warriors, not certain, but there are a few more calculations left. Until and unless you win all 3 matches, nobody is sure to reach into the next round. So very good bowling here from Rahul. Well, Rahul Patil is a big leather ball player. He plays in many of the tournaments around, but he has nothing to defend. So just 1 run, and that's it. Comfortable victory in the end for Maratha Warriors. They are one of the strongest sides so far in these groups and hard to beat. The next match Barabumi Warriors captain हांव रिक्वेस्ट करता तशेंच बजरंग 11 captain time waste करपाचो ना जाता तितले बेगीन येयात.
आणि पहिली टॉस सिलेक्शन मॅच रेफरी ताका हेल्प करतलो. सो हांगासर KMPL 0.2ची 5वी मॅच. सगळे क्रुशियल स्टेजीचेर हे फर्स्ट सेशन पावल्ले आसा. सगळ्या टिमींक चान्स आसा. टेल इज द कॉल फ्रॉम बाराभूमी आणि परत जिखला बजरंग 11 आणि बॉलिंग करतलो आणि परत एकदा बाराभूमी वॉरियर्साक बॅटिंगेक चान्स दिता. मॅच सेम 4 ओव्हरीची जातली, ओल्ड बॉलाची जातली आणि ही मॅच बजरंग 11 जिखले जाल्यार ह्या टुर्नामेंटाक अलायव्ह उरतले आणि बाराभूमी जिखले जाल्यार सेफ सायडीन उरतले. सो हांगासर आतां पर्यंत सुंदर कामगिरी करता आमचे तिनी अंपायर GCA लेवलाचे बाब हरीश काकोडकर, जय भोसले, गुरु चिटणीस आणि सगळ्यान बरें काम करता. ज्या टुर्नामेंटाक सामकी गरज आसता ती म्हणटा ती स्कोरर. प्रत्येक बॉल, प्रत्येक सगळं समीकरण, पॉयंट्स टेबल, न्यू प्लेयर बाब विराज तेंडुलकर. हांव सगळ्यांकडे मागता की तेज्या खातीर दोरान ताळयो मारच्यो. सुंदर अशें काम करता, कसलेंच कांय एजिटेशन नासतना. ऑलरेडी हांगासर लंच पॅकेट्स येयल्ले आसा. वेज कोण वेज आसा तांकां वेज बिर्याणी, चिकन आसा तांकां चिकन बिर्याणी. मातशे बाब अनिकेत देसाय हेच्या कडेन येवन कुपन्स कलेक्ट करचे. प्रत्येक टीम ओनरान येवचे. हांव मागता टीम ओनरान येवन ज्यांचे प्लेयर कितले आसा तितली कुपनां घेवन वयची. मॅक्झिमम आमी 20 कुपन्स दितले लास्ट. देव बरें करूं. ओवर टू कॉमेंट्री. आणि म्हाका दिसता ज्या तरेन रुपेश चालू करता आमकांय बी मातसो फोर्स उरता सांज पर्यंत, कारण रुपेश आमचें अर्दें काम रुपेश सांगता. बरें दिसता. मातशे बेगीन येयात प्लीज. ऑलरेडी 5-10 मिनटां जाल्लीं आसा. बजरंग 11 रेस्ट मेळिल्लो. बजरंग 11 तुमकां परत एकदा रिक्वेस्ट करता जाता तितले बेगीन ग्राउंडार चला. इतलो टायम काडपाचो ना. आणि ही जातकीच नेक्स्ट मॅच इमिजिएट जातली, कारण दोन्ही टिमीक रेस्ट मेळिल्लो आसतलो आणि त्या कारणान आमी फर्स्ट इनिंग जाता तेन्ना टॉस उडयतले. दोन्ही कॅप्टनांनी फर्स्ट इनिंग्स जावच्या पयलीं लास्ट ओवर घालता तेन्ना हांगा हजर जावचें टॉसा खातीर, कारण आमकां सेकंड सेशनाक परत एकदा स मॅची खेळोवपाचे आसा आणि आमकां काळोख करपाचो ना. म्हणून तुमकां रिक्वेस्ट जाता तितले बेगीन ग्राउंडार देंवचे. प्लस बॉल आउट जावपाची खूब समीकरणां आसात आणि ती समीकरणां खातीर आमकां तो टायम थोडो थंय दवरपाक जाय. मातशें लक्षांत दवरात आणि तुमी मातशें फास्ट करात. आमचे जे सेकंड सेशनाचे जे 4 ओनर येयला त्यांच्या खातीर हांगा जेवणाची पॅकेट्स आसा. सो त्यांच्या ओनरान येवन आपली कुपन्स कलेक्ट करून जेवन घेवचे. सारके दोनांक आमी फर्स्ट मॅच खेळयतले सेकंड सेशनाची. सारकी दोनांक 4 टिमीच्या ओनरांनी नोंद घेवची. दोनांक फर्स्ट डॉट बॉल पडटलो. अनिकेत देसाय मातशे कुपन्स खंय घेवन आसा तो प्लेयर्सांक दिवचे. मॅक्झिमम कितले सांगता ते दी, पण मॅक्झिमम 20च्या वयर ना. तर आता आमी मॅच पळोवया. व्हेरी इंटरेस्टिंग आणि क्रुशियल मॅच अशी ही सर्त श्री बाराभूमी वॉरियर्स वर्सीस बजरंग 11. आणि ज्या तरेन हांवें पळयल्लें आसा की म्हाका दिसता समर्थ गांव असो सद्या ह्या मॅचीक तांकां अवेलेबल ना, कारण समर्थ नाशिल्ल्या कारणान म्हाका दिसता बॅटिंग ऑर्डर मातशी तरी म्हाका दिसता बॅटिंग मातशी खंय तरी वीक आसतली बजरंग 11 डेफिनेटली, कारण बरो बॅट्समॅन. येस, लेट्स सी दीस इनिंग्स. I think it was just inside the guideline. Umpire asking for a wide. It was just inside. And just a wide yorker. So it starts off very well here. The bowler, Smritin. This is much better bowling here. He's bowling wide yorkers, and that's the perfect line to be bowling in a tennis ball format. He has kept the fielders on the offside. 2 fielders down in the deep at a long on and mid-wicket region.
This should be a no ball, and maybe the first warning as well to bowl the beamer. First free hit. Definitely going to be the first free hit because of that no ball being bowled here. And let's see how much advantage Rahul Patil takes. He's a good batter in leather ball cricket. This is altogether a different ball game. He has to adjust, he has to shuffle, he has to rotate the strike, and he's got a better batsman, Surya. Going for the cross-batted heave. There is a fielder down in the deep, and just going to be a single that will get Surya on strike. And it's important now that Surya plays a big knock in a must-win encounter. I don't know what sort of total is good enough. Somewhere around 40 plus. I think with the bowling that Barabhumi has, 40 plus is going to be there on the mind of these players. So far, just 2 runs have come of the first 3 balls. Try and restrict Surya not heaving the ball away on the leg side, which is his strong zone. And this is down the leg side. Down the leg side, easy runs. When you are bowling 2 dot balls, you should not concede extras. What is happening is whatever good job has been done by putting pressure on the dot balls, suddenly the pressure releases because of 2 wides. This is an outside edge. And Surya says, let me take a second opportunity against Smrithen. It was slightly away from the keeper. The heart must have been in the mouth of the supporters of Barabhumi Warriors. Once again, this is down the leg side. 3rd wide of this over. But still not a single boundary or a 6 has been conceded by the bowler. So far, he is right as far as economical is concerned. Let's see whether Surya takes off the next ball. This time once again an outside edge. So this is very good bowling. If you can keep Surya calm at the striker's end with only the singles, I think a very good job done by Smrithen so far bowling this first over. Score moves on to 5. In 5 balls, Rahul Patil will be on strike. And this is a good shot. He's a very good striker on the offside. And he plays it in the covers region. Leather ball shot in tennis ball cricket from Rahul Patil. So now 9 runs. So the boundary has certainly moved up the run rate a little bit. A boundary nicely timed in the covers region. I think the batting order change is definitely a good change. You can certainly say Prithvi has been a little bit kept down in the middle order. Maybe they think that Rahul is a very good batter, plays correctly with good technique. And that technique is definitely helping them. So he has been promoted up the order here with Surya. Once again, that slog sweep shot comes in handy many a times for Surya. They have a certain plan. They are trying to bowl it outside the off stump. Even if there is a 1 or 2 wides bowled against Surya, I think they will be happy with that. Clipping that ball with one knee, stooping down, and with a forward inclination. You have to choose the right ball to play that shot. He does it very well here. Suryakumar Yadav plays his shot, and most of the players nowadays have seen him playing and have tried to reciprocate that, try to repeat that in tennis ball cricket. Sanjay Naik plays it very well. Surya also plays it decently. Samarth Gaons plays it the best way possible. And if anyone had started in tennis ball cricket, it is Krishna Satpute.
He's called the legend of tennis ball cricket. He's called the Sachin Tendulkar of tennis ball cricket, Krishna Satpute. This is in the air. This will be an easy catch. Keeper coming to take it and takes it easily. It was not that shot, not to be pulled away. Going for that big heave and leading edge taken easily by the keeper. First wicket down at the score of 10. New batsman must begin here. So we have seen it's not easy to get those sixes. If at all you are bowling the full toss, short balls, if you are bowling in a consistent good line and length, just like this particular ball, which is not too short, the hard length, if hit by the bowler, it is getting little bit more bounce and the ball comes in quickly because of the turf wicket. And this turf wicket is allowing the bowlers to have something. Surya must be having a word here with Prithvi. Prithvi plays for Sheldon Blasters, who are a wonderful, strong side in Panchayat level tournaments, wins many of the tournament and reaches in the semi-finals as well. So regular player in their team. So Prithvi now up the order. This time played it nicely for a single. They want to give strike to Surya because if at all anyone can get them the sixes and the boundaries, it is here. But I think the bowlers have been really good against both the batters. It is not easy to adjust against the left-hander, right-hander, but I think Ramakant is doing a fine job, as is Smithin. That boundary was of the good shot coming off the last ball of Smithin. It was not a bad ball. He had played it in the covers region. But so far, not a single loose ball has been conceded to the batters. You can see the bowling here. Really good bowling here. Smart bowling. Not bowling in the slot. Not bowling on his legs. Just bowling wide outside the off stump. This time, not timing well. This might be an important catch. And catch taken by Rahul. Catch taken by Rahul, and Surya once again departs. They were having high hopes on this man, and finally the hopes have turned down. What a good over here. And this wicket that has been taken, it has been earned. It has been earned by good bowling from Smriten and Ramakant. You can see that he was itching to get the 6 runs. He was itching to go for the big one. The time played it down the ground. Should be only a single. And a single it is. Fantastic over from Ramakant, just conceding 3 runs and taking the most important man back in the pavilion of Barabhumi Warriors. At the end of 2, it is just 12 for the loss of 2 wickets. I don't know what is the mindset whenever someone loses the toss and gets the batting. He feels that half of the match has been lost in the mindset. That should not be the approach. Especially in a tennis ball format where pitches doesn't play a part in both the innings. Even if you get somewhere around 10 runs, you should be calculative, you should be smart. You should not be thinking that you have to get 6s of every ball. In doing that, instead of getting 40-45, you end up getting 25-30. That's exactly what is happening to Barabhumi Warriors at this stage. Even if a good score of 35 runs, if posted on the board, which can very well be defended on this big ground. In comes Siddesh. Sahil went after him in the previous match, getting the 6 and getting the victory. Now he has been given the ball to bowl the 3rd over.
from round the wicket. This is one more catch in the air. Rahul, the better fielder, and he drops the catch. This was overconfidence. He feels that he was in a position trying to take it much easier, and he drops the sitter. This could have been one more wicket going back in the pavilion for Varavumi Warriors. So maybe a little luck here, and in comes Prithvi, a fine cricketer. But now this is the moment for Prithvi to win it or go for a big total. Once again in inside edge and chance of a run out at the non-strikers, but they make it comfortably. Inside edge is just getting the singles. They are bowling well here. All the three bowlers started well, not conceding any full tosses, not bowling the short balls. Score moves on to 14. Bowling that slower leg cutter, trying to heave that ball. So fine bowling here. Bowling from round the wicket, and that angle from around the wicket, taking the ball slightly away from the right-hander. Once again, very, very good, fine bowling, and this is exactly what I was mentioning. They are just heaving it away, not getting those doubles, not getting those singles. Everyone is trying for those big ones, the sixes, and in return giving the dot balls. Siddesh. And this should be wide down the leg side. I think he saw that there was a leg stump that was exposed by the batter, so maybe trying to hit that leg stump. Not a bad idea, but slightly down. Takes the score to 15 with that extra. Once again, this is in the air. This might be a catch. No, they are not going for the catch. So another single in the offside inside the circle. Prithvi wants the strike. Single takes the score to 16. And 5 balls have been bowled in this over so far. Just the one boundary that has been scored in the first over. So in comes the last over. 20 runs. This was a full toss ball. This might get a 6. This might get a 6. No, it was straight in the hands. We have to see what is the signal here, whether it's a boundary or a 6. I think it's a 6. So good sporting spirit here. Finally a loose ball, a full toss after a long, long time. This was not required here from Rahul. This might be the over that might work in favor of Varavumi Warriors. 6 runs are taking the score to 26. If they get 35, this is going to be a fighting total with Samarth Gawas out of the contention in batting department. This is going to be one more full toss. He's not hitting it well. They might want to go for the second run. They are going for the second. Good throw at the non-striker's end. They might go search for the third one. And they are going for the third one. They get the third one as well. This is smart piece of running between the wickets. Now you can see momentum that was going in favor of Bajrang 11. Suddenly it has drifted in these 2 balls. 9 runs have come in the first 2 balls. Interesting innings going on of Shri Varavumi Warriors. Score moves on to 29. What has Prithvi in stores here for his team? He's well capable of getting a big one. This is a good ball. This is much better ball. Might be opportunity at the non-striker's end, and he is a run out. It went straight in the hands of the short covers. It was a little hesitant to go for the single, but finally this is the last over and they have to run fast. I think it's a very good ball. This is not the time to leave the ball at this stage. It's a very good ball. Batsman shuffling across on the offside and leaving the ball is a big mistake here. Score is 29 and just 2 balls left.
He's going for the big one. He has not timed it well. Might go for the second run. Datta and Babu goes for the second run and gets the second easily. So they get more than 13 runs at the moment. 31 on the board. Can they get to 35, which might be a good total? It's not easy to hit sixes and boundaries on this ground, and bowling is pretty good of Barabhumi Warriors. Last ball is going to be very crucial from Rahul. 11 runs have come off this over so far. This is a good shot. This might be a catch. There is a fielder coming, and he takes a good one. So Harshat tried his hard, but he went straight into the hand. So 32 runs is what Bajrang 11 to get themselves win in this tournament and also stay alive in this race, in this competition, and wait for the last match as well. So interesting total here, not a big total, but certainly if there is a fight put up by Shri Barabhumi Warriors, you can feel that this match can be turned out to be an interesting one. 32 is the total that the team Bajrang 11 has to win to keep their hopes alive. So over to Guru Chitnis. थँक्यू रुपेश. सर्वांचं मनपूर्वक स्वागत पुन्हा एकदा क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2 या लीगच्या या आजच्या दिवसातील 5व्या सामन्याच्या दुसऱ्या डावामध्ये सुरू असलेला सामना बजरंग 11 विरुद्ध त्या ठिकाणी बाराभूमी वॉरियर्स या दोन संघादरम्यान. प्रथम फलंदाजी केली बाराभूमी वॉरियर्स संघानं. निर्धारित 4 षटकात जमावल्यात 31 धावा आणि 32 धावांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी हा सामना जिंकण्यासाठी ठेवलाय ते अर्थात बजरंग 11 संघासमोर. या सामना निश्चितपणे या स्पर्धेतलं आपलं आव्हान जिवंत ठेवायचं असेल तर या ठिकाणी बजरंग 11 संघाला या सामन्यात जिंकणं अतिशय महत्त्वाचं. तर दुसऱ्या बाजूनं आपला या ठिकाणी आपली भूमिका सेमीफायनलच्या दिशेनं एक पाऊल पुढे ठेवण्याच्या दृष्टीनं बाराभूमी वॉरियर्सला देखील हा सामना जिंकणं अतिशय महत्त्वाचं. हा सामना जर बजरंग 11 संघ जिंकला तर त्याच्या आशा जिवंत राहतील आणि पुढच्या सामन्याच्या निकालावर त्यांच्या संघाचं भवितव्य या स्पर्धेतील अवलंबून असणार आहे. असा हा सामना या ठिकाणी सुरुवात होतो. या सामन्याच्या दुसऱ्या डावाला विजयासाठी आवश्यकता ती 32 धावांची आणि त्यासाठी चेंडू शिल्लक आहे 24.
पहिला चेंडू रिव्हर्स अल्टी पलटीचा फटका गेलाय त्या ठिकाणी पॉइंट क्षेत्रामध्ये. एक धाव मिळेल, एका धावेने आपलं वैयक्तिक खातं उघडतोय तो अर्थात फलंदाज विक्रमनं धावाची सुरुवात केली आहे. 32 धावांच्या पाठलागाला सुरुवात झाली आहे. गोलंदाजीच्या मोर्चावरती ज्याच्याकडनं मोठ्या अपेक्षा, बाराभूमी वॉरियर्सचा एक चांगला खेळाडू, एक गुणवान खेळाडू सूर्या गोलंदाजीच्या मोर्चावरती. दुसरा चेंडू मोठा फटका खेळतोय त्या ठिकाणी चेंडू गेलाय पॉइंट रिजनला. थोडंसं फंबल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, थोडीशी चूक क्षेत्ररक्षकांना पाहायला मिळाली, परंतु फक्त एका धावेवर समाधान मानावं लागलं त्या फलंदाजांना. पहिल्या 2 चेंडूत 2 धावा, दोन्ही सलामीवर आपापलं खातं उघडतायत. संघाची धावसंख्या 2 धावांवरती 32 धावांचा पाठलाग करताना. पहिल्या षटकाच्या तिसऱ्या चेंडूला या ठिकाणी मैदानावरती होताना दिसते सुरुवात. सूर्या सुंदर चेंडू बॅकफुटला जाऊन पंच केलाय. चेंडू फॉलो थ्रो मध्ये चेंडू मागे स्वतः गोलंदाज येतोय. धाव घेण्याची शक्यता ती मात्र संपुष्टात येत आहे. परिणामी तिसरा चेंडू ज्याची गणना निर्धाव म्हणून धाव फलकावरती केली गेली. धावसंख्या स्थिरावलेली 2 धावांवरती तब्बल या ठिकाणी 32 धावांचा पाठलाग करताना पहिल्या षटकातील पहिल्या 3 चेंडूचा खेळ समाप्त झाल्यानंतर लोअर फुल टॉस पद्धत चेंडू त्या ठिकाणी बघा फसलेला फटका, परंतु त्या ठिकाणी बघा पंचांकडनं दाद मागितली होती ती ओव्हर द वेस्ट हाईटचा नो बॉलचे, परंतु पंच त्या ठिकाणी सांगतात की आपल्या क्रीज पासून फलंदाज बराच पुढे गेल्यामुळे या ठिकाणी हा ओव्हर द वेस्ट हाईटचा नो ठरवला जाणार नाही. एक धाव जरूर या फटक्यातून मिळाली ती फलंदाजाला आणि एका धावाने धावसंख्या येऊन पोहोचली ती 3 धावांवर 4 चेंडूंचा खेळ समाप्त झाल्यानंतर. पुढचा चेंडू अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न बॅटचे बॅटची लागलेली बाहेरची कडा, चेंडू जातोय त्या ठिकाणी फटकायचा होता मिड विकेटला, चेंडू गेलाय शॉर्ट थर्ड मॅनला एका धावेसाठी. या षटकात आतापर्यंत टाकलेल्या चेंडूंचा 5 चेंडूंचा विचार केला, 1 चेंडू त्यातला निर्धाव आणि 4 चेंडूवरती निघाल्या 4 एकेरी धावा आणि यांच्या मदतीनं धावसंख्या 4 धावांवरती परिवर्तित होताना दिसतंय. आखूट टप्प्याचा चेंडू पॉइंटच्या डोक्यावरनं देखना फटका, 1 बाउंस सीमा पार, इट्स बाउंड्री. 4 धावांनी धावसंख्या येऊन पोहोचली. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. 32 धावांचा पाठलाग करताना येऊन पोहोचली ती 8 धावांवरती. सरासरी धावसंख्येची जी आवश्यकता ती धावसंख्या आता मात्र गाठण्यात यश संपादन झालंय. बजरंग 11 संघानं पहिल्या षटकाचा खेळ संपलाय 8 धावा धावफलकावरती बिनबाद अशी सुरुवात. आता मात्र यानंतर अजूनही 3 षटकांचा अर्थात 18 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक आणि राहिलेल्या 18 चेंडूत अजूनही विजयासाठी आवश्यकता असेल ती 24 धावांची. 18 चेंडू 24 धावा असं असेल विजयाचं समीकरण. काय होईल सामन्यात निश्चितपणे या ठिकाणी स्पष्ट होईल. यानंतरचा सामन्याचा नाणेफेक यंग बॉयज ऑफ कोलीवाडा संघ जिंकतोय. क्षेत्ररक्षण करण्याचा त्याने निर्णय घेतलाय. फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते अर्थात मराठा वॉरियर्स संघाला. सुरू असलेला सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय बाराभूमी वॉरियर्स विरुद्ध त्या ठिकाणी बजरंग 11 या 2 संघादरम्यान. आणि आता मात्र नवीन गोलंदाज राहुल पाटील मैदानामध्ये येताना दिसतोय. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन राहुल पाटील. नवीन षटकातील पहिला चेंडू फसलेला फटका, चेंडू हवेमध्ये, चेंडू खाली स्वतः गोलंदाज राहुल येतोय. बघा सूर्याची तेज किरण, याचा वेळी फटका राहुलला बसला. नीट त्याला चेंडू जज करता आला नाही. चेंडू होता पाठीमागे, राहुल गेला पुढे. त्या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी मालवणी समालोचन जर जय भोसले करत असले तर निश्चितपणे त्यांनी म्हटलं असतं काय नाही कळक आणि बोको गेलो म्हाळाक. 1 धाव या फटक्यातून मिळाले. निश्चितपणे धावसंख्या येऊन पोहोचले ते अर्थात 9 धावांवर. आखूट टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा पुलचा फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न हे मात्र साफ चकवले ते राहुल पाटील याने. चांगलं कमबॅक राहुलचा. पहिल्याही चेंडूवरती गडी बाद करण्याची त्यांना संधी आली होती, परंतु स्वतः ती संधी वाया घालवतात. त्या मोबदल्यात प्रतिस्पर्धी संघाला 1 धाव बहाल करतात आणि त्याचं रूपांतर दुसऱ्या षटकाची ज्या ठिकाणी मैदानामध्ये सुरुवात 9 धावा धाव फलकावरती बिनबाद अशी धावसंख्या. मोठा फटका यावेळी मात्र चेंडू गेलाय डीप मिड विकेटला. प्रोटेक्शन दिसतंय सीमारेषेजवळ. 1 धाव फटक्यातून जरूर मिळेल ती अर्थात फलंदाज मला वाटतं रोहितला. रोहितनं एका धावेने आपल्या वैयक्तिक धावसंख्येत भर घातले. विक्रमला मिळाली 1 धाव. विक्रमला 1 धाव मिळते. धावसंख्या येऊन पोहोचली 10 धावांवरती दुहेरी आकड्यात अर्थात 32 धावांचा पाठलाग करताना 10 धावा जमवल्या. दुसऱ्या षटकाचा एकंदरीत खेळ प्रगती पथावरते.
थोडासा क्षेत्ररक्षणामध्ये बदल घडून आणलाय. जसा त्या ठिकाणी स्ट्राईक एंडवरती रोहित गेलाय. रोहितकडे मोठे फटके खेळण्याची क्षमता या अगोदरच्या एका सामन्यात आपण बघितलं. समर्थ गावसला एक चांगली साथ दिली होती रोहित पळणं. तोच रोहित आता मात्र सज्ज झालाय. डीप एक्स्ट्रा कव्हरला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात केला. एक डीपला आपल्याला लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक दिसतोय, लॉंग ऑन दिसतोय, डीप मिड विकेट दिसतंय, डीप स्क्वेअर लेग दिसतंय. हा मात्र फटका थेट त्या ठिकाणी सीमा पार करेल यात काही शंकाच नाही. बॉल बॉयला मात्र थोडंसं काम बऱ्याच वेळानंतर या ठिकाणी मिळत आहे. चेंडू जातोय सीमा पार 6 धावांसाठी. एक खणखणीत देखणा उत्तुंग फटका, 6 धावा. चला पंच दुसरा बॉल अवेलेबल करून द्या. वेळ काढू नका. दुसरा चेंडू आपल्याकडे असेल तर या ठिकाणी अवेलेबल करून द्या. त्या बॉलची वाट बघू नका. चेंडू आलाय परत राहुल पाटील याच्या मात्र गोलंदाजीवरती एक देखणा फटका रोहितना, ज्या रोहितची आम्ही तारीफ केली त्याच रोहितनं एक चांगला फटका खेळला. पुढे सरसावला रोहित. यामध्ये डीप एक्स्ट्रा कव्हरला. याही मात्र क्षेत्ररक्षण थोडीशी चूक करतोय. चेंडू परत एकदा जातोय सीमा पार 4 धावांसाठी. 2 चेंडू तब्बल 10 धावा जमवतोय. आपल्या संघाचं समीकरण ठीकठाक करतोय. संघाची धावसंख्या नेऊन ठेवतोय. तर अर्थात आमचे गुणलेखक सांगतात 20 वरती. 12 धावांची अजून फक्त आवश्यकता. जर रोहित या ठिकाणी ब्लॉक होल मध्ये चांगल्या फटक्यातून रोहितनं एक धाव काढले. स्ट्राईक आपल्याकडे ठेवली आहे. त्याचा प्रयत्न निश्चितपणे हा सामना लवकरात लवकर संपवा. आपल्या संघाला एक महत्वपूर्ण विजय संपादन करून द्यावा. हा मनसुबा निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी दिसतोय तो रोहितचा. 2 षटकात धावा झाल्यात त्या 21. अर्थात विजयासाठी आवश्यकता फक्त 11 धावांची आणि त्यासाठी चेंडू शिल्लक आहेत ते 12. म्हणजे चेंडू जास्त शिल्लक आहेत आणि या ठिकाणी धावा कमी आहेत. म्हणजे आमच्या मालवणीत एक म्हण आहे, 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसालो. 12 चेंडूत 11 धावांची असेल आवश्यकता. पुढचा चेंडू मोठा फटका. त्या ठिकाणी चेंडू बराच वेळ हवेमध्ये चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय आणि बघा झेल सोडला जातोय. सकाळपासून क्षेत्ररक्षकांना काय झालंय कोणाला ठाऊक. असे उंच झेल त्या ठिकाणी जेव्हा टोलावले जातात, उंच फटके फलंदाजांकडनं टोलावले जातात, बराच वेळा झेल सोडताना या ठिकाणी या मैदानावरती आपण बघितले ते प्रत्येक खेळाडूंकडून. सुटलेला झेल, त्यातून मिळालेला 2 धावांचा बोनस आणि धावसंख्या आता मात्र येऊन पोहोचते ती 23 वर. अकुट टप्प्याचा चेंडू पॉइंटच्या दिशेनं त्या ठिकाणी कव्हरच्या दिशेनं खेळलेला फटका. एक्स्ट्रा कव्हरवरनं क्षेत्ररक्षक येतोय कव्हर रिजनला. चेंडू अडवतोय. परतीची फेक यष्टीरक्षकाच्या दिशेनं करतोय. तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी ती मात्र पूर्ण केली जाते. धावसंख्या आता मात्र येऊन पोहोचली ती अर्थात 24 धावांवर. सुंदर फटकेबाजी एका बाजूनं आपल्याला दिसतोय तो अर्थात विक्रम, तर त्याला साथ देतोय दुसऱ्या बाजूनं तो रोहित. ज्या रोहितनं एक चौकार एक षटकार मागच्या षटकात लगावला होता. पुढे सरसावलाय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु तेवढाच चांगला चेंडू त्या ठिकाणी गोलंदाजांच्या दृष्टीनं उत्कर्षकडनं आपल्याला पाहायला मिळाला. बॅट आणि बॉलचा काही संपर्क नाही. यष्टीरक्षकांना झालेली थोडीशी चूक, त्या मोबदल्यात बाईटच्या स्वरूपात एक अवांतर धाव ही संघाच्या खात्यामध्ये जरूर त्या ठिकाणी जोडली गेली. एक धाव या ठिकाणी मिळते. एका धावेनं धावसंख्या आता मात्र येऊन पोहोचली ती अर्थात 25 धावांवर. आता मात्र विजयासाठी फक्त 7 धावांची असायला आवश्यकता. 7 धावा जमवण्यासाठी चेंडू शिल्लक आहेत ते 9 चेंडूत 7 धावांची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी. तो अर्थात बजरंग 11 संघाला या स्पर्धेतलं आव्हान जिवंत ठेवण्यासाठी आणि पुढच्या सामन्याच्या निकालावरती त्यांचं भवितव्य या स्पर्धेत जिवंत राहील का, त्यांचं आव्हान जिवंत राहील का हे बघण्यासाठी 7 धावांची आवश्यकता. पुढचा चेंडू पुन्हा एकदा एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न फसतोय. बॅटची बाहेरची कडा देखील लागली आणि एक सोपा झेल त्या ठिकाणी यष्टीरक्षक या ठिकाणी दत्तराज गौस यांनी या ठिकाणी पकडलाय.
रोहितची खेळी झाली समाप्त आणि नवीन फलंदाज त्याच्या जागेवरती राहुल मैदानावर जाताना दिसतोय. ज्या राहुलनं शेवटचं षटक टाकलं होतं आपल्या संघासाठी गोलंदाजी करत असताना, तोच राहुल आता मात्र फलंदाजीसाठी मैदानामध्ये उतरलाय. तो रोहितच्या जागेवरती. रोहितला जे काय आपल्या संघासाठी काम करायचं होतं ते त्यांनी या ठिकाणी उत्कृष्ट रीतीने पूर्ण केलंय. 17 धावांची खेळी आपल्या संघासाठी त्यांनी साकारली. म्हणजे संघाची धावसंख्या आहे 25 आणि त्यात रोहितचा वाटा आहे तो 17 धावांचा. म्हणजे डॉमिनन्स परफॉर्मन्स या ठिकाणी रोहितचा समाप्त झाला. विजयासाठी फक्त 7 धावांची असेल आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी तो अर्थात बजरंग इलेव्हन संघाला. गोलंदाजीच्या मोर्चावरती उत्कर्ष आपल्या संघासाठी शेवटच्या चेंडूपर्यंत सामना नेण्यासाठी हर कसोशीनं प्रयत्न करणारी गोलंदाजी आपल्या या तिसऱ्या आणि महत्त्वपूर्ण या डावातील षटकात आपल्याला पाहायला मिळाले. या षटकात आतापर्यंत त्याने फक्त 4च धावा खर्ची घातल्यात. पुढचा चेंडू पुन्हा एकदा शफल होत एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. उजव्या यष्टीच्या बाहेर शफल होत लेग साईडच्या दिशेनं फटका खेळण्याचा प्रयत्न. स्क्वेअर लेग आणि मिड विकेट या दोन क्षेत्ररक्षांमध्ये जी गॅप आहे त्या गॅपमध्ये चेंडू धाडण्याचा प्रयत्न. या प्रयत्नात पुन्हा एकदा येता येते अपयश. लेग बायची पंचांची खूण. लेग बायच्या स्वरूपात एक जरूर धाव संघाच्या खात्यात आणि संघाची धावसंख्या येऊन पोचली ती 26 धावांवर. मात्र ड्राईव्हचा केलेला फटका गेलाय त्या ठिकाणी कव्हर रिजनला. 30 सर्कलवरती त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे त्याच्याकडनं चेंडू अडवला जातोय. तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी ती मात्र पूर्ण केली गेली. एकंदरीत हे षटक थोडंसं किफायतशीर मी तर म्हणतो. या षटकात फक्त खर्ची झाल्यात त्या 6 धावा. 27ची धावसंख्या आता मात्र धावफलकावरती येऊन पोचली. अर्थात अजूनही फक्त 5 धावांची असेल आवश्यकता आणि त्यासाठी निर्णायक एका षटकाचा अर्थात 6 चेंडूंचा खेळणं बाकी. 6 चेंडू 5 धावा असं असेल विजयाचं समीकरण. निश्चितपणे यानंतर होणारा सामना देखील अतिशय महत्त्वपूर्ण सामना असेल. एका बाजूला दिसेल यंग बॉयज ऑफ कुलवाडा यंग बॉयज ऑफ कुलवाडा आणि दुसऱ्या बाजूला दिसतील ते मराठा वॉरियर्स पेडनेम. जर यंग बॉयज ऑफ कुलवाडा संघ हा जर सामना जिंकला तर निश्चितपणे बॉल आउट होणार नाही. दोन संघ स्ट्रेट अवे क्वालिफाय होतील या पहिल्या ग्रुपमधून. ते अर्थात यंग बॉयज ऑफ कुलवाडा आणि दुसऱ्या बाजूने मराठा वॉरियर्स. जर त्या ठिकाणी मराठा वॉरियर्स संघ पुढचा सामना जिंकला तर निश्चितपणे या ठिकाणी या मैदानावरती बॉल आउट आपल्याला पाहायला मिळेल 3 संघामध्ये. अशी ही सुरुवात, अशी ही परिस्थिती मैदानावरची. या सामन्याच्या निकालावरती बरंच काहीच अवलंबून आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती या ठिकाणी आपल्याला दिसतोय तो आता सुशांत नावाचा गोलंदाज. सुशांत केरकर नावाचा हा गोलंदाज गोलंदाजीच्या मोर्चावरती. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे अंतिम अर्थात 4थं षटक. ज्या षटकात प्रतिस्पर्धी संघाला केवळ 6 चेंडूत 5 धावांची असेल आवश्यकता. ते महत्त्वपूर्ण षटक, ते किफायतशीर षटक टाकण्याच्या उद्दिष्टानं सुशांत केरकर आपल्याकडे असलेला अनुभवाचा फायदा उठवून देण्यासाठी सज्ज. पहिला चेंडू कट केलाय. चेंडू जाईल पॉइंट शेड रिजन मध्ये. प्रोटेक्शन नाही. चेंडू पार करतोय सीमा रेषा. पहिल्या चेंडूवरती एक देखणा फटका. लेदर बॉल क्रिकेटची आठवण करून देणारा या ठिकाणी पॉइंट सीमा, कव्हर पॉइंट सीमा पार 4 धावांसाठी. विजयाची आता मात्र फक्त औपचारिकता शिल्लक. फक्त एका धावेची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. धावसंख्या आता मात्र बरोबरीत येऊन पोहोचली 31 धावांवरती. आता मात्र धावसंख्या आली आहे ती बजरंग इलेव्हन संघाची. आता मात्र 5 चेंडू आणि 1 धाव असं असेल विजयाचं समीकरण हा सामना जिंकण्यासाठी बजरंग इलेव्हन संघाचा जर विचार केला तर. पुढचा चेंडू कट केला आहे. पुन्हा एकदा पॉइंट रिजनला गॅप आहे. चेंडू पार करतोय सीमारेषा. हा सामना जिंकले बजरंग इलेव्हन संघ. आपल्या स्पर्धेतील आव्हान पुढच्या सामन्याच्या निकालावरती त्यांचं अवलंबून असेल. या ठिकाणी शेवटच्या सामन्यात एक दिमागदार या ठिकाणी या स्पर्धेची सांगता त्यांनी केली असं म्हटलं तर वावगं नाही. शेवटच्या सामन्यात विजय संपादन करतायत विजयी बजरंग इलेव्हन संघाचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
श्री बाराभूमी वॉरियर्स आणि यंग बॉय ऑफ बजरंग 11 हेचे भवितव्य सगळे मराठा वॉरियर्साचेर आसा. समज मराठा वॉरियर्स हे मॅच जिखता जाल्यार ते दोगां ह्या कॉम्पिटिशनाक अलायव उरतले. हांव मागता जे सेकंड सेशनाचे ओनर येयला तेंच्यांनी आपली जर्सी कलेक्ट करची. कुपन अनिकेत देसाय आसा हांगात. पळय हांगा तुमी थंय जेवा. कॅन्टीन ऑफिशियल्स. सुजय सो हांव मागता यंग बॉयज ऑफ कुलवाडा आमी रोखडे सेकंड सेशन स्टार्ट करतले. ऑलरेडी डेड जाला. मातशी फिल्डिंग सेट करची. दोन्ही टिमींनी नोंद घेवची. हांगासर दोन्ही न्यू बॉलान मॅच जातली कित्याक ओल्ड बॉल आमचे कडेन सोंपला. सो त्या खातीर दोन्ही टिमींक न्यू बॉल मेळटले. सो पळोवया. विराज मनांतल्यान कॉंग्रॅच्युलेट करता का विराजाक मराठा वॉरियर्स जिखलेले जाय कित्याक बॉल आउट जातले. त्या खातीर विराज कितें चिंतता काय खबर ना. सो तिनी टिमींक चान्स आहा. कोणी वयचे न्हू. बाराभूमी वॉरियर्सान ही मॅच पळोवची आनी बजरंग 11 ही मॅच पळोवची. कित्याक ही मॅच समज मराठा वॉरियर्स पेन नेम जिखता जाल्यार टेबल टॉप करता आनी बॉल आउट जातले. बॉल आउटाक 4 बॉलर आसतले. सो बॉल आउटाची प्रॅक्टीस कोणी केल्ले आता. 4 बॉलर अलाउड आसतले. जो कोण सगळ्यान तिनी ग्रुपा भितर चड फाटी विकेटीक हिट करता ती टीम क्वॉलिफाय जातली. सो थँक्यू गुरुबाय. ह्याच्या पहिली जी मॅच झाली त्याचो मॅन ऑफ द मॅच रमाकांत देसाय. रमाकांत देसाय हेणी हांगा आपले मॅन ऑफ द मॅच घेवचे. बजरंग 11 रमाकांत देसाय. विराज बॉल आउट जाल्यार 4 बॉलर दवरचे पडटले इन केस. आणि रमाकांत देसायन आपले मॅन ऑफ द मॅच घेवचे. हांव मागता आमचो सेक्रेटरी एजीकेएमएस मॅन ऑफ द मॅच दिवचे. बाब अनिकेत मातशे मॅन ऑफ द मॅच घेवन यो. सो मॅन ऑफ द मॅच रमाकांत गांवकर हेणी बरे रमाकांत देसाय हेणी हांगासर बरे बॉलिंगेचे प्रदर्शन घडयला आणि बजरंग 11 विन जाला. सो पॉइंट्स टेबल टॉप करता पेडणेकार आणि बॉलिंग घालतले कुळवडकार. आणि पळोवया खंयची टीम नेक्स्ट राउंडाक वयता. ऑलरेडी पेडणेकार क्वॉलिफाय जाला सुपर 6. समज तांकां तिनी मॅची जिखोन आमचे रन रेटीक फायनलीक पावपाक जाय जाल्यार ही मॅच जिखपाची गरज आहा. आणि यंग बॉयज ऑफ कुलवाडाक बॉल आउट करपाक नाका जाल्यार ही मॅच जिखपाची गरज आहा. सो देव बरें करूं. थँक्यू रुपेश. चला 7च्या या पहिल्या सेशनच्या शेवटच्या सामन्याला सुरुवात होईल. आजच्या दिवसातील या पहिल्या सेशनचा 6वा सामना. जो सामना असेल त्या ठिकाणी मराठा वॉरियर्स विरुद्ध यंग बॉयज ऑफ कुलवाडा या दोन संघांदरम्यान. काय होईल या सामन्याच्या पहिल्या डावामध्ये समालोचन कक्षामध्ये निश्चितपणे बदल. मी गुरु चिट्टीस तुम्हा सर्वांची रजा घेतोय आणि एक मायक्रोफोन सुपूर्द करतोय जय भोसले यांच्याकडे. वेलकम मिस्टर जय भोसले. थैंक यू गुरु. फिर एक बार हार्दिक स्वागत आप सभी का इस मैदान पर. ये मुकाबला आप देख रहे हैं मराठा वॉरियर्स पेयर नेम और यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा के बीच में. टॉस जीतकर यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा टीम ने पहले फील्डिंग करने का फैसला किया है. बल्लेबाजी के लिए निमंत्रण दिया है जो कि मराठा वॉरियर्स पेयर नेम टीम को. प्रारंभिक जोड़ी मैदान पर लेफ्ट हैंडर बल्लेबाज गुरुप्रसाद आरोस्कर और नास्टक एंड के ऊपर है सुदन ठाकुर. ये मुकाबला अगर मराठा वॉरियर्स पेयर नेम जीतेगी तो शायद उनको रन रेट में टॉप के ऊपर रहने के लिए आशा उत्पन्न हो जाएगी. और दूसरी तरफ से अगर ये मुकाबला कुलवाड़ा टीम जीतती है तो बॉल आउट होने की संभावना पूरी तरह से खारिज हो जाएगी. देखना है इस मुकाबले के दौरान क्या होता है. फिलहाल तो गेंदबाजी के मोर्चे पर पहला ओवर लेकर सुमित ये गेंदबाज. 4 ओवर का मुकाबला. पहले 3 मुकाबले 44 रनों के और उसके बाद के मुकाबले कम रनों के. ये देखना ये आज इस सीजन का पहले सीजन का ये अंतिम मुकाबला क्या होता है. दोनों टीमों के लिए जीत की अहमियत उतनी ही होती है जिस तरह से किसी पेशेंट के लिए ऑक्सीजन की जरूरत होती है. देखना है क्या होता है. 2 ऑफिशियल्स मैदान के अंदर और हमारे स्कोरर के रूप में विराज तेंदुलकर, मैं जय भोसले, मेरे साथ सहयोगी कमेंटेटर गुरु चिटनीस, साथ साथ सर हरीश काकोडकर.
आप सभी को फिर एक बार कमेंट्री बॉक्स से प्यार भरा नमस्कार। सुमित निकले गेंदबाजी के लिए, सामना करेंगे गुरु प्रसाद आरोस्कर। बहुत बड़े बड़े प्रतियोगिता में खेल चुका है, साउथ गोवा प्रीमियर लीग गुजरात की 10 PL में ये खिलाड़ी खेल चुका है। और ऑफ स्टंप से बाहर थोड़ी सी उछाल प्राप्त, अनबिलेबल बाउंस जिससे कहा जाता है। गेंद टिप्पा गिरने के बाद थोड़ी सी उछली जरूर, उसको देखा परखा, जाने दिया, कोई छेड़खानी करने की कोशिश नहीं करी। यहाँ पर गेंद निकली विकेट कीपर के हाथ में बगैर किसी रन से, बगैर किसी नुकसान पर। अच्छी शुरुआत इस ओवर के सुमित द्वारा। अब तैयार फिर एक बार लेफ्ट हैंडेड बल्लेबाज गुरु प्रसाद। इस बार थोड़ा सा सफल हो चुके थे ऑफ स्टंप के बाद। आउट अंपायर के अपील, लेकिन गेंद और बल्ले का कोई संपर्क नहीं। अंपायर जानते हैं ये अपील तो होती ही रहती है, दबाव डालने की कोशिश रहती है, शायद कहीं अंपायर वाइड ना दिए जाए, शायद वाइड रेखा से गेंद निकली हो, शायद ये हमेशा विकेट कीपर के ध्यान में रहता है, जहन में रहता है और वो अपील करते रहते हैं, लेकिन अंपायर को पता है सब कुछ। और इस बार खुद कर निकाले हुए ऑफ स्टंप का यॉर्कर डालने की कोशिश, गेंद निकली कवर पॉइंट बाउंड्री के ऊपर से। 6 रन के लिए गुरु प्रसाद के बल्ले से निकलता हुआ इनिंग का ये पहला छक्का। ये जरूरत थी इस टीम के लिए, मराठा वॉरियर्स पेड नेम टीम के लिए। और गुरु प्रसाद का बल्ला सुबह से खामोश था, लेकिन आज इन मौके के ऊपर उनका बल्ला बोलने लगा। एक चक्कर निकला है और ऐसे रन बनाने की आशंका है उनकी टीम को, मराठा वॉरियर्स पेड नेम टीम को। अगर वो रुके रहे तो ये मुकाबला बड़े टोटल का हो सकता है। देखना है अगली गेंद लेकर फिर एक बार सुमित। और इस बार खुद कर निकाला, इस बार मैदान की दिशा में खिलाड़ी वहां पर तैनात है, गेंद को जब तक फील्ड करते हैं। 1 रन के साथ स्ट्राइक चेंज करते हुए, छोर बदलते हुए, और अब स्ट्राइक पर आएंगे सुदन ठाकुर, जिन्होंने काफी अर्धशत की पारियां के लिए इस साल गजब के फॉर्म में पेडनेम प्रीमियर लीग में बहुत ही धुआंधार बल्लेबाजी करी थी इस खिलाड़ी ने। साथ साथ हाल ही में हुए मांद्रेम चषक ट्रॉफी में भी बहुत ही बढ़िया बल्लेबाजी उनके बल्ले से देखी। मालवन के बोर्डिंग मैदान पर भी तो उनका बल्ला चलता हुआ नजर आया था, लेकिन अब देखता है इस मैदान पर किस तरह से होती है बल्लेबाजी। और इस बार देखिए खुशकिस्मत रहे, ऊपर से निकली गेंद विकेट के ऊपर से, अगर नीचे रहती शायद बेल सुकड़ कर चली जाती। खुशकिस्मत रहे, अच्छी गेंदबाज अक्रॉस द लाइन सफल होकर खेलने की कोशिश करी थी। डॉट गेंद के साथ ये गेंद समाप्त होती हुई, अच्छी गेंदबाजी कर रहा है ये खिलाड़ी मैदान पर। सुमित एक छक्का लगाए जरूर, लेकिन उसके बाद वापसी करिए। 5 गेंदों का खेल समाप्त हो चुका है और 5 गेंदों में निकले मात्र 7 रन। पहला ओवर बड़ा ओवर करने की कोशिश थी, लेकिन चूके बल्लेबाज। और इस बार उठा कर खिलाए, खड़ी हो गई है गेंद, खिलाड़ी वहां पर गेंद के नीचे क्या कैच हो पाएगा, और आसान सा कैच। सुदन ठाकुर की पारी समाप्त आखिरी गेंद पर। पहले ओवर का खेल समाप्त इसी के साथ 7 रन स्कोरबोर्ड पर, 1 विकेट के नुकसान पर। सुदन ठाकुर खाता खोलने से पहले वापस खेमे की ओर लौटते हुए, पहला आघात मराठा वॉरियर्स पेडनेम टीम को लगता हुआ। न्यू बैटर मैदान के अंदर हंसी उर्फ साहिल मलिक, अब ज्यादा 1 डाउन के हैसियत से गुरु प्रसाद का साथ देने के लिए मैदान के अंदर स्ट्राइक पर रहेंगे गुरु प्रसाद। 9 स्ट्राइक एंड के ऊपर रहेंगे साहिल। ये जो कि बदलते नियमों के अनुसार, क्योंकि स्ट्राइक अगर चेंज भी हो जाए और बल्लेबाज आउट हो जाता है तो नया बल्लेबाज स्ट्राइक पर आएगा, लेकिन ओवर की समाप्ति होने के कारण साहिल को मात्र 9 स्ट्राइक एंड के ऊपर खड़ा रहना पड़ेगा। और गेंदबाजी के मोर्चे पर साहिल गांव पिछले मैच का मैन ऑफ द मैच और अच्छी गेंदबाजी करते हैं, ऑलराउंडर की जगह उनकी टीम में वो मात्र गेंदबाजी के मोर्चे पर। हमारे साथ पराग बैठे हैं हमारे कमेंट्री बॉक्स में, जो कि अतिरिक्त खिलाड़ी के रूप में। ओ ये अच्छी गेंदबाजी ऑफ स्टंप के बाहर, काफी बाहर, लेंथ अच्छी, लाइन अच्छी, बल्लेबाज से दूर फेंकते, क्योंकि जानते हैं शरीर के आसपास अगर इनके गेंद मिली तो शायद गेंद आउट ऑफ द रेंज हो जाएगी, और यही सोच है गेंदबाज की, उनसे दूर फेंकी जाए, शॉट मजबूरन खेलने के लिए मजबूर करे और शायद ये विकेट निकले, ये सोच के साथ गेंदबाजी के मोर्चे पर। ओ फिर एक बार क्या गेंदबाजी, स्विंग एंड मिस, बहुत ही बढ़िया गेंदबाजी, थोड़ी सी लाइन को खींचा था। पहली गेंद थोड़ी सी पुलर लेंथ की थी, इस गेंद को थोड़ी डार्क लेंथ की गेंद थी, टिप्पा गिरने के बाद थोड़ी सी नीचे रही और निकली विकेट कीपर के हाथ में। सही लाइन में, सही दिशा में गेंदबाजी का भार संभालते हुए ये खिलाड़ी साहिल गांव, अनुभव पूरे जोगता हुआ, बड़े प्रतियोगिता में खेल चुका है खिलाड़ी।
और इस बार तगड़ा शॉट, एक गेंद जाएगी सीधी डगआउट में 6 रन के लिए। गुरु के बल्ले से निकलता हुआ दूसरा छक्का इस इनिंग का। क्या छक्का लगा है, बहुत ही बढ़िया गेंद जो कि लगी, गेंद मिली स्लॉट में, पहुंचा दिया उसे लेग साइड के प्लॉट में। बहुत ही बढ़िया स्ट्रोक। हमेशा कहा जाता है आपको ध्येय रोकने के लिए बहुत सारे विकल्प हो जाते हैं, लेकिन आपको एक ही संकल्प करना पड़ेगा लक्ष्य पाने के लिए, और वो लक्ष्य पाने की कोशिश कर रहे हैं मैदान पर। फिर एक बार आड़े बल्ले के साथ खेलने की कोशिश, जमीन को चूमते हुए विद अलंग द कारपेट, कॉपी बुक स्टाइल का एक स्ट्रोक वहां पर फील्डिंग करते हुए मिड ऑन से आकर जब तक गेंद को फील्ड करते थ्रो करते, सिंगल के साथ चोर बदला और सिंगल के साथ टोटल मात्र आगे बढ़ता हुआ 14 रन स्कोरबोर्ड पर, 1 विकेट के नुकसान पर। दूसरा ओवर है प्रगति पर। पहले ओवर में निकले 7 रन, अब तक इस ओवर की बात की जाए अब तक निकले 7 रन। सहयोग की बात देखिए, पहले ओवर के तीसरी गेंद के ऊपर लगा था छक्का, इस ओवर के तीसरी गेंद के ऊपर लगा है छक्का। चौथी गेंद के ऊपर निकला था सिंगल, इस ओवर के भी चौथी गेंद के ऊपर निकला है सिंगल। अब व्हाट इज नेक्स्ट, 2 गेंदे अभी भी बाकी, देखना है क्या होता है। और स्ट्राइक पर बल्लेबाज आपको नजर आएंगे साहिल मलिक उर्फ हस्सी। ये देखना पड़ेगा हंसी की चेहरे के ऊपर क्या हंसी आ पाएगी अगली 2 गेंदों के ऊपर, देखने वाली बात होगी। रिवर्स अटैम्प्ट, इस बार खेल दिया थर्ड मैन की दिशा में, बैकवर्ड थर्ड मैन की दिशा में। गेंद निकल रही है, खिलाड़ी काफी दूर, फासला तय करना था गेंद को, गेंद निकल रही है, देखते ना देखते सीमा रेखा के बाहर हंसी के बल्ले से निकली ये चौवा, और हंसी के चेहरे के ऊपर निकली ये हंसी। बहुत ही बढ़िया। 4 रन के साथ साथ टोटल में बदलाव, टोटल जो कि पहुंचा 18 रन स्कोरबोर्ड पर। एक चौका निकला है, शायद बातचीत कर रहे हैं यहाँ पर फील्डर, देखने वाली बात होगी यहाँ पर क्या होता है। अंपायर बात कर रहे हैं, अंपायर गिन रहे हैं खिलाड़ी को, देखने वाली बात होगी। जी हाँ, एक साइड को देखिए 6 खिलाड़ी और साथ साथ अंपायर का इशारा। मराठीत सांगायचं झालं, उघडा डोळे बघा नीट, पुढचा चेंडू असेल फ्रेट, अर्थात नो बॉल। नो बॉल 5 रन कुल खाते में, टोटल पहुंचा 19 रन, और अगली गेंद होगी फ्रेट के, यानी कि मन चाहे जी चाहे जिस तरह का शॉट खेल सकते हो आप, आउट होने का खतरा सिर्फ रन आउट के रूप में। और ये साहिल निकलेंगे गेंदबाजी के लिए, सामना करेंगे साहिल मलिक स्ट्राइक एंड पर। ओहो क्या स्ट्रोक निकला है, 1 बाउंस निकलेगी सीमा रेखा के बाहर, 2 बाउंड्रीज इस ओवर में आती हुई। फ्रीड को गेंद का पूरी इस्तेमाल सीमा रेखा के बाहर, 4 रन के लिए। हंसी के चेहरे के ऊपर और एक बार हंसी आई है। चौवे के साथ टोटल पहुंचा 23 रन। बहुत ही शानदार बल्लेबाजी यहां पर नजर आती हुई मराठा वॉरियर्स पेड नेम टीम के ओर से। विकेट निकला था सुदन ठाकुर का, थोड़ी सी दिक्कत में आ रही थी टीम, लेकिन ये 2 चौकों ने काम कर दिया। और इस बार हटकर खेलने की कोशिश, काफी सफल हो चुके थे ऑफ स्टंप के बाहर, विकेट और बल्लेबाज के बीच में से गेंद गुजरी थी विकेट कीपर के हाथ में। ओवर समाप्त हुआ, ये दूसरा 2 ओवरों का खेल समाप्त होने के बावजूद टोटल 23 रन स्कोरबोर्ड पर, 1 विकेट के नुकसान पर, 12 गेंदों का खेल अभी भी बाकी। 23 लॉस ऑफ 1 विकेट, कंप्लीशन ऑफ द सेकंड ओवर। अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2 सीजन, और ये इस पहले सीजन का अंतिम मुकाबला 2 टीमों के लिए। खास करके अगर बात की जाए तो यहाँ पर यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा टीम को ये मुकाबला जीतना बेहद जरूरी, और इनके साथ साथ बाकी टीमों का भविष्य जुड़ा है इस मुकाबले के दौरान। शायद पेडनेम टीम जीतेगी तो बाकी टीमों का शायद इस मुकाबले के, इस प्रतियोगिता का अलविदा करने का टाइम आ जाएगा। लेकिन देखने वाली बात होगी क्या होता है इस मुकाबले के दौरान। 12 गेंदों में पहले 2 ओवर में निकले 23 रन और निकला है 1 विकेट। गेंदबाजी में पहला बदलाव, और गेंदबाजी के लिए आते हुए सिद्धू ये गेंदबाज। थोड़ी सी इनकी एक्शन देखी जाए तो लेग स्पिनर की एक्शन है, कुलदीप यादव की याद दिलाने वाली एक्शन इनकी है। देखने वाली बात हो कि लेफ्ट हैंडेड बल्लेबाज के सामने किस तरह से गेंदबाजी करता है ये खिलाड़ी सिद्धू, गेंदबाजी के मोर्चे पर।
थोड़ी सी फील्डिंग की सजावट देखिए, एक खिलाड़ी लॉन्ग ऑफ पर, एक खिलाड़ी मिड विकेट पर, एक मिड ऑन पर खिलाड़ी तैनात। शॉर्ट ऑफ लेंथ की गेंद हट के खेला हुआ, एक बैकफुट पंच यहाँ पर देखने को मिला, 1 रन जरूर मिलेगा। फील्डर वहां पर डीप में तैनात, गेंद को जब तक फील्ड करता 1 रन और खाते में जुड़ता हुआ 24 रन पर पहुंचा टोटल, जो कि मराठा वॉरियर्स पेडनेम टीम का चुनिंदा खिलाड़ियों के पेडनेम तालुके के चुनिंदा खिलाड़ी। और देखा जाए तो एक अच्छा सेट दिखाई दे रहा है मराठा वॉरियर्स पेडनेम टीम के। गेंदबाजी अच्छे है, बल्लेबाजी इस मुकाबले में तो अब तक अच्छी रही है, पिछले मुकाबले में भी अच्छी रही है, लेकिन देखना है इस इनिंग का अंत किस तरह से करते हैं, कितने रन तक यहाँ पर पारी को समाप्त करते हैं मराठा वॉरियर्स पेडनेम की टीम। फिलहाल गेंदबाजी के लिए फिर एक बार सिद्धू नजर आएंगे, सामना करेंगे शाही। ओ इस बार बड़ा शॉट लगाने की कोशिश, टाइमिंग मिस, रनआउट का खतरा था, शायद विकेट कीपर चाहते थे वहां पर गुरु को रनआउट करे। लेग बाइट्स का इशारा अंपायर का आता हुआ, हर एक गेंद के ऊपर सिंगल नहीं चूक रहे हैं और सिंगल के साथ साथ टोटल पहुंचा 25 रन स्कोरबोर्ड पर, 1 विकेट के नुकसान पर। पहली बल्लेबाजी कर रहे हैं टॉस हारने के बाद, टॉस जीतने के बाद पहले फील्डिंग करने का फैसला किया था यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा टीम ने, लेकिन यहाँ पर पहला ओवर अच्छा रहा, लेकिन दूसरे ओवर में बहुत सारे रन निकले और जिसके चलते हुए ठीक ठाक टोटल नजर आ रहा है मराठा वॉरियर्स पेडनेम टीम का। ओ इस बार कट करने की कोशिश, गीची रही, इंतजार कर रहे थे शॉर्ट पिच गेंद निकलेगी, लेकिन गेंद शॉर्ट जरूर थी लेकिन ऊपर उठी नहीं, और जब तक बल्ला आ जाता गेंद निकली थी विकेटों को छोड़ती हुई विकेट कीपर के पास, बगैर किसी रन से, बगैर किसी नुकसान से। अच्छी गेंदबाजी, ओ बहुत ही बढ़िया, क्या यॉर्कर, सटीक यॉर्कर, ये गेंदबाज का ब्रह्मास्त्र कहा जाता है और उतना आसान नहीं होता, अगर हल्की सी भी चूक हो जाए ना तो ये गेंद फुल टॉस बन जाते हैं, लेकिन ये सटीक यॉर्कर देखिए, गुरुप्रसाद आरोस्कर जैसे बल्लेबाज को खामोश कर देने वाला ये यॉर्कर था। कोई रन नहीं निकला इस गेंद के ऊपर, 2 गेंदे बिंदी निकले अब तक इस लगातार इस ओवर में। ओ फिर एक बार घुटना टेक तमाशा देगी स्ट्रोक खेलने की कोशिश, गेंद और बल्ले का कोई संपर्क नहीं, हल्के से बम्बल हो गया, रनआउट का खतरा, लेकिन देखने वाले बात होगी, बहुत ही बढ़िया रनिंग बिटवीन द विकेट, लेग बाइट्स का इशारा, 2 रन बने तब तक, हल्के से फंबल खिलाड़ी क्या हुए वहां पर, दूसरा रन खींच कर निकला, 2 रन के साथ साथ टोटल जो कि पहुंचा है 27 रन स्कोरबोर्ड पर, 1 विकेट के नुकसान पर। इस ओवर में अब तक 3 लेग बाइट्स के रन निकले हैं, 1 रन मात्र निकला है और बल्ले से निकला है, लेकिन अब देखना पड़ेगा शायद इस ओवर की आखिरी गेंद बाकी, यानी कि कुल इनिंग की 7 गेंदों का खेल अभी भी बाकी है। इस ओवर में कुल मिलाकर निकले हैं अब तक सिर्फ 4 रन। स्ट्राइक पर फिर एक बार गुरुप्रसाद आरोस्कर, तेज हवा चलती हुई इस मैदान पर, धूप जरूर है लेकिन हल्की हल्की हवा भी मैदान पर। फुल टॉस गेंद, ये खराब गेंद, इसको सही नसीहत, ना मुहूर्त देखी ना सूरत देखी, देखी तो सिर्फ टीम की जरूरत, गेंद को भेज दिया आउट ऑफ द पार्क 6 रन के लिए। गुरु के बल्ले से निकलता हुआ ये तीसरा छक्का, टोटल 3 ओवरों का खेल समाप्त 33 स्कोरबोर्ड पर। ये जानता है खिलाड़ी अपने विकेट की अहमियत, अपनी टीम की अहमियत, और भली बात है अच्छी पार्टनरशिप इस दूसरे विकेट के लिए। 2 चौके आते आते 80 के बल्ले से और साथ साथ 3 छक्के गुरुप्रसाद के बल्ले से, और जिसके चलते हुए एक 3 ओवरों का खेल समाप्त 11 के औसत से 33 रन स्कोरबोर्ड पर अब नजर आते हुए। आखिरी 6 गेंदों का खेल बाकी है, देखना पड़ेगा, देखने पड़ेगी ये इस 6 गेंदों में कितने रन बन पाते हैं, और सामना जो कि करेगा हसी स्ट्राइक पर और गेंदबाजी के मोर्चे पर आखिरी ओवर डालने के लिए मिथुन ये गेंदबाज आते हुए। वैसे तो मिथुन का जवाब पे नाम आता है तो मिथुन मिनास की याद आ जाती है, वो और एक क्रिकेटर, ऑलराउंडर क्रिकेटर, लेकिन देखना ये मिथुन जो कि अब किस तरह से, ये 6 गेंदें काफी महत्वपूर्ण, अगर इन 6 गेंदों में 1-2 बड़े शॉट लग जाए तो 40 के ऊपर का टोटल बन सकता है और काफी दिक्कत हो जाएगी उसको चेस करते हुए। देखना है ये आखिरी 6 गेंदें, मिथुन स्ट्राइक गेंदबाजी के पर और स्ट्राइक एंड पर साहिल उर्फ हसी, और इस बार खुद कर निकाला मिनी हेलीकॉप्टर स्ट्रोक लगभग डीप स्क्वायर लेग मिड विकेट के दिशा में, गेंद को जब तक डीप से फील करते थ्रो करते 1 और सिंगल खाते में जुड़ता हुआ, सिंगल के साथ साथ टोटल में बदलाव, टोटल पहुंचा 34 रन स्कोरबोर्ड पर,
34, लॉस ऑफ 1 विकेट, लास्ट ओवर इन प्रोग्रेस। 5 गेंदे अभी भी बाकी इस इनिंग की और गुरु प्रसाद आरोस्कर हावी हो चुके हैं गेंदबाजों के ऊपर। 3 छक्के अब तक उनके बल्ले से निकले हैं। एक निकला कवर के ऊपर से एक शानदार स्ट्रोक, नजाकत भरा एक कॉपी बॉक्स स्टाइल का, जिसमें सिर्फ गेंदबाज के गति का इस्तेमाल कर दिया था। एक नजाकत भरा छक्का पहली ओवर में निकला था। उसके बाद एक मिड विकेट के ऊपर से और एक डीप स्क्वायर लेग के ऊपर से निकला था छक्का गुरु के बल्ले से। शॉट ऑफ लेग अगेन, ये कहां निकलेंगे? जी हाँ, जहां चाहिए था वहां पर निकला ये छक्का, बहुत ही बढ़िया। मैंने पहले ही कहा था ये छक्का अगर लग जाए तो स्कोर अच्छा लगेगा। 40 पर पहुंचा है टोटल। चौथा छक्का गुरु प्रसाद आरोस्कर के बल्ले से निकलता हुआ। हमेशा कहा जाता है हीरा को हीरा तलाशता है, लेकिन कीचड़ से कीचड़ साफ नहीं होता। जरूर हीरा तलाशा है पेडनेम तालुके में। ये हीरा चमकता हुआ दिन ब दिन और चमक इसकी बढ़ती हुई। इनको मौका क्या मिला, उस मौके को इन्होंने तलाशा और गेंद को भेज दिया आउट ऑफ द पार्क, जो कि स्लॉट में गेंद मिली थी और उसको भेज दिया नजदीकी प्लॉट में 6 रन के लिए। बहुत ही बढ़िया छक्का। इसलिए हम तारीफ करते हैं क्योंकि इन खिलाड़ियों को हम नजदीक से जानते हैं, पहचानते हैं, इनकी क्षमता को हम भलीभांति परिचित है। और वो छक्का, चौथा छक्का इस इनिंग का गुरु के बल्ले से निकलता हुआ। शॉट ऑफ लेग अगेन, इस बार फिर एक बार गैप, इस बार निकलेगी 1 बाउंस सीमा रेखा के बाहर 4 रन के लिए। क्या गजब का स्ट्रोक, इस प्रतियोगिता का हाईएस्ट टोटल आज के दिन का इस पहले सेशन का नजर आता हुआ। 44 रन पर पहुंचा है टोटल। 2 गेंदों में निकले इस बैक टू बैक 10 रन, यानी कि इस ओवर की 3 गेंदों का खेल समाप्त। 3 गेंदों में निकले 11 रन, टोटल पहुंचा 44 रन पर। 3 गेंदों का खेल अभी भी बाकी है। क्या 50 का ऊपर अब नजर आ रहा है टोटल। ध्यान रखा जा रहा है जो कि मराठा वॉरियर्स टीम का। क्या गजब की बल्लेबाजी गुरु प्रसाद गुरु की बल्लेबाजी अब शुरू। ये तो विस्फोटक बल्लेबाजी, मानो डायनामिक बल्लेबाजी मैदान के अंदर। इस बार मैंने एक पास उड़ा दिया इसे हवा में, लेकिन आगे निकले थे खिलाड़ी। व्हाट अ कैच, माइंड ब्लोइंग, सुपर कैच ऑफ द टूर्नामेंट कहा जाए तो गलत नहीं होगा। आगे निकले थे, थोड़े से देखा गेंद पीछे की तरफ निकल रही है, हवा में तैर रही है, थोड़ा सा हाथ डाले उस गेंद के लिए और एक शानदार कैच को अंजाम दिया। खतरनाक अंदाज में बल्लेबाजी कर रहे थे, उनको वापस जाना पड़ रहा है। आखिर की हंसी फील्डर के चेहरे के ऊपर नजर आई। क्या लाजवाब कैच। अगर वो प्रतियोगिता में पारितोषिक होगा बेस्ट कैच ऑफ द टूर्नामेंट, तो निश्चित रूप से इसको अराउंड किया जाएगा, बहुत ही राउंड किया जाएगा इस कैच को। क्या कैच लपका है, देखने में आसान जरूर था लेकिन वो आसान नहीं था, वो इस खिलाड़ी ने उसे आसान बनाया। खिलाड़ी का नाम है इस कैच लेने वाला भूषण। बहुत ही शानदार कैच लपका है। प्रसाद फरदेसाई के ओर से इस कैच के लिए भूषण को मिले हैं 500 रुपए का नगद इनाम। क्या बहुत ही बढ़िया कैच प्रसाद देसाई के ओर से। 4 गेंदे अभी भी न्यू बैटर मैदान पर। अच्छी गेंद, यॉर्कर लेंथ की गेंद शायद पैरों के लगे, देखना है अंपायर का इशारा क्या आता है। और सिंगल तब तक पूरा हो गया और अंपायर का इशारा जरूर आएगा लेग बाय। और टोटल पहुंचा आकाश जो कि न्यू बैटर है, टोटल पहुंचा है रोहित शर्मा जर्सी क्रमांक 45 पर। 2 विकेट निकले, 31 रनों के एक शानदार पारी को अंजाम दिया। 4 छक्के 1 चौका गुरु प्रसाद आरोस्कर के बल्ले से निकले। 31 रन के साथ टोटल पहुंचा 45 पर। इस बार खेलना चाहते थे लेग साइड की दिशा में, ऊपर लगी गेंद, पहला रन पूरा, दूसरे के लिए पलटे, तेजी के साथ आए यहाँ पर और लगभग ये विकेट यहाँ पर प्राप्त कर लेते हुए आखिरी गेंद पर निकला है सिंगल। और इस सिंगल के साथ टोटल पहुंचा इस प्रतियोगिता का अब तक का सर्वश्रेष्ठ टोटल 46 रन स्कोर बोर्ड पर, यानी कि जीतने के लिए 47 रनों का लक्ष्य रखा है। दोनों टीमों के लिए यह मुकाबला
बेहतर होना चाहिए। दोनों टीमों के लिए ये मुकाबला निश्चित रूप से महत्वपूर्ण है, खास करके यहाँ पर यंग बॉयज ऑफ कुलवाड़ा टीम को इस मुकाबले की जीतने की अहमियत बहुत भरपूर है और साथ साथ उनके साथ नसीब जुड़ा है। बाकी टीमों का क्या होगा आने वाले समय में। जब तक दूसरी इनिंग शुरू हो जाते हैं, ले चलते हैं अंग्रेजी में विवरण देने के लिए सर हरीश काकोडकर के पास माइक्रोफोन सुपर्द करता हूं और मैं आपसे विदा लेता हूं। धन्यवाद। हांगासर एक बेस्ट कॅच दिल्ली मेन प्लेयर गुरुप्रसाद आरुस्कराची बाप भूषण यांनी सो तेका प्रसाद देसाई आमचो केएमपीएलाचो कोर कमिटीचो मेंबर यांनी 500 रुपयाचे प्राइज दवरला। सो तेणे मातशे हांगा येवन तेजे चल्या कडल्यान कलेक्ट करचे। सुंदर अशी बरी कॅच नेत्र दीपक जेल म्हणटा तसो युट्यूबार कोणी परत परत पळोवची सामकीच, कित्याक आमी सामके फुड्यान आसली ती मॅच क्लीन सामकी कॅच दिल्ली आणि एक बऱ्या प्लेयराची आणि तो प्लेयर आउट जालो म्हणजे निश्चितच 10-12 रन तेणे आपल्या टीमी खातीर हे केले आणि ज्युनियर प्रसाद बाब तेजो चेडो तेका प्राइज दितलो। सो सगळ्यांनी ताळयो मारच्यो ह्या प्लेयरा खातीर। सुंदर अशी कॅच दिल्ली आणि एक बरो इनफॉर्म प्लेयराची जेणी T10 लीग खूप गाजयल्ले बाब गुरुप्रसाद आरोस्कर। सो एक बारीकसो नोट घेवचो सगळ्यांनी, समज ही मॅच यंग बॉय ऑफ कुलवाडा जिखता जाल्यार डायरेक्ट क्वॉलिफाय जाता सुपर 6 दोन्ही टीमी, आणि समज यंग बॉय मराठा वॉरियर्स जिखता जाल्यार 3 टीमी भितर बोल आउट जातलो, एक बाराभूमी वॉरियर्स, एक बजरंग 11 आणि आमची यंग बॉयज ऑफ कुलवाडा यांच्या भितर। सो तिन्ही टीमीने आपले 4 बॉलर आताच रेडी दवरपाचे, कित्याक आम्ही मॅच काबार जाल्या बरोबर बोल आउट आसा बोल आउट रोखडे करतले। समज कोण प्लेयर ना हे ना काय एक्सक्यूज मेळपाची ना, तुमच्या मनान स्पिरिट आहा क्रिकेटीची जाल्यार अशें धरपाचें की आमकां बोल आउटाक चान्स मेळटलो, आणि जेणी चान्स ना असो दिसता तेणी घरा वयचें। देव बरें करूं। And if at all young boys of Kulwara have to enter into the qualifiers, then they have to chase the highest total of this tournament, which is 47 runs. Only one team had chased 44 runs. That was, I guess, Sri Barabhumi Warriors in the first match. It's not easy, but it is very much possible when you have got the aggressive instincts. And if one of the batters clicks, especially Sahil Gaons and Sidhu, then guess this total is very much possible to get. So it's a good fight between the good bowlers of Maratha Warriors Pedne versus the batters of young boys of Kulwara. प्रजोत खंय आसा? कॉमेंट्री बॉक्सान 5 लिंबू सोडा हाडचे। मातशें बेगीन करा, कारण हाजे नंतर बॉल आउट आसा आनी मागीर सेकंड सेशन चालू जातलें। सेकंड सेशना पयली टीम आसात आनी आपल्याला लंच बेंच घेवन रेडी रावचें हांगा, कारण मागीर काळोख जाता। Sahil and Sanil both are very good batters, so they have got good batters. Sumit is waiting out in the dugout for his opportunity later on. Sidhu is also there. So if at all, if anyone can chase it down to the highest total of this tournament, is going to be this team, Young Boys of Kolwara, and it is going to be a great battle to watch between Rushikesh and Sahil. Rushikesh is one of the very good bowlers around the cricket circles in Goa, and up against a crafty left-hander from Navelim. A short ball pulled away in style. Mistake here by the bowler, and he was waiting onto the back foot to pay that pull shot. So start is very good here from Sahil Gaons. So here is the start. Power play over is going to be very important. They require at least 10 plus in this over, and that's the reason aggressive instinct here from batter.
This is once again clipped away nicely. He's toying with the bowling of Rishikesh at the moment, shuffling across and using the length to his good effect and just pivot around the square leg region for up his shot for 4 runs. So great start here from young boys of Kulwara, and must have risen the spirit of the supporters of young boys of Kulwara and also in the dressing room. And now there will be a field change as just now pointed out by Guru Prasad Aroskar and also Rishikesh. They have kept the fielder down at the deep square leg region. And now somewhere there will be a gap opened. So let's see how smart is the batter. This is very nicely bowled, and I don't think so you can blame Sahil over there. He was going for the switch hit as the fielders have been kept inside, and that's the intention of the batter. He knew that he had opened up the field after that short square leg region was taken into deep. So one fielder from the deep in the offside has come inside, and that was a perfect selection, but also the execution was wrong. Once again, he is going for that shot. Second time, the switch hit execution, the reverse hit execution has gone a little haywire here for the batter. 2 dot balls. So bowler is also coming back strongly. Not easy to go for the switch hits on this wicket with little bit of little more extra pace and more bounce compared to the normal turf wickets around Goa. This time in the air and catch taken. What a lovely catch here. This was close, very close to that boundary, and on-field umpire decision will upheld जातले. On-field umpires whatever you decide will be final. And it is out. So good comeback from the bowler, although very good shot from Sahil Gaons. He's just like a meter away from a 6 or a out.
So in comes Sidhu. Score moves on to 9. So started off very well with the 2 boundaries and then comes back strongly, takes an important wicket of Sahil Gaons and is 9 for 1 in 1. So very good match here in progress. Still they have got a better. Still Sunil Sawant is there, Sidhu is there, who play in many of the big tournaments and perform very well across Goa. And now here is an opportunity to shine for their team, Young Boys of Kulwara. So far, Sunil Sawant is yet to face the single delivery, yet to find his touch. Still at the non-striker's end because Sahil had faced all the deliveries. Then Sidhu came on strike, took the single of the last ball, and now Sidhu will be on strike. So the power play over has gone out of conclusion, and it will be Sahil now to bowl to Sidhu. So starts off very well. I told that this is a very strong bowling unit of Maratha Warriors. Penne Sahil took the aggressive approach and the right approach. He needed to get as much as possible and he almost got it. Just that it was a wonderful catch taken down in the deep. Once again heaving away and a dot ball. These bowlers are really smart. They are not going to bowl anything in this slot. They are bowling it just outside the off stump and the ball is going away from the left-hander. So Sidhu also have to be smart, understanding what the bowlers are trying to do. This is once again good shot, good heave. There is a fielder and a good field. Very good pitch of fielding coming, running all the way from backward square leg region, and Sidhu little scared for him for a run-out opportunity at the non-striker's hand. Single takes the score to 10. They require boundaries and sixes. And if at all, so slight change in the field for Sunil Sawant, non-popularly known as Sono in Kshatriya and Kakoda region, and a fine player. He has played a handy knock of 19 runs in the first game for his team, in form. Goes for the big one. The problem with the batters now, they have to go for the big ones because the asking run rate after every dot ball climbs up. Singles and doubles won't work at this stage when the asking run rate is more than 15 runs per over or 10 runs per over. 3 dot balls already bowled by Sahil at the moment. I told this bowling unit is one of the strongest in this competition, Maratha Warriors Penne, and they are once again proving that metal worth in this important game. This is nicely played, clipped away on the leg side, 6 runs. This is Sunil Sawant for you. A fantastic cricketer and a wonderful pickup shot on the leg side. The match is still on. The match is definitely on. 16 runs on the board. Sunil was a wonderful pick by Young Boys of Kulwara at the last moment. He came last in the auctions. They had got some cash left with them in the auctions and they wanted to go after him and they took him. So Young Boys of Kulwara will be hoping that this option that they had opted in the auctions worked well for him. This time nicely bowled. So understand that he has committed a mistake, bowled it much fuller. I think the short options from Sunil Sawant was the correct option, but it's just that nothing clicked off the bat. But a good 6 from the bat of Sunil Sawant at the completion of 2 overs is 16 for 1.
Sidhu going for once again a cross batted heave inside part of the bat. हरीश एक सामको क्रेजी फॅन येयलो आणि त्यांनी 200 रुपया दिला कोण विकेट काढता तो पयली आता यावर एक किंवा 6 मारता ताका 200 रुपया लागून एक क्रेजी फॅन हांगातलो जो मॅच पळोवन उत्साहित जाला रत्नागिरीचो सुशांत देवळे सुशांत देवळे बाबान प्राइज दवरला कोण आता विकेट काडटलो ताका 200 रुपयाचे इनाम आणि संजय बाबा हांगा बॉलिंग घालता. Oh, this is going to be 5 wide. This is a big mistake here from the bowler. He has not bowled a single bad ball so far in this tournament, and now he has given 5 gift runs here for the batting side. Young Boys of Kulwara taking the score, move on to 22. 5 wides. So टॉस मातसो पयली घेवचो मॅच रेफरी आसा हांगा मातशे टॉस घेवचो मॅच रेफरी सेकंड सेशन जाता चालू फर्स्ट सेशनाचे ऑलरेडी मराठा वॉरियर्स ही एकच टीम मेळ्ळा आमकां जी सुपर 6 नॉकआउटान पावतली फुडली टीम पळोवया थर्ड चान्सीस हांगासर दाखयता यंग बॉय ऑफ कुलवाडा आणि समज मराठा वॉरियर्स जिखता जाल्यार बॉल आउट जातलो नाजाल्यार दोनूय टीमी पावतल्यो सो आमी सेकंड सेशन हांगासर स्टार्ट करता संभाजी वॉरियर्स आणि राजे वॉरियर्साच्या भितर टॉस जाता. So very, very interesting match. Still the match is interesting. They got 6 runs without doing any hard work. That's a good shot. This might be 4 runs. The ball is racing towards the fence. Sunil Sawant is changing around here for Young Boys of Kulwada. And the camp of Young Boys of Kulwada is happy. And with each and every boundary, Barabhumi Warriors and Bajrang 11, their heartbeats are falling little down. So thank you. More worried is the camp. Young boys of राजे वॉरियर्स टॉस जिंकला आणि कितें करतले सो फिल्डिंग मॅच जातली ती 4 ओव्हरीची सेकंड सेशनाची देव बरें करूं. One of the top innings being played in the run chase here by Sunil Sawant. 1-6, now a boundary, putting the pressure on the bowler. And especially against the best bowler in this side. Oh my God! This is a top class batting effort. Momentum is totally with the Young Boys of Kulwada. Sunil Sawant, Chono is changing around here for his team. That was a humongous strike. You can see how the game of cricket is. That's the reason why everyone likes this game. One match you are hero, the next match you are down. That's how the game is. Sanjay is the player of the match who took a hat trick and bowled so beautifully throughout. And now he has conceded almost 16 runs in just 3 balls. 16 runs in 3 balls in the context of this match. That's a lovely ball. Good comeback ball here. They want to go for the second. He wants to go for the second run out chance. Yes, they cannot afford to lose Sunil Sawant at this stage. 33 on the board. 47 runs is the target. 14 more runs required of 8 balls. It's just a matter of 1-6. Already Prasad Desai And Sunil, I think you have to open a new bank account now. This is wonderful, wonderful batting, wonderful match, great contest between the bat and the ball. Sidhu. This is good ball, good comeback. They need to give strike to Sunil Sawant. Last ball is going to be interesting here, whether Sidhu goes for the big one or takes a single. Because by taking the single, it will be Sunil Sawant at the non-striker's end. So Sidhu has to be very smart here, calculative here. 33 runs, 14 more runs required. And that finishes off with a dot ball. Finally, the over ends well here. Sidhu trying the same shot once again and not working well here. 14 runs required in the last over is the equation. A good fight here by lonely warrior from Kakoda, Sunil Sawant for Young Boys of Kulwada.
So in comes Sakaram. This is a very good ball here. Sunil knows that he has shuffled across on the offside. The ball was little wide. Smart piece of bowling from Sakaram. I think Sunil needs to be on strike for all 5 deliveries. 14 runs required of 5. This time it's definitely a wide. This time it was slightly wide, but I think the idea is right. Execution might be a little odd here, but if at all you need to stop Sunil Samant, the idea seems to be from Guru Prasad Aroskar and his teammates that just bowl it wide outside off stump, but he's a good switch hitter and also plays well in the covers. Good slow ball here. Very good slow ball. Change of pace here from Sakaram. So far, so good. Both the teams were at level par when the third over was concluded. Maratha Warriors were at 33 for the loss of 2 wickets, and this team of Young Boys of Kulwada were 33 for the loss of 1. So in the last over, 13 runs had come, which was scored by from the bat of Guru Prasad and also from the bat of Sahil. And is it going to be that difference between both these teams? 12 runs required of 4 balls. Once again a good ball. This was much better delivery to hit on the leg side. They have kept 4 men in the deep, patrolling that boundary region from backward square leg region towards the square leg mid wicket and long on region. Only 1 man kept on the offside, that is the covers region where he is strong. Now the equation is a little difficult. They require at least 3 boundaries or 2 sixes to win it for them. Fantastic over. Fantastic over. Looks to be we are heading for a ball out. I think request the teams to be ready. Sunil, can he do it? We very well know that Sitaram is at the top of the chart in Goa, and Sakaram is also at the top of the chart in this tournament. So both shining in Goa. Sunil goes for big one. This is 6 runs. The match is alive in the last over. Last ball. Cracker of a match. इनामाची खैरात इनामाच्या गडगंज असो टुर्नामेंट KMPL 0.2 म्हाका दिसना खंयच्याच टुर्नामेंटात इतली गडगंज इनामात तुमकां दिसतली. एक प्लेयर ऑफ द सिरीज कॉन्टेस्टाक जो जिखतलो प्लेयर ऑफ द सिरीज ताका हांगा गोल्ड कॉइन दिल्ले आसा. ते बाब राजेश बाब फळदेसाय कुमारजोईचो आमदारान स्पॉन्सर केल्ले आसा. तशेंच आता प्रसाद बाबान ही जर 6 मारता चोणो जाल्यार ताका 2000 रुपयाचें इनाम जातलें. ऑलरेडी तो 700 रुपया ताणें कमयल्ले आसा. म्हाका दिसता ताणें एक डेफिनेटली बँक अकाउंट ओपन करपाक जर ह्या बॉलाक 6 मारतलो जाल्यार लोक आतुरतेन वाट पळयतले आनी म्हाका दिसता ग्राउंडार यंग बॉयज ऑफ कुलवाडा धांवून ताका खांद्यार व्हरतले. पळोवया हें जातलें काय ना. Zabardast match. In comes the last ball. What a cracking ball. What a cracking ball. विकेट किपर 6 जण ग्राउंडार देवात. बजरंग 11 प्लीज फास्ट. तशेंच यंग बॉयज ऑफ कुलवाडा बेगीन येयात. And congratulations to Maratha Warriors Pedne. They were a strong side and they have proven that they are strong on paper and strong on ground. Purbi tumka Maratha Warriors Pedne to be the first side to enter into the qualifiers. Well done. Grounder आणि कोणी येवपाचे ना. कीपर, बॅट्समॅन आणि 4 बॉलर. कीपर, कॅप्टन आणि 4 बॉलर बॉल आउटा खातीर मातशे बेगीन येयात फास्ट. दत्तराज गांवस तुझे 4
बॉलर तसोच तू कॅप्टन येवपाक शकता आणि एक किपर. बजरंग 11 फास्ट येयात आणि यंग बॉयज ऑफ कुलवाडा मातशे बेगीन करात. सगळे नॉर्मल रुल्स अप्लाय जातले. फुल टॉस जो बॉल आसा तो डायरेक्ट हिट जालो विकेटीक तो अलाउड ना. लक्षात दवरात, फुल टॉस बॉल डायरेक्ट हिट विकेटी जालो तो अलाउड ना. नो बॉल घालो लिगल बॉल ना. तुम्ही हिट केल्यार सुद्धा नो बॉल काढलो जाल्यार तो कन्सिडर जावपाचो ना. सो प्लीज नोट करात, रुल्स विचारात कितें जाय जाल्यार. सुजय मातशे ऑफिशियल्स आहा तेंचे मातशे कॅर घे. ऑफिशियल्स कळ्ळें तुका. मातशे बेगीन येयात. यंग बॉयज ऑफ कुलवाडा पावले. बजरंग 11 मातशे बेगीन येयात. मातशे तुम्ही टाइम काडटा धीरज. बाकीचे सगळे पावले हांगा, तुम्ही रावल्या. कॅप्टन आमकां कॅप्टन आणि 4 बॉलर जाय. बेगीन येयात. कॅप्टन बेगीन यो. आता विराज बाब आता सांगून काय फायदो ना. आता कितें आसा तें कितें जावपाचें तें देवाक मातशे पांय पडात. आणि कोण नाका हांगा ग्राउंडा भितर. मातशे रिक्वेस्ट करता बाकीचे सगळे आसा ते मातशे भायर रावचे. फक्त 4 बॉलर आणि तांचो कॅप्टन ना जाल्यार विकेट किपर आसा तो. बजरंग 11 तुमचो टाइम चड जाता. सुमित पयली चालू करतलो फॉर यंग बॉयज ऑफ कुलवाडा. अंपायर्स रेडी. आमी तुम्ही ओव्हर स्टेपिंग पळोवपा जाय. बॉल हिट जाल्यार सुद्धा अलाउड ना. सुमित चालू करता. कॅप्टन ऑफ यंग बॉयज ऑफ कुलवाडा. पयलो बॉल राईट आर्म ओव्हर द विकेट. सिद्धू रावला किपर. पळया इंटरेस्टिंग. KMPL 0.2 बॉल आउट. आणि चुकिल्लो आसा. एक्चुअली खूप जाण बरे बॉलर असता पूण विकेटी हिट करप हे इजी आसना, खूप डिफिकल्ट. दुसरो बॉलर येतलो सूर्या जो 99% ऑफ द टाइम यॉर्कर घालपाक एक स्पेशलिस्ट बॉलर. कितल्यो ट्रिकी केल्यो आणि कितले कितें केलें लास्टाक म्हाका दिसता तरी कोण्या देवाक नाल्ल बरो दवरला. तो नाल्ल पळया कोणाचो हांगा वयर सरता उफळटा आणि देव ताका पावता. सूर्या आणि मातसो चुकलो पूण जो चुकलो तो हुकलो. ताजेर उलोवन काय फायदो ना. 2
बॉलरांनी दोन्ही टिमीच्या एक एक बॉलरांनी घाल्ले आसा आणि मिस केल्ले आसा. आता येता बजरंग इलेव्हनाचो रमाकांत देसाय. रमाकांत देसाय पळोवया बजरंग इलेव्हन. यस वी आर रेडी. मातसो चुकलो पूर्ण तरी पण चुकलो तो चुकलो. विराजा रिएक्शन पळय मातसो चुकलो विराज पूण काय ना कसो पळय पहिला म्हळ्यार किती आता फुडलो सिद्धू घालता. मोस्ट एक्सपिरियन्स प्लेयर ऑफ यंग बॉयज ऑफ कुलवाडा. जबरदस्त चालू आसा हांगा KMPL 0.2. आणि लेग स्पिन घाल्लो चायना मॅन. सिद्धू बरो बॉल पूण बॉल आउटाक न्ही खरोच बरो बॉल. नेक्स्ट बाराभूमी उत्कर्ष राउंड विकेट बॉलिंग घालपाक. आणि बॉल बाउन्स जालो. दोन परत चान्स दोन फाटी चुकले. न्यू बॉलर बजरंग इलेव्हन. भायल्यान सगळे सांगपाक इजी. भायल्यान सगळे सांगपाक काय न्ही सांगपाक सगळे सोंपे लायफान. कोण बॅचलर आसा तो मॅरीड मॅनाक सांगता की लग्न जातय कशें संवसार चलोवपाचो अशी परिस्थिती ती. सो तें चलना हांगा पळोवया. आणि मोकिल्लो आसा पूण बाकीच्या भायर रावा. बाकी विराज भायर अजून मॅच आसा. यंग बॉयज ऑफ कुलवाडा फुडली सुवातेर. आता बेल्स लायता आमी पूण यंग बॉयज ऑफ कुलवाडा यो साहिल. पळया अजून सेलिब्रेशन करपाक खूब आउटा भितर. आणि मातसो चुकलो आणि जेन्ना चुकलो तेन्ना म्हाका बजरंग इलेव्हन म्हणटाले एकच हिट जाल्यार पुरो आणि कोण मानना विकेटीचेर अशी परिस्थिती आसा. पळया राहुल पाटील. एक बरो बॉलर राहुल पाटील. लेदर बॉलाचो पळया हिट करता काय ना. आवाज बंद. फुल टॉस बॉल घाल्लो. हरशी सुद्धा हिट जाल्यार काउंट नाशिल्लो. बजरंग इलेव्हन अजून म्हाका दिसता सेलिब्रेशन 90% जाल्लें आसा. पळया आता फुडल्या सुवातेर बजरंग इलेव्हन आनी एक फाटी मारता काय ना. तिसरो अटेम्प्ट हो. विराजान खंयच्याच देवाक पांय पडपाक सोडूना अजून पर्यंत. सगळ्या देवाक पांय पडला विराज. मातशे सायडीन रावात. यस आणि मातसो चुकलो. बरो घाल्लो. अजून पर्यंत होप आसा. पळोवया कोण यंग बॉयज ऑफ कुलवाडा कोण येता तो. मिथून. बाकीचे मातशे भायर रावा. विराज तशेंच बाकीचे मातशे फाटल्यान. आवाज नाका. कॉन्सन्ट्रेशन आसपाची गरज आसा बॉलराक. मिथून येता. लास्ट चान्स.
शॉर्ट बॉल घालो आणि यंग बॉयज ऑफ कुलवाडा सध्या भायर पडिल्ले आसा. आता जर तर बाराभूमी श्री बाराभूमी वॉरियर्स आता हिट करतले जाल्यार अजून चान्स आसा. फुडलो आमी हिट करपाक सांगतले बजरंग इलेव्हनान. जर हो चान्साक मुकलो जाल्यार बजरंग इलेव्हन पावले क्वॉलिफायर्साक. प्रेशर आसा, प्रेशर. अंपायरान हात दवरिल्लो, अंपायराचो हात घालपाक गेलो. पळोवया. मातसो चुकलो आणि बजरंग इलेव्हन पाविल्ल्या. बजरंग इलेव्हन पावल्या फुडल्या राऊंडा. ही आसा क्रिकेटीची मजा. जबरदस्त. म्हाका दिसता अशें तुमकां खंय पळोवपाक मेळना. बरें जुबिलेशन चालू आसा. जी टीम 2 पयली मॅच हारिल्ली आणि तांचो एक बरो प्लेयर ताका खंय तरी बिजी आशिल्लो म्हणून तो गेलो, तरी पूण लास्ट मॅच जिखली आणि बॉलआउटूय जिखली. हें तुमकां फक्त दिश्टी पडटलें KMPL 0.2 हाक. जबरदस्त हिट KMPL 0.2. सो हार्ड लक टू श्री बाराभूमी वॉरियर्स आणि यंग बॉयज ऑफ कुलवाडा. गुड लक टू बजरंग इलेव्हन. आणि एकाच म्हणटा क्रिकेट जी टीम 2 मॅची हरली म्हणून त्यांचा आयकॉन प्लेयर गेम सोडून गेलो बाब समर्थ गांवस, जेणी सगळे घरा वचपाचे आसलेले विराज बीन, पूण परत येयलो गेल्लो आणि बॉलआउटार जिखोन सुपर 6 पावले. सो कॉंग्रॅच्युलेट टू बजरंग इलेव्हन. आणि सो कॅप्टन ऑफ बजरंग इलेव्हन अँड कॅप्टन ऑफ मराठा वॉरियर्स पेन नेम प्लीज नोट. फाल्यां एकाक सुमार हांगा फर्स्ट मॅच जातली सुपर 6ची. सो दोगांनी टायमार येवचे, आमी कोणाक रावचे ना. सो फिल्डिंग करतले हांगासर आमचे राजे वॉरियर्स. हांव मागता कॅप्टन ऑफ राजे वॉरियर्सान आपले प्लेइंग 11 लिस्ट दिला. एक 5 मिनटान मॅच स्टार्ट जातली. सो हांगासर केदार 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 ते लिस्ट हाड मरे तुका सकाळ. सो हांगासर तुम्ही पळयता KMPL 0.2 जेचे फर्स्ट प्राइज आहा 1,96,000 रुपीज. सेकंड प्राइज आहा 48,096 रुपीज. आणि थर्ड प्लेस जी आसा तेका 24,096. आणि सगळ्यात बरो खेळटलो जो मॅन ऑफ द सिरीज गोल्ड कॉइन, तशेंच बेस्ट बॅट्समॅन बेस्ट बॉलर कॅश प्राइज आसतले. सो हांगासर 700 रुपीज आमचो सलील सावंत यंग बॉयज ऑफ कुलवाडा तेणी येवन घेवचे. सनील सावंत यंग बॉयज ऑफ कुलवाडा सनील सावंत आपले प्राइज घेवचे. हांव मागता डायरेक्ट दी रे हे बेस्ट कॅश प्राइज ताका सनील सावंत दी मरे. हांव मागता आमचो बाबयो AGKMS आमचो सेक्रेटरी बाब हे तेणी 700. तशेंच ह्या मॅचीचे फाटल्या मॅन ऑफ द मॅच बाब गुरुप्रसाद आरोसकराक वयतले. सो तेणी आपले मॅन ऑफ द मॅच घेवपाक येवचे. गुरुप्रसाद आरोसकर. सो हांगासर 7 बरो क्रिकेटीचो खेळ दाखयलो पूण आपल्या टिमीक जेतिवंत करपाक शकूंक ना. आसा हय प्लेइंग 11 मरे तुमची केन्ना मागीर मॅच दिता दिता मातशें ना ना तांकां येवन एक 10 मिनटान दिता तांकां दितले. हा विराज
विराज मातसो ग्राउंडा भायर येवन सेलिब्रेशन करचे प्लीज. विराज विराज जय श्रीराम मातसो मातशे ग्राउंडाच्या भायर येवन सेलिब्रेशन करचे. आमी मॅच स्टार्ट घेता. हां स्कोरर हरीश बरयतलो. तुम्ही मॅच स्टार्ट करता. मिथिल एक मॅच स्कोर बरे. एकच मॅची एक इनिंग बरे आनी चलते तो म्हटल्यार तो स्कोरर येतलो. सो हांगासर आमी मॅच स्टार्ट करता. कॅप्टन ऑफ राजे वॉरियर्स प्लीज सेट युअर फील्ड. कॅप्टन ऑफ राजे वॉरियर्स फिल्डिंग सेट कर. आणि आमचे हेमंत तुमचे बॅट्समॅन अंपायर्स ऑलरेडी ग्राउंडार पावल्ले आसा. आमकां आयच्या दिसाक आनी 6 मॅची खेळोवपाक जाय. ऑलरेडी 3 जाला. सांजचो काळोख जातलो. प्रॉब्लेम जातलो. प्लीज मातशें कॉर्पोरेट करचे. सो आमचो राजे वॉरियर्स आणि संभाजी वॉरियर्स. राजे वॉरियर्सान टॉस जिंकला आणि ते फिल्डिंग करतले. सो ओव्हर टू गुरु चिटणीस सर. चला उपस्थित आहे सर्व क्रिकेट रसिकांचं खेळाडूंचं मडगावच्या या फातोर्डा मैदानावरती सहर्ष स्वागत. समालोचन कक्षाच्या वतीनं मी गुरु चिटणीस माझ्याबरोबर जय भोसले आणि हरीश काकोडकर सर, गुणलेखन म्हणून विराज तेंडोलकर आणि या स्पर्धेचे चेअरपर्सन रुपेश देसाई यांच्या वतीनं या स्पर्धेच्या आजच्या पहिल्या दिवसाच्या दुपारच्या सत्रातील सेकंड सेशन मधील पहिल्या सामन्यात मनपूर्वक सर्वांचं स्वागत. सुरू असलेला सामना राजे वॉरियर्स विरुद्ध संभाजी वॉरियर्स या दोन संघादरम्यान. नाणेफेक जिंकलाय राजे वॉरियर्स संघानं क्षेत्ररक्षण करण्याचा घेतलेला निर्णय आणि संभाजी वॉरियर्स संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. एक्स्ट्रा खेळाडू दोन्ही संघाचे, दोघांनाही विनंती असेल समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू, संभाजी वॉरियर्स राजे वॉरियर्स दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू समालोचन कक्षाशी आपण कृपया संपर्क साधा. संदेश ठाकूर गोलंदाजीच्या मोर्चावरती, तर फलंदाजीच्या मोर्चावरती त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय संभाजी वॉरियर्स संघाची ही जोडी. स्ट्राईक वरती आनंद, नॉन स्ट्राईक वरती हेमंत. पंचांकडनं या ठिकाणी समालोचन कक्षाकडे इशारा केलाय सामना सुरू झाल्याचा आणि गोव्याचा एक गुणवान खेळाडू ज्याच्याकडे क्रिकेटचा प्रदीर्घ अनुभव, तो डावखुऱ्या हातानं तेज गतीनं गोलंदाजी करणारा संदेश ठाकूर गोलंदाजीच्या मोर्चावरती. जरा प्लीज समोरचे जरा प्लीज. पहिला चेंडू हलक्या हाताने खेळून काढलाय. कव्हरच्या दिशेनं एक धाव वसूल केली आहे, ती अर्थात फलंदाज आनंद पाटील आणि हेमंत ही सलामीची जोडी आणि पहिल्या चेंडूवरती निघते ती एक धाव. 4 षटकांचे निर्धारित सामने. 4 षटकात पहिलं षटक पॉवर प्लेचे षटक, ज्या षटकात क्षेत्ररक्षकांवरती निर्बंध, फक्त 2च क्षेत्ररक्षक सीमारेषेचा बचाव करण्यासाठी 30 यार्ड सर्कलच्या बाहेर. त्यामुळे गोलंदाजाचा देखील या ठिकाणी कस बघणारी, गोलंदाजीची क्षमता बघणारी हे षटक असेल आणि ज्या षटकात फलंदाजांचा विचार जास्तीत जास्त धावा जमवण्याचा, त्या अतिशय महत्वपूर्ण षटक या ठिकाणी कर्णधारानं दिलंय ते संदेश ठाकूर सारख्या एका अनुभवी गोलंदाजाच्या हातामध्ये. पहिल्या चेंडूवरती निघाली एक धाव, दुसरा चेंडू निर्धाव, अशी आतापर्यंत संदेश ठाकूर यांची कामगिरी या मैदानाचा जर आपण विचार केला तर पहिल्या 2 चेंडूत फक्त एक धाव जमावण्यात यश संपादन झालंय. ते अर्थात संभाजी वॉरियर्स संघाला. खेळतोय त्या ठिकाणी राजे वॉरियर्स संघाविरुद्ध. पुढचा चेंडू खेळलेला फटका, चेंडू होय मध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये एक सरळ सोपा झेल सोडला जातोय. संधी होती फलंदाजाला तंबूच्या दिशेनं पाठवायची, ती सोपी संधी त्या ठिकाणी दवडली गेली. एक सोपा झेल सुटला गेला, त्या मोबदल्यात एक महत्वपूर्ण धाव त्या ठिकाणी संघाला मिळाली.
एक धाव दोन्ही फलंदाज दोन्ही सलामीवीरांनी आपापल्या एकेरी धावेनं आपापलं वैयक्तिक खातं उघडलंय. पहिल्या 3 चेंडूंचा पहिल्या षटकाचा खेळ देखील मैदानावरती झालाय समाप्त. 2 धावांपर्यंत मजल मारले ती संभाजी वॉरियर्स संघानं. पुढचा चेंडू उजव्या यष्टीच्या बराच बाहेर. पंचांना या ठिकाणी कसरत करायला लावणार हा चेंडू दोन्ही हात पंचांनी समांतर केलेत. समालोचन कक्षाकडे त्यांनी इशारा केला हा चेंडू स्क्वेअर असल्याचा. एक अवांतर धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली गेली आणि संघाची धावसंख्या त्या ठिकाणी येऊन पोहोचली ती 3 धावांवरती. पुढचा चेंडू अल्टी पलटी रिव्हर्स स्वीप फाईन थर्ड मॅनच्या दिशेनं क्षेत्ररक्षक तैनात नाहीये. मोठी गॅप आणि त्या गॅपचा पुरेपूर फायदा. चेंडू बघता बघता पार करतो सीमारेषा. या डावाचा पहिला वैला चौकार या पहिल्याच षटकात संदेश ठाकूर सारख्या एका गोलंदाजांवरती अतिशय सुंदर प्रहार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होता आनंद पाटील यांच्या बॅटमधून. एकंदरीत धावसंख्या चौकाराच्या मदतीनं येऊन पोहोचली 7 धावांवरती. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी प्रगतीपथावरती. ज्या ठिकाणी ज्या गॅप मधून चेंडू धाडला त्या ठिकाणी एक अतिरिक्त खेळाडू आता मात्र संदेश ठाकूर यांनी तैनात केलाय. अजून एक प्रोटेक्शन त्या ठिकाणी तैनात केलाय. पुढचा चेंडू सुंदर चेंडू हलक्या हाताने खेळून काढला मिड विकेट रिजनला. जोपर्यंत स्क्वेअर लेग वरनं क्षेत्ररक्षक मिड विकेटला येईल चेंडूवरचा ताबा मिळेल परतीची फेक करेल तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी होती ती मात्र पूर्ण करणे गेली. एकंदरीत या षटकाचा विचार करूया. पहिला 5 चेंडूंचा खेळ समाप्त मैदानावरती आणि या 5 चेंडू धावा झाल्यात त्या 8. पहिल्या षटकात पॉवर प्लेच्या षटकात 10 धावांच्या आतमध्ये जर प्रतिस्पर्धी संघाला रोखलं तर पहिलं पॉवर प्लेचे षटक एक किफायतशीर षटक म्हणून ओळखलं जातं आणि संदेश ठाकूर याच्याकडे ती क्षमता आहे आणि या क्षमतेचा पुरेपूर आपल्या संघाला त्यांनी उपयोग करून दिला. पहिल्या षटकात फक्त 8 धावा खर्ची घालतायत ते अर्थात संदेश ठाकूर. पहिल्या अर्थात पॉवर प्लेच्या षटकाचा खेळ समाप्त. 8 धावांवरती मजल मारली ती नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना ते अर्थात संभाजी वॉरियर्स संघानं खेळतो त्या ठिकाणी राजे वॉरियर्स संघाविरुद्ध. दुसरं षटक ज्या दुसऱ्या षटकाला मैदानावरती सुरुवात होताना दिसतंय. पहिल्या षटकात फक्त 8 धावा. आता मात्र पहिलं षटक संपल्यानंतर पॉवर प्लेचा षटक संपल्यानंतर जे अनिवार्य 4 क्षेत्ररक्षक 30 यार्ड सर्कलमध्ये असतात तेवढेच फक्त 30 यार्ड सर्कलमध्ये तैनात केले जातील. बाकीचे क्षेत्ररक्षक हे सीमारेषेचा बचाव करण्यासाठी मोठे फटके रोखण्याच्या इराद्यानं सीमारेषेच्या अगदी नजदीक तैनात केले जाऊ शकतात. क्षेत्ररक्षणाच्या क्षेत्रव्यूहाचा जर विचार करूया एक त्या ठिकाणी वाईडिश थर्ड मॅन दिसतोय. एक पॉइंट एक कव्हर एक त्या ठिकाणी आपल्याला दिसतो ऑफ साईडच्या दिशेनं त्या ठिकाणी लॉंग ऑफला एक क्षेत्ररक्षक लॉंग ऑनला एक डीप मिड विकेट एक डीप स्क्वेअर लेग एक शॉर्ट स्क्वेअर लेग आणि एक या ठिकाणी आपल्याला क्षेत्ररक्षक दिसतोय तो फाईन लेग रिजन मध्ये. क्षेत्ररक्षणाचा हा क्षेत्रव्यूह या मैदानाचा विचार केला तर आता मात्र फाईन लेगचा क्षेत्ररक्षक त्याला शॉर्ट थर्ड मॅन रिजन मध्ये बोलवलाय. गोलंदाजीच्या मोर्चावरती गोलंदाज सज्ज झालाय तो अर्थात पहिला चेंडू दुसऱ्या षटकातील ज्याच्यावरती शफल होत फाईन लेगच्या दिशेने खेळलेला फटका. चेंडू बघता बघता त्या ठिकाणी कोणताही क्षेत्ररक्षक तैनात नव्हता. एक मोठी गॅप होती त्या गॅपचा पुरेपूर फायदा आणि चेंडूला दिशा दिली ती फाईन लेग सीमा पार 4 धावांसाठी. दुसरं षटक साहिल नावाचा गोलंदाज गोलंदाजीच्या मोर्चावरती आणि या दुसऱ्या षटकाची सुरुवात या ठिकाणी चौकाराने केली. जो क्षेत्ररक्षक फाईन लेगला होता त्यानं थर्ड मॅनला बोलावलं होतं आणि जो फाईन लेग मध्ये वेकंट एरिया होता त्याचा पुरेपूर फायदा त्या ठिकाणी फलंदाजाने उठवला. फलंदाजाचं नाव आहे ते अर्थात आनंद पाटील ज्याच्या बॅट मधून आपण आतापर्यंत 2 खणखणीत चौकार या मैदानावरती बघितले. आता मात्र प्रोटेक्शन तैनात आहे. पुढचा चेंडू डीप मिड विकेटला क्षेत्ररक्षक मात्र प्रेक्षकाच्या भूमिकेत चेंडू मात्र गेलाय तो सीमा पार. बॉल बॉईज पुन्हा एकदा सक्रिय त्यांना मात्र थोडासा जॉब आपल्याला मिळतोय. चेंडू सीमा पार 6 धावा आणि संघाची धावसंख्या पोहोचते अर्थात 18 धावांवरती. पहिल्या षटकात फक्त 8 धावा खर्ची घातल्यानंतर दुसऱ्या षटकाच्या या पहिल्या 2 चेंडूवरती तब्बल 10 धावा खर्ची घातलो. पहिल्या चेंडूवरती फाईन लेग रिजनला चौकार आणि दुसऱ्या चेंडूवरती एक खणखणीत डीप मिड विकेट क्षेत्रामध्ये हा षटकार. अशी आतापर्यंत षटकातील कामगिरी फलंदाजी निश्चितपणे फलंदाज हे गोलंदाजांवरती वरचढ ठरले असं म्हटलं तर वावगं ठरणार या षटकाचा जर आपण विचार केला तर.
राहिला या षटकातील अजून 4 चेंडूंचा खेळ. कशा रीतीची गोलंदाजी साहिलची पाहायला मिळते राहिलेल्या चेंडूमध्ये. हा मात्र अल्टी पलटी, या मात्र थर्ड मॅनच्या डोक्यावरनं पुन्हा एकदा त्या ठिकाणी एक व्हेकंट एरिया, त्याच्यावरती पुन्हा एकदा चौकार निश्चितपणे संघाला मिळतोय. चांगली सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या षटकात जे काही थोड्याफार प्रमाणात कमी धावा आल्या, त्या कमी धावांची भरपाई या दुसऱ्या षटकात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसऱ्या चेंडूवरती षटकार, तिसऱ्या चेंडूवरती चौकार, अशी या ठिकाणी एकंदरीत पहिल्या 3 चेंडूचा जर आपण विचार केला तर 14 धावा कुठण्यात यश संपादन झालंय. ते अर्थात फलंदाज आनंद पाटील यांना आपले इरादे त्यांनी स्पष्ट केलेत. सकाळचे 17 आपण बघितलं, 47-48 धावा जरी झाल्या तरी त्याचा पाठलाग करणं थोडंसं कठीण. या मैदानाचा विचार केला तर पुढच्या चेंडूवरती देखणा फटका, डीप मिड विकेट, सीमा क्षेत्राबाहेर, पुन्हा एकदा षटकार. चौकार षटकार, चौकार षटकार, अशी आतापर्यंत या षटकातील कामगिरी ती अर्थात गोलंदाजाचे. थोडंसं महागडं षटक, निश्चितपणे हे महागडं षटक कितपत निर्णायक ठरेल. राजे वॉरियर्स ज्यावेळी या ठिकाणी फलंदाजीला उतरेल हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरेल. आता मात्र सल्ला मसलत निश्चितपणे होईल. संघाचा अनुभवी गोलंदाज संदेश ठाकूर निश्चितपणे कानमंत्र देताना दिसतील ते साहिलला. साहिलनं पहिल्या 4 चेंडूत काय चूक केली, कोणत्या टप्प्यावरती चेंडू फेकला पाहिजे जेणेकरून फलंदाजाला या ठिकाणी फटके खेळण्यापासून आपल्याला रोखून ठेवता येईल. निश्चितपणे कानमंत्र दिला असेल आणि मिळालेल्या कानमंत्राचा कितपत फायदा त्या ठिकाणी साहिल उठवतोय आणि जे नुकसान पहिल्या 4 चेंडूत त्याने आपल्या संघासाठी केलंय त्याची भरपाई करतो की नाही पाहणं उत्सुकतेचं. या मात्र कव्हरच्या डोक्यावरनं संदेश ठाकूर यांच्या डोक्यावरनं चेंडू बघता बघता जातोय सीमा पार 4 धावांसाठी. चौकार आणि षटकारांची आतषबाजी या मैदानावरती दुपारच्या सत्रात जसा या ठिकाणी सूर्य तळपतोय तशी बॅट या ठिकाणी तळपते ती अर्थात फलंदाजाचे. फलंदाज आनंद पाटील, संघाची धावसंख्या आता मात्र 32 धावांवरती आणि या षटकातील पहिल्या 5 चेंडूवरती निघाल्यात त्या तब्बल 24 धावा. त्यात 3 चौकार आणि 2 षटकारांचा समावेश आणि ते निघालेत ते बॅट मधून अर्थात आनंद पाटील यांच्या. हा मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, याही मात्र फटका फसलाय. चेंडू खाली, क्षेत्ररक्षक, 2 क्षेत्ररक्षक चेंडूची वाट बघतायत, परंतु या 2 क्षेत्ररक्षकाच्या मधोमध जाऊन चेंडू मैदानावरती विसावतोय. 2 धावा या फटक्यातून जरूर मिळाल्या. दोन्ही क्षेत्ररक्षक तू कॅच घेऊ की मी कॅच घेऊ या प्रयत्नात या ठिकाणी अखेर चेंडू मात्र मैदानावरती विसावतो. एक महागडं षटक, ज्या षटकात तब्बल 26 धावा कुठल्या गेल्या ते समाप्त झाले ते साहिलचं. पहिल्या 2 षटकाचा या पहिल्या डावातील खेळ देखील मैदानावरती समाप्त झालाय. पहिल्या 2 षटकात धावा निघाल्यात तर अर्थात 34 धावा आणि या ठिकाणी प्रथम फलंदाजी जो निर्णय घेतला होता कर्णधार अर्थात राजे वॉरियर्स संघानं गोलंदाजी करण्याचा, तो निर्णय त्यांच्याच अंगलट येतो की काय अशी वाटणार ही गोलंदाजी दुसऱ्या षटकात आपल्याला मैदानावरती पाहायला मिळाली. पहिल्या षटकात ठीकठाक कामगिरी आपल्याला संदेश ठाकूरची, परंतु दुसऱ्या षटकात तब्बल 26 धावांची लयलोट. आता मात्र गोलंदाजीच्या मोर्चावरती राजे वॉरियर्स संघासाठी त्या ठिकाणी नवीन गोलंदाज आपल्याला येताना दिसतो. अखिल वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे 30 षटक घेऊन अखिल सज्ज झाला. सामना करत तो अर्थात हेमंत, जो मागच्या षटकात फक्त प्रेक्षकाच्या भूमिकेत नॉन स्ट्राईक एंडला कशा पद्धतीची आनंद फटकेबाजी करतो हे पाहत होता, तो आता मात्र स्ट्राईक एंडवरती जशी फटकेबाजी आनंदनं मागच्या षटकात केली, निश्चितपणे याचा देखील मनसुबा तसाच असेल यात काही शंकाच नाही. पहिला चेंडू बघा त्या ठिकाणी अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न, पंचांकडनं वाईडची दाद, परंतु लाईन बिलॉंग्स टू द अंपायर. पंचांचा निर्णय अंतिम राहील. त्या ठिकाणी निर्बंधित लाईन लावलेल्या आहेत. पंच अचूक या ठिकाणी ज्यावेळी चेंडू सोडला जो प्रत्येक फलंदाज या ठिकाणी वाईडची माग करत असतो, परंतु पंच तेवढेच अनुभवी, GCA मान्यता प्राप्त पंच या स्पर्धेच्या निमित्तानं अतिशय देखणी स्पर्धा आणि या देखण्या स्पर्धेचा दुसऱ्या सेशनला या ठिकाणी सुरुवात झाली. पहिल्या सेशनमध्ये 2 संघ बजरंग 11 आणि मराठा वॉरियर्स हे 2 संघ क्वालिफाय झाले सुपर 6 राऊंडला. पुढचा चेंडू स्लोवर 1, चेंज ऑफ पेस, त्याच्यावरती खेळलेला फटका डीप मिड विकेटला, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकांना झालेली चूक, परिणामी चेंडू 1 बाउन्स जातोय सीमा पार 4 धावांसाठी.
मैदानावरती जशी दोन फलंदाजांमध्ये भागीदारी पाहायला मिळते फलंदाजी करत असताना, ज्यावेळी क्षेत्ररक्षण करत असतो संघ त्यावेळी क्षेत्ररक्षक आणि गोलंदाजात या दोघांमध्ये जर भागीदारी झाली तर निश्चितपणे प्रतिस्पर्धी संघाचे गडी या ठिकाणी टिपत धावसंख्येला आवर घालण्याचा प्रयत्न असेल. परंतु या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षकांची योग्य साथ गोलंदाजाला आतापर्यंत तर मिळालेले दिसत नाही आहे. त्याचं रूपांतर चौकार आणि षटकारांची बरसात, चौकार आणि षटकारांची लयलोट या मैदानावरती या सामन्यात आपल्याला पाहायला मिळाले. धावसंख्या येऊन पोहोचली 38 धावांवरती. पहिल्या सेशनचा विचार करूया तर 47 की 48 धावा या सर्वोच्च धावसंख्या उभारल्या होत्या त्या अर्थात मराठा वॉरियर्स संघानं. आणि या सत्रात आतापर्यंत दुपारच्या सत्रात हा पहिलाच सामना आहे आणि तिसरं षटक या ठिकाणी मैदानावरती प्रगती पथावरती आहे. आणि या तिसऱ्या षटकाच्या सुरुवातीलाच धावसंख्या आता मात्र 38 धावांच्या टप्प्यावरती. बिनबाद 38. चांगली सलामीला भागीदारी या ठिकाणी दोन फलंदाज दरम्यान. पुन्हा एकदा आडव्या बॅटनं फटका खेळण्याचा प्रयत्न, अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. मोबाईलच्या सिम मध्ये नेटवर्क तसं क्रिकेटच्या फील्डमध्ये या ठिकाणी फुटवर्कला अनन्यसाधारण महत्त्व. आणि आपण जर फुटवर्क दाखवलं नाही तर निश्चितपणे फलंदाजांना फटके खेळताना या ठिकाणी अडचणी निर्माण होऊ शकतात. फुलटॉस चेंडू, लोअर फुलटॉस पद्धतीने चेंडू, त्याचा मात्र पुरेपूर फायदा त्या ठिकाणी उठवू शकले नाही ते. दुसऱ्या बाजूने फलंदाजी करणारे हेमंत स्ट्राईक त्या ठिकाणी सुपूर्द केलाय तो अनिल याच्या हातामध्ये, आनंद यांच्या हातामध्ये. ज्या आनंद याने अतिशय सुंदर फटकेबाजी दुसऱ्या षटकात केले. तब्बल 3 चौकार 2 षटकार आपल्याला आनंद यांच्या बॅटमधून दुसऱ्या षटकात पाहायला मिळाले. ते आनंद आता मात्र स्ट्राईक एंडवरती सज्ज होताना दिसतील. सामना करतील ते अर्थात गोलंदाज अखिलचा. फुलटॉस चेंडू एक्स्ट्रा कव्हर रिजनला प्रोटेक्शन दिसतंय त्या ठिकाणी. वन बाउन्स कलेक्ट केला जातोय क्षेत्ररक्षकांना. पुन्हा एकदा या फटकातून फक्त एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. तिसऱ्या षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगती पथावरती. अजून या षटकाचा विचार करूया तर अजून एका चेंडूचा खेळणं बाकी आणि धावसंख्या 40 धावांच्या टप्प्यावरती येऊन पोचले ती बिनबाद. सुंदर सुरुवात नाणेफेक हरल्यानंतर पुन्हा एकदा अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फसतोय. चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक या ठिकाणी होताना दिसलं. तीन षटकांचा या ठिकाणी मैदानावरती पहिला खेळ संपलाय. थोडं मैदानावरती काय झालं कोणालाच काही कळलं नाही. अपील झालं होतं विकेटचं आणि मला वाटतं पंचाने फलंदाजाला बाद ठरवले की काय. पहिला गडी त्या ठिकाणी शेवटच्या चेंडूवरती यष्टीरक्षकाची चांगली कामगिरी, चाणाक्ष कामगिरी याच्या जोरावरती हेमंतची खेळी झाली समाप्त. रनआउटच्या रूपामध्ये हेमंत माघारे. हेमंतनं एका चौकारांशी 6 धावांचं योगदान दिलंय. नवीन फलंदाज मैदानामध्ये हेमंतच्या जागेवरती प्रितेश मैदानामध्ये आता दिसतोय. साथ देण्यासाठी आनंदची. प्रितेश मॅन फ्रॉम पेन्नेम गोवा. नॉन स्ट्राईक एंडला तर स्ट्राईक एंडवरती त्या ठिकाणी आनंद पाटील. आनंद पाटील कडनं मोठ्या अपेक्षा आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती ऋषी. गोलंदाजीच्या मोर्चावरती ऋषी येताना दिसतोय. अंतिम या डावातील षटक घेऊन सामना करेल तो आनंद पाटील. नवीन षटकातील अर्थात या डावातील शेवटच्या षटकातील पहिला चेंडू, आखूट टप्प्याचा चेंडू, डाव्या एसटीच्या बाहेर, पंचांचा इशारा, दोन्ही हात समांतर करत चेंडू सोयर असल्याचा अवांतर स्वरूपाच्या चेंडूनं अवांतर धावेनं या डावातील अंतिम षटकाचा अर्थात या डावातील चौथ्या षटकाला या ठिकाणी मैदानावरती झालेली सुरुवात. ऋषी नावाचा गोलंदाज 96 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला गोलंदाजीच्या मोर्चावरती. लोअर फुलटॉस पद्धतीने चेंडू खेळलेला फटका जातोय त्या ठिकाणी. चेंडूचा पाठलाग 2 क्षेत्ररक्षक परंतु त्या ठिकाणी ताळमेळाचा अभाव आणि या ठिकाणी बघा बॅकअप करत होता दुसरा क्षेत्ररक्षक परंतु पहिल्या क्षेत्ररक्षकांना अडवण्याच्या चेंडू अडवण्याच्या नादात थोडासा चेंडू डिफ्लेक्ट झाला आणि या ठिकाणी दुसरा क्षेत्ररक्षक जो बॅकअप करत होता त्याला मात्र चकवा देत चेंडू पार करतोय तो सीमारेषा.
महत्वपूर्ण चौकार आनंद यांच्या खात्यामध्ये, महत्वपूर्ण चौकार त्या ठिकाणी संभाजी वॉरियर्स संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या आता मात्र 45 धावांच्या टप्प्यावरती. स्लोवर वन पद्धतीने चेंडू फाईन लेगच्या दिशेनं, प्रोटेक्शन नाहीये, चेंडू बघता बघता पुन्हा एकदा पार करतोय ते सीमारेषा. 4 धावांना धावसंख्या आता मात्र आजच्या दिवसातील सर्वोच्च धावसंख्या 49 धावांच्या टप्प्यावरती. राजे वॉरियर्स विरुद्ध संभाजी वॉरियर्स या दोन संघादरम्यान सुरू असलेला हा क्रिकेटचा रणसंग्राम. दुसऱ्या सत्रातील हा पहिला सामना दुपारच्या सत्रामध्ये. 49 धावांवरती या ठिकाणी धावफलक आता मात्र येऊन पोहोचलाय. अंतिम षटकाचा या डावातील खेळ प्रगतीपथावरती. पहिला चेंडू स्क्वेअर आणि त्यानंतरच्या 2 चेंडूवरती सलगचे 2 चौकार आपल्याला मैदानावरती पाहायला मिळाले. रिव्हर्स स्वीप, अल्टी पलटी, यावेळी मात्र पूर्णपणे त्या ठिकाणी बीट केलंय ते फलंदाजाला, ते अर्थात गोलंदाज ऋषीनं. तशेंच यश डेव्हलपर्स आणि मथुरा फार्म्स कॅप्टन मातसो बेगीन यो, हांव रावला टॉसाक, मातसो बेगीन यो, टाइम काडपाचो ना. पहिल्या 3 चेंडूत या ठिकाणी मी तर म्हणतो थोडीशी खराब कामगिरी गोलंदाजाचे. तिसऱ्या चेंडूत थोड्याफार प्रमाणात कमबॅक आपल्याला पाहायला मिळालं. हा मात्र मोठा फटका, या मात्र डीप स्क्वेअर लेगच्या दिशेनं 2 क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा प्रेक्षकाच्या भूमिकेत. चेंडू बघता बघता सीमा पार, सांघिक अर्धशतक करतात संघाच्या 50 धावा देखील या षटकाराच्या मदतीनं पूर्ण होत आहेत. धावसंख्या येऊन पोहोचली 55 वरती, 55. आणि या ठिकाणी 14 चेंडूत 47 धावांवरती पोहोचलाय तो अर्थात आनंद पाटील. आपल्या वैयक्तिक अर्धशतकापासून फक्त 3 धावा म्हणजे एक मोठा फटका दूर. हा मात्र त्या ठिकाणी शॉर्ट ऑन बुलचा फटका गेलाय त्या ठिकाणी मिड विकेटला. पहिली धाव पूर्ण केली जाईल. फंबल थोडंसं पाहायला मिळालं. 2 धावा पूर्ण केल्यात, तो पोचला 49 वरती. संघाची धावसंख्या 57 वर. आणि मला वाटतं या षटकाचा विचार करूया. अंतिम चेंडूचा या ठिकाणी खेळ शिल्लक, एका चेंडूचा खेळ शिल्लक आणि आनंद पाटील याला या स्पर्धेतलं वैयक्तिक अर्धशतक देखील पूर्ण करण्यासाठी फक्त एका धावेची गरज. धावसंख्या आता मात्र 57 वर. पुढचा चेंडू त्या ठिकाणी मात्र बीट केल्याने अशा रीतीनं या ठिकाणी धावबाद होतो की काय फलंदाज बघायचा आहे. 49 धावांवरती दुर्भाग्यपूर्ण परिस्थितीमध्ये धावबादच्या स्वरूपात शेवटच्या चेंडूवरती माघारी परतलाय तो आनंद पाटील. एक चांगली उपयुक्त खेळी त्यांनी आपल्या संघासाठी साकारले आणि या त्याच्या खेळीच्या जोरावरती निर्धारित पहिल्या 4 षटकात 57 धावांवरती मजल मारली आहे आणि 58 धावा असं असेल विजयाचं उद्दिष्ट. 58 धावांची आवश्यकता, 24 चेंडू असं असेल विजयाचं उद्दिष्ट दुपारच्या सत्रातील पहिल्या सामन्यात हा सामना जिंकण्यासाठी. खरं तर नाणेफेक जिंकल्यानंतर खरं तर क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं, परंतु कर्णधारांनी जो निर्णय घेतला होता त्याच्यावरती पूर्णपणे पाणी फिरलं. एक सुंदर फलंदाजीचं प्रात्यक्षिक आनंद पाटील ज्यानं 49 धावांची खेळी साकारली. त्याच्या खेळाच्या जोरावरती तब्बल आजच्या दिवसातील सर्वोच्च धावसंख्या अर्थात 57 धावा जमवण्यात यश संपादन केलंय, ते अर्थात प्रथम फलंदाजी करताना संभाजी वॉरियर्स संघानं. राजे वॉरियर्स संघासमोर एक मोठं उद्दिष्ट असेल या ठिकाणी या सामन्यात आजच्या दिवसात या सर्वोच्च धावसंख्येचा पाठलाग दुसऱ्या डावामध्ये त्या ठिकाणी राजे वॉरियर्स संघ करेल का, की दुसऱ्या बाजूनं फलंदाजीमध्ये जो आत्मविश्वास आनंदनं त्याच्या संघाला मिळवून दिलाय त्याच आत्मविश्वासावर कायम राहत या 57 धावांचा बचाव कर
after winning the toss. धन्यवाद गुरु। फिर एक बार आप सभी को हमारा कमेंट्री बॉक्स से प्यार भरा नमस्कार। दूसरे सेशन का पहला मुकाबला इस मैदान के भीतर चलता हुआ संभाजी वॉरियर्स और राजे वॉरियर्स के बीच में ये मुकाबला। पहले बल्लेबाजी करते हुए धुआंधार बल्लेबाजी देखने को मिली, जो कि संभाजी वॉरियर्स की ओर से 49 रनों के एक धुआंधार बारी आनंद पाटिल की, जिसके चलते हुए 57 रन बनाए, जीतने के लिए 58 रनों का लक्ष्य रखा है। और गेंदबाजी के मोर्चे पर आनंद पाटिल, स्ट्राइक पर बल्लेबाज अखिल, नॉस्ट गेंद के ऊपर संदेश ठाकुर। पहली ओवर की पहली गेंद, और पहली गेंद के ऊपर एक तगड़ा स्ट्रोक, गेंद निकले मिड विकेट के सर के ऊपर से, सनसनाता दंदनाता छक्का, बहुत ही बढ़िया स्ट्रोक, लाजवाब अखिल के बल्ले से निकलता हुआ। जिस तरह से बल्लेबाजी आनंद पाटिल ने करी थी, उसी नक्शे कदम के ऊपर ये बल्लेबाजी, यानी सामने वाले बल्लेबाजों को सामने वाली गेंदबाजी का मुंह तोड़ जवाब देने की कोशिश। आज के दिन का सर्वश्रेष्ठ टोटल अब तक का ये 57 रन, और उसका पीछा किया जा रहा है। देखने वाली बात होगी आनंद पाटिल अगली गेंद के ऊपर क्या करते हैं। अखिल स्ट्राइक पर, और थोड़े से पंबल हो गए, तेज भाग रहे थे, थोड़े से अपने लाइन में चूक के वापस आना मुनासिब समझा। अब देखना पड़ेगा जो कि अगर बात की जाए राजे वॉरियर्स की टीम इस मैदान पर जवाब देने की कोशिश। अखिल देसाई आइकॉन प्लेयर इस टीम का, एक छक्का पहली गेंद के ऊपर, वेरी फास्ट डिलीवरी। फिर एक बार, इस बार हवा में खेल बैठे, शायद कैच का मौका, खिलाड़ी पहुंचे, ओहो हो, ये कैच क्लब का, और अखिल देसाई की पारी यहां पर समाप्त हो गई। अखिल देसाई के ऊपर पूरा निर्भर था उनका राजे वॉरियर्स का कहना। शायद अखिल का बल्ला इस मैदान के ऊपर अच्छा बोलता है, अच्छे रन बनाता है, शायद अखिल देसाई रुक जाते तो शायद एक कांटे का मुकाबला देखने को मिल जाता। लेकिन अखिल देसाई आइकॉन प्लेयर, एक छक्का लगाने के बाद थोड़ी सी उंगलियां फेरी थी इस गेंद के ऊपर, अक्रॉस द लाइन खेलने की कोशिश करी थी, गेंद बल्ले के ऊपरी हिस्से से लगी, और एक शानदार कैच पॉइंट और गली की दिशा में वहां पर पकड़ा गया, और पहले विकेट का पतन, स्कोरबोर्ड पर मात्र 6 रन 58 रनों के जवाब में। अगला मुकाबला होगा मधुरा फार्म स्पोर्ट्स वर्सेस एस डेवलपर के बीच में। कुल 8 टीमें आज के दिन में यहाँ पर
और कुल 12 मुकाबले, पहले ही सेशन में 6 मुकाबले हो चुके हैं। मराठा वॉरियर्स पे नेम टीम क्वालिफाई हो चुके हैं और साथ साथ कुलवाड़ा टीम, बजरंग 11 की टीम जो कि इस प्रतियोगिता में बॉल आउट के ऊपर क्वालिफाई हो चुके हैं। न्यू बैटर मैदान पर रजत, रजत सावंत उनका नाम है और इस बार खेल दिया लेकिन गैप नहीं ढूंढ पाए, निकले हैं सिंगल के लिए। ओ डायरेक्ट हिट होती तो शायद 50-50 का शायद वापस जाना भी पड़ता, इस तरह का स्ट्रोक था, लेकिन अंत भला तो सब भला, 1 रन निकला। रजत ने आते आते खाता खोला ये चिकी सिंगल के साथ और स्ट्राइक पर संदेश ठाकुर। संदेश ठाकुर की अगर बात की जाए, टेनिस बॉल क्रिकेट में ढेर सारा अनुभव, ढेर सारी बड़ी बड़ी प्रतियोगिता में इस खिलाड़ी ने हिस्सा लिया है अपनी गेंदबाजी की वजह से, अपने बल्लेबाजी की वजह से, क्योंकि आखिर के दौर में आते हैं, आखिरी ओवर में बल्लेबाजी के लिए, लंबे लंबे हिट के लिए जाने जाते हैं और चेस करते हुए एक खतरनाक बल्लेबाज माने जाते हैं। यहाँ पर देखना पड़ेगा सामने आनंद पाटिल और उनके सामने लेफ्ट हैंडेड बल्लेबाज संदेश ठाकुर क्या करेंगे। 58 रनों का जवाब। अब तक की टोटल की बात की जाए, स्कोर बोर्ड पर सिर्फ 7 रन 1 विकेट के नुकसान पर। थोड़ी सी फील्डिंग में बदलाव किया है अब इस मैदान पर। फुल टॉस गेंद इस बार खेला लेकिन कवर के ऊपर से, वहां पर खिलाड़ी तैनात था लेकिन उनके सर के ऊपर से गेंद निकली। हेमंत थे वहां पर शायद और तुषार था वहां पर, जी निश्चित रूप से चौका निकला। ये नजाकत भरे भी स्ट्रोक खेलते हैं और जानते हैं कहाँ गैप है, कहाँ किस खिलाड़ी के सर के ऊपर से खेलना है और निश्चित रूप से चौका निकला। इस ओवर में एक छक्का भी निकला है, कुल पहुंचा है 11 के ऊपर टोटल। 58 रनों का जवाब, एक बड़ा टोटल और शाम के वक्त इस मैदान के ऊपर रन बनते हुए नजर आते हैं। और इस बार खेल दिया फिर एक बार उसी खिलाड़ी के पास, तुषार जब तक फील्ड करते एक और रन खाते में जोड़ता हुआ, 1 रन के साथ साथ टोटल में बदलाव, टोटल जो कि पहुंचता हुआ 12 रन 1 विकेट के नुकसान पर। 58 रनों के जवाब में ऐसा नहीं है सामने वाली टीम ने रन बनाए तो आप आस छोड़ दो, आपको सिर्फ उनसे ज्यादा सिर्फ 1 रन बनाना है। सामने वाली बल्लेबाजी भी है तो आपके पास भी बल्लेबाजी है, लेकिन आपको किसी एक को बल्लेबाजी आनंद पाटिल की जैसी ताबड़तोड़ विस्फोटक बल्लेबाजी मैदान पर करनी पड़ेगी। और रिवर्स अटेम्प्ट करना चाहा लेकिन खिलाड़ी वहां पर तैनात, मिलेगा मात्र सिंगल और सिंगल के साथ साथ पहले ओवर का लगभग खेल यहां पर समाप्त होता हुआ। टोटल जो कि 13 रन। गेंदबाजी में अब मात्र परेश ये गेंदबाज आएंगे। पहले ओवर में 13 रन निकले हैं, 58 रनों का जवाब देना है। अब देखना पड़ेगा, निश्चित रूप से स्ट्राइक पर रहेंगे रजत सावंत और निश्चित रूप से 58 रन बन सकते हैं, लेकिन किसी एक बल्लेबाज को बल्लेबाजी जोर शोर से करनी पड़ेगी मैदान पर। अब फील्डिंग फैलाई गई है, पहले पावर प्ले का ओवर था, 13 रन बने हैं और इस बार आते आते बड़ा शॉट खींच कर खेला हुआ डीप मिड विकेट स्क्वायर लेग की दिशा से 6 रन के लिए निकला है। वेलकम सिक्सर के साथ स्वागत कर दिया इस परेश की पहली ओवर का, पहली गेंद का। टोटल पहुंचा 19 रन स्कोर बोर्ड पर। मैच बनेगा मैदान पर, वैसा नहीं पूरी तरह से एक तरफा हो जाएगा और दोनों छोर से अगर ताबड़तोड़ बल्लेबाजी होती रही तो 58 रन देखते रखते बनेंगे इस मैदान पर। शाम का वक्त इस मैदान के ऊपर तेज हवा चलती है और राइट हैंडेड बल्लेबाज को कहां पे आसानी रहती है बड़े शॉट लगाने के लिए, और वही देखने को मिला सुबह जब यहां पर हर एक रन के लिए जूझना पड़ रहा था, शाम के वक्त दोपहर के सत्र के बाद रन बनते हुए नजर आ रहे हैं।
और फिर एक बार, इस बार उठाया है, इस बार काफी ऊपर निकली है गेंद, खिलाड़ी वहां पर आते आते गेंद को दबोच लिया और विकेट का पतन। रजत आउट होकर पहले में वापस। जिस तरह से अखिल ने छक्के के साथ शुरुआत करके अगली गेंद के ऊपर आउट हो गए, उसी तरह रजत भी छक्का लगाने के बाद अगली गेंद के ऊपर आउट होकर पहले में वापस। टोटल स्कोर की अगर बात की जाए 19 रन स्कोर बोर्ड पर, 2 विकेट के नुकसान पर 58 रनों के जवाब में। न्यू बैटर नीरज सेठ, मैन फ्रॉम कानकोन, ये मैदान पर सामना करेंगे इस परेश की अगली गेंद का। एक छक्का जरूर लगाया लेकिन ये एक विकेट भी चटका इस ओवर में अब तक। और फुल टॉस गेंद इस बार आड़े बल्ले के साथ खेला, मैदान की दिशा में खिलाड़ी आते हुए जब तक फील्ड करते सिंगल रन निकलता हुआ, सिंगल के साथ टोटल जो कि पहुंचा अब मात्र 20 पर 2 विकेट गंवाने के बाद। अभी भी और 38 रनों की आवश्यकता। हर ओवर में 2 बड़े शॉट आपको लगाने पड़ेंगे तभी मैच बनेगा। और एक ओवर आपको जिस तरह से 26 रन बने थे तीसरे ओवर में, उस तरह से ओवर में रन बनने पड़ेंगे तभी बात बनेगी मैदान पर। देखना है जो कि गेंदबाजी जिस तरह से संदेश ठाकुर आप कैसा रुख अपनाते हैं अपने टीम के लिए और किस तरह से बल्लेबाजी इस मुकाबले के दौरान अपने टीम के लिए करते हैं, यह आने वाले समय में तो तय हो जाएगा। देखिए फील्डिंग की सजावट, लॉन्ग ऑन पर एक खिलाड़ी तैनात, एक मिड विकेट के ऊपर एक बैकवर्ड स्क्वायर लेग की दिशा में एक खिलाड़ी तैनात, एक फाइन लेग थर्ड मैन की दिशा में एक खिलाड़ी जो कि 30 यार्ड घेरे के लगभग ऊपर तैनात, एक पॉइंट पर खिलाड़ी, एक शॉर्ट कवर पर एक खिलाड़ी तैनात और एक शायद डीप एक्स्ट्रा कवर पर एक खिलाड़ी तैनात आपको नजर आएंगे। यह है फील्ड की सजावट। एक गली की दिशा, डीप थर्ड मैन पर एक खिलाड़ी तैनात, एक बैकवर्ड स्क्वायर लेग पर एक खिलाड़ी तैनात। देखना है फिर एक बार, फुल नो बॉल का इशारा और जमीन के सहारे खेला संदेश ठाकुर आसानी के साथ आने की कोशिश करते, 2 रन और खाते में जुड़ जाएंगे और साथ साथ मिलेगी यहाँ पर फ्री हिट। मराठी में कहा जाए उगड़ा डोळे बघा नीट, पुढचा चेंडू असेल फ्री हिट। 2 रन के साथ साथ टोटल जो कि पहुंचता हुआ 22 रन स्कोर बोर्ड पर, 2 विकेट के नुकसान पर। और ये फ्री हिट की गेंद सामना करेंगे नीरज से स्ट्राइक एंड पर, मैन फ्रॉम कानकोन। ये बहुत ही बढ़िया बल्लेबाजी भी करते हैं लेकिन अब यहाँ पर उनकी टीम के लिए जरूरत है रनों की, जरूरत है ताबड़तोड़ बल्लेबाजी की, जरूरत है एक बड़े शॉट की, क्योंकि एक शॉट आ चुका है, एक बड़ा और शॉट चाहिए और मौका है आपके पास, मौका है, दस्तूर है, वक्त की नजाकत कहते हैं, आपको एक बड़ा शॉट इस प्लेट के गेंद के ऊपर लगाना पड़ेगा। और इस बार खड़ी हो गई, दूरी नहीं है इस गेंद पर, खिलाड़ी दूर बैक में तैनात, डीप में तैनात, पहला रन पूरा, दूसरे के लिए पलटे, थोड़ी सी सुस्तीली फील्डिंग देखने को मिली। जब तक थ्रो किया जाता विकेट कीपर के छोर के ऊपर तब तक दूसरा रन यहां पर पूरा होता हुआ 2 रन के साथ साथ टोटल पहुंचा 24 रन, 24 लॉस ऑफ 2 विकेट, सेकंड ओवर इन प्रोग्रेस। बहुत ही अच्छा कमबैक इस गेंदबाज परेश द्वारा। एक नो बॉल जरूर डाली है ओवर स्टेपिंग की लेकिन उसके बाद फ्रीट के ऊपर सिर्फ दे है 2 रन। प्रयास अच्छा था नीरज सेठ का लेकिन अब आगे जाकर देखना पड़ेगा। ऑफ स्टंप से बाहर वाइड की मांग करी लेकिन अंपायर ने नकारा। बहुत ही बढ़िया गेंदबाजी और जिस तरह से ऑफ स्टंप के बाहर गेंद डालने की कोशिश, क्योंकि काफी दिक्कत में आ जाते हैं। ऑफ स्टंप के बाहर से खींचकर खेलना उतना आसान नहीं रहता, शॉट को टाइमिंग करना है पड़ता है और साथ साथ ताकत आपको उसके पीछे प्रदान करनी पड़ती है और यही देखने को मिला इस गेंद पर। और बचने की कोशिश, शॉट से रन रोकने की कोशिश कर रहे हैं गेंदबाज मैदान पर। और इस बार उठाकर खेला है हवा में गेंद, हेमंत चेटगांवकर गेंद के नीचे सेफ हैंड और ढेर सारा अनुभव इस खिलाड़ी के पास और एक विकेट का पतन, तीसरा विकेट वापसी करता हुआ, शायद दूसरा ओवर यहां पर समाप्त होता हुआ, 2 ओवरों का खेल समाप्त हो और टोटल जो कि मात्र 24 रन स्कोरबोर्ड पर। दोनों टीमों की अगर बात की जाए तो 34 रन था पहले इनिंग में संभाजी वॉरियर्स टीम का टोटल, लेकिन यहां पर 8 रन थोड़ से 8 से
10 रन थोड़े से कम नजर आते हुए इस 2 ओवर के खेल का समाप्त, और ये काफी मायने रखेंगे, ये 10 रन काफी मायने रखेंगे आने वाले 2 ओवर में। 12 गेंदों का खेल अभी भी बाकी है और 12 गेंदों में अब चाहिए 34 रन। जो पहले 2 ओवर में स्कोर टोटल बना था वही टोटल चाहिए आखिर के 2 ओवर में। और ये क्रिकेट में हमेशा देखने को मिलता है, जितना आप खर्च करोगे वही आपके लिए यहाँ पर दिक्कतों का सामना करना पड़ता है। न्यू बैटर मैदान पर अब दाखिल होते हुए। गेंदबाजी में बदलाव, पहला बदलाव प्रीतेश, ये गेंदबाज आपको नजर आएंगे। प्रीतेश मोरुड़कर ये गेंदबाज आपको नजर आएंगे मैदान पर। 12 गेंदे 34 रन, जो शुरुआत आनंद पाटिल ने करी थी। और न्यू बैटर दानिश मैदान पर सामना करेंगे संदेश ठाकुर। संदेश ठाकुर के ऊपर निगाह रहेगी, अगर इनका बल्ला चला ना तो भाई मैच बनेगा जरूर, लेकिन इनको बल्ले को गेंद लगनी चाहिए। इनके बल्ले से अब तक की बात की जाए तो निश्चित रूप से अच्छी एक चौका उनके बल्ले से निकल चुका है। और इस बार उठा कर खेला है, खड़ी हो गई है गेंद, क्या खिलाड़ी पहुंच पाएंगे वहां पर? ओ जहां जहां चांस मिला है वहां वहां उस चांस को दबोचा है। संदेश ठाकुर की पारी यहां पर समाप्त होती हुई और एक बड़ा विकेट बड़ी मछली जाल में फंसते हुए। और अब मात्र 11 गेंदों का खेल बाकी है और जीतने के लिए और 34 रनों की आवश्यकता है। क्रिकेट में हमेशा आपका 50% प्रयास और 50% नसीब का साथ, ऐसा कहा जाता है। लेकिन आपके पास हुनर हो, आपके पास जज्बा हो, आपके पास लड़ने का हौसला हो तो आप किसी भी टीम को परास्त करने की क्षमता रखते हैं। क्रिकेट में कोई बड़ी कोई छोटी टीम होती नहीं। जिस दिन जिस बल्लेबाज का बल्ला चला उस दिन वो बल्लेबाज बड़ा हो जाता है। जिस दिन गेंदबाज की गेंदबाजी चली उस दिन वो गेंदबाज बड़ा हो जाता है। कभी कभार हमने देखा है 5 गेंदों में 5 विकेट चटकाने वाला गेंदबाज दूसरे मुकाबले में 5 गेंदों में 5 छक्के भी खा जाता है। और कभी कभार शतक लगाने वाला बल्लेबाज भी कभी कभार जीरो के ऊपर गोल्डन डक का शिकार हो जाता है। ये क्रिकेट में हमेशा होता रहता है। क्रिकेट किसी को अपने सर के ऊपर बैठकर नाचने की इजाजत नहीं देता है। जो सर के ऊपर चढ़ता है ना उसको सीकर का पकड़कर नीचे जमीन पर रोना भी क्रिकेट को आता है। हरीश न्यू बैटर, शॉर्ट ऑफ लेंथ की गेंद, इस बार खेला जरूर, गेंद निकलेगी सीमा रेखा के बाहर। 4 रन के लिए कोई मौका नहीं, बहुत गैप था वहां पर, बीच में से गेंद निकली सीमा रेखा के बाहर। बहुत ही शानदार चौका यहां पर निकलता हुआ। पहला इस सेशन दूसरे सेशन का ये पहला मुकाबला, बड़े रनों का पीछा करना है। 4 रन निकले हैं और टोटल अब पहुंचा है 28 रन पर। 30 रनों की और आवश्यकता। अगर बात की जाए तो 5 गेंदों का ये मुकाबला है, 5 छक्कों का ये मुकाबला है, लेकिन वो छक्के लगाएगा कौन, ये है मात्र सवाल, ये निशान। क्या इन बल्लेबाजों में क्षमता है? टेनिस बॉल क्रिकेट में कोई भी बल्लेबाज आके बड़े शॉट लगा सकता है, लेकिन किसी एक को तो रिंकू सिंह बनना पड़ेगा मैदान पर। ओ इस बार नहीं, खोद कर निकाली हुई गेंद, सिंगल निकलेगा, सिंगल से खासा फर्क पड़ेगा नहीं।
और इस बार शायद बाउंड्री भी चली जाए तो कोई बात नहीं होगी, कोई रन नहीं वहां पर। साथ साथ एक शानदार मुकाबला 9 रनों से जीतते हुए अपनी जीत की शुरुआत करते हुए यहाँ पर संभाजी वॉरियर्स की टीम। और इस प्रतियोगिता में सर्वश्रेष्ठ हाईएस्ट टोटल पहले मुकाबले में निश्चित रूप से बनाने वाले आनंद पाटिल इस मैच के मैन ऑफ द मैच घोषित किए जाएंगे। निश्चित रूप से 49 रन बनाकर आउट हो गए हैं और गेंदबाजी में एक विकेट, ऑलराउंडर परफॉर्मेंस यहाँ पर देखने को मिला। और अगला मुकाबला एस डेवलपर्स वर्सेस मथुरा फार्म के बीच में। और ले चलते कमेंट्री बॉक्स में विवरण देने के लिए अंग्रेजी के बादशाह हासिल किए हुए जिन्होंने गुजरात का 10 PL हाल ही में किया है। बहुत बड़ी प्रतियोगिता पूरे देश में जिसका बोलवाला उस गुजरात में जाकर आए हुए हमारे सर हरीश काकोडकर के पास माइक्रोफोन सुपुर्द करता हूं और आप सभी से विदा लेता हूं। धन्यवाद। So we are getting ready for the second match of the second session played between Anand's Just Developers and Mathura Farms. हांव रिक्वेस्ट करता जी टीम डगआउटान आसा ताणें आपल्या मॅच जातकीच मातशें भायर सरचें. दुसरी टीम जी खेळटा आतां मथुरा फार्म्स तांकां डगआउट दिवचो मातसो. राजे बॉयज सो तो डगआउट सध्या मथुरा फार्म्सा खातीर कारण तांची करंटली मॅच चालू आसा. Requesting any extra player of Mathura Farms and Anand's Chess Developers to please come in the commentary box. 12th man of Mathura Farms and Anand's Chess Developers. Matso anga commentary box an nawa sangpak yo. Match begin yat. Match चालू करपा जाय. Manoj and Paresh. Manoj on strike and the icon player of Anand's Chess Developers, Suraj Farab, will be with his ball in hand. This time in the air, down the ground, might be a catch. Ah, good catch taken in the deep. Praveen Sawant from Mandre coming all the way to Fatorda and taking a clean catch. First wicket down of Mathura Farms. So the first wicket gone out in the very first over was a very good start here for Suraj Parab.
He doesn't have that much of pace that he used to bowl, but he's become much smarter compared to his pace. You don't require pace in cricket. You require just the brilliance, the smartness, the cunningness, and that is what he has got with his experience. A big player, a big name player, big match player, big tournament player, Suraj Parab. This is wonderful shot. Not a bad ball. This is what Pranay Gaukar is capable of. Shuffling across on the offside and just giving it a direction down the backward square leg region for a good four. Suddenly, if you feel that that is a boundary, boundaries and sixes will be scored against the batter. It's only we have to think whether it's a good ball or it's a bad ball. This is not a bad ball at all. It's just converted into a bad or a boundary delivery from the batter. He knew that the fielders were inside and just shuffled across and just give it a direction. Welcome Abhijit Gauns Desai, the officer of RTO and also one of the co-owners or one of the partners, you can say, in Matoshri Warriors team. Brother of Harshad Gauns Desai. That's a much better delivery here. Just fuller. The right shot options here chosen by the batter. It's just that no connection. Very good side, Anand CS developers, at least on papers, especially in the bowling department. Pranay is a top batter and top all-rounder in Goan cricket circles. This is in the air. This might be a catch. No, it finds the gap. It finds the gap and just gets the single. There was a little scare, a movement there for the bowler. So just a single taken, which takes the score to 5. Suraj Parab, change of field here for Paresh and for Pranay. So what a lovely start we are witnessing the first day itself of KMPL 0.2. This is what he's capable of. This is what he's capable of. He can bowl those 3 or 4 balls just outside the off stump in the Yorker length delivery. And if he can bowl consistently in that region, I think it will be very difficult for the batters to score runs off this bowler. A very strong bowling unit of Anand CS developers. They have got Praveen Gauns, Praveen Sawant in fact, and Kalpesh. This is outside edge, but just landing short. So just a single down towards the third man region. And a very good over. Gets the wicket of the very first ball and doesn't concede too many in these power play overs. It's 7 for 1 after 1. So in comes Praveen Sawant, a top-rated bowler in Goa. Well, in 8 overs, they had to defend 49 runs and Praveen bowls 2 overs for just 3 runs and they defend 49 runs in 8 overs in Sarpanch Chashak of 5 lakh cash prize recently in Mandrem. And also did very good in SK Jogging Tournament. They are in the semi-finals, but semi-finals will be played little later on. So he has come to take part in the community cricket tournament, Kshatriya Maratha Premier League 0.2. Here comes Praveen. This was a full toss ball. That was an opportunity here. I don't know what Pranay is asking for. Definitely it was a full toss, easy full toss. He could have put it anyway, just shuffled across too much and maybe trying too much with too much of force behind it. This is in the air. This might be a catch. This might be a catch or where it is gone. It's gone for 6 runs. He could not sight the ball. I don't know what it is. What is the decision? It's a boundary. Yes.
Definitely Kalpesh could not side the ball as the sun is falling down from the west, and he was directly facing the sun from the position that he's fielding in the backward square leg in the mid-wicket region. So Pranay starts off with a boundary in this over. He missed the opportunity of the first ball, but this time he played a good shot. Although there was a chance, but you cannot blame the fielder sometimes. That's the reason why we always say you should wear the spectacles, especially while fielding in the sun. Some persons will see it is for the style, or it is a fashion. It is not a fashion, especially when you are playing under the sunlight directly. These fielding positions are very important and key, and that's the reason why you have to keep your spectacles, sunglasses on. This is a good leg cutter here from Praveen. He can bowl those quick leg cutters and also can bowl an off cutter. So got a lot of variety as far as his bowling is concerned. They are getting just 1 over, and you have to shine in that 1 over itself. That's 6 balls. This is in the air. This might be a catch. Who is the fielder coming? He's coming, and he has dropped the catch. A very good effort nevertheless. Very, very good effort. You cannot blame the fielder over there. Is the icon Suraj Parab. He had to come all the way from wide long on region fielder all the way towards the mid wicket inside the 30-yard. But a valiant effort. The score with those two moves on to 13. This time an inside edge, and just takes a single towards the short fine leg region. So they have not allowed the game to drift away so far, and they know very much that anything above 45 is going to be a good total. It's not easy to chase, although these matches are 4 overs. Most of the teams struggle to chase down. So you have to keep the batters under maybe 35 or under 40 at the most. He has gone. This is gone high. Wonderful switch hit. It might be a boundary. 2 fielders are running, but the ball wins the race easily. So Praveen Sawant has been taken apart here. 2 boundaries against his name. So slightly expensive compared to the standards he sets for himself. At the end of 3 overs, in fact 2 overs, the score is 18. 18 for the loss of 1. So in comes the leg spinner. Wonderful leg spinner. He is plays for team Naveli in Panchayat tournaments. They win many tournaments. He's one of the integral member of their team. A great art and a difficult art in cricket to bowl. That's the reason you can see the keeper standing little in front. Baba Malik. He keeps him, he knows how he bowls. He keeps him regularly in many of the tournaments, whether it's leather ball or tennis ball cricket. So Baba Malik very well knows, and he's marching his troops from behind the wicket. In comes Kalpesh. This was an off cutter. This was an off cutter. This was not the leg spinner. Starts off, he knows that Pranay also is a good switch hitter, and that's the reason why one man is placed in the deep for the switch hit. This is once again goes to the straight to that man at the backward of point region, kept specially to stop that switch hit. This was an outside edge, trying to play over that covers region. Just getting a single takes the score to 19. So Kalpesh starts off with off spinners rather than the leg spinners. So Paresh comes on strike. This time heaved away over that region that might find a boundary as the ball runs away onto this quick outfield at Fatorda for 4 runs. Full toss ball, and he had just to find a placement, and placement is the key in the game of cricket.
You don't have to hit the ball too hard. You just see the gaps and just time it well. Takes the score to 23. Third over in progress. It was a full toss ball bowled here. A mistake from the bowler. Full toss ball never spins. Whether you try the off spin, whether you try the leg spin, you have to pitch it on the ground for the ball to do something. So fine tuning done to his field at the moment by the bowler. Getting the fielders in the right positions. This time, this is a much better shot here. There is no protection in the deep at a long off region. Can get a boundary. No, it was saved by the fielder coming all the way from long on region. It was a bumpy bounce that went straight in the hands. Otherwise, it should have been a boundary. But smart batting here from Pranay. He knew that there is one fielder placed for him in that deep point region, and 4 fielders on deep on the leg side. So you cannot place a fielder at a long off region. So clean, easy shot here, safe shot. This was a quick leg spinner, but wide. This takes the score to 25. So both these batters are doing a good job at the moment. They are certainly looking to get somewhere around 40. Pranay himself is a leg spinner, so he knows very well. This is nicely bowled here. Try to cut that ball going towards the short third man region. So leg spinner, although understanding that it was a leg spinner, still could not get of the meat of the bat. It's a change of bat here, change of accessories. So little time definitely will be noted here by the umpires for the change of accessories for the batter. So it will be the last ball of the third over, and the score is 26. Oh, cracking shot. Cracking shot. Wonderful shot. This is not an easy shot. He bowled a good ball, but the batting is even better. So Paresh scores a magnificent flick shot at the square leg region for 4 runs after completion of 3. It's 40 for 1. It's 30 for 1. So what is the fourth option here for Anand CS developers? They are going at 10 runs per over. 10 runs per over is not a bad total at all. We are just having a look at these teams in the second session, second half. First look at these teams. We already seen Sambhaji Warriors and Raji Warriors in their first match. In comes the fourth bowler, Dattaraj Parab, another good bowler. So another player from Mandrem in Anand CS developer side, although the owner is hailing from Kurcharem, Yash Prabhudesai. Kakoda, yes, Kakoda. This time a very good start here for Dattaraj. Pranay wanted to go down the track and a dot ball to start for Dattaraj. He plays regularly plays for the Mandrem team. Dattaraj Parab, and an important member. I told you that some of the teams from Pernem or Mandrem side are doing a very good job. By saying that the owner was from Kurcharem, I was talking our constituency, but originally it is from Kakoda. And this should be an easy run out. This is a suicide here. So Pranay, after doing a little bit with his tricks, goes back with a suicidal run, and Paresh wanted to strike desperately. 2 dot balls, a good start here for Dattaraj. Second wicket going down at the score of 30. So in comes Sanjil. So in comes Sanjil.
Wonderful flick. The ball is racing. There is a long way for the square leg region fielder. A beautiful leg glance here from the batter Paresh. We don't see often in tennis ball cricket, and such a good shot for 4 runs. Takes the score to 34 for the loss of 2 wickets. Still 3 balls are left. They go past at 40 runs? Most of the shots have been scored for boundaries. Not too many sixes we have seen in this match, but still I think this is sensible. At least boundary is much better than dot balls. Wonderful leg spinner, slow leg spinner here from Dattaraj Parab. I told you these bowlers from Mandrem, they are so good that they even defend 30-40 runs in their 4 or 5 overs game. They have learned the art of little leg spin and little variations that are very important and play a great role and pivotal role in a tournament like this. Clean ball. That was a quicker ball. So that's why I told these bowlers from Mandrem are very tricky and very smart. I follow them and I just give the commentary. I just see them regularly doing very well in most of the tournament. This was a quicker ball and Paresh was totally caught unaware. So wonderful delivery here from Dattaraj Parab getting a clean ball. 3rd wicket going down at the score of 34. So they are not allowing the game to drift away. Anand's Chess Developers. They have got 4 good bowlers and they are bowling well. And in comes the last ball of this match. And the next match that will be going to play between next match will be between in comes the last ball and it goes for a humongous strike. What a finish to this innings for Mathura Farms. Finally someone has hit up 6 and that too a long one. So 10 runs per over is all the bowlers have finished in the end, and after completion of 4 is 40 and 41 is the target set for Anand's Chess Developers. Let's see whether they can chase this down with some good batsmen in their ranks. So we are yet to see the bowlers. Next match will be played between the Raje Warriors and Mathura Farms. So captain of Raje Warriors playing 11 match दिवचे. Captain of Raje Warriors, please contact to the commentary box. .41 runs required here to win the match. 41 is still a good total for Mathura Farms. Let's see what the bowlers are up to. Big task up ahead to defend 40 runs.
So here it is Vinod and Swapnil. Swapnil Baba Malik, fantastic player, top player, and a good batsman. So 41 runs at 10 runs per over. Let's see what Mathura Farms are up to. Pranay definitely is a good bowler and also will give some inputs to the captain as well. Let's see who is going to start here. So let's see the run chase of 41 runs. In comes Pranay against Baba Malik. A lovely pull shot. Is there a man? Yes, there is a man in the deep. Kept specially for that full shot. Most of the times when a leg spinner bowls, it's not necessary that or it doesn't happen that he bowls all 6 balls because you have to use the wrist, and when you are using the wrist, not the fingers, that time there is going to be a little error from the bowlers sometimes. So you can drag the ball little short, so protection in the deep. A lovely off spinner here. Missed by the batter Vinod and missed by the keeper as well. Leg by signal here by umpire Sunay Naik. So 2 runs of the first 2 balls. Baba Malik was picked up for 19,000 points from Anand Yash Developers. Wonderfully pulled away here. This was a way too short, dragged here, and he was waiting onto the back foot. And I told Baba Malik will not miss anything short. Any loose, then it will be pulled away or driven away nicely. That's one of the examples from Baba Malik. Score moves on to 8. You have to be very careful with your line and length. There are so many players from Navilim playing in this competition, and most of them are really, really good. Also some bowlers from Manrem. This time it was slightly wide, shuffling across on the offside. The batsman shuffled his line little bit. Nowadays, if the batsman shuffles, the guideline also shuffles, and that return crease also will be looked after by the umpire. This is much better here. This is much better. He bowling the fuller length ball. So in spite of scoring a 6 with that short ball, Pranay comes back strongly with 2 dot balls. This time there is a top edge, but there is no man. It's going to be easy too. By the time the fielder comes in from the backward square leg, it was easy too. So 10 runs considered of the first over in the batting power play by Pranay without the loss of any wicket is Yash Developers. One thing for sure, there is nothing like it. There is net run rate. So if at all you lose, there is still an opportunity for all the teams. We have witnessed one of that example. Bajrang 11 lost the first 2 matches. Nobody on this ground thought that they are going to make it into the qualifiers. There comes a scenario where the team which won the first match lost the next 2, Sri Barabhumi Warriors. And then finally it was the bowl out finally. It all ends up on who hits the wickets. And finally Bajrang 11 was the only one to hit wicket that only time. And that's the reason why Bajrang 11 entered into the qualifiers. So there will be hope for any of the teams around. Even if you lose 1, even if you lose 2, you should keep praying that other teams also don't do well. So in comes Saurabh.
So they are going well, Anand CS developers at the moment with 10 scored. They need 10 of every over that will tie. So in 1 over they need 11 runs. So how they are going to go about after the power play overs? One player kept in the covers region, one at long off, and 3 fielders on the leg side. And look at Vinod with the stance that he is batting. It looks predominantly a player on the leg side. So wind is definitely blowing in the right direction towards the leg side. Good shot. This should be certain boundary. This should be certain boundary, and the ball races towards the fence. I told you this length is going to be very easy for Vinod, and he easily puts it away. Just gives it a direction for 4 runs. So with this 4-run score moves on to 14. Suddenly, is there going to be a field change prompted here? I see one moving from the short fine leg regions towards that deep fine leg. So 4 fielders kept on the leg side, and now the captain Sanjil has been told by Paresh to come inside. So marshalling his troops from behind the wicket. Oh, that's a good switch hit and good catch taken. It was a top edge. He didn't hit it off the right part of the bat, Vinod. And top edge going towards the short third man region field, and he makes no mistakes. So first wicket going down of Vinod in the second over for Anand CS developers, and in comes the big player Suraj Parab. But we have seen those big tennis stars have not fared well so far in this competition. These are big grounds, and it's not easy to hit 6s on this ground. So how calculative will be Suraj, and Baba Malik is going to be very important here for the fortunes of Anand CS developers, whereas Mathura Farms will be hoping that they pick up wickets just like this and pick up one of these 2 batsmen, which will pull pressure on Anand CS developers. And nowadays, it's not about picking up wickets as well. Just 4 overs. You should try and bowl a defensive approach. Also, sometimes works in tennis ball cricket. You can bowl that wide line after the off stump and bowl few dot balls. If you bowl 2 dot balls, nowadays nobody has patience to wait for the 3rd dot ball. So missed his run up to the crease. Suraj Parab will be facing his first ball. So he's placing the fielders in the right position. 4 fielders in the deep for Suraj. This time wide outside the off stump. Very good line here. Asking a little question here for the umpire Punya Palkar. But Punya says you were shuffling across on the offside. So I think there need to be something for the bowlers as well. You just cannot, batsmen cannot come anywhere and hit their shots. So that's the reason ICC had made some amendments in the rules. So again going for the big one, does not connect, will be a single run. So good comeback here from Saurabh. Just a leg by conceded and takes the score to 15. In comes Baba Malik. I told you 40 runs are not going to be easy to chase. We have witnessed that 44, 45 runs were too much to handle for most of the teams during the run chase. And it can be the same scenario here. One of the batters should take it deep. The calculations should run in their mind. Whether Mathura Farms are having all the 4 top bowlers to be bowling their 3rd or 4th over. And one of the batters from these should think that we should play at least the last over if the match goes there. Asking for a wide, definite not a wide. It went on top of the leg stump. Baba Malik shuffled across on the offside, and definitely as the position that I was in, it just went on top of the leg stump and a dot ball. So only 5 runs considered. It was just a boundary from the bat of Vinod, and after that he has made a good comeback. So just 5 runs given away. Can he finish off with a high note here this over, Saurabh?
Lovely shot. It might be 6 runs. Yes, it does. What a cracking shot. You don't see a square cut over the point region or extra cover region for 6 runs. But Baba Malik can do that. This is one of the examples. I told you, just mere bowling 5 good balls in an over doesn't complete it well. You have to bowl the 6th good as well. And that makes that run count up to 11 in over number 2. And it's 21 for loss of 1 in 2 overs. 20 runs required in 12 balls is the equation. So 20 into 10 runs per over. I told that they can very well do with 10 runs per over, and 1 over should come as 11. That 11 they have got with a beautiful 6 from Baba Malik. So in comes Sajid. Let's see what Sajid is up to. So Sajid bowling from around the wicket to Suraj Parab. Oh, he goes for the big one. This is Suraj Parab that we know. He can strike it big anytime. You cannot keep this man quiet. He is a big man from Kakoda. And that's the reason why Anand Seth Developers has kept him as the icon player. Just need one good shot to come in form. And it's very well he has done it of the very first ball. Now bowler will be definitely under pressure. This takes the score to 27. Just 14 more runs required of 11 balls. Equation very much in favor of Anand Seth Developers at the moment. If anyone I have seen in a tennis ball cricket who can swing the ball, swing the bat fast, it is this man. This might be a chance. This is in the air. This is going to be a difficult catch. And he drops it. How many times we have seen throughout the day that the catches have been dropped. This might be almost the 15th or 20th catch that has been dropped on this ground. Maybe because of the wind direction. Sometimes the wind takes it away. Sometimes the wind takes it close to you or behind you. So that's the reason why so many catches have been dropped on this ground. Score moves on to 29. Oh, this is a humongous. This is mammoth strike. No ground is small for this man. If any of the batter has the biggest swings or the quickest bat swing, it is Suraj Parab. Monstrous player. The colossal man from Kakoda is hitting colossal sixes. Score moves on to 35. Just 6 runs required now. Just 6 away. Anand Seth Developers from a win. This time just taps around for a single. So just 5 runs required. And I think Anand Seth Developers in this over definitely taken this match well in their favor with those big blows. 2 big blows from the bat of Suraj Parab. And I think Baba Malik has finished off. Baba Malik has finished it off in a style, and this match is well over in the 3rd over. That's the reason I told these 2 players are going to be the key for Anand Seth Developers' fortune. They have won them this match single-handedly by keeping 1 over spare. And Anand Seth Developers have made a mark in the very first match itself. And this is a worry sign for the other teams around. And so it's going to be a man of the match, player of the match. Yes, Viraj? कॅप्टन ऑफ राजे वॉरियर्स आणि कॅप्टन ऑफ मथुरा फार्म्स मातशे प्लेइंग 11 दिवचे आणि टॉसा घेवचे. सो हेच्या पयली जी मॅच जाली तो मॅन ऑफ द मॅच कोण? प्लेयर ऑफ द मॅच त्या मॅचीचो आशिल्लो आनंद पाटील, जाणे 49 रन काडिल्ले. एकच मनीस हायेस्ट जर कोणे काडिल्ले आसा अजून पर्यंत जाल्यार तो आनंद पाटील. ब्युटिफूल इनिंग्स. एक शॉट आशिल्लो 50च्या आनंद पाटीलाक वता. आणि ह्या मॅचीचो प्लेयर ऑफ द मॅच होता आयकॉन प्लेयर ऑफ आनंद सॅथ डेव्हलपर्स सूरज परब. एक जबरदस्त ओव्हर काडिल्ली पयली पॉवर प्लेयाची. एक विकेट काडिल्ली आणि तशेंच 15 रन काडिल्ले जे इम्पॉर्टंट आशिल्ले 3rd ओव्हरीन. म्हणून सूरज परबाक प्लेयर ऑफ द मॅच अवॉर्ड मेळटा. परबी तुका सूरज परब. आता फुडले मॅची कडेन वळया. ओव्हर टू गुरु शिटनीस.
पयलींची जी मॅच जाल्ली तेजो मॅन ऑफ द मॅच आनंद पाटील हाका मागता की तेणें मॅन ऑफ द मॅच जितलो बाब हरजीत देसाय, ओनर ऑफ सितारा रेस्टॉरंट मथुरा फार्म्स. मातशें प्लेइंग 11 सांगचें तुमकां एक 5 मिनटां मेळटली आनी टॉस घेवन वयचो. मथुरा फार्म्स कॅप्टन ऑफ राजे वॉरियर्स मातशें बेगीन येया, तुमकां ऑलरेडी रेस्ट मेळ्ळा. प्लेइंग 11 दिलें ओके हय दी. सो हांगासर हरजीत देसाय मॅन ऑफ द मॅच दितलो आनंद पाटीलाक. सो KMPL 0.2 ऑलरेडी 2 मॅची जाला आनी हेज्या फुडल्यो ज्यो मॅची जातल्यो त्यो ओल्ड बॉलान जातल्यो. सो आयच्या दिसाक आमकां आनी 4 मॅची खेळपाक जाय. सो मॅन ऑफ द मॅच आनंद पाटील. सो फुडले जे आत्तां जी मॅच जाल्ली तेचे मॅन ऑफ द मॅच आसा मॅन ऑफ द मॅच बाब सूरज परब आनी मॅन ऑफ द मॅच दितलो आमचो RTO साहेब बाब अभिजीत देसाय. सो हांव अभिजिता कडेन मागता की तेणी येवन मॅन ऑफ द मॅच दिवचे. सो टॉस घेतलो मॅच रेफरी मातसो टॉस घेवचो. विराज देसाय बाळ्ळी मातसो टॉस घेवचो. सो सूरज सो मॅन ऑफ द मॅच ते फोटो कॅमेरा बिल्ला. सो मॅन ऑफ द मॅच दितलो आमचो RTO साहेब बाब अभिजीत देसाय आनी सूरज परबाक. एक बरें परफॉर्मन्स, बरी बॉलिंग, तशेंच कडेला आयकॉन प्लेयर. म्हाका दिसता सूरज ऑप्शनाक नासलो, सो तो एश डेव्हलपरचा आयकॉन प्लेयर. सो फुडली मॅच जाता मथुरा फार्म्स आनी राजे वॉरियर्स काणकोण. सो दोनी कॅप्टन हांगा पावला, अखिल आनी संजील. टॉस घेतलो विराज तलवार आमची केपेची. जय श्रीराम. सो मॅच रेफरी मातसो येवचो हांगा. मॅच रेफरी विथ कॉइन. सो ऑलरेडी 2 मॅची जाल्ल्यो आसा. सो आतां ज्यो सगळ्यो मॅची जातल्यो त्यो ओल्ड बॉलान जातल्यो. समज ओल्ड बॉल ना जाल्यार आमी न्यू बॉल यूज करतले आनी समज काळोख बॅड लायट बीन कितें आसल्या. सो टॉस उडयता हांगासर विराज आमचो एक ओनर जो ऑलरेडी सुपर 6 नॉक आउटान पावल्लो आसा. आमच्या KMPLचो ओल्ड ओनर. राजे वॉरियर्स वॉन द टॉस अँड इलेक्टेड टू फील्ड फर्स्ट. आनी एक प्लेयरांक सगळ्यांक सुचोवणी आसा. हांगा KMPLाक जेणी फॉर्मां भरलेली आनी जे दुसऱ्या कडेन टोर्नामेंट आसा म्हणून खेळपाक गेले मॅची सोडून तांकां ओनू खेळपाक मेळटले, पूण फुडल्या वर्साक 1 वर्स तांकां KMPL बॅन आसतले. एमर्जन्सी आसल्यार आमी एक्सक्यूज दिता. समज तुमी येदो व्हडलो टुर्नामेंट आमी समाजा खातीर खेळटा, समाजा खातीर लोकां खातीर प्लॅटफॉर्म दिता आनी तुमी हो टुर्नामेंट सोडून दुसरे टुर्नामेंट खेळपाक वयता आनी समज आमकां कळ्ळें जाल्यार त्या टुर्नामेंटाक नेक्स्ट इयर KMPL बॅन आसतले. आनी ऑलरेडी 2 प्लेयर नांवां घेयना. ऑलरेडी नेक्स्ट इयर ते आसचे ना. मागीर तेजे मरत तांकां चान्स पडटलो. कित्याक ओनू तांकां आमी फाल्यां खेळपाक दितले. कित्याक ओनरांक कसलें हें जावपाक जायना, त्रास जावपाक जायना. कित्याक ओनर तांकां घेता. नेक्स्ट इयर ते ऑप्शनां आसपाना. ते केदेय व्हडले प्लेयर आसनी. आमी समाज बांधवा खातीर प्लॅटफॉर्म करून स्क्रुटिनी करून इतले त्रास करून हो टुर्नामेंट घडोवन हाडटा. सगळे आमगे हांकां प्लॅटफॉर्म दिवपा आनी तुमी हो टुर्नामेंट सोडून दुसरे टुर्नामेंटाक खेळपाक वयता. जे ओनर तुमकां घेता व्हडल्या व्हडल्या पॉयंट्सांनी बाकी प्लेयरांक सोडून तुमी एक बरे प्लेयर आनी तुमी ते ओनरा चीट करून दुसरे कडेन वचप हें खंय तरी चुकीचें आहा. हें घडपाक जायना आमच्या समाजान तरी. सो नेक्स्ट मॅच हांव मागता बाब गुरू चिटणीसान फुडली धुरा सांबाळपाची. धन्यवाद रुपेश देसाई. उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं, क्रिकेट खेळाडूंचं पातोर्डा येथील या मैदानावरती, क्रिकेट मैदानावरती
सर्वांचं मनपूर्वक स्वागत AB25च्या माध्यमातून यूट्यूब लाईव्ह वरच्या घर बसल्या या स्पर्धेचा आनंद घेणाऱ्या सर्व क्रिकेट रसिकांचं समालोचन कक्षाच्या वतीनं मी गुरु चिटणीस माझ्याबरोबर जय भोसले आणि हरीश काकोडकर सर यांच्या वतीनं या मैदानावरती दुपारच्या सत्रातील या तिसऱ्या सामन्यामध्ये मनपूर्वक स्वागत. सुरू असलेला सामना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय राजे वॉरियर्स विरुद्ध मथुरा फार्म्स या दोन संघादरम्यान. नाणेफेक जिंकलं होतं राजे वॉरियर्स संघानं क्षेत्ररक्षण करण्याचा घेतलेला निर्णय फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते अर्थात मथुरा फार्म संघाला. सलामीचे फलंदाज मथुरा फार्म संघाचे मैदानामध्ये जाताना दिसतील. दोन्ही संघाच्या अतिरिक्त खेळाडूंना 12th मॅन ऑफ बोथ द टीम्स प्लीज कम इन द कॉमेंट्री बॉक्स. मथुरा फार्म्स त्याचबरोबर राजे वॉरियर्स दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू जरा समालोचन कक्षामध्ये पाठवा. Extra player from both the side, please come in the commentary box. चला या ठिकाणी आजच्या दुपारच्या सत्रातील तिसऱ्या सामन्याला मैदानामध्ये होताना दिसते सुरुवात. ज्या दोन्ही संघांनी सुरुवातीचे सलामीचे साखळी फेरी ज्या संघाने ज्याला पराभवाचा सामना करावा लागला असे दोन संघ एकामेकासमोर उभे ठाकलेत. पहिल्या सत्रात शेवटचा जो सामना झाला होता यंग बॉयज ऑफ कुलवाडा आणि मराठा वॉरियर्स या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ठरतोय गुरुप्रसाद आरोस्कर आणि त्याला मॅन ऑफ द मॅचची ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जातं श्री हरीश काकोडकर सरांकडून. गुरु आरोस्कर आपल्याला विनंती असेल या ठिकाणी या आणि आपल्याला जो सन्मान केला जातोय मॅन ऑफ द मॅचची ट्रॉफी देऊन या ट्रॉफी घेऊन आपण या ट्रॉफीचा आपण स्वीकार करायचा सन्माननीय हरीश काकोडकर सर यांच्या हस्ते. मॅन ऑफ द मॅच गुरुप्रसाद आरोस्कर. चला पुन्हा एकदा मैदानाकडे वळूया. संध्याकाळच्या सत्रातील हा एकंदरीत तिसरा सामना ज्या सामन्याला मैदानावरती होताना दिसते सुरुवात आणि राजे वॉरियर्सचा सर्वात अनुभवी गोलंदाज संदेश ठाकूर गोलंदाजीच्या मोर्चावरती पहिलं पॉवर प्लेचे षटक घेऊन त्या ठिकाणी गोलंदाजीच्या मोर्चावरती फलंदाजीच्या मोर्चावरती स्ट्राईक एंडवरती आपल्याला दिसतोय मनोज. नॉन स्ट्राईक लाईन दिसतोय तो परेश. पहिला चेंडू या चेंडूची या सामन्याची सुरुवात या ठिकाणी निर्धाव चेंडूनं आपल्याला मैदानावरती पाहायला मिळाले. संदेश ठाकूरनं पहिल्या सामन्यात अतिशय किफायतशीर गोलंदाजी केली होती परंतु त्यानंतरचं साहिलचं 26 धावांचं षटक ते मात्र त्यांच्या संघाला बरंच महागात ठरलं असं म्हटलं तर का वावगं ठरू नये. त्या षटकात तब्बल 26 धावा कुठल्या गेल्या होत्या मागच्या एका सामन्यात आणि त्या षटकात कुठलेल्या 26 धावांमुळे या ठिकाणी पहिल्या साखळी फेरीच्या सामन्यात याच संघाला पराभवाचा सामना करावा लागला होता. ते अपयश मागे सारत नव्या उमेदीनं नव्या आत्मविश्वासानं हा संघ आता मात्र दुसऱ्या साखळी फेरीच्या सामन्यामध्ये ज्या प्रतिस्पर्धी संघानं पहिल्याही सामन्यात हार पत्करली होती त्याच मथुरा फार्म संघाविरुद्ध या ठिकाणी उभा ठाकलाय. दोन्ही संघाला या स्पर्धेतलं आपलं आव्हान जर एकंदरीत जिवंत ठेवायचं असेल तर या स्पर्धेत हा सामना जिंकणं अतिशय महत्त्वाचं. जो संघ सामना हरेल त्याचं भवितव्य जर आणि तर सकाळच्या सत्रात ज्याप्रमाणे आपण बघितलं की बजरंग 11 या संघानं सुरुवातीचे साखळी फेरीचे 2 सामने हरला होता. पुढच्या प्रयत्नात मिड विकेटच्या दिशेने खेळलेला फटका चेंडू सीमा पार 4 धावा. सकाळच्या सत्रात आपण बघितलं होतं की बजरंग 11 संघ देखील सुरुवातीचे 2 साखळी फेरीचे सामने हरला होता परंतु त्यानंतर बॉल आउटचा निर्णय आणि बॉल आउटमध्ये नशिबाची साथ त्यांच्या वतीनं. धावसंख्या आता मात्र येऊन पोचली चौकाराच्या मदतीनं. विराज तेंडुलकर सांगतात की या चौकाराच्या मध्ये धावसंख्या येऊन पोचली 5 आणि त्यानंतरचा काढलेला एक सिंगल 6 धावांपर्यंत मजल मारले ते मथुरा फार्म संघानं. पहिल्या षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगती पथावरती 6 धावा बिनबाद अशी सुरुवात एक सावध आणि संत सुरुवात मथुरा फार्म संघाचे या सामन्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. माहिती आहे की संदेश ठाकूरकडे एक क्षमता आहे त्या ठिकाणी गडी बाद करण्याची त्याच्यासारख्या गोलंदाजांवरती आक्रमक फटके खेळण्याचा प्रयत्न होता कामा नये परंतु ज्यावेळी एक गुडलेन स्पॉटवरती चेंडू फेकला गेला संदेश ठाकूर यांच्याकडनं त्याच्यावरती एक आक्रमक फटका चेंडू मात्र थेट सीमा पार 6 धावांसाठी.
एकंदरीत पहिल्या अर्थात पहिल्या पॉवर प्लेच्या षटकाचा खेळ मैदानावरती संपतोय. 12 धावांपर्यंत मजल मारली आहे ती अर्थात मथुरा फार्म संघानं ते पहिल्या षटकाच्या सांगते गेले. ज्या संदेश ठाकूरची आम्ही या ठिकाणी तारीफ केली, शेवटच्या चेंडूवरती षटकार लगावल्यामुळे त्याचं पृथक्करण थोडंफार प्रमाणात या ठिकाणी बिघडलेलं मैदानावरती दिसलं. पहिल्या 5 चेंडूत फक्त 6 धावा त्याने खर्ची घातल्या होत्या आणि शेवटच्या चेंडूवरती एक लांबलचक षटकार, त्याचं समीकरण बिघडतंय. पहिल्या षटकात 12 धावांपर्यंत मजल मारतोय तो मथुरा फार्मचा संघ. आता मात्र गोलंदाज येताना दिसतोय. संघाचा आयकॉन खेळाडू, संघाचा कर्णधार आता मात्र येताना दिसेल आपल्याला, तो अर्थात अखिल. मागच्या सामन्यात आपण बघितलं होतं की साहिल नावाचा गोलंदाजी करत होता आणि या साहिलच्या षटकात तब्बल 26 धावा दुसऱ्या षटकात कुठल्या गेल्या होत्या. ती चूक या सामन्यात होणार नाही याची पुरेपूर दक्षता अखिलने घेतलाय आणि चेंडू मात्र त्यानं आपल्याकडे घेतलाय दुसरं षटक टाकण्यासाठी या डावामध्ये. फलंदाजीच्या मोर्चावरती स्ट्राईक एंडला फलंदाज आपल्याला दिसेल, तो अर्थात परेश. स्ट्राईकला दिसेल परेश, सामना करेल अखिलच्या गोलंदाजीचा. अखिल वैयक्तिक कोट्यातलं पहिलं, संघातर्फे दुसरं षटक घेऊन. नवीन षटकातला पहिला चेंडू कशा रीतीनं फेकेल या ठिकाणी अखिल हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरेल. पहिला चेंडू त्या ठिकाणी बॅटची लागलेली बाहेरची कडा, चेंडू जातोय शॉर्ट टर्मॅन रिचनला. 1 धाव मिळेल. एका धावेनं धावफलक निश्चितपणे पुढे सरसावलाय. स्ट्राईक आता मात्र आली आहे ती मनोजच्या हातामध्ये. एका धावेने धावसंख्या 13 धावांच्या टप्प्यावरती. दुसऱ्या षटकाचा एकंदरीत खेळ प्रगतीपथावर. पहिलं षटक पॉवर प्लेचं, त्यानंतर दुसरं षटक क्षेत्ररक्षण फैलावलेल्या स्थितीमध्ये. क्षेत्ररक्षणाच्या क्षेत्रव्यूहाचा मैदानावरती विचार करूया. 4 क्षेत्ररक्षक आपल्याला दिसत आहेत 30 यार्ड सर्कलमध्ये. 2 दिसत आहेत त्या ठिकाणी. एक दिसतोय शॉर्ट थर्डमॅनला, दुसरा दिसतोय एक शॉर्ट फाईन लेगला. एक क्षेत्ररक्षक आपल्याला कव्हर पॉइंटला दिसतोय, एक एक्स्ट्रा कव्हरला दिसतोय. डीपला ऑफ साईडला विचार करूया, एक डीप पॉइंट दिसतोय आणि त्यानंतर या ठिकाणी लॉंग ऑफ. असे 2 डीपचे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक. आणि पुढच्या प्रयत्नात एक स्लोवर 1 पद्धतीचा चेंडू, चेंज ऑफ पेस, फुलटॉस चेंडू होता परंतु त्याच्यावरती मात्र पुरेपूर फायदा उठवू शकला नाही. त्रिफळा उद्ध्वस्त, यू मिस आय हिट अशा पद्धतीचा हा चेंडू या ठिकाणी फेकला गेला, तो गोलंदाज अर्थात अखिल कडून. धक्का बसतोय पहिला मथुरा फार्म संघाला. पहिला गडी तंबूच्या दिशेनं परतलाय. संघाची धावसंख्या आता मात्र आमचे विराज तेंडुलकर आम्हाला सांगतायत की संघाची धावसंख्या येऊन पोचली ती अर्थात 13 वर. नवीन फलंदाज आता मात्र मैदानाच्या दिशेनं त्या ठिकाणी नवीन फलंदाज मथुरा फार्म संघासाठी जाताना दिसतोय. सजित जाताना दिसेल. पहिला चेंडू बघा, टप्पा पडल्यानंतर किंचितचा बाहेरच्या दिशेला वळला. एक ऑफ कटर पद्धतीची गोलंदाजी. टप्पा पडल्यानंतर स्विंग होतोय चेंडू आणि या स्विंग वरती कोणतंही त्या ठिकाणी उत्तर नाहीये ते फलंदाजांकडनं. सातत्याने टाकलेले चेंडू, त्याच्यावरती मात्र फलंदाजीची परीक्षा बघणारे हे चेंडू. पुन्हा एकदा पडल्यानंतर बाहेरच्या दिशेला वळलेला चेंडू, शेवटपर्यंत चेंडूची वाट बघतोय आणि शेवटच्या क्षणी बॅकफुटला जाऊन कट केला जातोय कव्हर रिजनला एका धावेसाठी. एका धावेनं सचितनं आपलं खातं उघडलंय. संघाची धावसंख्या त्यांना नेऊन ठेवली ती 14 वर. दुसऱ्या षटकाचा एकंदरीत खेळ प्रगतीपथावरती. 14 धावा धावफलकावरती अशी ही धावसंख्या. एकंदरीत या ठिकाणी प्रथम फलंदाजी करतोय मथुरा फार्म्स, खेळतोय त्या ठिकाणी राजे वॉरियर्स संघाविरुद्ध. पुन्हा एकदा अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न. एक चांगलं षटक या षटकाची या ठिकाणी झालेली सांगता. पहिल्या षटकात त्या ठिकाणी संदेश ठाकूरच्या निघाल्यात 12 धावा, परंतु यानंतर अखिलचं चांगलं कमबॅक. या षटकात फक्त तो 2 धावा त्याने खर्ची घालतोय आणि त्या 2 धावांच्या मोबदल्यात एक महत्वपूर्ण गडी प्रतिस्पर्धी संघाचा टिपण्यात त्याला यश संपादन झालंय. परिणामी पहिल्या 2 षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर 14 अशी धावसंख्या धावफलकावरती लागलेली. ती नाणेफेक हरल्यानंतर खरं तर प्रथम फलंदाजी करताना आपल्याला दिसतोय तो मथुरा फार्मचा संघ खेळतोय राजे वॉरियर्स संघाविरुद्ध. आता मात्र गोलंदाज कोण येईल हे बघणं औत्सुकाचं ठरेल आणि मला वाटतं साहिल हाच गोलंदाज, ज्यानं मागच्या एका सामन्यात 26 धावांची लयलूट केली होती, तोच साहिल. पाहूया
ते मागच्या सामन्यातली चूक सुधारतो की काय आणि या सामन्यात एक चांगली गोलंदाजीचं प्रात्यक्षिक गोलंदाजीची कामगिरी आपल्या संघासाठी करतो की काय बघायचं आहे. पहिला चेंडू मोठा फटका, फसतोय फटका, चेंडू खाली अखिल येतोय, तो कोणतीही चूक करणार नाही. निश्चितपणे एक धक्का बसलाय तो अर्थात मथुरा फार्म संघाला. साहिलनं निश्चितपणे मागच्या सामन्यात थोड्याफार प्रमाणात भरपाई केली असं म्हटलं तर काय वावगं ठरू नये. एक ओव्हरपिच पद्धतीने चेंडू होता, फलंदाजाला मोठा फटका खेळण्याचं निमंत्रण जरूर दिलं होतं, निमंत्रणाचा स्वीकार केला, मोठा फटका खेळला देखील फलंदाज, परंतु फॉल स्ट्रोक थेट गेला तो या ठिकाणी क्षेत्ररक्षक अखिलच्या हातामध्ये, ज्याला एक सेफ फिल्डर म्हणून संबोधलं जातं. त्याच्याकडे कोणतीही झालेली चूक दिसत नाहीये आणि दुसरा गडी तंबूच्या दिशेनं मथुरा फार्मचा परतलाय. संघाची धावसंख्या फक्त 14 धावा. तिसऱ्या षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगतीपथावरती. नवीन षटकाची सुरुवात या ठिकाणी साहिलनं केली, ती एक गडी टिपत आणि नवीन फलंदाज मैदानामध्ये जाताना दिसतोय तो अर्थात संजिल. संघाचा आयकॉन खेळाडू मथुरा फार्मचा संजिल आता मात्र मैदानात. ब्लॉक हॉल मध्ये फेकलाय, खोदून खेळलेला फटका कव्हर रिजनला, एक्स्ट्रा कव्हर वरनं क्षेत्ररक्षक येतोय, कव्हर रिजनला चेंडू वरती ताबा मिळवतोय, परतीची फेक यष्टीरक्षकाच्या दिशेनं करेल तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी ती मात्र पूर्ण केली गेली. एका धावेने धावसंख्या आता मात्र 15 धावांच्या टप्प्यावरती येऊन पोहोचली ती अर्थात मथुरा फार्म संघाची 2 गड्यांच्या मोबदल्यात तिसऱ्या षटकाचा एकंदरीत या ठिकाणी हा खेळ प्रगतीपथावरती. पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये अतिशय सुंदर गोलंदाजी या सामन्यात आपल्याला पाहायला मिळाली साहिलकडनं. पहिल्या सामन्यात साहिलनं हा थोडासा महागडा ठरला होता तोच साहिल, ती चूक मात्र मागे सरत या सामन्यात अतिशय सुंदर गोलंदाजीचं प्रात्यक्षिक. साहिलची या षटकातील गोलंदाजीची कामगिरीचा विचार करूया. पहिल्या चेंडूवरती गडी गारत, दुसऱ्या चेंडूवरती एकेरी धाव आणि तिसऱ्या चेंडूवरती या दुहेरी धावा अर्थात 2 धावा. एकंदरीत या षटकात विचार करूयात पहिल्या 3 चेंडूत फक्त 3 धावा त्याने खर्ची घातल्यात. पुन्हा एकदा ब्लॉक हॉल मध्ये, पुन्हा एकदा ज्याला क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र असं संबोधलं जातं त्या पद्धतीचा ब्लॉक हॉल मध्ये फेकलेला चेंडू पूर्णपणे आयकॉन खेळाडू अर्थात निरुत्तर होताना दिसतोय तो अर्थात फलंदाज, मला वाटतं दिसतोय स्ट्राईक एंडला फलंदाज दिसतोय परेश. पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा मोठा फटका, पॉइंटच्या दिशेनं प्रोटेक्शन होतं तिकडे सीमारेषे नजदीक, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणचा चूक करतोय. कव्हर पॉइंटला, डीप कव्हर पॉइंटला क्षेत्ररक्षक जरूर तैनात होता, परंतु त्याच्याकडनं एक सोपा झेल सोडला गेला आणि त्यामुळे निश्चितपणे एक महत्त्वपूर्ण जीवदान परेशला मिळालं आणि 1 धावेनं धावसंख्या पुढे सरसावली, येऊन पोहोचले 18 वरती. मोठा फटका त्या ठिकाणी मैदानालगतचा ऑन ड्राईव्हचा देखणा फटका गेलाय त्या ठिकाणी. लॉंग ऑनला थोडंसं फंबल त्या ठिकाणी अखिलकडनं पाहायला मिळतं, त्याचा फायदा उठवत एका धावेचं रूपांतर 2 धावेमध्ये या दोन्ही फलंदाजांनी केलं. एकंदरीत एक सुंदर षटक या ठिकाणी मात्र या सामन्यात साहिलकडनं आपल्याला पाहायला मिळालं. ज्या षटकात त्यांनी एक गडी गारद केला, दुसरी गडी गारद करण्याची संधी होती, परंतु त्या ठिकाणी एक झेल देखील सोडला गेला. धावसंख्या आता मात्र 20 धावांच्या टप्प्यावरती. पहिल्या 3 षटकांचा या ठिकाणी खेळ समाप्त झाल्यानंतर 20 धावा अशी धावसंख्या ही धावफलकावरती लागलेली आणि त्या मोबदल्यात 2 महत्त्वपूर्ण गडी हे तंबूच्या दिशेनं परतलेले ते अर्थात मथुरा फार्म संघाचे. शेवटचं अंतिम षटक या डावाचं प्रगतीपथावरती. कोणता गोलंदाज हे अंतिम षटक घेऊन येईल हे देखील पाहणं उत्सुकचं. गोलंदाजीच्या मोर्चावरती येताना दिसतोय तो अर्थात नीरज. पहिला चेंडू त्या ठिकाणी टप्पा पडल्यानंतर किंचितचा आतल्या बाजूला वळलेला, बॅकफुटला जाऊन पॉइंटच्या दिशेनं स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न फलंदाजाचा तो मात्र फसलाय. परिणामी चेंडूची गणना ही निर्धाव म्हणून नवीन षटकाची सुरुवात या निर्धाव चेंडूनं. पुढचा चेंडू पुन्हा एकदा यावेळी मात्र उजव्या यष्टीच्या बाहेर. पंचांचा इशारा पुन्हा एकदा त्या ठिकाणी दोन्ही हात समांतर करत झालाय समालोचन कक्षाकडे. चेंडू स्क्वेअर असल्याचा एक अवांतर धाव आणि अवांतर धावेच्या मोबदल्यात धावसंख्या आता मात्र 21 धावांच्या टप्प्यावरती. पुन्हा एकदा अक्रॉस लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होताना दिसला तो फलंदाज अर्थात परेश याच्याकडून. यावेळी मात्र त्याला आलेलं दिसतं ते अपयश. परिणामी निर्धाव चेंडू म्हणून गणना ही धावफलकावरती.
पुढचा चेंडू बॅटची लागलेली बाहेरच्या कडा वाईडिश थर्ड मॅन रिजनला शॉर्ट थर्ड मॅन रिजनला आपल्याला क्षेत्ररक्षक दिसतोय. जवळपास गलीच्या दिशेनं या ठिकाणी हा फटका खेळला होता. एक धाव मिळते ती अर्थात फलंदाज परेशला आणि संघाची धावसंख्या येऊन पोहोचली ती 22 धावांवरती. एक निचांकी धावसंख्या या ठिकाणी उभारतोय आतापर्यंत ती अर्थात मथुरा फार्म्स. पहिला सामना उच्चांकी धावसंख्येचा तब्बल 57 धावसंख्येचा, दुसरा सामना दुपारच्या सत्रात 40 धावसंख्येचा आणि हा तिसरा सामना एक निचांकी धावसंख्येचा या मैदानावरती पाहायला मिळतो की काय असं वाटावं. अशी फलंदाजी या ठिकाणी प्रथम फलंदाजी केली नाणेफेक हरल्यानंतर ती मथुरा फार्म्सनं. एकंदरीत 3 धक्के बसलेत आणि 3 गडी तंबूच्या दिशेनं परतल्यानंतर संघाची धावसंख्या येऊन पोहोचली ती 22 धावांवरती. या डावातील अंतिम षटकाचा हा खेळ प्रगतीपथावर. या डावाचा विचार करूया. फक्त 2 चेंडूचा खेळ असेल शिल्लक राहिलेल्या 2 चेंडूत का 30 धावांपर्यंत तरी मजल मारू शकेल का? या ठिकाणी प्रथम फलंदाजा करणारा मथुरा फार्मचा संघ हे देखील पाहणं चुकीचं. गोलंदाजीच्या मोर्चावरती त्या ठिकाणी सज्ज होताना दिसतोय तो नीरज. मोठा फटका याय मात्र निघालाय. चेंडूचा पाठलाग 2 क्षेत्ररक्षक करतायत. 2 क्षेत्ररक्षकाला भेदत 1 बाउंस सीमा पार चेंडू गेलाय 4 धावांसाठी. सुंदर फटका त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो अर्थात बॅट मधून तो नवीन फलंदाज ज्याने त्यानं मैदानामध्ये गेलेल्या या फलंदाजाकडून. 4 धावा मिळत आहेत. 4 धावाने धावसंख्या आता मात्र येऊन पोहोचली ती अर्थात 26 धावांच्या टप्प्यावर. या डावातील अंतिम चेंडूचा म्हणजे एका चेंडूचा निर्णायक खेळ शिल्लक. बॅटर नाव सांगा बॅटर. पुढचा चेंडू अतिशय सुंदर एक चांगलं कमबॅक आपल्याला होताना दिसते ते नीरजकडनं. निर्धारित पहिल्या 4 षटकांचा अर्थात पहिल्या डावाचा या ठिकाणी मैदानावरती खेळ झालाय समाप्त. पहिल्या 4 षटकात फक्त 26 धावा 24 चेंडूत जमवल्यात त्या प्रथम फलंदाजी करताना मथुरा फार्म संघानं आणि 27 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते हा सामना जिंकण्यासाठी ते अर्थात राजे वॉरियर्स संघासमोर. 24 चेंडू 27 धावा निचांकी धावसंख्येचा हा सामना. निश्चितपणे निचांकी धावसंख्येचे सामने हे नेहमीच या ठिकाणी चुरशीचे आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतील. तसाच हा सामना निचांकी धावसंख्येचा चुरशीचा होईल का? 27 धावांचा बचाव त्या ठिकाणी करणारी सक्षम गोलंदाजी. कॅप्टन ऑफ संभाजी वॉरियर्स आणि कॅप्टन ऑफ एश डेव्हलपर प्लीज कम फॉर द टॉच. आणि दोन्ही टीमीच्या कॅप्टनाने प्लेइंग 11 लिस्ट दिवपाचे. एक प्लेयर चेंज करपाक जाय. नोट करा, एक प्लेयर चेंज करपाक जाय. एक न्यू प्लेयराक खेळोवपाक जाय. सो दोन्ही कॅप्टनाक टॉसाक आपयता. कॅप्टन ऑफ संभाजी वॉरियर्स हेमंत शेटगांवकर आणि कॅप्टन ऑफ एश डेव्हलपर. 2 ना बरोबर 2 तुमकां जाय जाल्यार करप काय ना, पूण फुडल्या एका करपाकच जाय. सत्तावीस धावांचा बचाव करणारी सक्षम गोलंदाजी का मथुरा फार्मच्या गोटामध्ये आहे का? की 27 धावांचा यशस्वीरित्यानं पाठलाग करणारी फलंदाजी राजे वॉरियर्स कडे आहे? सांगण्यासाठी या सामन्याच्या दुसऱ्या डावामध्ये निश्चितपणे समालोचन कक्षामध्ये बदल होताना दिसतोय. दुपारच्या सत्रामध्ये पुन्हा एकदा प्लेयर चेंज करप. या मॅचीक एक करप आणि नेक्स्ट मॅचीक एक आणि 2 प्लेयर 2 केला तुम्ही कितले करपाक शकता 15तले काय प्रॉब्लेम. 2 करपाक मेळटा. 2 पूण फुडल्या मॅचीक एक करपाकच जाय. आता 2 केल्या सुद्धा. 27 धावांचा कशा रीतीनं या ठिकाणी पाठलाग करेल राजे वॉरियर्स सांगण्यासाठी परत एकदा या ठिकाणी मैदानात समालोचन कक्षामध्ये येताना दिसत आहेत ते आमचे साथी समालोचक जय भोसले. वेलकम मिस्टर जय भोसले. सो कॅप्टन ऑफ एश डेव्हलपर सूरज परब आणि आमचो संभाजी वॉरियर्स हेमंत शेटगांवकर टॉस घेतले. आमचे वास्कोचे मुर्मा गोवा म्युनिसिपालिटी काउन्सिलर
श्रद्धा शेटये. सो मॅच रेफरी हांगा असल्यार मातसो येवचो. हल सो मॅच रेफरी हॅलो. येता हांगासर. सो टॉस घेता आमचे KMPL कोर टीमीचे मेंबर आणि वास्कोचे एक्स वायस चेअरपर्सन आणि आताचे काउन्सिलर बाय श्रद्धा शेटये. सो दोन कॅप्टन नामाजलेलो पयलींचो हेमंत शेटगांवकर तसोच आताचो सूरज परब. हेड इज द कॉल आणि टेल टॉस जिंकला सूरज परब एश डेव्हलपर्स आणि इलेक्टेड टू फील्ड फर्स्ट. आणि ओल्ड बॉलान मॅची जातली आता आणि मॅची मातशे फास्ट घेया कित्याक बॅड लायट येवपाक जायना. सो मातशे रेडी रावा सूरज. हे स्मॉल टार्गेट हा रेडी राव. हेमंत तुझे बॅट्समॅनाक रेडी कर. थँक्यू. धन्यवाद गुरु, धन्यवाद रुपेश, हार्दिक स्वागत फिर एक बार। 27 रनों का जवाब देने के लिए मैदान में उतरी है और यहाँ पर अच्छी गेंदबाजी, शानदार गेंदबाजी मैदान पर। डॉट के साथ शुरुआत करते हैं अपने ओवर की। स्ट्राइक पर है अखिल देसाई और नॉन स्ट्राइक एंड के ऊपर है संदेश ठाकुर। ये जोड़ी मैदान पर 27 रन मात्र। अच्छी गेंदबाजी, अच्छी वापसी करी है इस टीम ने। ओ ये फिर एक बार शानदार गेंदबाजी, शानदार शुरुआत हो रही है मथुरा फार्म टीम की ओर से गेंदबाजी के साथ साथ। टॉस जीता था यहाँ पर राजे वॉरियर्स ने और पहले फील्डिंग करने का फैसला किया था और मथुरा फार्म ने पहले बल्लेबाजी करते हुए मात्र जमाए 4 ओवर में 26 रन और 27 रनों का एक आसान लक्ष्य रखा है। और शॉर्ट ऑफ लेंथ की गेंद, ये गेंद तो आधे पिच के ऊपर, एक शानदार स्ट्रोक, गेंद निकल रही है सीमा रेखा के बाहर। 4 रन के लिए डीप स्केल, डीप मिड विकेट के बीच में से एक चौका अखिल के बल्ले से निकलता हुआ। चौके के साथ शुरुआत अपनी टीम की करती हुई इसी मैदान के ऊपर एक शत की पारी उनके अपने देखी, वो अखिल देसाई इस मैदान के बीच में पहले मुकाबले में ज्यादा कुछ कर नहीं पाए थे। पहले मैच में मानो रन खैरात में बांटे थे, जिसके चलते हुए हार का सामना करना पड़ा। दोनों टीमों के लिए मुकाबला जीतना काफी अहम है। शॉर्ट ऑफ लेंथ की गेंद, इस बार ये गेंद हवा इससे बातें करते हुए मिड विकेट सर के ऊपर से 6 रन के लिए पहला चौका, उसके बाद छक्का, टोटल पहुंचा 10 रन। इसे कहते हैं आप बैल मुझे मार वाली गेंदबाजी। जिस तरह से गेंदबाजी हो रही है अखिल इनको नहीं बख्शेंगे और ये तो पावर प्ले का ओवर है और एक बेहतरीन शुरुआत। पहली दो गेंदे डॉट, उसके बाद 2 बड़ी शॉट अखिल के बल्ले से। और बात की जाए इस मैदान के भीतर शाम के वक्त लेग साइड में इतनी तेज हवा बहती है, आपको सिर्फ टाइमिंग करना पड़ेगा मैदान पर। वो फुल टॉस गेंद बल्ले के बाहर किनारे से लगी, आउटफील्ड थोड़ा सा धीमा हो जाएगा, वहां पर पीछा किया जा रहा है लेकिन गेंद लगभग उनको चक्काती हुई निकल रही है। 2 रन तब तक पूरे हो गए। संदेश ठाकुर तीसरे के लिए भाग रहे हैं, थ्रो थोड़ा सा वाइड आता हुआ और आसानी के साथ तीसरा रन भी यहाँ पर पूरा करते हुए 1 रन जरूर बचाया है लेकिन उसकी पूरी भरपाई इसके पहले 2 गेंदों के ऊपर हो चुकी है। 27 रनों का जवाब देना है और अब तक की इस ओवर की अगर बात की जाए 5 गेंदों का खेल समाप्त हो चुका है और 13 रन स्कोरबोर्ड पर बगैर किसी नुकसान पर। ये शुरुआत है, यानी कि अब मात्र और 14 रनों की आवश्यकता है ये मुकाबला जीतने के लिए। दूसरे सेशन का ये तीसरा मुकाबला इस मैदान पर। इसके बाद होगा मुकाबला संभाजी वॉरियर्स वर्सेस एस डेवलपर्स के बीच में। संदेश ठाकुर लेफ्ट हैंडेड बल्लेबाज अब मैदान पर। ओ इस बार जमीन के सहारे बेहतरीन स्ट्रोक, मिस फील्डिंग हो गई। पहला रन तो पूरा दूसरे के लिए भी पलटेंगे और दूसरा रन भी आसानी के साथ मुकम्मल हो जाएगा। ओ ये ओवर थ्रो और एक तीसरा रन यहाँ पर। भाई ये तो हो गया खुद के शादी में अब्दुल्ला दीवाना, इसे कहते हैं पहले से ही मंदी और उसमें आटा गिला हो जाना। 3 रन के साथ अब टोटल पहले ओवर का खेल यहाँ पर समाप्त होने तक 16 रन टोटल स्कोरबोर्ड पर। 27 रनों के जवाब में अब मात्र 11 रनों की आवश्यकता ये मुकाबला जीतने के लिए। पूरी तरह से एक तरफा मुकाबला नजर आ रहा है मैदान पर। पावर प्ले में जिस तरह की शुरुआत होनी चाहिए थी उस तरह की शुरुआत आपको नजर आ रही है इस मैदान पर। मथुरा फार्म्स के बल्लेबाजी की अगर बात की जाए तो पहले ओवर में उनके बल्लेबाजों ने बनाए थे 12 रन, लेकिन उसके बाद चलते हुए वापसी करी यहाँ पर और जिसके चलते हुए कम टोटल का ये मुकाबला, लो स्कोरिंग का मुकाबला इस मैदान के अंदर। आज के दिन का लोएस्ट टोटल ये रहेगा 26 रनों का
27 रनों का पीछा करना है। 16 रन निकले पहले ओवर में। तीसरे गेंद के ऊपर चौका, उसके बाद छक्का, उसके बाद 3 और उसके बाद 3। और अब मात्र यहां से कुछ कोई चमत्कारी वापसी दिला सकता है मथुरा फार्म्स टीम को। संदेश ठाकुर स्ट्राइक पर सामना करेंगे गेंदबाजी के मोर्चे पर, जो कि सिद्धांत। और इस बार बड़ा शॉट लगाने की कोशिश, बल्ले के निचले हिस्से से लगी मिड विकेट की दिशा में, जब तक उसको फील्ड किया जाता। 1 रन और खाते में जुड़ता हुआ संदेश ठाकुर के साथ साथ टीम का टोटल आगे बढ़ रहा है। टोटल पहुंचा है 17 रन। 10 रनों की और आवश्यकता है मुकाबला जीतने के लिए। क्या आप मात्र इस मुकाबले के बारे में कहना पड़ रहा है कितने ओवर में ये मुकाबला समाप्त हो जाएगा? क्योंकि यहां से जीतने के लिए आपको तो एक तो चमत्कार करने पड़ेंगे, साथ साथ रन रोकने पड़ेंगे और विकेट लेने पड़ेंगे, तभी बात बन सकती है। लेकिन वो करिश्मा क्या इस मैदान पर हो सकता है, देखने वाली बात होगी। सिद्धांत इस बार अकेले के लिए गेंदबाजी करने के लिए तैयार। ओ इस बार बड़ा शॉट लगाने की कोशिश, इस बार चूक है। अंपायर का इशारा आना बाकी। फिलहाल तो 1 रन का पूरा होता हुआ और 1 रन या जो कि कोई इशारा नहीं अंपायर का, तो शायद बल्ले को लगने के बाद उसके बाद निकली है गेंद। 1 रन और खाते में जुड़ा। 18 रन टोटल स्कोर बोर्ड पर। 9 रन की जरूरत इस मुकाबले के दौरान। इस मुकाबले की यह अहमियत है कि दोनों टीमों को चाहिए था इस मुकाबले में जीतना, लेकिन लगभग अपने जीत के कगार के ऊपर खड़ी ये टीम, जो कि और इस बार आगे निकले, हवा में खेल बैठे, लेकिन खिलाड़ी जब तक आके उसको झोली में वहां पर पकड़ा इस गेंद को। और 1 रन और खाते में। 19 रन टोटल स्कोर बोर्ड पर बगैर किसी नुकसान पर। कोई गड़बड़ नहीं, कोई हड़बड़ाहट नहीं, क्योंकि जानते हैं मैच पूरी तरह से गिरफ्त पहले ओवर में आ चुका है, तो इस मैदान के भीतर शायद कोई दिक्कत नहीं होगी, जो कि संभाजी राजे वॉरियर्स टीम को इस मैदान पर। ओ ये अच्छी गेंद पूरी तरह से बल्ले को लगने के बाद विकेट कीपर के हाथ में अंपायर के इशारे का इंतजार नहीं करते हुए बाहर निकले हैं। ये विकेट निकला, पहला विकेट निकला। 1 छक्का 1 चौका लगाकर 14 रन की पारी खेलकर आउट होकर पहले में अखिल देसाई निकल रहे हैं। 19 रन के ऊपर निकला है ये पहला विकेट। 8 रन दूर अभी अपनी पहली जीत से। यहाँ पर अगर राजे वॉरियर्स की बात की जाए तो गेंदबाजों ने अच्छा काम किया, बल्लेबाजों ने अच्छी शुरुआत दी है यहाँ पर। अब देखना पड़ेगा न्यू बैटर मैदान के अंदर रजत, ये जो कि जाते हुए जैसे ही रजत मैदान के ऊपर चले गए, उनके समर्थकों के मुंह से, उनके करीबी दोस्तों से आवाज लगाई गई, पुकार लगाई गई, रजत यहाँ पर देखो। लेकिन रजत कहाँ देखने वाले। रजत को सिर्फ अब मैदान के ऊपर बचे हुए 8 रन बनाने की कोशिश करनी है। जो काम उनके कंधों के ऊपर डाला गया है वो उनको पूरा करना है इस मुकाबले के दौरान। अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2 सीजन इस मैदान पर, और ये दूसरा सेशन का तीसरा मुकाबला। पहले सेशन में आपने देखा मराठा वॉरियर्स पेयर नेम क्वालिफाई हो चुके हैं, तो उसके बाद कुवाड़ा की टीम साथ साथ दूसरी और एक टीम थी, और बजरंग 11 बॉल आउट में बजरंग 11 ने क्वालिफाई कर लिया। बॉल आउट में एक शानदार हिट करी थी गेंदबाज ने, और जिसके चलते हुए वो क्वालिफाई हो गई है इस प्रतियोगिता के दौरान। देखना है आज के दिन में और कौन सी टीम हो जाते हैं टॉप पर क्वालिफाई, और साथ साथ क्या और एक यहाँ पर बॉल आउट का मुकाबला बॉल आउट देखने को मिलेगा, ये देखने वाली बात तो जरूर है। फिलहाल तो यहाँ पर अपनी जीत की ओर बढ़ रही है राजे वॉरियर्स की टीम। और अच्छी गेंद कलाई के सारे मोड़ रहा, खिलाड़ी तेजी के साथ आ गए, लेकिन थ्रो सटीक होता तो 50-50 का मौका बन सकता था। ओवर समाप्त होता हुआ दूसरा, 2 ओवरों का खेल अब समाप्त होता हुआ, और 2 ओवरों का खेल समाप्त होने तक टोटल यहाँ पर जो कि पहुंचा है 20 रन स्कोर बोर्ड पर, यानी कि 7 रनों की और आवश्यकता है मुकाबला जीतने के लिए। पहले ओवर में निकले थे 16 रन, इस ओवर में सिर्फ निकले हैं 4 रन। एक शानदार ओवर समाप्त हुआ, लेकिन पहले ओवर में जो रन निकले हैं वो काफी खर्चीले हो गए, और जिसके चलते कोई दिक्कत नहीं है राज्य वॉरियर्स टीम को 27 रनों का पीछा करने के लिए निश्चित रूप से। फिलहाल गेंदबाजी में और एक बदलाव, और गेंदबाजी के लिए
और इस बार खेल दिया कवर के ऊपर से, डीप में खिलाड़ी तैनात है। 1 रन का पूरा हो जाएगा क्या? बाउंड्री के बाहर चली जाएगी गेंद, और जब तक गेंद को पीछा किया जाता, गेंद निकली कवर की दिशा से सीमा रेखा के बाहर। 4 रन के लिए टोटल पहुंचा 24 रन पर। अब मात्र 3 रनों की आवश्यकता ये मुकाबला जीतने के लिए। सिर्फ औपचारिकता बाकी है इस मुकाबले की। निश्चित रूप से पहले ओवर में 16 रन, दूसरे ओवर में 4, इस ओवर की पहली गेंद पर चौका। काफी फासला तय करना था आपको, कसौट भरी गेंदबाजी की भी आवश्यकता थी, लेकिन वो हो नहीं पाई। और रिवर्स अटेम्प्ट करना चाहा, लेकिन पहले ही देखा था बल्लेबाज यहाँ पर क्या करना चाह रहे हैं। अपील हल्की सी कर रही है, पहली उन्होंने किया और उसके बाद में गेंदबाज ने करी, यहाँ पर देखने को मिला है। और ये जमीन के सहारे विदलांग द कारपेट कॉपी बुक स्टाइल का एक बेहतरीन स्ट्रोक नजर आया। लॉन्ग ऑफ कवर की दिशा में डीप एक्स्ट्रा कवर पर गेंद को फील्ड किया गया। 1 रन और खाते में जोड़ता हुआ 1 रन के साथ साथ टोटल पहुंचा 25 रन पर। 2 रनों की आवश्यकता इस मुकाबले को जीतने के लिए। क्या विनिंग शॉट आएगा संदेश ठाकुर के बल्ले से? क्या चौके के साथ इस मुकाबले को समाप्त करेंगे, या देखने वाली बात होगी। तलाश रहे हैं बड़े शॉट की संदेश ठाकुर। और बल्ले को लगी यहाँ पर, खिलाड़ी वहां पर तैनात, जब तक फील्ड करते थ्रो करते, यहाँ पर सिंगल और ओवर थ्रो हो गया, और साथ साथ दूसरा रन भी पूरा। और इसी के साथ एक शानदार जीत यहाँ पर राजे वॉरियर्स टीम की, और मथुरा फार्म्स को ये लगातार दूसरी हार का सामना करना पड़ रहा है इस मैदान पर। इस मैच के मैन ऑफ द मैच बहुत ही शानदार गेंदबाजी में 1 विकेट चटकाया, 2 रन खर्च कर दिए 1 ओवर में, और शानदार बल्लेबाजी पावर प्ले के ओवर में 14 रन की एक शानदार पारी खेलने और ऑलराउंडर परफॉर्मेंस के लिए अखिल देसाई इस मैच के मैन ऑफ द मैच घोषित किए जाते हैं। अगला मुकाबला तुरंत खेला जाएगा संभाजी वॉरियर्स वर्सेस एस डेवलपर के बीच में। और जब तक ये मुकाबला शुरू हो जाता है, फिर एक बार ले चलते हैं कमेंट्री बॉक्स में बदलाव के तहत, ले चलते हैं मॅन फ्रॉम सावंतवाडी गुरु चिटणीस के पास। धन्यवाद। आता जे मॅच जाल्ली त्याचे मॅन ऑफ द मॅच जावन आसा बाब अखिल देसाई, जेणी लास्ट इयर KMPL सेंचुरी मारलेली आणि ओनूय तो आता परत बरे परफॉर्मन्स दिला। सो हांव मागता आमचो AGKMS वायस प्रेसिडेंट बाब विचित फळदेसाय, आणि आज त्याचा बर्थडे आसा, बर्थडे बॉय, सो त्यांनी ते प्राइज दिवचे मॅन ऑफ द मॅच। अखिल देसाई हो KMPL सदांच बरो खेळून येयला, आणि जेन्ना फर्स्ट मॅच सुद्धा असली तेन्ना आयच्या दिसाक तेणे फर्स्टच बॉलाक 6 मारले आणि सेकंड बॉलाक तेजी विकेट पडली। सो हांव मागता इचिता कडेन की तेणी ते मॅन ऑफ द मॅच प्राइज दिवचे। इचित फळदेसाय आमचो AGKMS वायस प्रेसिडेंट आणि KMPL टिमीचो एक मेंबर, आमचो बोन मेरो। सो हांव मागता अखिल फळदेसायाक तेणे हांगा येवचे आणि आमचे आपले प्राइज कलेक्ट करचे। गोरख लागी ना दिसता फोटो कोण उद्धव फोटो घे। सो आता मॅच जाता, बरी मॅच पळोवपाक मेळटली। एश डेव्हलपर्स आणि संभाजी वॉरियर्स। ओव्हर टू गुरु चिटणीस। ओके, धन्यवाद रुपेश देसाई, ज्यांच्या सुंदर संकल्पनेतनं या ठिकाणी ही स्पर्धा या मैदानावरती जे रुपेश देसाई यांचा आवाज आपण ऐकत होता। संध्याकाळच्या सत्रातून 4थ्या सामन्याला या ठिकाणी मैदानावरती प्रारंभ होतोय। परत एकदा उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं, खेळाडूंचं, AB25च्या माध्यमातून YouTube स्पेक्टेटरचं या मैदानावरती मनपूर्वक समालोचन कक्षाच्या वतीनं स्वागत। यश डेव्हलपर विरुद्ध दुसरा बाजूने आपल्याला दिसतोय तो अर्थात संभाजी वॉरियर्स, हे 2 संघ। नाणेफेक जिंकलं होतं यश डेव्हलपर संघानं क्षेत्ररक्षण करण्याचा घेतलेला निर्णय फलंदाजीसाठी आमंत्रित केलाय ते अर्थात संभाजी वॉरियर्स संघाला। त्यांची सलामीची जोडी आनंद पाटील आणि दुसऱ्या बाजूला हेमंत ही आता मात्र मैदानात, आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती यश डेव्हलपरचा हा गोलंदाज आपल्याला दिसतोय तो अर्थात सूरज। आयकॉन खेळाडू आहे यश डेव्हलपरचा। पहिला चेंडू निर्धाव, दुसरा चेंडू थोडासा लोअर फुलटॉस पद्धतीचा, परंतु नशिबाची साथ सूरजच्या बाजूने थेट त्या ठिकाणी खेळलेला फटका गेलाय नॉन स्ट्राइक यांच्या शरीराला जाऊन आदळलाय। पुढचा चेंडू पुन्हा एकदा अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण फॉलो थ्रू मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, ते निश्चितपणे सूरजकडनं। का त्याला गोवा राज्यातला एक महत्त्वपूर्ण एक आयकॉन खेळाडू संबोधलं जातं, गुणवान खेळाडू संबोधलं जातं। 100% मैदानावरती नेहमी योगदान देणारा हा खेळाडू आपल्याला दिसतोय यश डेव्हलपरचा आयकॉन खेळाडू सूरज परब।
पहिल्या 3 चेंडूत फक्त एकच धाव त्यांनी खर्ची घातले आणि एका धावेच्या मोबदल्यात आनंद आपलं खातं उघडलंय ते तिसऱ्या चेंडूवरती एक चोरटी धाव घेत. पुन्हा एकदा अतिशय सुंदर चेंडू, चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन, पूर्णपणे बुचकाट टाकला, पूर्णपणे निरुत्तर केलं ते दुसऱ्या फलंदाजाला हेमंतला. परिणामी पहिला पॉवर प्लेच्या षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगतीपथावरती. पहिल्या 4 चेंडूचा खेळ समाप्त झाल्यानंतर बिनबाद 1 अशी धावसंख्या. टप्पाचा चेंडू, पुलचा फटका, डीप स्क्वेअर लेग, सीमा पार, 1 बाउन्स जातोय सीमा पार 4 धावांसाठी. सुंदर फटकेबाजी, ज्यावेळी खराब चेंडू सूरजकडनं फेकला गेला, एक आखूट टप्पाचा चेंडू ज्याच्यावरती फटकेबाजीचं निमंत्रण, त्या निमंत्रणाचा केलेला स्वीकार आणि चेंडूला दिशा दिली ती डीप स्क्वेअर लेग, सीमा पार 4 धावांचे. चौकारानं आपलं खातं उघडलं. हेमंतनं संघाची धावसंख्या त्यानं नेऊन ठेवली ती 5 धावांवरती. पहिला अर्थात पॉवर प्लेच्या षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगतीपथावर. 5 धावा बिनबाद अशी सुरुवात संभाजी वॉरियर्स संघाची आपल्याला पाहायला मिळते मैदानात. पुढचा चेंडू त्या ठिकाणी बघा ब्लॉक होल मध्ये फेकण्यात जवळपास यशस्वी ठरला होता. हलकसं अपील पंचांकडनं त्या ठिकाणी झालं, परंतु या ठिकाणी अपील मात्र पंचांनी फेटाळून. परिणामी पहिल्या षटकाचा अर्थात पहिला पॉवर प्लेच्या षटकाचा मैदानावरती खेळ समाप्त झाला. एक चांगलं षटक, ज्या षटकातील एका खराब चेंडूवरती फक्त चौकार निघाल्यानंतर संघाची धावसंख्या फक्त 5 धावांवरती रोखण्यात यश संपादन केले ते सूरजनं. स्वतः कर्णधार निर्णय घेतला होता क्षेत्ररक्षण करण्याचा, त्यामुळे गोलंदाजी किती चांगली झाली पाहिजे त्याला बरोबर माहिती. त्यामुळे पहिलं षटक त्यांनी किफायतशीर फेकलं, ज्या षटकात त्यांनी फक्त 5 धावा खर्ची घातल्यात. त्याला माहिती आहे की प्रतिस्पर्धी संघात आनंद सारखा एक महत्त्वपूर्ण खेळाडू, एक चांगला आक्रमक खेळाडू, ज्या आनंदनं पहिल्या साखळी फेरीच्या सामन्यात तब्बल 49 धावांचं योगदान दिलं होतं तो आहे. त्यामुळे त्याला रोखून ठेवायचा आहे. प्रतिस्पर्धी संघाच्या धावांना ब्रेक्स लावायचा हा प्रयत्न निश्चितपणे दिसेल ते यश डेव्हलपरच्या या सर्व गोलंदाजाचा. पहिल्या षटकात तर ठीकठाक कामगिरी, पहिल्या षटकात फक्त 5 धावा खर्ची घातल्यात. दुसरं षटक कोणता गोलंदाज घेऊन येतो हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरेल. दुसरा गोलंदाज त्या ठिकाणी येतोय तो प्रवीण सावंत, मॅन फ्रॉम मांद्रे गोवा. प्रवीण सावंत अजून एक गुणवान खेळाडू यश डेव्हलपरचा. ब्लॉक होल मध्ये फेकलेला फुलर लेंथ पद्धतीचा चेंडू पूर्णपणे निरुत्तर केलाय. फॉलो थ्रू मध्ये चेंडू मागे येतोय, धाव घेण्याची शक्यता ती मात्र झाली आहे संपुष्टात. परिणामी या ठिकाणी नवीन षटकाची सुरुवात या ठिकाणी निर्धाव चेंडूने केली आहे ती गोलंदाज प्रवीण देखील एक गुणवान खेळाडू. यश डेव्हलपरचा एक चांगला संघ बांधलाय यश डेव्हलपर संघाच्या मालकाने. पुढचा चेंडू लोअर फुल टॉस पद्धतीचा त्या ठिकाणी खेळलेला फटका डीप मिड विकेट क्षेत्रात 1 बाउन्स जातोय सीमा पार 4 धावांसाठी. एक खराब चेंडू मी तर म्हणतो या ठिकाणी फेकला गेला, तो अर्थात गोलंदाज प्रवीणनं एक लोअर फुल टॉस पद्धतीचा चेंडू आणि त्याचं रूपांतर त्या ठिकाणी चौकारात केलं ते अर्थात फलंदाज आनंद. अशा संधी दवडता कामाने, अशा संधीचं सोनं केरायला पाहिजे. पहिल्या षटकात टाकलेला खराब चेंडूवरती देखील चौकार आणि या षटकात देखील टाकलेला एका चेंडूवरती चौकार. पुढच्या प्रयत्नात पुन्हा एकदा एक देखणा फटका, पुन्हा एकदा बॉल बॉय थोडासा बिझी आपल्याला दिसतोय तो सीमा रेषेच्या बाहेर मध्ये. सलगच्या 2 चेंडूवरती 2 चौकार लगावतोय. आपलं सामन्याचं त्या ठिकाणी धावसंख्या ठीकठाक करतोय तो अर्थात आनंद. ज्या आनंदकडनं मोठ्या अपेक्षा आहेत, पहिल्याही सामन्यात एक चांगली खेळी आपल्या संघासाठी ज्या आनंदनं साकारले तोच आनंद सलगच्या 2 चेंडूवरती प्रवीण सारख्या एका गोलंदाजीवरती हल्ले चढवताना दिसतोय तो मैदानामध्ये. मोठा फटका फसतोय की काय पण बघायचा आहे, परंतु चेंडू थेट जातोय तो अगदी समालोचन कक्षाच्या वरती सरळ त्या ठिकाणी 6 धावांसाठी. 24 कॅरेट फुल टॉसचा हा चेंडू. निश्चितपणे जो चेंडू चांगला पद्धतीनं ट्रॅव्हल होतो त्या चेंडूवरती एक ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, त्याच्यावरती एक ऑफ ड्राईव्हचा खणखणीत फटका थेट समालोचन कक्षाच्या वरती 6 धावांसाठी. धावसंख्या आता मात्र षटकाराच्या मधीतनं येऊन पोहोचली ती 19 धावांच्या टप्प्यावरती. थोडासा महागडा ठरतोय या षटकाचा जर विचार केला तर. प्रवीण रिव्हर्स स्वीप अल्टी पल्टी थर्ड मॅनच्या दिशेनं पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. प्रजय माझा कॉमेंट्री बॉक्सर यायचा. एकंदरीत या षटकाचा विचार करूया प्रवीणचा. 3 चौकार आणि 1 उत्तुंग षटकार. आतापर्यंत 18 धावा कुठल्यात
ज्या पद्धतीच्या पहिल्या साखळी फेरीच्या सामन्यात दुसऱ्या षटकात साहिलवरती आक्रमक हल्ला चढवला होता, याच फलंदाजांना आनंद या सामन्यात मात्र प्रवीण सारख्या एका गोलंदाजांवरती आक्रमक प्रहार, त्यावेळी त्यांनी जमवल्या होत्या दुसऱ्या षटकात 26 धावा, आतापर्यंत 18 धावा जमवल्या या षटकात. हा मात्र फटका, चेंडू हवेमध्ये आहे, चेंडू पार करतोय सीमारेषा का बघायचा आहे, पण अगदी सीमारेषेच्या आतमध्ये एक सुंदर झेल त्या ठिकाणी टिपला गेला. एक आक्रमक खेळी याही सामन्यात साकारत होता आनंद. या षटकातील शेवटच्या चेंडूवरती अजून एक आक्रमक पद्धतीनं फटका खेळावा, आपल्या संघाला महत्वपूर्ण षटकार मिळवून द्यावा, हा प्रयत्न फसतोय, तो माघारी परतलाय. सलामीची जोडी फोडण्यात यश संपादन झालंय ते प्रवीणला. एकंदरीत मला वाटतं पहिल्या 2 षटकांचा मैदानावरती खेळ संपतोय. या डावाचा विचार करूया, या सामन्याचा विचार करूया. धावसंख्या येऊन पोहोचली ती 23 धावांवरती, 23 रन्स, लॉस ऑफ 1 विकेट आफ्टर कंप्लीशन ऑफ 2 ओव्हर्स. नवीन गोलंदाज आता मात्र कल्पेश गोलंदाजीच्या मोर्चावरती सज्ज होताना दिसतो. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे 3रं षटक घेऊन कल्पेश सज्ज झालाय गोलंदाजीच्या मोर्चावरती. फलंदाजीच्या मोर्चावरती त्या ठिकाणी आता मात्र सज्ज झालाय तो अर्थात हेमंत, आणि नवीन फलंदाज आता मात्र आनंदच्या जागेवरती गेलाय तो फलंदाजीसाठी. प्रितेश, नवीन षटकातील पहिला चेंडू, स्लोवर वन पद्धतीचा चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन, परंतु चेंडूचा अचूक अंदाज भापतोय, चेंडूला दिशा देतोय तो पॉइंट सीमा क्षेत्राची 4 धावांसाठी. त्याला माहिती होतं की त्या ठिकाणी कोणताही क्षेत्ररक्षक तैनात नाही. प्रोटेक्शन जे आहे ते लेग साईडच्या दिशेने आपल्याला दिसत आहे. तब्बल 4 क्षेत्ररक्षक लेग साईडची सीमारेषा प्रोटेक्शन करतायत, आणि त्यावेळी एक मी तर म्हणतो खराब चेंडू उजव्या एसटीच्या बाहेर, एक आखूट टप्प्याचा चेंडू, आणि त्याचा मात्र घेतलेला पुरेपूर समाचार आणि चेंडूचं रूपांतर 4 धावांमध्ये. धावसंख्या आता मात्र 27 धावांच्या टप्प्यावरती येऊन पोहोचली ती अर्थात संभाजी वॉरियर्स संघाची. नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना पहिल्या षटकात 5 धावा, त्यानंतरच्या षटकात 18 धावा, आणि या नवीन षटकाची सुरुवात या ठिकाणी चौकारानं केली आहे. जसा चौकार बसला, थोडासा क्षेत्ररक्षणामध्ये आपल्याला बदल घडवणार. ज्या क्षेत्रात पॉइंट क्षेत्रात चौकार लगावलाय त्या क्षेत्रात डीपला सीमारेषेचा बचाव करण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केलाय. एक क्षेत्ररक्षक लॉंग ऑनला होता, त्यांनी लॉंग ऑफला बोलवलाय. लॉंग ऑनचा डीप मिड विकेटचा जो क्षेत्ररक्षक होता तो लॉंग ऑनला केलाय, आणि या ठिकाणी स्क्वेअर लेगला एक दिसतोय, डीप मिड विकेटला अजून एक क्षेत्ररक्षक दिसतोय. लेग साईडची सीमारेषा पूर्णपणे पॅक केली आहे, परंतु याही ठिकाणी या 3-2 क्षेत्ररक्षकाला भेदत चेंडू पार करतोय पुन्हा एकदा सीमारेषा 4 धावांसाठी. सुंदर फटकेबाजी, ज्या मैदानावरती अचूक गॅप आहे, कोणत्या ठिकाणी मोठी गॅप आहे त्या ठिकाणी चेंडू धाडला तर चौकार मिळू शकतो, तशा पद्धतीची फटकेबाजी या ठिकाणी होताना दिसते. पहिल्यांदा होताना दिसली ती आनंदकडनं, आणि आता मात्र आनंद माघारी परतल्यानंतर त्याची धुरा आपल्या खांद्यावरती घेतोय तो अर्थात फलंदाज हेमंत शेटगावकर. मॅन फ्रॉम वास्को हेमंत शेटगावकर. पुढचा चेंडू त्या ठिकाणी बघा स्टिअर केलाय, शेवटपर्यंत चेंडूची वाट बघितली, स्टिअर केलाय थर्ड मॅन क्षेत्रात, शॉर्ट थर्ड मॅन क्षेत्रात. धन्यवाद प्रजय, या ठिकाणी आपण या पेंडॉलवरती चढून या ठिकाणी आम्हाला चेंडू उपलब्ध करून दिल्याबद्दल तुमचाही मनापासून आभार. अतिशय सुंदर स्पर्धा, आणि त्या सुंदर स्पर्धेचं नियोजन या ठिकाणी आपल्याला पहिल्या दिवसात पाहायला मिळालं. 3रा षटकाचा खेळ या ठिकाणी प्रगती पथावरती 32 धावा अशी धावसंख्या ही धावफलकावरती लागलेले. मोठा फटका, या ठिकाणी मात्र प्रोटेक्शन दिसतंय डीप मिड विकेटला. 1 धाव मिळाली या फटक्यातून. एका धावेनं प्रितेशनं आपलं वैयक्तिक खातं उघडलंय. संघाची धावसंख्या त्यानं नेऊन ठेवली ती 33 धावांवरती, 33. चांगली धावसंख्या उभारण्यात, एक मजबूत धावसंख्या उभारण्याच्या दृष्टीनं एक चांगलं फाउंडेशन, एक भक्कम पाया रोवलाय तो अर्थात फलंदाजी करताना संभाजी वॉरियर्सनं. पुढचा चेंडू त्या ठिकाणी अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न, या प्रयत्नात आलेलं दिसते ते अपयश ते फलंदाज हेमंतला. परिणामी चेंडूची गणना ही निर्धाव म्हणून धाव फलकावरती केली जाते. धावसंख्या 33 धावांवरती स्थिरावते. 3ऱ्या षटकाचा या ठिकाणी एकंदरीत खेळ प्रगती पथावरती असताना
सुंदर गोलंदाजी, 2 चौकार ठोकल्यानंतर एक चांगलं कमबॅक कल्पेश आपल्याला मैदानावरती पाहायला मिळत आहे. पुढच्या प्रयत्नात एक स्वीपचा फटका, बॅटची लागलेली टॉप एज, चेंडूच्या पाठलाग करतोय तो यष्टीरक्षक, परंतु त्याच्याकडनं जोपर्यंत चेंडूवरती ताबा मिळवला जाईल तोपर्यंत फक्त एकच धाव ही प्रतिस्पर्धी संघाला मिळत आहे. एकंदरीत पहिल्या 3 षटकांचा खेळ या डावाचा समाप्त होतोय. अजूनही या डावाचा आपण विचार करूया तर फक्त 6 चेंडूंचा अर्थात एका षटकाचा खेळ असेल शिल्लक. पहिल्या 3 षटकात जमवल्यात त्या 34 धावा, पाहुण्या राहिलेल्या 6 चेंडूत अर्थात एका षटकात किती धावा जमवतोय संभाजी वॉरियर्स प्रथम फलंदाजी करताना आणि यश डेव्हलपर संघासमोर किती धावांचं उद्दिष्ट ठेवेल या सामन्यामध्ये हे देखील पाहणं तितकं औत्सुक्याचं. 3 षटकात 34 धावा जमवल्यात, अजून 6 चेंडूंचा अर्थात एका षटकाचा खेळ शिल्लक. का या ठिकाणी जशी फलंदाजी पहिल्या 3 षटकात आपल्याला पाहायला मिळाले तशीच फलंदाजी या ठिकाणी करत परत एकदा संध्याकाळच्या सत्रात 50 धावा जमवणारा हा संघ या ठिकाणी परत एकदा ठरतो का संभाजी वॉरियर्स हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. दुसऱ्या बाजूने गोलंदाजीच्या मोर्चावरती येताना दिसतोय तो अर्थात दत्तराज. पहिला चेंडू फसलेला फटका थेट गेला यष्टीरक्षकाच्या दिशेनं, तो मात्र कोणतीही चूक करत नाही. दुसरा धक्का, हेमंतची खेळी समाप्त. सलामीचा फलंदाज या नात्यानं मैदानामध्ये गेलेला हेमंत शेवटच्या षटकातील पहिल्या चेंडूवरती एक आक्रमक फटका खेळण्याचा प्रयत्न करतोय, त्याचा प्रयत्न मात्र फसतोय. एक सोपा झेल यष्टीरक्षकाच्या दिशेनं देत त्याची खेळी झाली समाप्त. दुसरा हादरा वैयक्तिक या ठिकाणी 3 चौकार त्यानं आपल्या खेळीत लगावले आणि 3 चौकाराच्या मदतीनं त्यानं धावा जमवल्यात त्या 14 आणि 14 धावांची त्याची खेळी झाली समाप्त. नवीन फलंदाज अनिश शेटगावकर मैदानावर जाताना दिसतोय. हेमंत शेटगावकर मागे परतल्यानंतर अनिश शेटगावकर त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज या नात्यानं मैदानामध्ये. बदलत्या नियमानुसार ज्यावेळी फलंदाज त्या ठिकाणी झेलबाद होतोय, नवीन फलंदाज त्या ठिकाणी स्ट्राईक एंडवरती. त्याच पद्धतीचा अनिश आता मात्र स्ट्राईक एंडवरती सामना करत दत्तराजच्या गोलंदाजीचा, ज्या दत्तराजनं या निर्णायक षटकातील पहिल्या चेंडूवरती एक महत्त्वपूर्ण सफलता त्यांना आपल्या संघासाठी या ठिकाणी मिळवून दिले. आखूड टप्प्याचा चेंडू होता, त्याच्यावरती त्या ठिकाणी अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न यावेळी मात्र फसतोय. परिणामी दुसराही चेंडू त्या ठिकाणी निर्धाव फेकला जातोय तो अर्थात दत्तराजकडून. पहिल्या षटकात जी सूरजनं कामगिरी केली त्यानंतरची 2 षटकं थोडीशी महागडी ठरली या मैदानाचा विचार करा तर, परंतु 4थ्या षटकात अतिशय सुंदर गोलंदाजी आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. 3ऱ्या षटकात पुन्हा एकदा फॉल स्ट्रोक, पुन्हा एकदा या ठिकाणी झेल घेण्याची संधी, ती मात्र सुटते. झेल सुटतोय आणि त्या मोबदल्यात 2 धावा धावून सहजगतीने पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावा मिळाल्या त्या अर्थात फलंदाजाला आणि मिळालेल्या 2 धावांचं रूपांतर झालंय ते 36 धावांवरती धावसंख्येमध्ये. अंतिम षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगतीपथावरती 36 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात या पहिल्या डावात संभाजी वॉरियर्स संघाची धावसंख्या खेळतो त्या ठिकाणी यश डेव्हलपर संघाविरुद्ध. हा मात्र चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन करण्याचा प्रयत्न, परंतु या प्रयत्नात आपल्या दिशेपासून भरकटला आहे तो अर्थात गोलंदाज दत्तराज. उजव्या यष्टीचा बराच चेंडू बाहेर फेकतोय, त्यामुळे पंचांना थोडीशी कसरत करावी लागते. पंच दोन्ही हात समांतर करतायत. समालोचन कक्षाकडे त्यांनी इशारा केला हा चेंडू स्वर असल्याचा. एक अवांतर धाव आणि अवांतर धावेच्या मोबदल्यात धावफलक 37 वर. पुन्हा एकदा थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू जरूर होता, परंतु या खेळपट्टीवरती काहीसा खाली राहिला, त्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी अंदाज चुकतोय. 22ची खूण पंचांकडनं केली जाते. 22च्या स्वरूपात जरूर एक धाव त्या ठिकाणी संभाजी वॉरियर्सच्या खात्यामध्ये जोडली जाते. धावसंख्या येऊन पोहोचली ती 38 धावांवर. 2 गाड्यांच्या मोबदल्यात अंतिम षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगतीपथावरती. या षटकाचा विचार करूया, फक्त आतापर्यंत धावा त्यांनी खर्ची घातल्यात त्या मला वाटतं 3. पुढचा चेंडू त्या ठिकाणी मिड विकेटच्या दिशेने खेळलेला फटका, 2 चोटी धाव घेण्याच्या प्रयत्नात, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्न फसलाय. धावबाद होतोय फलंदाज, 3रा धक्का बसतोय. शेवटच्या निर्णायक षटकात किती धावा जमवू शकतो, जास्तीत जास्त धावा जमवण्याचा प्रयत्न होताना दिसतो तो संभाजी वॉरियर्सकडनं. या प्रयत्नात एका धावेचं रूपांतर 2 धावेमध्ये करावं, अतिरिक्त दबाव टाकावा क्षेत्ररक्षकावरती, हा प्रयत्न होताना दिसला. परंतु या प्रयत्नात स्वतः या ठिकाणी आपल्या जाळ्यात अडकले जातात ते फलंदाज. धावबाद होऊन माघारी परतलेत. 3रा धक्का, संघाची धावसंख्या 39 धावांवरती. नवीन फलंदाज संदेश नॉन स्ट्राईक एंडला. आखो टप्पाचा चेंडू, पुलचा फटका, निश्चितपणे डीप स्क्वेअर लेग सीमा पार. 6 धावांसाठी सुंदर त्या ठिकाणी
या ठिकाणी फटकेबाजी शेवटच्या षटकात आपल्याला शेवटच्या चेंडूवरती पाहायला मिळाले. जे पहिले 5 चेंडूत जी कामगिरी केली होती, एक चांगलं पृथक्करण वाटत होतं गोलंदाजाचं, परंतु शेवटच्या चेंडूवरती खेचलेला षटकार गोलंदाजाचं पृथक्करण बिघडलं. पहिल्या 4 षटकात तब्बल 45 धावा जमवल्यात आणि विजयासाठी आवश्यक आहेत त्या 46 धावा. हा सामना जिंकण्यासाठी ते यश डेव्हलपर संघाला. काय होईल सामन्याच्या दुसऱ्या डावामध्ये? 46 धावांचा यशस्वी रीतीनं पाठलाग करतो का? कारण आजपर्यंत आजच्या दिवसाचा या स्पर्धेचा विचार करूया तर 44 धावांचा पाठलाग फक्त 2च संघांनी केलाय आणि आता मात्र गरज आहे ती 46 धावांची हा सामना जिंकण्यासाठी. काय होईल, काय होईल या सामन्याच्या दुसऱ्या डावामध्ये? यश डेव्हलपर संघाचे फलंदाज या 46 धावांचा यशस्वी रीतीनं पाठलाग करतील का? दुसऱ्या बाजूनं संभाजी वॉरियर्स संघाचे हे गोलंदाज ज्या पद्धतीनं फटकेबाजी जो आत्मविश्वास फलंदाजांनी कमावला त्या आत्मविश्वासावर कायम राहत या ठिकाणी यशस्वी रीतीनं बचाव 45 धावांचा करत 46 धावांच्या आतमध्ये रोखून ठेवतोय प्रतिस्पर्धी संघ यश डेव्हलपर. सांगण्यासाठी समालोचन कक्षामध्ये पुन्हा एकदा बदल समालोचन करण्याची विनंती करतोय आमचे साथी समालोचक मॅन फ्रॉम बांदा मिस्टर जय भोसले आणि या सामन्यातून मी गुरु चिटणीस तुम्हा सर्वांची काही वेळा करता रजा घेतोय. धन्यवाद. वेलकम मिस्टर जय भोसले. फुडली मॅच जातली ती संभाजी वॉरियर्स जी मॅच आता खेळटात ते आणि मथुरा फार्म्स. सो मथुरा फार्म्सान रेडी रावचे आणि आपले प्लेइंग 11 लिस्ट हाडून दिल्या जाता. सो ही मॅच जावन रोकडो टॉस जातलो कित्याक आयच्या दिसाक आमकां आनी हेच्या फाटल्यान 2 मॅची उरला. सो काळोख जावच्या पयलीं खेळपाक जाय. ऑलरेडी हांगासर 5 जाल्ले आहा. सो कित्याक बॉल आउट बीन जाला आनी टायम जातलो आनी तुमकां मागीर फाल्यां आनी परत सकाळीं फुडें येवन मॅच खेळपाक नाका. त्या खातीर आयच्या आयज काबार करया. सो मातशें सगळ्यांनी कॉपरेट करपाचें. अजून खंयचीच टीम ह्या सेशनांतल्यान आउट जाल्ला. सगळ्यांक चान्स आसा. इक्वल पॉयंट जाला बॉल आउट जातले. जशें सकाळच्या सेशनाक एक टीम जी मथुरा वॉरियर्स पेडण्याची टीम डायरेक्ट पावली 3 3 मॅची खेळोन आणि श्री बाराभूमी वॉरियर्स एश डेव्हलपर्स मराठा वॉरियर्स. सो यंग बॉयज ऑफ कुलवाडा आणि बजरंग 11 आणि बाराभूमी वॉरियर्स या 3 मॅची भितर बॉल आउट जाल्लो आणि त्या बॉल आउटा भितर बजरंग 11 ही टीम जिखली आणि सुपर 6 क्वॉलिफाय जाली. सो कोणीच होप सोडनाका आणि क्रिकेट खेळत राहा. देव बरें करूं. धन्यवाद रुपेश, धन्यवाद गुरु चिटनीस. फिर एक बार हार्दिक स्वागत है. 46 रनों का पीछा करना है. 19 रन की एक शानदार बारी आनंद पाटिल की. 3 चौके 1 छक्के के साथ और हेमंत शेटगांवकर के 3 चौके और आखिरी गेंद के ऊपर प्रीतेश के बल्ले से निकला एक शानदार छक्का और जिसके चलते हुए निर्धारित 4 ओवर में 45 रन बनाए और 46 रनों का लक्ष्य रखा है. और प्रारंभिक जोड़ी मैदान पर स्ट्राइक पर स्वप्निल मलिक विकेट कीपर बैटर और नॉन स्ट्राइक एंड पर सूरज पौरव. पिछले मैच का मैन ऑफ द मैच. इस खिलाड़ी के बारे में क्या कहे. पावर प्ले का ओवर शानदार डाला था. सिर्फ एक चौका उस ओवर में निकला. कुल निकले थे उस ओवर में 5 रन. लेकिन बाकी के 3 ओवरों की अगर बात की जाए तो निकले हैं लगभग 39 रन. एक शानदार बल्लेबाजी करनी चाहिए अब ये आनंद पाटिल गेंदबाजी के मोर्चे पर. ये ऑलराउंडर खिलाड़ी है. टीम की रीढ़ की हड्डी है ये खिलाड़ी. निश्चित रूप से सामना करेंगे स्वप्निल उर्फ बाबा मलिक मैन फ्रॉम आशापुर. पहली गेंद ऑफ स्टंप के बाहर जमीन के सहारे खेलने की कोशिश. पॉइंट पर खिलाड़ी ने उसको जब तक फील्ड कर दिया. 1 रन के साथ चोर बदला, खुद का खाता खोला. टीम की रन संख्या को यहाँ पर शुरुआत करते हुए शानदार स्ट्रोक के लिए जाने जाते. लेदर बॉल क्रिकेट भी खेलते हैं. विकेट कीपर बैटर है ये और हमेशा अपने टीम के लिए 100% योगदान देने के लिए जाने जाते हैं. गोवा राज्य के एक होनहार खिलाड़ी, ऑलराउंडर खिलाड़ी के हैसियत से आनंद पाटिल फिर एक बार. और इस बार बड़ा शॉट लगाने की कोशिश. सूरज के बल्ले के ऊपर चढ़ी नहीं गेंद. 1 रन लगभग शॉट मिड विकेट पर जब तक गेंद को फील्ड किया जाता. 1 रन के साथ दोनों बल्लेबाज अपना अपना खाता खोल चुके हैं. 2 रन बगैर किसी नुकसान पर 46 रनों के जवाब में. पावर प्ले का ये पहला ओवर प्रगति पर. फील्ड की सजावट देखिए किस तरह से फील्ड सजाई गई है. मिड ऑन डिप्स के लेग पर 1-2 खिलाड़ी ये मौजूद.
और इस बार ऑफ स्टंप के बाहर थोड़ा सा देखिए घुटना टेक, तमाशा देख, गेंद निकल रही है कवर, डीप एक्स्ट्रा कवर से सीमा रेखा पार, 4 रन के लिए एक नजाकत भरा स्टाइलिश एक क्लासिकल चौका देखने को मिला स्वप्निल मलिक के बल्ले से। प्रज्योत पेंडलर बॉल पडला तर मागचा कार्ड चौके के साथ टोटल पहुंचा 6 रन पर। यह ऑफ स्टंप के बाहर थी, पहली बाप लिया था कि आनंद पाटिल लगभग टारगेट कर रहे हैं ऑफ स्टंप यॉर्कर को और उसीलिए वो अंदाज में अपना रूम बनाया। फिर एक बार ये सीधी बल्ले के साथ ये भी निकलेगी, 1 बाउंस सीमा रेखा के बाहर, बैक टू बैक बाउंड्री, एक नजाकत भरा स्ट्रोक देखने को मिला। पहला स्ट्रोक था एक जो कि सोचा समझा स्ट्रोक और ये था ताकत भरा स्ट्रोक, ना देखी मूरत ना देखी सूरत, टीम को चाहिए थी ये जरूरत, एक शानदार चौका और टोटल अब पहुंचा जो कि 10 रन पर। बहुत ही शानदार बल्लेबाजी मैदान पर आमना सामना, दोनों आइकॉन खिलाड़ी आमने सामने अपने टीम के लिए मैदान के भीतर लड़ते हुए। एक खिलाड़ी नॉस्टर गेंद के ऊपर आइकॉन खिलाड़ी जो कि सूरज परब और स्ट्राइक पर क्या बल्लेबाजी कर रहा है, 2 चौके बैक टू बैक लगा चुका है ये खिलाड़ी अपने टीम के लिए, बहुत ही शानदार बल्लेबाजी को अंजाम दे रही है। आनंद पाटिल फिर एक बार, और इस बार जमीन के सहारे खेला लेकिन डीप में खिलाड़ी तैनात, डीप एक्स्ट्रा कवर पर, शॉर्ट एक्स्ट्रा कवर पर जब तक गेंद को फील्ड किया जाता है। 1 रन और खाते में जुड़ा, 1 रन के साथ साथ टोटल पहुंचा 11 रन पर। 2 बड़े शॉट की आवश्यकता थी, वो निकले 2 बड़े शॉट स्वप्निल के बल्ले से। आखिरी गेंद का इस ओवर का खेल बाकी है, 46 गेंद और बल्ले का कोई संपर्क नहीं, अच्छी गेंदबाजी, ओवर समाप्त हुआ, पावर प्ले में निकले 11 रन बगैर किसी नुकसान पर। 46 रनों के जवाब में अब 35 रनों की और आवश्यकता और गेंदें बची है 18, प्रति ओवर लगभग 12 के औसत से रन बनाने पड़ेंगे। और नजाकत की बात की जाए, दोनों टीमों ने अपने प्रारंभिक मुकाबले जीते हैं, देखना पड़ेगा क्या लगातार दूसरा मुकाबला जीतने की कोशिश टीम करती है, पूरे अंक यहां पर प्राप्त कर लेते हैं, 4 पॉइंट किसके खाते में जमा हो जाएंगे ये देखने वाली। So 11 runs have been scored and 35 runs required in 18 balls. All 10 wickets in hand and both these batters are out in the middle. So let's see the field here set for Baba Malik, who is very good on both sides of the wicket. So it's imperative here for the captain to set the right field. Hemant Shedgaonkar, the icon of Sambhaji Warriors, very well knows the strengths of both these batsmen. That is long on, one of the best fielders around in today's game. Anand Patil patrolling that long on region. Mid wicket, square leg, and covers and long off are the far fielders outside the 30-yard. In comes the ball. In comes Prabhas and misses that ball. That's not a bad shot option here as the fielders were inside and he just wanted to go up and over that short square leg region fielder. So a dot ball to start the proceedings. It's very important that at least they get 8 to 9 runs, 10 runs in this over to keep up with the pace of the required runs per over, whereas the bowling team will consider that we have to get a wicket, at least a wicket in this over. Good bowling, very good bowling here. Good length, very good pace and hitting the hard length. Not on the wicket, just bowling wide outside around the 4th or 5th stumps. So very smart piece of bowling here from the bowlers of Sambhaji Warriors. Sambhaji Warriors have won one match out of 1. Anand CS developers have won 1 out of 1. So this match is important for both the teams. Once again, and keeper failed to collect. That gives a chance for Suraj Parab now with that big swing. A little error here
And you can see that the batter Baba Malik was a little under pressure. He knew that the bowler was bowling well. He was trying to play the cut shot. The ball is bouncing little more, and it could have been the third dot ball. Now little opening has been given in this floodgate for the batting team. This time he goes for the big one. Didn't time it that well, and 4 runs. This should have been stopped. This is an important 4 runs here for Anand CS developers. This over was turning out to be good one for Sambhaji Warriors. This was not timely shot, but it was in the gap. Little better fielding effort. And who is the man? Last man on this ground to give a boundary. Anand Patil. Welcome Prashal Desai as well. PI, who is also a cricket fanatic, and he is out watching this match closely. This time, no chance, inside edge. Big swing, wild swing that Suraj Parab is known for. Still a good over, still just conceded 5 runs, which takes the total to 16 runs. So 30 runs required, still 30 runs. 30 runs is not easy to get in 2 overs. Because these are the big boundaries. Normally you can see the boundaries of 50 meters. This is almost close to 55-60 meters. A wonderful ball right in the block hole. Dug it out for a single against Anand Patil. They want to go for the second run. This is better running between the wickets. Well, the outfield sometimes here is a little up and down, little bumpy. So you got to be very careful while coming close to the ball. And 2 runs conceded here in the last ball that will finish over number 2. It's 18 without loss. 28 runs are required now in 12 balls. Each and every match is important for all the teams. It's very good to see from Anand Patil. I will tell you why. Because he was supposed to play the semi-finals in SK Jogging Big Day-Night Taluka level cricket tournament, where Fatorda are supposed to play the semi-finals against RV Kurgaon. And he has chosen Kshatriya Maratha Premier League as his first option, KMPL 0.2. So that's nice from Anand Patil that he has given his time here in Kshatriya Maratha Premier League. That's good to see. As he knows very much that this is an important tournament here, and he is an important player for his team, for his owner. So he has given that valuable time. That owner has picked him in his side by big points. So it's his right opportunity. It's time to pay back, time to give back his time for the worth that has been given by the owner for him. Right in the block hole once again to Anand Patil. This should be just a single. The ball bounces a little bit more, but still just going to be a single. So starts off with a single, which takes the score to 19. 27 more runs required. You can see the pressure piling upon Anand CS developers. Just a 6 will change the scenario. Just 1 or 2 sixes will change the entire scenario. Once again, right in the block hole. Right in the block hole. Oh, misfield here. This is poor running between the wickets by Baba Malik. This should have been easy 2 runs. They felt that there won't be a misfield here from the fielder in the deep. You should always run fast, as the coaches tell you. If you do a mistake, then there is a chance for the second run. Once again, could not find the gap. 3 singles of the 3 balls. Singles won't get them anywhere. Singles is not what they want. They want a 6. It is the 3rd over in that first game that Anand CS developer played, where Suraj Parab hit 2 sixes. 3rd match, 3rd over changed the scenario for them. Can they do it in this 3rd over? Once again, missed here. And Suraj Parab still wants the strike. Only 3 runs considered. What a lovely over here from the bowler. Vedant.
Just 21 on the board. Still 25 more runs required. So the big task ahead. Not easy to get 40 plus on this ground. Oh, once again he missed it. This is a very good line bowled here by Vedant, and there's Baba Malik is back in the pavilion. So nothing going right here in this over. What a fantastic over. Credible over from Vedant. Just considered 3 singles against the top 2 players of this competition, Suraj Parab and Baba Malik. In comes Dattaraj Parab. Will be on a strike as it was a run out at the striker's end. Now the match has definitely been more difficult. In fact, the ask is been by the bowler. Bowler has bowled wonderfully in this, and he has crept up the run rate to more than 20. And this is going to be an important ball. If he can just give a single or maybe 2 couple of runs, there will be 23 or 25 runs required of the last over, which will make 4 sixes requirement in the last over. Not easy on this ground. Absolutely not easy. Whoever might be the batsman. The Sambhaji Warriors bowlers are doing a great job. In comes the last ball of the 3rd over. Oh, he goes for the big one. He has not timed it well. Might go for 6 runs. He goes for 6 runs. Here is the Dattaraj Parab coming all the way from Mandrayam to Fatorda, and he has hit that only one ball. Opportunity was there, and he's taken it in both hands. Great swing of the bat. Takes the score to 27. 19 runs required of 6 balls. Who is going to bowl this over? There will be a lot of pressure. A lot of tension, lot of cheer, lot of chanting, lot of noise on this ground, on this match, as they know that it's not easy to be bowling at a stage for any of the bowlers. And up against Dattaraj, who has scored 1 6 off 1 ball, and also Suraj Parab. Bowler's name, please. Bowler's name, please. Pritesh. So in comes Pritesh. Here's the first ball of the last over. Oh, he just swings a big swing. There was a chance. It was in the slot. But he is trying to play in that same region in the mid-wicket square leg where he gets the power. So 1 ball well in favor of Sambhaji Warriors. A great start here from the bowler. This time also it should be maybe at the most 2 runs. Maybe the ball is running towards the fence. Maybe a 4. Maybe. And it may be converted into a sure boundary. This should have been stopped there. The ball kept running and running and running away from the fielder. And it was like only the ball was going to be victorious over there. The score moves on to 31. 15 runs required of 4 balls. 15 of 4 is the equation. It's still difficult. So Anand Patil just wants to get the fielders in the right position. He's himself marshalling that important region of long on. Suraj Parab with the big bat lift and bat swing, just like Brian Lara had in his times. Gives it a full go. Here comes the next ball. Oh, he missed it. It was a short ball. He missed it altogether. And missed the footings as well. So 14 runs required of 3 balls. Can Dattaraj, who has struck that only 1 ball that he has faced to 6. So 14, you can say certainly Sambhaji Warriors will be in as the favorite team for the last 3 balls. 14 of 3. So lots of support here for Pritesh as well. And here is Dattaraj Parab. Can he do it? He goes for the big one. Doesn't time it that well. It should be just a single.
And he goes, This is good batting here. This should have been just a single. He throws at the keeper's end. And another run considered. So the match is still alive in the last over. 2 balls, 12 runs. 2 balls, 12 runs. We have seen this was the same scenario when Sanil Sawant was playing. And he hit 1-6. And the last ball was a dot ball. And we are certainly in that same scenario. Can the Tiraj Parab do it for Anand CS developers? He goes! He goes! This is mighty one! Oh, take about the Tiraj Parab. You have still kept the match alive on the last ball. I told you he has come all the way from Mandrem. He has come all the way because he wants to shine on this KMPL 0.2 edition. And he is showcasing his class and talent and the might that he possesses. Wow, what a game of cricket. Can he repeat Dinesh Karthik? Can he repeat Javed Miadad? Can he repeat Rinku Singh, who is a recent hero in IPL? This should be wide. This should be wide. So still 5 runs are required. You can see the tension creeping. You can see, I think the hands will be shivering. It's not easy in this situation. Nobody wants to face the heat. Just one good ball is required and just one good shot is required for the batting team. It's just one away, both the teams. He goes for the big one. He didn't time it that well. Anand Patil. There is a protection also and it's just going to be single. So very good end for Pritesh. Very good try here from the Tiraj Parab in the end. But I think they have falling short by 3 runs. So congratulations to Sambhaji Warriors for winning this match. And a fantastic KMPL 0.2 is raging on. Still 2 matches left in this match. So the heart goes out to the Tiraj Parab. He gave it a good fight. But I think congratulations to Sambhaji Warriors. Captain of Sambhaji Warriors, please come for the toss and Mathura Farms. Captain of Mathura Farms and Captain of Sambhaji Warriors, please. याच्या फाटल्यान आणि एक मॅच खेळोवपाक जाय आमकां. हांव रिक्वेस्ट करता दोन्ही कॅप्टनांक, कॅप्टन ऑफ संभाजी वॉरियर्स आणि कॅप्टन ऑफ मथुरा वार्म्स मातशे आपले प्लेइंग 11 घेवन येवचे. आमकां आणि एक मॅच खेळोवपाक जाय. सो मातशे कॅप्टनाक हांगा येवचे. प्लेइंग 11 चेंज करचे. थँक्यू डीजे. मातशें कमी कर. हांव रिक्वेस्ट करता कॅप्टन ऑफ आमकां खेळोवपा न्ही आतां. आमकां खेळोवपा न्ही तुवें आतां. म्हणला कोणा खेळप ना तशें मेळना रे साणा. त्या खातीर म्हणना. सकाळच्या कित्याक लागून एक्स्ट्रा मॅच खेळूंक पडटली. जर ते रिजल्ट जर कळटा जाल्यार आमी ना ना तशें नाका. हॅलो सो हांगासर टॉस उडयतलो आमचो शाणेश देसाय ऑल द वे फ्रॉम कुंकलीम. मॅच रेफरी मातसो हांगा येवचो. कॅप्टन ऑफ हांव मागता कॅप्टन ऑफ संभाजी वॉरियर्स प्लीज कम फॉर द टॉच. हरीश डिस्कशन नाका. कॅप्टन ऑफ हेमंत टॉसाक यो. टायम जाता. सो मथुरा फार्म्स हांगासर टॉस जिखला. फिल्डिंग करताले आपले प्लेइंग 11 लिस्ट बेगीन दिवचे आणि जो प्लेयर चेंज करपाक जाय तो प्लेयर चेंज करपाचो. तुम्ही फाल्यां मरा आम्ही आहे या आमच्यात न्हू रे. कोण या ते आता तो हेमंत बेन. हय आमचो चालू
प्रजेश 3 लिंबू अंपायरांक 3 लिंबू. थँक्यू डीजे थँक्यू. चला चला 5:30 वाजलेत. यानंतर अजून एक सामना व्हायचा आहे, त्यामुळे मैदानावरती कोणी टाइमपास करू नये. पंच सक्त ताकीद द्या सर्व खेळाडूंना. दुपारच्या सत्रातील 5वा सामना. एकंदरीत या मैदानाचा आजच्या दिवसाचा विचार करूया तर 11वा सामना या सामन्याला सुरुवात होताना दिसतंय. मथुरा फार्म्स विरुद्ध त्या ठिकाणी संभाजी वॉरियर्स या दोन संघादरम्यान सुरू असलेला सामना. या सामन्याचा पहिला चेंडू रिव्हर्स स्वीपचा फटका. चेंडू जातोय सीमा पार. इट्स सिक्सर. आल्याला झालेलं षटकारानं स्वागत आणि निश्चितपणे एक चांगला फटका डीप पॉइंटच्या सीमा क्षेत्राबाहेर 6 धावांसाठी लगावतोय तो अर्थात आनंद पाटील. आनंद पाटील एक चांगला खेळाडू आहे. विचार केला संभाजी वॉरियर्स संघाचा प्रत्येक साखळी फेरीच्या सामन्यात याच आनंद पाटीलनं निर्णायक खेळ आपल्या संघासाठी साकारल्यात. पहिल्या सामन्यात तर त्यानं तब्बल 49 धावांची खेळी केली. दुसऱ्याही सामन्यात मला वाटतं जवळपास 19 धावांची खेळी केली होते. आणि या सामन्यात तिसऱ्या साखळी फेरीच्या सामन्यात पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसरा चेंडू निर्धाव अशी आतापर्यंत त्याची कामगिरी फलंदाजीमध्ये.
पुन्हा एकदा अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न शफल झाला होता उजव्या एसटीच्या बाहेर लेग साईडच्या दिशेनं फाईन लेग क्षेत्रात ज्या ठिकाणी प्रोटेक्शन नाही आहे त्या ठिकाणी फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न फसतोय चेंडू चुकतोय आणि चेंडू मात्र थेट यष्ट्यांवरती जाऊन आदळतोय. थँक्यू रुपेश. अखंड गोमंतक क्षत्रिय मराठा समाजासाठी समाजात ऐक्य निर्माण करण्यासाठी समाज बांधवांसाठी ही स्पर्धा भव्य दिव्य रकमेची तब्बल 1,96,000 रुपये 1,96,000 रुपयाची ही पारितोषिकाची स्पर्धा या सुंदर अशा मडगावच्या मैदानावरती आणि ज्याचं निश्चितपणे श्रेय द्यायला पाहिजे ते अर्थात रुपेश देसाई आणि त्यांच्या सगळ्या टीमचं एक सुंदर आयोजन. आजपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. आज आणि उद्या असे 2 दिवस ही स्पर्धा या मैदानावरती खेळवली जातील आणि आजच्या स्पर्धेचा पहिला दिवसातील तब्बल हा 11वा सामना आणि 11व्या सामन्यात पहिला गडी बाद झाला आनंदच्या स्वरूपात 6 धावांवरती. त्यानंतर मात्र धावसंख्येला लागलेले ब्रेक्स आपल्याला पाहायला मिळत आहेत ते संभाजी वॉरियर्स संघाकडून. 6 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात पहिल्या षटकाचा अर्थात पहिला पॉवर प्लेच्या षटकाचा खेळ या ठिकाणी प्रगती पथावरती असताना अशी धावसंख्या. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बीट झालाय फुलर लेन पद्धतीने चेंडू अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न फसतोय चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या स्थिरावलेली ती 6 धावांवर. पहिल्या चेंडूवरती एक स्विचचा रिव्हर्स स्वीपचा एक देखणा षटकार परंतु त्यानंतर धावा येणं जवळपास या ठिकाणी बंद झालंय असं म्हटलं तर काही या ठिकाणी वावगं ठरणार नाही. पुढचा चेंडू बॅकफुटला जाऊन हलक्या हाताने खेळून काढला कवसला. 1 धाव मिळतं. 1 धावेने धावसंख्या येऊन पोहोचली ती 7 वरती. 1 धावेनं आपलं खातं उघडलंय ते अर्थात फलंदाज मला वाटतं प्रितेशनं. पहिल्या षटकात धावा झाल्यात त्या 7 आणि या 7 धावांच्या मोबदल्यात 1 गडी माघारी परतलेला नाणेफेक हरल्यानंतर खरं तर प्रथम फलंदाजी करताना दिसतोय आपल्या मैदानावरती तो संभाजी वॉरियर्सचा संघ. पहिल्या षटकाचा या ठिकाणी खेळ संपलाय. त्यानंतर अजूनही 3 षटकांचा या डावातील खेळ असेल शिल्लक अर्थात 18 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक. प्रथम फलंदाजी करताना संभाजी वॉरियर्सनं पहिल्या सामन्यात तब्बल जमवल्यात 56 धावा. त्यानंतर दुसऱ्या सामन्यात 45 धावा जमवल्या होत्या. या सामन्यात पहिल्या षटकात 7 धावांपर्यंत मजल मारले. यानंतर अजूनही 3 षटकांचा खेळ असेल येणं बाकी राहिलेल्या 3 षटकात कशा रीतीची फलंदाजी कशा रीतीची फटकेबाजी या ठिकाणी संभाजी वॉरियर्सचा संघ करतील हे देखील पाहणं उत्सुकाचं ठरेल. पुढचा चेंडू त्या ठिकाणी नवीन षटकातील पहिला चेंडू स्टिअर केला जातोय शॉर्ट थर्डमॅनला. त्या ठिकाणी थोडीशी गफलत परंतु चांगलं बॅकअप ठीकठाक बॅकअप. निश्चितपणे त्या ठिकाणी दुसरी धाव घेणार नाहीत फलंदाजाची पुरेपूर दक्षता क्षेत्ररक्षकांनी घेतली. परिणामी या प्रयत्नात फक्त 1 धावेवरती मानावं लागलंय समाधान. 1 धावेने धावसंख्या 8 धावांच्या टप्प्यावरती. दुसऱ्या षटकाचा एकंदरीत हा खेळ प्रगतीपथावर. हा मात्र उजव्या एसटीच्या बराच बाहेर. पंचांचा इशारा स्क्वेअर चेंडू म्हणून येईल यात काही शंकाच नाही. स्क्वेअरच्या स्वरूपात मिळालेले एक अवांतर धाव आणि अवांतर धावेच्या मोबदल्यात धावसंख्या आता मात्र 9 धावांच्या टप्प्यावरती येऊन पोहोचली ती अर्थात 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. 9 धावा 1 गडी बाद. पुढचा चेंडू त्या ठिकाणी गुड चांगला पिकअप फटका त्या ठिकाणी मिड विकेटला आपल्याला पाहायला मिळतो. डीप मिड विकेटला प्रोटेक्शन सीमारेषेच्या नजदीक. त्यामुळे या देखण्या फटक्यातून फक्त 1 धावेवरती समाधान मानावं लागलं ते हेमंतनं 1 धावेनं आपलं वैयक्तिक खातं उघडलंय. संघाची धावसंख्या दुहेरी आकड्यात अर्थात 10 धावांवरती त्याने नेऊन ठेवले. दुसऱ्या षटकाचा मैदानावरती खेळ प्रगतीपथावर निर्धारित 4 षटकांचे सामने या दिवसात आपण जर विचार केला या स्पर्धेचा जर विचार केला तर आखूट टप्प्याचा चेंडू बॅकफुटला गेलाय. त्या ठिकाणी डीप एक्स्ट्रा कव्हरला त्या ठिकाणी प्रोटेक्शन दिसतंय. त्या ठिकाणी खेळलेला हा फटका त्यातून मिळाली पुन्हा एकदा 1 धाव ती फलंदाज अर्थात प्रितेशला.
एका धावेने धावसंख्या आता मात्र पुढे सरसावली, येऊन पोहोचली 11 धावांच्या टप्प्यावरती. एका गड्याच्या मोबदल्यात नाणेफेक हरल्यानंतर खरं तर प्रथम फलंदाजी करताना दिसतोय तो संभाजी वॉरियर्सचा संघ. दुसऱ्या बाजूने मथुरा फार्म्स ज्याने सुरुवातीचे दोन्ही साखळी फेरीच्या सामने, ज्या दोन्ही साखळी फेरीच्या सामन्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. स्पर्धेचा शेवट त्या ठिकाणी गोड करावा, विजयानं करावा या इराद्यानं उतरलेला हा दिसतोय तो मथुरा फार्म संघ. तर दुसऱ्या बाजूने खेळत असलेला संभाजी वॉरियर्सचा संघ आपली विजयाची परंपरा कायम राखण्याच्या इराद्यानं मैदानात या शेवटच्या साखळी फेरीच्या सामन्यात त्यांच्या संघासाठी आपल्याला मैदानात दिसतोय. धावसंख्या 12 धावा धावफलकावरती परिवर्तित झालेले. पुढचा चेंडू फसलेला फटका, बॅटची टॉप एज लागतंय, चेंडू जातोय शॉर्ट फाईन लेग, शॉर्ट थर्ड मॅन क्षेत्रात. दुसरा धक्का संभाजी वॉरियर्स संघाला बसलाय. हेमंतची खेळी झाली आहे समाप्त. 2 गडी बाद 12 अशी धावसंख्या एकंदरीत. दुसरा षटकाचा खेळ प्रगतीपथावरती असताना नवीन फलंदाज मैदानामध्ये. हळूहळू पावलं 9 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपल्याला दिसतोय. जरा फलंदाजाचं नाव सांगा, बॅट्समन नेम, बॅटर नेम. पुढचा चेंडू त्या ठिकाणी बघा फाईन लेगला गेलाय, परंतु त्या ठिकाणी बघा थोडीशी गफलत आपल्याला पाहायला मिळते. क्षेत्ररक्षण थोडंसं गचाळ आपल्याला पाहायला मिळालं. ज्या ठिकाणी फक्त 1 धाव आली असती त्या ठिकाणी मात्र 2 धावा या ठिकाणी धावून पूर्ण केल्या जात आहेत. नवीन फलंदाज या नात्यानं मैदानामध्ये हेमंतच्या जागेवरती नवीन फलंदाज केलाय तो अर्थात निचल शेट्टी. 2 धावेने धावसंख्या 14 वरती. लोअर फुल टॉस, त्याच्यावरती खेळलेला फटका, क्षेत्ररक्षक बघा पायानं अडवण्याचा प्रयत्न, जणू काही फुटबॉलचा सामना मैदानावरती सुरू आहे की काय अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रोटेक्शन केलंय चेंडूचं. 2 हात घेतला होता, एक चांगला एफर्ट लावला होता तर हा हाफ चान्स त्याला फुल चान्स मध्ये कन्वर्ट करता आला असता, परंतु त्याच्याकडनं एक अपुरा प्रयत्न आणि त्याचं रूपांतर 2 धाव्यामध्ये या ठिकाणी सहजगतीनं मैदानावरती झालं. मिळालेल्या या 2 धावा आणि या 2 धावेच्या मोबदल्यात धावसंख्या 16 धावांच्या टप्प्यावरती. दुसऱ्या षटकाचा या ठिकाणी खेळ देखील मैदानात समाप्त. पहिल्या 2 षटकात फक्त 16 धावा, एक चांगली गोलंदाजीची सुरुवात आपल्याला मथुरा फार्मशी त्यांच्या शेवटच्या साखळी फेरीच्या सामन्यात, परंतु ज्यावेळी आनंद पाटील स्वस्तामध्ये गारद झाल्यानंतर, त्यानंतर हेमंत देखील स्वस्तामध्ये बाद झाल्यानंतर थोडासा या ठिकाणी अडखळत या ठिकाणी सुरुवात मी तर म्हणतो संभाजी वॉरियर्स संघाचे. गोलंदाजीच्या मोर्चावरती विश्वजित येताना दिसतोय. विश्वजित कशा पद्धतीची गोलंदाजी करेल हे देखील पाहणं उत्सुकाचं. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे 30 षटक घेऊन विश्वजित. पहिला चेंडू विश्वजितचा, फसलेला फटका, चेंडू हवेमध्ये, बराच वेळ क्षेत्ररक्षक चेंडू खाली, अचूक झेल टिपतोय. खेळी समाप्त झाली आहे प्रितेशची. 3रा धक्का संभाजी वॉरियर्स संघाला. निर्णायक राहिलेल्या 12 चेंडूत मनमरात फटकेबाजी करावी, एक आव्हानात्मक धावसंख्या प्रतिस्पर्धी संघासमोर उभारावी, हा प्रयत्न या ठिकाणी करण्याच्या नादात 3ऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न फसतोय तो प्रितेशचा. त्याला माघारी परतावं लागतंय. 3रा धक्का बसलाय संभाजी वॉरियर्स संघाला. संघाची धावसंख्या येऊन पोहोचले आमचे गुणलेखक विराज सांगतात आम्हाला की एकंदरीत 16 धावांवर. नवीन फलंदाज आता मात्र अनिश मैदानामध्ये जाताना दिसतोय प्रितेशच्या जागेवरती. 3 गडी माघारी परतल्यानंतर संघाची धावसंख्या 16 धावा. 3ऱ्या षटकाचा एकंदरीत मैदानावरती खेळ प्रगतीपथावरती. 3ऱ्या षटकाची सुरुवात त्या ठिकाणी गडी गारद करत या ठिकाणी करताना दिसतोय. हा मात्र फसतोय फटका, पुन्हा एकदा उंच हवेमध्ये झेलात रूपांतर होतंय की काय बघायचं आहे, परंतु झेल या ठिकाणी सोडला गेला. पुन्हा एकदा एक उंच आकाशाला गवस निघालणारा फटका आपल्याला पाहायला मिळाला होता, परंतु यावेळी मात्र क्षेत्ररक्षकाकडनं थोडीशी चूक. मगाशी एक चांगला झेल टिपला गेला होता तो लॉंग ऑन रिजनला, यावेळी मात्र डीप स्क्वेअर लेगला थोडीशी चूक क्षेत्ररक्षकाकडनं झाली. झेल तर सुटला, त्या मोबदल्यात प्रतिस्पर्धी संघाला
3 धावांचा बोनस देखील मिळालेला या 3 धावांचा बोनस आणि मी सुटलेला झेल याचं रूपांतर आता मात्र धावसंख्येत 19 धावांवरती झालंय. तिसऱ्या षटकाचा एकंदरीत खेळ प्रगतीपथावरती 3 गडी बाद 19 अशी धावसंख्या ही धावफलकावरती. पुढचा चेंडू कव्हरच्या दिशेनं खेळलेला फटका, पाठलाग केला जातोय चेंडूचा. कव्हर पॉइंट रिजन वरनं चेंडूचा पाठलाग, परतीची फेक यष्टीरक्षकाच्या दिशेनं झालेला अचूक फेक आणि निश्चितपणे त्या ठिकाणी फलंदाज धावबाद होईल की काय. फलंदाज मात्र धावबाद होतोय. अजून एक धक्का बसलाय तो अर्थात संभाजी वारियर संघाला एकंदरीत बसलेला हा 4था धक्का. संघाची धावसंख्या येऊन पोहोचली 20 धावांवर. नवीन फलंदाज आता मात्र तुषार मैदानावर जाताना दिसतोय. पहिला चेंडू त्या ठिकाणी निर्धाव फेकला गेला तुषारसाठी, तो अर्थात गोलंदाजाकडून. पुढच्या प्रयत्नात पुन्हा एकदा पुढे सरसावत आक्रमक फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न पुन्हा एकदा साप चकलाय तो अर्थात तुषार. अतिशय सुंदर गोलंदाजी दुसऱ्या बाजूने विश्वजीतची या ठिकाणी या षटकात पाहायला मिळाले. जर झेल टिपला गेला असता तर निश्चितपणे विश्वजीतची गोलंदाजीचं पृथक्करण निश्चितपणे चांगलं स्कोअर बोर्डवर दिसलं असतं. या मात्र काहीच वेगळं करण्याचा प्रयत्न हा आपल्या दिशेपासून भरकटलाय. चेंडू फेकलाय डाव्या यष्टीच्या बराच बाहेर. पंचांनी दोन्ही हात समांतर केले. समालोचन कक्षाकडे त्यांनी इशारा केलाय. चेंडू स्वेर असल्याचा आणि या स्वेरच्या अवांतर धावेने धावसंख्या 21 धावांवर. पुढचा चेंडू पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या बाहेर. पंचांचा इशारा त्या ठिकाणी आलाय. पुन्हा एकदा चेंडू स्वेर असल्याचा. आता मात्र धावसंख्या येऊन पोहोचली ती 22 धावांवर. धावा एकंदरीत 4 गड्यांच्या मोबदल्यात संभाजी वारियर संघाची खेळतोय त्या ठिकाणी मथुरा फार्म संघाविरुद्ध. आखूट टप्प्याचा चेंडू त्याच्यावरती खेळलेला फटका जातोय त्या ठिकाणी डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला. 1 धाव मिळाली ती फटक्यातून आणि एका धावाने धावसंख्या येऊन पोहोचली ते अर्थात 23 वरती. पहिल्या 3 षटकांचा खेळ समाप्त. 23 धावांवरती धावसंख्या येऊन पोहोचले अर्थात गडी गारद झाले ते 4. राहिला या डावाचा विचार करूया. 6 चेंडूंचा खेळ आणि राहिलेल्या 6 चेंडूत कितपत धावा जमवू शकेल त्या ठिकाणी संभाजी वारियर संघ. शेवटच्या षटकात आक्रमक फटकेबाजी टॉप गिअरची फलंदाजी साकारत 35-36 धावांचं एक आव्हान उभारू शकेल का मथुरा फार्म संघाविरुद्ध, हे देखील पाहणं उत्सुकाचं ठरेल. की दुसऱ्या बाजूनं ज्या पद्धतीची गोलंदाजी पहिल्या 3 षटकात पहिल्या 3 गोलंदाजांनी केले तशीच काहीशी गोलंदाजी या ठिकाणी साकारत 4थ्या षटकात 30 धावांच्या आतमध्ये या ठिकाणी रोखून ठेवेल का मथुरा फार्मचा संघ संभाजी वारियर संघाला, हे देखील पाहणं तितकंच उत्सुकाचं. काय होईल शेवटच्या 6 चेंडूत या डावातील शेवटचं षटक 4थं षटक घेऊन गोलंदाजीच्या मोर्चावरती गोलंदाज येताना दिसतो तो संजील, तर फलंदाजीच्या मोर्चावरती त्या ठिकाणी तुषार. पहिला चेंडू त्या ठिकाणी फ्लिकचा गेलेला फटका फाईन लेग क्षेत्रात पहिली धाव पूर्ण केली जाईल आणि बघता बघता जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडूवरती ताबा मिळेल परतीची फेक करेल तोपर्यंत 2 धावा मात्र धावून सहजगतीनं पूर्ण केल्या गेल्या. धावून काढलेल्या 2 धावा आणि या 2 धाव्यांच्या मोबदल्यात धावसंख्या आता मात्र पुन्हा एकदा पुढे सरसावली येऊन पोहोचली ती अर्थात 25 धावांवरती अर्थात पाव षटकाच्या मजल्यावरती. अंतिम षटकाचा अर्थात 4थ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर. पुढचा चेंडू बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, परंतु या प्रयत्नात मात्र आलेलं दिसतंय ते अपयश. परिणामी चेंडू गेला आहे तो निर्धाव. पहिल्या 2 चेंडूत फक्त 2 धावा खर्ची घातल्या. धावसंख्या 25 धावांवरती येऊन स्थिरावल्या. राहिला या डावातील फक्त 4 चेंडूंचा खेळ. पाहूया ज्या राहिलेल्या 4 चेंडूत कशा रीतीची फटकेबाजी तुषारकडनं पाहायला मिळेल. पुढे सरसावलाय तुषार, मोठा फटका खेळलाय. चेंडू हवेमध्ये, चेंडूचा पाठलाग केला गेला परंतु अयशस्वी पाठलाग. एक गचाळ क्षेत्ररक्षणाचा नमुना, त्याचा फटका मात्र मथुरा फार्म संघाला बसतोय. ज्या ठिकाणी या फटक्यातून झेलबाद करण्याची देखील संधी होती. जरी चेंडू अडवला असता तरी फक्त 1 धाव मिळाली असती. त्या ठिकाणी गचाळ क्षेत्ररक्षण आणि त्याचा फटका, त्याचं रूपांतर 4 धावेत. धावसंख्या आता मात्र 29 धावांच्या टप्प्यावरती. हा मात्र फाईन लेगच्या दिशेने खेळलेला फटका
बॅकवर्ड स्क्वेअर लेगवरचा क्षेत्ररक्षक आपल्याला दिसतोय, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात करतोय, परतीची फेक करतोय, पुन्हा एकदा एकच धाव संघाला मिळेल. एकंदरीत 30 धावांच्या टप्प्यावरती धावसंख्या येऊन पोचले. चौथ्या षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगती पथावरती. 2 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक. राहिलेल्या 2 चेंडूत का एखादा मोठा फटका खेळत 36-37 धावांपर्यंत मजल मारून देईल का फलंदाज, हे देखील पाहणं उत्सुकाचं. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बघा, अक्रॉस दी लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न, लेग साईडच्या दिशेनं मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, उजव्या एष्टी बाहेर टाकणारा हा चेंडू, उजव्या एष्टीच्या बाहेर फेकलेला हा चेंडू, खेचून फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न. मोठा फटका, लोअर फुल टॉस पद्धतीचा चेंडू मिड विकेट रिजनला. चेंडूचा पाठलाग 2 क्षेत्ररक्षकांना केला जातोय, परंतु त्या 2 क्षेत्ररक्षकाला बीट करत चेंडू सीमा पार केलाय. शेवटच्या चेंडूवरती महत्वपूर्ण 4 धावा आणि या 4 धावांना समीकरण बदललंय. पहिल्या 4 षटकात धावा निघाल्यात त्या 34. विजयासाठी आवश्यकता असेल ती 35 धावांची हा सामना जिंकण्यासाठी. 35 रन्स रिक्वायर्ड टू विन द मॅच. 24 चेंडू 35 धावा, असं असेल विजयाचं समीकरण. काय होईल या सामन्याच्या दुसऱ्या डावामध्ये? संभाजी वॉरियर्स संघाकडे दोन्ही पंचांना विनंती, अंपायर्स जरा इकडे या, दोन्ही लवकर या, लवकर. संभाजी वॉरियर्स क्वालिफाय झाला सुपर 6 ना अजून कोण जाऊ ना पॉइंट्स कसा संभाजी 4 राज्यवर आहे 2 यश 2 अंक 0 काय पावले 4 पण आधी समय जिंकले पावले त्यात रे संभाजी क्वालिफाय झाला असे क्वालिफाय झाला मग त्यांच्या भीतर कोण जिंकता ते पावले ना जिंकता ते पावले टॉप प्री क्वार्टर मध्ये अजून म्हटलं जो कोण मॅच जिंकता तो क्वालिफाय झाला. 35 धावांची आवश्यकता. ओव्हर टू जय भोसले. हॅलो, देव बरा करो गाववाल्यानो. मालवणीच्या आकाशवाणी केंद्रापासून सगळ्यांचा हात जोडून स्वागत असा. मराठा समाजाच्या खेळाडूंसाठी एक हक्काचा व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा प्रीमियर लीग 0.2 सीझनच्या दरम्यान आणि या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सगळ्यांचा हात जोडून स्वागत. पहिलं चेंडू मुख्य पद्धतीचं ऑफस्टम्पच्या वरचं चेंडू हलक्यात तटला जाता आणि चेंडू मात्र जाता तो सीमेच्या बाहेर 4 रन्सासाठी. चौकारांत स्वतःचा खाता खोलला जाता बॅटर स्ट्राईक एंडच्या दिशेने. एस डेव्हलपर संघ 35 धावांचा पाठलाग करता. 35 धावांचा पाठलाग करताना आजच्या दिवसातील हे महत्वाचा सामना. मथुरा फॉर्म हवे चेंडू झेलची संधी, वळ्यात इल्लो चेंडू मात्र चेंडू जमिनीक दान. एक झेल टिपण्याचा प्रयत्न होतो. शॉट वरती खेळाडू मात्र एकाच म्हणतात ज्याचं येळ बरो त्याचो खेळ बरो. येळार येळ आणि शिगम्यार खेळ. जर येळ बाद असत तर झाडावर जाऊन बसलेल्या माणसाक सुद्धा कुत्रो येऊन चावता. जेल घेण्याचा प्रयत्न अखेर निष्फळ ठरता. परत एकदा बॅटीची कडा लागता. स्लिप मध्ये चेंडू, डीप मध्ये क्षेत्ररक्षक. एकच धाव, एका रनचा धाव संख्या पुढे सरकली ती 6 रनचा. मथुरा फार्म संघाच्या बॅटरची नावं आमच्यापर्यंत अजून पोहोचलेली नाही, त्यामुळे स्कोअर लिहिताना थोडंसं प्रॉब्लेम होता. स्ट्राईकवरचं बॅटर
परत एकदा बऱ्यापैकी मुकरी पद्धत चेंडू आनंद पाटील गोलंदाज बऱ्यापैकी गोलंदाजी पहिल्या चेंडूवरती चौकार आणि त्यानंतरच्या 3 चेंडूवरती 3 सिंगल बघूक मिळाले. 7 रन्स एकूण धावफलकावरती 35 धावांचा पाठलाग करताना फलंदाजीचा जर विचार करूचो झालो तर निश्चितपणे एक षटकार लगावला होतो आनंद पाटीलने. त्यानंतर मात्र बाकीच्या खेळाडूंनी मैदानावर हजेरी लावचं काम केला. बऱ्यापैकी चेंडू मोकरी पद्धतीचो वेगवान चेंडू मात्र स्विंग अँड मिस पद्धतीचो बाकीचं काम पूर्ण करता हेमंत शेटगावकर. एक अनुभवाने परिपूर्ण असलेलो हेमंत शेटगावकर बरीच वर्षे क्रिकेटसाठी आपला योगदान देणारो या अनुभवाने नटलेलो खेळाडू. विकेटच्या पाठीमागे विकेट किपरची भूमिका विकेट किपर बॅटर म्हणून त्याका संबोधला जाता तो मैदानावरती तुमका दिसता. आनंद पाटील परत एकदा बॉलिंग मार्कवरती पॉवर प्लेचा षटक मोठो फटको चेंडू आकांड्याच्या दिशेने पाठलाग केला जाता. चेंडू मात्र वन बाउन्स सीमेच्या बाहेर. षटकाची सुरुवात चौकारान आणि षटकाची समाप्ती चौकारान. धावसंख्या मात्र पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर येऊन टेपता ती म्हणजे 11 रन्सवरती. आता उरलेत 18 चेंडू आणि 18 चेंडूमध्ये जिंकाच्यासाठी अजूनही 24 रन्सांची गरज. 18 चेंडू आणि 24 रन्स अशी या या सामन्यातील समीकरण. परेश आणि विश्वजित ही जोडगोळी मैदानामध्ये. चेते की चाल और बाज की नज़र उसी तरह जय की नज़र के ऊपर कभी संदेह मत करना गुरु. यहाँ से दिखाई देता है हमें तीसरी आंख से इन खिलाड़ियों के जर्सी के ऊपर क्या नंबर लिखा है क्या नाम लिखा है. प्रीतेश गेंदबाज गोलंदाज. मोठो फटको चेंडू हवेत. प्रभासच्या पहिल्या चेंडूवरती एक मोठो फटको मारूचो प्रयत्न. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेत 2 रन्सांनी धावसंख्या पोचली ती म्हणजे 13 रन्सवरती. प्रभास यो गोलंदाजी मार्गवरती पहिल्या षटकात निघाले 11 रन्स. दुसऱ्या षटकात पहिल्या चेंडूवरती 2 रन्स. प्रभास गोलंदाजी मार्कवरती. स्ट्राईक वरती दिसता तो म्हणजे विश्वजित. परेश उर्फ प्रभास. बऱ्यापैकी चेंडू बॅटीची कडा लागता. सेकंड स्लिप गलीच्या दिशेने जाणारा चेंडू. एकच धाव एकेरी रनचा धावसंख्या मात्र पुढे सरकली ती म्हणजे 14 रन्सवरती. 35 धावांचा पाठलाग करताना 14 रन्स धावफलकावरती. मित्रांनो तुमच्यासाठी ही क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आणि तुमचा अतिरिक्त खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये येत नाही म्हणजे निश्चितपणे या ठिकाणी थोडंसं तुमच्या मनात निराशाची छाया पसरलेली दिसता. बऱ्यापैकी चेंडू परत एकदा बॅटिंग लागता. एकच धावेवरती समाधान. या सिंगल बरोबर धावसंख्या मात्र पुढे सरकली ती 15 रन्सवरती. अजूनही 20 रन्सांची आवश्यकता ह्यो सामना जिंकायच्यासाठी ती म्हणजे मथुरा फार्म संघाचा जर विचार केलो तर मथुरा फार्म संघ पहिल्या विजयाच्या शोधात तर अपोजिट संघ संभाजी वॉरियर्स मात्र बऱ्याच फॉर्ममध्ये. एक धाव आणखी खात्यामध्ये. एकेरी रनचा धावसंख्या पुढे सरकली ती 16 रन्सवरती. 35 धावांचा पाठलाग 16 धावा धावफलकावरती. अजूनही 19 रन्सांची आवश्यकता हे सामना जिंकायच्यासाठी. या षटकानंतर शिल्लक रवतले ते 12 चेंडू आणि त्या 12 चेंडूत 19च्या पैकी किती धावा शिल्लक रवतात ते येणारे उरलेले चेंडू ठरवतील. 2 चेंडूंचा खेळही अजून या षटकातील बाकी. मोठा फटको कारंजो उडता हवेत. चेंडूच्या खालती सेफ अँड आनंदीकडे आनंद पाटील याच्या वळ्यात येऊन चेंडू पडता आणि पहिला कलम लागता. पहिलो गडी तंबूच्या दिशेने रवाना. 16 धावसंख्येवरती पहिलो गडी गारत तंबूच्या आश्रयात. मगाशी रुपेश देसाईन सांगितल्या जे खेळाडू ही स्पर्धा अर्धवट सोडून गेले त्यांना पुढच्या स्पर्धेवरती बॅन त्यांच्यासाठी. मित्रांनो मराठा समाजाबद्दल जर सांगायचा झाला तर एक मराठा समाज जर एकत्र आलो तर जगात अशी कोणतीही गोष्ट नाही ती शक्य होऊ शकणार नाही. मात्र मराठा समाज एकत्र येणार नाही. मराठा मित्रपरिवार एकत्र येणार हीच मराठा समाजाची मोठी खंत असा.
मैदानावरती जर बघूचा झाला तर निश्चितपणे एक गडी बाद 16 रन्स धावफलकावरती तुमका बघूक मिळतली. ज्या खेळाडूंका बॅन केली त्यांची नावं पुढच्या वर्षी तुमका निश्चित कळतली. मात्र बॅन करूची पाळी किती आयली, दोनही कडचा खाव गेला, तुका नाय माका आणि घाल कुत्र्याक अशी परिस्थिती होता. त्यामुळे त्या ताटात वाढलेला असता ताच खावचा प्रयत्न करू गयो. बऱ्यापैकी चेंडू मोकळी पद्धतीचं क्षेत्ररक्षण बघा, या हेमंतकडे बघूक जर मिळाला, बॅटीची कडा घेऊन गेलेलो चेंडू, चेंडू जाता विकेट किपरच्या वळ्यात, गडी बाद. मित्रांनो, असे खेळाडू KMPLच्या माध्यमातून बघूक मिळाले जे मालकाक अर्ध्या वाटेत सोडून दुसरं सेमीफायनलचा सामनो खेळाक गेलो. मात्र एका खेळाडूचा कौतुक करूचा लागत जो क्रिकेटसाठी जगता आणि क्रिकेट हे त्याचा श्वास. आनंद पाटीलसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो, कारण SK जॉगिंगची ती सेमीफायनलचा सामनो सोडून त्यांनी KMPL या ठिकाणी या मैदानावरती प्राधान्य दिला. आनंद पाटील, तुझा कौतुक करूचा तितक्याच थोडा, कारण तुझ्यासारखे जर खेळाडू या मराठा समाजाच्या या व्यासपीठावर जर घडले गेले तर मराठा समाज आमचं त्याचं निश्चितपणे ऋण व्यक्त केल्याशिवाय राहायचं नाही. कारण तू तो मोठं सामना सोडलंस आणि या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी थांबलंस म्हणून तुझा कौतुक करूचा तेवढा थोडा. जसा KMPLचे अध्यक्ष तुझा या ठिकाणी टाळ्या वाजून कौतुक करताना दिसतात. आता मात्र 16 धावसंख्या धावफलकावरती वेदांत यो गोलंदाजी मार्कवरती दिसता. 12 चेंडूंचा खेळ बाकी, 19 रन्सांची गरज. बऱ्यापैकी चेंडू आणि त्याच्यावर मात्र एक धाव. पंचांचा इशारा जोपर्यंत आनंद पाटील बघा बाउंड्री वरसून धावत दिलो म्हणजे त्याची नजर बघा खैपर्यंत, कारण त्याका माहिती होता नॉस्ट्राईक एंडवरचो खेळाडू बरोच बाहेर असा, मिळाला जम पावला तर पावला नाहीतर बोर्डार ना रवला. बऱ्यापैकी चेंडू वेदांत आतापर्यंत प्रभावी गोलंदाजी आपल्या संघासाठी. मोठो फटको, कारंजा उडता, चेंडू आकांड्याच्या पैलाडी, खटक्यार वाट आणि जाग्यार पलटी षटकार. धावसंख्या पोचली ती म्हणजे 23 रन्सवरती. आता फक्त 12 रन्सांची गरज. एका हरभऱ्याच्या झाडात चढवल्याबरोबर तंगशेर गेलो आणि हरभऱ्या झाडाची तंगशी घेऊन जमिनीर आदळलो अशी परिस्थिती वेदांची झाली. म्हणजे माणसाक स्तुती सुद्धा पचवूक येऊ गई, कौतुक केलेला खांद्यापर्यंत ठेवूक येऊ गया, ता जर कानात गेला तर परिस्थिती अशी होता. बरे चेंडू टाकता टाकता यो ओव्हरपिट पद्धतीचो चेंडू टाकलस आणि पाटील लांब लचक वळ तुझ्या बघूक मिळालो. परत एकदा वेदांत बॉलिंग मार्क वरती बऱ्यापैकी मोठो फटको बघूक मिळालो या बॅटरच्या बॅट मधून. परत एकदा मोठो फटको इला मनात आणि गेला दुकानात षटकार. बॅक टू बॅक सिक्सर. आता मात्र या बॅटर बद्दल बोलायचा लागता. आग खाऊन इंगळे ओकणारी फलंदाजी मैदानावरती. 2 षटकार. आता फक्त 6 रन्सांची आवश्यकता. मुगड्यान रेस काढणं म्हणजे काय त्याची परिणती, कारण वेदांतान मागच्या 2 सामन्यात बऱ्यापैकी गोलंदाजी केलेली. पाटील म्हणावे तसे ओळ बसाक नसलेले, त्यामुळे थोडंसं हवेत होतो आणि 2 षटकार बसल्यावर लगेच जमिनीवरती. परत एकदा मोठो फटको, चेंडू आकांड्याच्या दिशेन. सामनो समाप्त होता की काय या षटकाराबरोबरच. धावसंख्या बरोबरीत अर्थात आणि सामना मात्र यो संपयतात. म्हणजे वेदांताक संध्याकाळी झोपताना झेंडू बाम नाहीतर टायगर बाम लावून झोपाचा लागताला असे पाटरी काढलेले लांब लचकवळ. बॅक टू बॅक 3 सिक्सर बघूक मिळाले बॅटरच्या बॅट मधून, संजिलच्या बॅट मधून. पहिल्या विजयाची नोंद मथुरा बाम संघ. आणि या पुढचं आजच्या दिवसातील सामनो राजे वॉरियर्स विरुद्ध यश डेव्हलपर्स. महत्वाचा सामना असतो दोन्ही संघांसाठी. जाऊया शेवटच्या सामन्याकडे. समालोचन कक्षामध्ये बदल आणि परत एकदा आमंत्रित करतोय गुरु चिटणीस. वेलकम गुरु.
मॅन ऑफ द मॅच ऑफ द लास्ट मॅच मिस्टर सजित. थँक्यू डीजे. थँक्यू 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 डीजे. लास्ट मॅच ऑफ द डे आणि लास्ट सामना या ठिकाणी जो संपन्न झाला या अगोदर या सामन्याचा सामनावीर पुरस्कार साचित तो आलेला आहे. जरा रुपेश देसाई सर्वांचं मनापासून स्वागत. चालू असलेला आजच्या दिवसातील शेवटचा सामना. पंच त्या ठिकाणी इशारा करतायत गुणलेखकाला सामना सुरू झाल्याचा. आजच्या दिवसातील शेवटच्या साखळी फेरीचा सामना या ठिकाणी रंगतोय. राजे वॉरियर्स विरुद्ध दुसऱ्या बाजूने त्या ठिकाणी यश डेव्हलपर्स. उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं खेळाडूंचं मनापासून स्वागत. युट्यूबच्या माध्यमातून AP25च्या माध्यमातून सर्वांचं स्वागत. पहिला चेंडू त्या ठिकाणी बघा अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न. या मात्र कव्हरच्या डोक्यावरनं घेतलेला फटका. दोन क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतायत. सीमारेषेच्या आतमध्ये चेंडू अडवतो की काय असं वाटलं होतं परंतु चेंडू त्या ठिकाणी शेवटच्या क्षणी पार करतोय सीमारेषा. एक महत्वपूर्ण चौकार आपल्या संघाला मिळवून देतोय तो अर्थात फलंदाज अखिल. गेल्या सीझनचा जर विचार करूया तर याच अखिलनं एका सामन्यात वैयक्तिक शतक झळकावलं होतं परंतु या सीझन मध्ये त्याची बॅट मात्र काही हल्लाबोल करत नाहीये. पूर्णपणे निराश करतो आपल्या संघाला अर्थात राजे वॉरियर्स संघाला आणि याही सामन्यात निराश करत फक्त 4 धावांवरती तो माघारी परतलाय. चार धावा एक गडी बाद अशी मैदानावरची परिस्थिती या सामन्यात राजे वॉरियर्स संघाचे. नाणेफेक हरल्यानंतर खरं तर प्रथम फलंदाजी करण्यासाठी उतरलाय. समोर उभा आहे तो यश डेव्हलपरचा संघ. नॉकआउटचा व्हर्च्युअल नॉकआउटचा सामना असं म्हटलं तर काय वावगं ठरू नये. जो सामना जिंकेल तो क्वालिफाय होईल सुपर 6 राऊंडला. जो सामना हरेल तो थेट या स्पर्धेच्या बाहेर त्याला आपल्या घरचा रस्ता पकडावा लागेल. असा हा परिस्थितीचा सामना या ठिकाणी या मैदानात आजच्या दिवसातील शेवटचा अटीतटीचा सामना या मैदानावरती उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांना खेळाडूंना पाहायला मिळतोय. आडव्या बॅटनं खेळलेला फटका डीप मिड विकेटच्या दिशेनं अचूक झेल त्या ठिकाणी असलेल्या क्षेत्ररक्षकांना टिपला जातोय.
धक्का बसतोय तो दुसरा, तो अर्थात राजे वॉरियर्स संघाला आल्याला एक मोठा फटका खेळायचा, डीप मिड विकेट क्षेत्रात मोठा फटका खेळायचा, षटकार लगायचा हा प्रयत्न फसलाय, झेल बांधून तंबूच्या दिशेने परतलाय तो, अर्थात गोल्डन डकचा शिकार ठरतोय तो रजत. दुसरा धक्का, एकंदरीत धावफलकावरती धावा निघाल्यात त्या फक्त 4. 2 गड्यांच्या मोबदल्यात पहिल्या वेळेला षटकाचा या ठिकाणी खेळ प्रगतीपथावरती. 2 फलंदाज या ठिकाणी आपल्या संघाची घोर निराशा करतात. पहिल्यांदा बाद झाला अखिल 4 धावांवरती, तर दुसऱ्या बाजूला दुसरा गडी रजत देखील स्वस्तामध्ये तंबूच्या दिशेने परतलाय. 2 गडी बाद 4 अशी धावसंख्या. पहिल्या षटकाचा एकंदरीत खेळ प्रगती पथावरती असताना या सामन्याचा जर आपण विचार केला तर अतिशय महत्त्वपूर्ण सामना दोन्ही संघाच्या दृष्टीने विचार केला तर जो संघ सामना हरेल त्याला मात्र या स्पर्धेतून आपल्या घराचा रस्ता पकडावा लागेल. जो संघ सामना जिंकेल त्याला मात्र सुपर 6 मध्ये खेळण्याची संधी निश्चितपणे मिळेल. सूरज गोलंदाजीच्या मोर्चावरती सज्ज होताना दिसतं. सलगच्या 2 चेंडूवरती 2 गडी बाद केले, हॅट्रिकची संधी होती परंतु या ठिकाणी मात्र थोडासा मिस झालाय तो फलंदाजाला चेंडू. नंतर चेंडू बॅटची बाहेरची कडा लागून यष्टी रक्षकाच्या दिशेने जाऊन विसावला असता परंतु थोडंसं या ठिकाणी चूक झाली आहे, त्यामुळे बॅट आणि बॉलचा काही संपर्क झाला नाही आहे. चेंडूची गणना निश्चितपणे निर्धाव म्हणून धावफलकावरती झाली आहे. धावसंख्या स्थिरावलेली 4 वरती. हा मात्र फसलेला फटका, पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये परंतु क्षेत्ररक्षकापासून बराच दूर. या ठिकाणी कव्हरवरती उभा असलेला क्षेत्ररक्षकांना झेल टिपण्याचा जरूर प्रयत्न केला परंतु त्याच्यापासून चेंडू बराच दूर. परिणामी या फटक्यातून खेळलेल्या फटक्यातून 1 धाव मिळते, ती मात्र फलंदाजाला. एका धावेने त्यानं आपलं वैयक्तिक खातं उघडलंय. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या सांगते खेरीज नेऊन ठेवतोय 2 गड्यांच्या मोबदल्यात फक्त 5 धावांवरती. चांगली सुरुवात मागच्या सामन्याप्रमाणे सूरजनं याही सामन्यात केली. मागच्या सामन्याचा विचार करूया, दुसरं षटक ज्या गोलंदाजानं फेकलं होतं गोविंदनं, मला वाटतं ते थोडंसं महागडं ठरलं होतं आणि त्याचा फटका निश्चितपणे त्या ठिकाणी या यश डेव्हलपर संघाला बसला होता. परंतु या सामन्यात मात्र आता कोणता गोलंदाज दुसरं षटक या ठिकाणी घेऊन येईल हे देखील पाहणं तितकंच औत्सुक्याचं. 5 धावांवरती 2 गडी माघारी परतले आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती गोलंदाज आपल्याला येताना दिसतोय तो अर्थात कल्पेश. वैयक्तिक कोट्यातलं पहिल्या संघातर्फे दुसरं षटक घेऊन कल्पेश सज्ज होताना दिसतोय. तर फलंदाजीच्या मोर्चावरती त्या ठिकाणी फलंदाज आपल्याला दिसतोय तो धनेश. स्ट्राईक एंडला, नॉन स्ट्राईकला आपल्याला संदेश ठाकूर. अशी फलंदाजीची जोडी मैदानावरती आपल्या संघासाठी अर्थात राजे वॉरियर्स संघासाठी दिसतंय. तर दुसऱ्या बाजूनं आपल्याला क्षेत्ररक्षण करताना दिसतो यश डेव्हलपर्स. नवीन षटकातील पहिला चेंडू फिरकी पद्धतीचा, चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन जरूर आणि त्याचप्रमाणे आउट स्विंग पद्धतीची गोलंदाजी, स्विंग गोलंदाजीचा प्रात्यक्षिक दाखवतो तो कल्पेश. परिणामी प्रतिस्पर्धी संघाचा फलंदाजाला पूर्णपणे चकवतोय. परिणामी एक स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न लेग साइडच्या दिशेने तो फसलाय, चेंडू गेलाय निर्धाव. पुन्हा एकदा बघा, टप्पा पडल्यानंतर किंचितला बाहेरच्या दिशेला वळलेला चेंडू, पुन्हा एकदा अक्रॉस दी लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न, खेचून त्या ठिकाणी उजव्या एसटीच्या बाहेर जाणारे चेंडू, डाव्या बाजूला खेळण्याचा ऑन साईडला फटके खेळण्याचे प्रयत्न या ठिकाणी वारंवार फलंदाजाकडनं होताना दिसत आहेत ते मैदानावरती. पुन्हा एकदा बीट केलंय ते कल्पेशनं. सुंदर गोलंदाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले ती कल्पेशचे. तिसऱ्या चेंडूवरती एकंदरीत त्या ठिकाणी लेग बायच्या स्वरूपात म्हणजे अवांतरच्या स्वरूपात मिळालेली 1 धाव आणि संघाची धावसंख्या आता मात्र येऊन पोचते ती 6 धावांच्या टप्प्यावर. दुसऱ्या षटकाचा एकंदरीत खेळ प्रगतीपथावरती 6 धावा धावफलकावरती. प्रथम फलंदाजी करताना दिसतोय तो राजे वॉरियर्स संघ, खेळतोय त्या ठिकाणी यश डेव्हलपर संघाविरुद्ध. आता मात्र संदेश ठाकूर बऱ्याच वेळानंतर मला वाटतं पहिल्यांदाच स्ट्राईक वरती आलाय या सामन्याचा जर विचार केला तर. मगासपासून नॉन स्ट्राईक एंडला तो त्या ठिकाणी सज्ज होता, तो आलाय स्ट्राईक एंड वरती. पहिला चेंडू त्या ठिकाणी संदेश ठाकूर साठी, एक पाऊल पुढे टाकत फ्रंट फुटला जाऊन कव्हरच्या दिशेने फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न. याही प्रयत्नात संदेश ठाकूरला देखील आलेलं दिसते ते अपयश. परिणामी या षटकात आतापर्यंत टाकलेल्या 4 चेंडूत केवळ 1 धाव खर्ची घातली ती कल्पेशनं.
आखू टप्प्याचा चेंडू त्याच्यावरती खेळलेला आक्रमक फटका पुलचा देखणा फटका थेट त्या ठिकाणी सीमा पार 6 धावांसाठी. एक खराब चेंडू मी तर म्हणतो या ठिकाणी टाकला गेला तो कल्पेशकडनं. या अगोदर पहिल्या 4 प्रयत्नात अतिशय सुंदर गोलंदाजी, ज्या पहिल्या 4 चेंडूवरती फक्त त्याने एकच धाव खर्ची घातली होते. काहीसं वेगळं करावं, एक आखूट टप्प्याचा चेंडू संदेश सारखा एका फलंदाजाला फेकावा हा प्रयत्न, आणि या प्रयत्नाचं पूर्णपणे सोनं करतो तो संदेश ठाकूर. पुढचा चेंडू ड्राईव्हचा फटका गेलाय कवचला, 1 धाव मिळाल्या फटक्यातून ते संदेशला. एकंदरीत 2 षटकाचा खेळ देखील मैदानावरती समाप्त होतोय. धावसंख्या या ठिकाणी सरासरी 6.5 धावांच्या धावगतीनं 13 धावांवरती धावसंख्या येऊन पोहोचले. 2 षटकांचा या ठिकाणी मैदानावरती खेळ झालाय समाप्त. 2 षटकात 13 धावा आणि त्या मोबदल्यात 2 गडी माघारी परतलेत. ते राजे वॉरियर्स संघाचे खेळत आहेत त्या ठिकाणी यश डेव्हलपर संघाविरुद्ध आजच्या दिवसातील शेवटच्या साखळी फेरीच्या सामन्यामध्ये. दुपारच्या सत्राचा विचार करूया. या अगोदर संभाजी वॉरियर्स संघ सुपर 6च्या फेरीसाठी क्वालिफाय झाला. कोणता असेल दुसरा संघ आजच्या दुपारच्या सत्रात दुपारच्या लीगमध्ये या ठिकाणी क्वालिफाय ठरणारा सुपर 6 साठी दुसरा संघ हे निश्चिती करणारा हा सामना जो संघ हा सामना जिंकेल तो थेट या ठिकाणी सुपर 6 मध्ये क्वालिफाय होईल. नवीन षटकाची झालेली सुरुवात, शफल झाले होते उजव्या यष्टीच्या बाहेर संदेश ठाकूर खेळून काढलेला फटका फाईन लेगच्या सीमा क्षेत्राबाहेर जातोय 4 धावांसाठी. चांगली सुरुवात नवीन षटकाची संदेश ठाकूर यांनी केली. एक चांगला फटका उजव्या यष्टीच्या बाहेर शफल होत फाईन लेगला ज्या ठिकाणी प्रोटेक्शन नव्हतं त्या ठिकाणी पुढचा चेंडू त्या ठिकाणी चेंडू पायावरती आदळतोय तो संदेश ठाकूरचा अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा झालेला प्रयत्न संदेशचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. पुढचा चेंडू यावेळी मात्र त्या ठिकाणी चेंडू पंचांचा इशारा त्या ठिकाणी चेंडू सोय रसल्याचा झालाय. एक अवांतर धावेनं धावसंख्या आता मात्र 18 धावांच्या टप्प्यावरती. मोठा फटका चेंडू निश्चितपणे डीप मिड विकेट सीमा क्षेत्राबाहेर चेंडू निश्चितपणे पार करतो सीमा रेषा. संदेश ठाकूर ऑन फायर. 6 धावांनी धावफलकात निश्चितपणे बदल आपल्याला पाहायला मिळाला. 6 धावांनी धावसंख्या आता मात्र येऊन पुढे सरसावली, येऊन पोहोचली 24 धावांच्या टप्प्यावरती. तिसऱ्या षटकाचा या ठिकाणी मैदानावरती खेळ प्रगतीपथावरती गोलंदाजीच्या मोर्चावरती आपल्याला दिसतोय तो विनोद. याच विनोदवरती पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसरा चेंडू निर्धाव, तिसरा चेंडू स्क्वेअर आणि त्यानंतरचा हा बसलेला षटकार. पुन्हा एकदा त्याच दिशेनं यावेळी मात्र क्षेत्ररक्षक तैनात. थेट त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये एक सोपा झेल दिला जातोय. संदेश ठाकूर याची खेळी झाली समाप्त. तिसरा धक्का एकंदरीत बसलाय तो राजे वॉरियर्स संघाला. संघाची धावसंख्या येऊन पोहोचली ती 24 धावांवरती 3 गड्यांच्या मोबदल्यात. प्रथम फलंदाजी नाणेफेक हरल्यानंतर राजे वॉरियर्स खेळतोय यश डेव्हलपर संघाविरुद्ध. चोवीस धावा आता मात्र नवीन फलंदाज मला वाटतं येताना दिसेल तो संदेश ठाकूरच्या जागेवरती मैदानामध्ये हळूहळू त्या ठिकाणी आपले पावलं स्थिरावताना दिसतोय. सूरज लोअर फुल टॉस पद्धतीने चेंडू त्या ठिकाणी डीप स्क्वेअर लेगला खेळलेला फटका वन बाउन्स जातो सीमा पार 4 धावांसाठी. आला पावली निश्चितपणे त्या ठिकाणी नीरज नवीन फलंदाज आल्या या ठिकाणी आपले आक्रमक इरादे त्याने स्पष्ट केलेत. एक खराब चेंडू लोअर फुल टॉस पद्धतीचा त्याच्यावरती आडव्या बॅटनं डीप स्क्वेअर लेगला खेळलेला फटका 4 धावांसाठी. 4 धावांनी धावसंख्या 28 धावांच्या टप्प्यावरती. तिसऱ्या षटकाचा एकंदरीत हा खेळ प्रगतीपथावरती 28 धावा धावफलकावरती अशी धावसंख्या.
गोलंदाजीच्या मोर्चावरती विनोद सज्ज होतोय. स्लोवर रन पद्धतीचा ब्लॉक होल मध्ये खेळलेला फटका डीप मिड विकेट क्षेत्रामध्ये पहिली धाव पूर्ण केली जाते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न थोडंसं फंबल त्या ठिकाणी सूरज कडनं आपल्याला पाहायला मिळतं ते मैदानामध्ये. त्याचं रूपांतर फलंदाजांनी एका धावेचं रूपांतर 2 धाव्यामध्ये केलंय. पहिल्या 3 षटकांचा एकंदरीत खेळ संपलाय. 3 षटकात धावा झाल्यात 10 धावा प्रति षटक या धावगतीनं 30 धावांपर्यंत संघानं मजल मारली. 30 धावांपर्यंत धावसंख्या येऊन स्थिरावते. त्या मोबदल्यात 3 गडी हे तंबूच्या दिशेने परतलेत. या डावाचा विचार करूया. अजून या डावाचा विचार करूया तर 6 चेंडूंचा अर्थात एका षटकाचा खेळ असेल शिल्लक आणि राहिलेल्या एका षटकाच्या खेळामध्ये किती धावा जमवू शकेल फलंदाजी करताना ते राजे वॉरियर्स संघाने किती धावांचं उद्दिष्ट ठेवेल हा सामना जिंकण्यासाठी आणि सुपर 6 मध्ये क्वालिफाय होण्यासाठी ते यश डेव्हलपर संघाला हे देखील या ठिकाणी पाहणं उत्सुकाचं ठरेल. शेवटच्या निर्णायक या डावातील पहिल्या डावातील 6 चेंडूंचा खेळ या ठिकाणी शिल्लक आणि अतिशय महत्त्वपूर्ण पहिल्या डावातील 6 चेंडू शेवटचे फेकण्यासाठी गोलंदाजीच्या मोर्चावरती गोलंदाज आपल्याला येताना दिसतोय. तो अर्थात सार्थक यॉर्कर स्पेशालिस्ट ज्याला म्हटलं जातं म्हणून ज्याला ओळखलं जातं तो सार्थक गोलंदाजीच्या मोर्चावरती सज्ज होतोय. तो फलंदाजीच्या मोर्चावरती सज्ज झालाय. तो अर्थात पहिला चेंडू त्या ठिकाणी खेळलेला फटका डीप स्क्वेअर लेग सीमा क्षेत्राबाहेर टांगा पलटी घोडे फरार षटकार. धावसंख्या षटकाराच्या मदतीनं परिवर्तित झाली ती 36 धावांवरती. सुरुवातीचे षटक सूरजनं अतिशय सुंदर फेकलं होतं. त्यानंतर हा शेवटचा सामना निचांकी धावसंख्येचा होतो की काय असं वाटलं होतं परंतु त्यानंतर संदेश ठाकूर त्यानंतर धनेश आणि आता मात्र नीरज आणि दुसऱ्या बाजूनं हे 3 फलंदाज त्यांची आक्रमक फलंदाजी आणि त्याच्या जोरावरती 36 पर्यंत मजल मारली राजे वॉरियर्सनं. पुढचा चेंडू पुन्हा एकदा त्या ठिकाणी गुड पिकअप फटका डीप मिड विकेटला प्रोटेक्शन आहे. 1 धाव जरूर मिळेल आणि एकाच धावेचे समाधान. चांगलं क्षेत्ररक्षक या मात्र सूरजचं आपल्याला पाहायला मिळतंय. फलंदाज दुसरी धाव धावून पूर्ण करणार नाही याची पुरेपूर त्यांनी दक्षता घेतली आहे आणि निश्चितपणे फलंदाजांना या ठिकाणी दुसरा धाव काढण्यापासून रोखून ठेवलाय. परिणामी एका धावावरती समाधान. धावसंख्या 37 धावांच्या टप्प्यावरती. निर्णायक या डावातील 4 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक. खेचून फटका खेळण्याचा प्रयत्न उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू बॅटची आतली कडा लागली. नशिबाची साथ फलंदाजीच्या बाजूनं. यष्ट्यांवरती चेंडू लागू शकला असता परंतु यष्ट्यांना चुकवत चेंडू गेलाय फाईन लेगला. शॉर्ट फाईन लेगला या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात. त्याच्याकडनं चेंडू अडवला गेलाय. तोपर्यंत 1 धाव धावून पूर्ण केली गेली. धावसंख्या येऊन पोहोचली 38 वरती. निर्णायक या डावाचा विचार करूया. फक्त 3 चेंडूंचा खेळ असेल शिल्लक. 38 अशी धावसंख्या ही धाव फलकावरती. लोअर फुल टॉस पद्धतीने चेंडू पुन्हा एकदा खेळलेला फटका त्या ठिकाणी प्रोटेक्शन आपल्याला दिसतंय. मिड विकेटला चेंडू अडवला जातोय. फक्त आणि फक्त मिळेल ती 1च धाव. आता मात्र 39 अशी धावसंख्या ही धाव फलकावरती परिवर्तित 39 रन्स. 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. या डावाचा विचार करूया. पाहूया राहिलेला 2 चेंडूत एखादा मोठा फटका खेळतोय राजे वॉरियर्स संघाचे हे फलंदाज. एक तगडी धावसंख्या प्रतिस्पर्धी संघासमोर उभारेल का हे देखील पाहणं उत्सुकाचं. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न फसलाय. चेंडू हवेमध्ये कव्हरच्या दिशेनं झेल सोडला गेला. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी फलंदाजांनी केला परंतु या ठिकाणी पंचांचा इशारा काय येतो हे देखील पाहणं उत्सुकाचं ठरेल. परंतु थोडीशी हाराकरी आपल्याला यष्टीरक्षकाची देखील आपल्याला पाहायला मिळाली. धावबाद करण्याची एक सोपी संधी ती मात्र दवडली गेली आणि 2 धावा सहज गतीने धावून अखेर शेवटच्या क्षणी पूर्ण केल्या गेल्या. 40 धावांचा टप्पा पार करत धावसंख्या येऊन पोहोचली ती 41 वरती. निर्णायक या अंतिम चेंडूचा या डावातील खेळ असेल शिल्लक आणि गोलंदाजीच्या मोर्चावरती सार्थक. अक्रॉस द लाईन फटका खेळण्याचा प्रयत्न फसलाय आणि एकंदरीत मला वाटतं 41 धावा निर्धारित पहिल्या 4 षटकात जमावल्यात. फलंदाज शेवटच्या चेंडूवरती बाद झालाय. 41 धावा जमावल्यात. 42 धावांचं उद्दिष्ट हा सामना जिंकण्यासाठी सुपर 6 मध्ये क्वालिफाय होण्यासाठी ठेवलं ते यश डेव्हलपर संघासमोर ते राजे वॉरियर्स संघानं. 24 चेंडू 42 धावा असं असेल विजयाचं समीकरण हा सामना जिंकण्यासाठी. तो अर्थात यश डेव्हलपर संघाला राजे वॉरियर्स संघाविरुद्ध आणि निश्चितपणे या स्पर्धेच्या सुपर 6 मध्ये क्वालिफाय होण्यासाठी. काय होईल या सामन्यात कोणता संघ असेल आजच्या दिवसातील दुपारच्या सत्रात क्वालिफायर होणारा दुसरा संघ सुपर 6 मध्ये. का त्या ठिकाणी एका बाजूनं राजे वॉरियर्स
42 धावांचा बचाव करत दुसरा संघ ठरेल की 42 धावांचा यशस्वी रीतीने पाठलाग करत यश डेव्हलपर असेल सुपर 6 साठी क्वालिफाय होणारा दुसरा संघ सांगण्यासाठी समालोचन कक्षामध्ये आजच्या दिवसात शेवटच्या क्षणात शेवटच्या डावामध्ये पुन्हा एकदा बदल होतोय. आजच्या दिवसातून समालोचक घेण्यात मी गुरु चिटणीस तुम्हा सर्वांची रजा घेतोय आणि मायक्रोफोन या ठिकाणी सुपूर्द करतोय आमचे साथी समालोचक जय भोसले यांच्या हातामध्ये 42 धावांचा पाठलाग कशा रीतीनं करतील यश डेव्हलपर हे सांगण्यासाठी वेलकम मिस्टर जय भोसले. धन्यवाद गुरु। फिर एक बार इस अंतिम मुकाबले के दौरान आप सभी को कमेंट्री बॉक्स से मेरा प्यार भरा नमस्कार। एक बड़ा टोटल 42 रनों का 4 ओवर में पार करना है। ये मुकाबला दोनों टीमों के लिए एक कुशल मुकाबला, जो कि अगर बात की जाए तो यश डेवलपर्स और राजे वॉरियर्स के बीच में चलता हुआ ये मुकाबला। पहली बल्लेबाजी करते हुए यहाँ पर टोटल जो कि 41 रन बनाए 42 रनों का पीछा करना है। प्रारंभिक जोड़ी मैदान पर विनोद निंबाड़कर और स्ट्राइक एंड पर जो कि स्वप्निल उर्फ बाबा मलिक, ये दो जोड़ी। और गेंदबाजी के मोर्चे पर ठाकुरों के ठाकुर संदेश ठाकुर। यही प्रतियोगिता पिछले साल तालुका लेवल की हो चुकी थी, तब वालपई 70 तालुका जो कि चैंपियन रहा था इस प्रतियोगिता के दौरान। और इस बार एक लाजवाब कवर ड्राइव, देखिए गेंद जमीन को चूमते हुए सीमा रेखा के बाहर, ये एक्स्ट्रा कवर की दिशा से 4 रन के लिए पहला चौका स्वप्निल मलिक के बल्ले से निकलता हुआ। और ऐसी पारी की आवश्यकता है, आखिर तक खेलते रहे। एक 42 रन इस मैदान के ऊपर बनाना उतना मुश्किल नहीं है, लेकिन शाम का वक्त है और शाम के वक्त आपको ये सब बड़े शॉट खेलने पड़ेंगे मैदान पर, तभी बात बनेगी। ये मुकाबला दोनों टीमों के लिए जीतना बहुत जरूरी है। ओ फिर एक बार ये स्विंग एंड मिस, ये कलाइयों का जादू, ये उंगलियों का जादू, ये संदेश ठाकुर, क्योंकि जानते हैं स्वप्निल मलिक किस तरह से खेलते हैं। गो पुलिस से प्रतिनिधित्व करते हुए दोनों खिलाड़ी हमने कई बार देखे हैं। ये मात्र आज आमना सामना इस मैदान के भीतर अपने टीम के लिए। और इस बार देखिए खोद कर निकाला, इस बार डीप पॉइंट कर ऊपर से खेला हुआ, बैकवर्ड पॉइंट की दिशा में गेंद निकल रही है। फील्डर जब तक उसको फील्ड करता तब तक दूसरे रन के लिए पलटे और दूसरा रन नहीं, यह गेंद सीमा रेखा पार करी। 4 रन बैक टू बैक बाउंड्रीज निकलती हुई, फील्ड करने की कोशिश करी थी लेकिन लाइन को यहां पर पार कर दिया फील्डर और गेंद ने। दूसरा चौका निकला, प्रयास अच्छा था लेकिन प्रयास को कामयाबी नहीं मिली। इस चौके के साथ टोटल जो कि आगे बढ़ा 8 रन बगैर किसी नुकसान पर। बात बनती हुई नजर आ रही है, 42 रनों का पीछा करना है और 42 रनों का पीछा करते वक्त ही शुरुआत। ओ इस बार चूके, छोटी गेंद थी, मौका था, फाइन लेग की दिशा में खेलना चाहते थे, गेंद और बल्ले का कोई संपर्क नहीं हुआ। अच्छी गेंदबाजी, अच्छी वापसी, बीच बीच में एक गेंद बिंदी डालते हैं और उसके बाद एक चौका लगाते हैं। पहली गेंद के ऊपर चौका, उसके बाद बिंदी, उसके बाद चौका, उसके बाद बिंदी।
और इस बार सीधा खेल दिया, बहुत ही बढ़िया स्ट्रोक। खिलाड़ी भाग के आएंगे क्या, गेंद को रोक पाएंगे? जी हाँ, जी हाँ, गेंद निकले। अखिल देसाई का प्रयास भरपूर रहा, काफी फासला तय करना था, लेकिन गेंद धीरे धीरे निकली सीमा रेखा के बाहर। 4 रन के लिए तीसरी बाउंड्री इस ओवर की। देखिए क्या पृथक्करण है इस ओवर का। पहली गेंद के ऊपर चौका, उसके बाद बिंदी, उसके बाद चौका, उसके बाद बिंदी, 5वीं गेंद चौका। व्हाट इज नेक्स्ट? अगली गेंद देखते हैं क्या बिंदी निकलती है या नहीं। ओहो, इस बार कैच ड्रॉप हो गया। आवाज तो यहाँ पर आई थी जरूर, और बोल्ड हो चुका है निश्चित रूप से। विकेट निकला यहाँ पर संदेश ठाकुर को। बिंदी गेंद के साथ साथ विकेट के साथ एक सेट बल्लेबाज को चलता कर दिया। स्वप्निल उर्फ बाबा मलिक आउट होकर पहले में वापस। पहले विकेट का पतन यहाँ पर 12 रन स्कोरबोर्ड पर, 1 विकेट के नुकसान पर 42 रनों के जवाब में। हेलो, पहले ओवर का खेल यहां पर समाप्त होता हुआ। बारह रन टोटल स्कोरबोर्ड पर, 1 विकेट के नुकसान पर। इस शुरुआत विकेट निकला वो स्वप्निल का। अब न्यू बैटर मैदान पर सूरज परब, एक ऑलराउंडर खिलाड़ी, गेंदबाजी भी अच्छी करते हैं, साथ साथ बल्लेबाजी भी अच्छी करते हैं। ये सब इस मुकाबले में उन्होंने एक ओवर फेंका है, उस ओवर में 2 विकेट चटकाए, 1 चौके के बावजूद सिर्फ 5 रन खर्च करे हैं, और अच्छी गेंदबाजी यहाँ पर करते हैं। इस खिलाड़ी के पास वो जज्बा है, वो हौसला है, वो ताकत है, मैच को कहीं से भी घसीट कर ला सकते हैं। और गेंदबाजी में अखिल देसाई, ये गेंदबाज आपको नजर आएंगे। अखिल देसाई बल्लेबाजी में सिर्फ 4 रन बनाए थे। अब शायद गेंदबाजी किस तरह से होंगे देखने वाली बात होगी। स्ट्राइक पर विनोद निंबाळकर, ओ इस बार हवा में खेल बैठे खिलाड़ी आ रहे हैं उसके नीचे, और एक शानदार कैच यहाँ पर लपक लिया। विनोद निंबाळकर का जो कि स्टांस रहता है थोड़ा सा वाइड रहता है, अक्रॉस द लाइन खेलने की कोशिश करते, लेकिन गेंद वहां जहां लगनी चाहिए थी वहां पर लगी नहीं, ऊपर हिस्से से लगे, और एक शानदार कैच। जब जब कैचेस यहाँ पर लिए गए हैं थोड़ी सी दिक्कत में आई है टीम, और अब ये दूसरा विकेट निकला, बैक टू बैक विकेट पहली गेंद के ऊपर इस ओवर की। और न्यू बैटर अब मैदान पर जा रहे हैं कल्पेश गांव। कल्पेश धीरे धीरे मैदान पर जाते हुए मैच फंसा हुआ है, कोई नहीं कह सकता इस मैच में क्या होता है। अगर सूरज का बल्ला चलाना तो इस मुकाबले को जीत सकती है सामने वाली टीम। अगर सूरज का बल्ला यहाँ पर नहीं चला तो मैं कहूँगा जो कि यश डेवलपर्स की टीम को थोड़ी दिक्कत आ सकती है। लेकिन संभाजी वॉरियर्स जो कि साथ साथ राजे वॉरियर्स, इनका आज का अगर परफॉर्मेंस देखा जाए थोड़ा सा खराब रहा, दिक्कत में डालना रहा। साथ साथ तीसरी चौथी टीम जो कि मथुरा फार्म्स का भी थोड़ा सा खराब प्रदर्शन रहा। लेकिन देखना इस मुकाबले के ऊपर निर्भर रहेगा आने वाले समय के लिए दूसरी टीम का इंतजार अभी भी बरकरार देखना है। फिलहाल तो निश्चित रूप से गेंदबाजी के मोर्चे पर अखिल पहली गेंद के ऊपर विकेट चटकाया, ऑलराउंडर के ऐसे दे उनकी जगह टीम में, और अच्छी परफॉर्मेंस अपने टीम के लिए देता हुआ अच्छा कारनामा साबित हो कारागिरी करते हुए गेंदबाजी में। और हटकर खेलने की कोशिश सफल हो चुके थे, ऑफ स्टंप के बाहर गेंद टिप्पा गिरने के बाद निकली विकेट कीपर के हाथों में बगैर किसी रन से, बगैर किसी नुकसान पर। निश्चित रूप से ये शाम का वक्त है और थोड़ी सी नमी है पिच के ऊपर, और गेंदबाज के पक्ष में थोड़ी सी हल्की हवा भी बहती हुई नजर आ रही है। और इस बार उठा दिया है, क्या इसमें दूरी है? जी नहीं, खिलाड़ी जहां तैनात सीधा उसको ढूंढ लिया, सीधा उसके हाथों में, और एक बिंदी गेंद और साथ साथ ले गई विकेट।
कल्पेश गांव साउडोकर बैल में वापस। मानो अब बल्लेबाजी के बारे में कहना पड़ रहा है, तू चल मैं आया, इस तरह की बल्लेबाजी मैदान के भीतर। कोई बल्लेबाज यहां पर रुकने की कोशिश नहीं कर रहा है। और विकेट जो कि बार बार, इस ओवर का ये दूसरा विकेट, इनिंग का ये तीसरा विकेट, और टोटल स्कोर वहीं पर मानो कि 12 रन स्कोरबोर्ड पर। न्यू बैटर ऑडिटर बल्लेबाज नेताजी प्रभु देसाई, मैन फ्रॉम पेडनेम तालुका, ये भी एक अच्छा बल्लेबाज है। अगर बात की जाए बल्लेबाजी करनी पड़ेगी मैदान पर, आपको मौका मिला है, पिछले मुकाबले में आपको मौका नहीं मिला था क्योंकि ऊपरी क्रम वाली बल्लेबाजों ने काम कर दिया था, लेकिन अब आया है मौका तो उस मौके को बुनाओ, उस मौके को अपने हाथ में समेटो, सपना पूरा करने के लिए मैदान के ऊपर लड़ पड़ो, हौसला आपके पास होना चाहिए। लेकिन गेंदबाजी क्या बेहतरीन अखिल देसाई की, इस मैदान के ऊपर उनके नाम के ऊपर एक शतक भी जड़ा है, लेकिन आज कारनामा गेंदबाजी से हो रहा है अखिल देसाई के साथ। स्ट्राइक पर है नेताजी, और इस बार उठाकर खेला है, खड़ी हो गई गेंद, क्या खिलाड़ी पहुंच पाएंगे? ओहो हो, दूर ही रहे, दूर से हाथ डालने की कोशिश करी, गेंद तक पहुंचे नहीं, गेंद के नीचे आए नहीं, और तब तक 2 रन निकले। थोड़ी सी सांस हलक में अटक गई थी यहां पर, और 2 रन खाते में जुड़े। 2 रन के साथ काफी देर के बाद स्कोर आगे बढ़ा, 14 रन स्कोरबोर्ड पर। शायद साथ देना पड़ेगा सूरज का, शायद जी हाँ, ये होना चाहिए, पनिशमेंट आपको मिलनी चाहिए, क्योंकि फील्डर थे लेग साइड की दिशा में 6, जो कि अनुमान 5 और 4 का, वो आपने गलती करी, और गलती के लिए तो पनिशमेंट, फाइन, नो बॉल, उघडा डोळे बघा नीट, पुढचा चेंडू फ्री हिट। और इस बार खेल दिया ब्लॉकल में, क्या गेंदबाजी है, बहुत ही बढ़िया, कोई मौका नहीं दिया बल्लेबाज को, इस गेंद के ऊपर कोई रन नहीं निकला, फ्री हिट गई जाया निश्चित रूप से। बहुत ही शानदार गेंदबाजी जो कि अखिल देसाई मैदान के भीतर पूरी तरह से बांध कर रखा हुआ, पूरी तरह से हावी होकर गेंदबाजी कर रहे हैं अखिल मैदान के भीतर। ओ इस बार खेलना चाहते थे लेग साइड की दिशा में, गेंद टिप्पा गिरने के बाद थोड़ी सी निकली ऑफ स्टंप के बाहर, 22 का इशारा अंपायर का आता हुआ, इस बीच सिंगल के साथ टोटल आगे बढ़ता हुआ, जो कि 16 रन स्कोरबोर्ड पर। 42 रनों का पीछा करना, अभी भी 26 रनों की आवश्यकता। पिछले मैच का ये रिप्ले तो नहीं है, शायद ये सोच रही होगी यश डेवलपर की टीम। आइकॉन प्लेयर सूरज पर अब स्ट्राइक एंड पर। ओ अच्छी गेंद, हाउस दैट अंपायर, बल्ले को लगे, विकेट कीपर के हाथों में, क्या ओवर रहा ये, बहुत ही बढ़िया ओवर, पूरी तरह से चारों खाने चित कर दिया बल्लेबाज को, कोई मौका नहीं, कहीं आता पता नहीं, शायद इंतजार कर रही थी, सीधी गेंद का टिप्पा गिरने के बाद निकले ऑफ स्टंप के बाहर, छेड़खानी करने की कोशिश कर दी और विकेट अपनी गंवा दी। सूरज पर अब निकले आइकॉन प्लेयर बैक टू द पैवेलियन, और एक विकेट निकला। देखिए 12 रन बनाए थे स्वप्निल ने, उसके बाद हर एक खिलाड़ी के सामने 0-0 लिखा गया है। टोटल स्कोर बोर्ड 16 जरूर लगा है, लेकिन 2 रन हुए नेताजी के, और बाकी का 1 रन जो है वो लेग बाइट्स का, और 1 रन है जो ये फ्री टर्न यानी कि नो बॉल का। मैच क्या बन रहा है, मैच बहुत ही बढ़िया। यहाँ पर 12 गेंदों का खेल अभी भी बाकी, और 12 गेंदों में और रन चाहिए 26। 12 गेंदे 26 रन, और नए बल्लेबाज मैदान पर। सार्थक सावंत देसाई, गेंदबाजी के लिए साहिल आते हुए। ये मुकाबला, इस मुकाबले की अगर बात की जाए, 12 गेंदे 26 रन, नेताजी कारनामा कर सकते हैं, बहुत बार इन्होंने कर दिखाया अपने टीम के लिए घरेलू मैदान के ऊपर, वो कारनामा क्या इस मैदान पर हो पाएगा?
ओहो, इस बार उड़ा दिया डीप स्क्वायर लेग के ऊपर से नेताजी के बल्ले से निकलता हुआ ये झन्नाटेदार छक्का। इसमें क्षमता जरूर है लेकिन वो बाहर आज लानी पड़ेगी। संकट मोचक बड़ी पारी आपको खेलनी पड़ेगी मैदान पर और साथ साथ देखना एक बहुत ही बढ़िया इस वक्त ये ही समय की मांग है। इस मैदान पर आपको बल्लेबाजी करनी है, अपने टीम के लिए लड़ना है, आपको हौसला बढ़ाना है, अपने टीम के अभिमान को जगाना है। मैदान के ऊपर लड़ना बहुत जरूरी है। अब पहली गेंद के ऊपर निकला ये छक्का, शायद दबाव में आ सकते हैं गेंदबाज, क्योंकि पहली गेंद के ऊपर जब छक्का लगता है ना तो बड़ा ओवर आने की संभावना हो जाती है। नेताजी फिर एक बार तैयार साहिल गेंदबाजी पर। ओ इस बार हवा में फ्लाइट डिलीवर थी, थोड़ी सी हल्के से मिस करी यहाँ पर, लेकिन हल्के हाथों से सिंगल लेने की कोशिश कर रहे थे, शायद तैयार नहीं थे दूसरे रन के लिए। दूसरा रन बन सकता था वहां पर, लेकिन एक ही रन के ऊपर संतुष्ट। एक रन के साथ साथ टोटल पहुंचा 23 रन स्कोर बोर्ड पर। अभी भी 19 रनों की आवश्यकता है। शाम के वक्त का ये मुकाबला, जाते जाते सूरज डूबता हुआ कल नया सपना लेकर आएगा, लेकिन उगता हुआ चांद इस मुस्कान के साथ गहरी नींद सुलाने के लिए काफी होगा क्या? कौन सी टीम के सर के ऊपर होगा जीत का सेहरा और किसके टीम के गले में पड़ेगी हार की माला? ओ इस बार उठा कर खेला, खड़ी हो गई गेंद, खिलाड़ी वहां पर तैनात, शायद कैच का मौका, कैच ड्रॉप, वो पहला रन, एक ही रन, सिंगल निकलेगा। आज लगभग कैचेस हर मुकाबले में छूटते हुए हमने देखे। ये कैचेस नहीं, आपने कहीं मैच छोड़ा नहीं है ना, शायद ये सवाल, ये निशान यहां पर आपको सोचने के लिए मजबूर कर रहे हैं। सिंगल के साथ टोटल पहुंचा है 24 रन पर, 18 रनों की आवश्यकता। वैसे तो मैच 3 बड़े शॉट का है, लेकिन वो लगाने चाहिए मैदान पर। ओ ये अच्छी गेंद, थोड़ा सा चहलकदमी कर रहे थे, थोड़े से गेंदबाज को भटकाने की कोशिश कर रहे थे, लेकिन सही निशाने के ऊपर, ठिकाने के ऊपर गेंदबाजी करता हुआ नजर आ रहा है। शायद कवर को यहां पर क्लियर करना चाह रहे थे, गेंद और बल्ले का कोई संपर्क नहीं हुआ। डॉट गेंद निकली, बिंदी गेंद निकली। 4 गेंदों का खेल समाप्त हो चुका है, 8 गेंदों का खेल अभी भी बाकी, और 8 गेंदों में चाहिए 18 रन। 8 गेंदे 18 रनों की है आवश्यकता। नेताजी स्ट्राइक पर, साहिल निकले, आड़े बल्ले के साथ खेल दिया क्या? 2 रन के लिए भागेंगे। पहला रन तेजी के साथ, फील्डर उतने तेजी के साथ आते हुए, एक ही रन वहां पर। बहुत ही बढ़िया फील्डिंग, बहुत ही शानदार फील्डिंग, रन खर्च नहीं करना चाह रहे हैं। पहले गेंद के ऊपर छक्का लगने के बावजूद वापसी करी है गेंदबाज ने। इस ओवर की ये आखिरी गेंद है, शायद प्रयास करना पड़ेगा, चांस लेना पड़ेगा इस गेंद पर। शायद बनी तो बनी, नहीं तो अब्दुल गनी, लेकिन बनाना पड़ेगा आपको एक लंबा छक्का। आपको तो इस मैदान पर लगाना पड़ेगा। यहां पर निश्चित रूप से सार्थक को अपनी बल्लेबाजी सार्थक दिखानी पड़ेगी। ओ इस बार नहीं, इस बार नहीं, विकेट कीपर गेंद के नीचे, और एक कैच छूटा, और एक कैच छूटा। ओ बहुत ही बढ़िया संदेश ठाकुर थे विकेट के पीछे। ओवर समाप्त हुआ यहां पर। अब 6 गेंदों का खेल बाकी है और 6 गेंदों में चाहिए अभी भी 17 रन। 6 गेंदे 17 रन। मैच देखिए कहां से कहां पलटा मारता हुआ। पहले ओवर में 12 रन निकले तब ऐसा लग रहा था कि मैच में जान फूकी है स्वप्निल मलिक ने, लेकिन वो आखिरी गेंद के ऊपर विकेट निकला। उसके बाद चलते बने विनोद निंबाड़कर, उसके बाद चलते बने कल्पेश गांव, और उसके बाद चलते बने जो कि सूरज परब, जिनके ऊपर काफी दारो मदार था, जो किमियागारी कर सकते थे इस मैदान पर। लेकिन देखना है ये 6 गेंदे की बात, कुछ भी मैदान में नामुमकिन, ये क्रिकेट में कोई लफ्ज नहीं है, और वो लफ्ज यहाँ पर नामुमकिन को मुमकिन बनाने की कोशिश के लिए नेताजी को मैदान पर सीना तान के चलना पड़ेगा। अगर जीत दिलाते हैं तो सीना तान के बाहर आ जाएंगे। उनकी याद रखी जाएगी पारी। 6 गेंदे और जीतने के लिए रन चाहिए यहाँ पर 17। गेंदबाजी के मोर्चे पर नीरज सेठ, फिर एक बार 6 गेंदे 17 रन।
शॉट ऑफ लेंथ की गेंद, ये मौका था, शायद दूसरे रन के लिए तलाश किया जाएगा। डीप स्क्वायर लेग की दिशा में काफी फासला तय करना था फील्डर को। 2 रन बने स्ट्राइक के ऊपर, फिर एक बार नेताजी आए। 5 गेंदों का खेल बाकी है, 15 रनों की आवश्यकता। मैच बनता हुआ नजर आ रहा है। इस गेंद के ऊपर अगर शायद एक शॉट लगा तो मैं कहूंगा आखिरी गेंद तक मुकाबला चला जाएगा। यहाँ पर निश्चित रूप से फील्डिंग की सजावट देखिए, फील्डिंग की सजावट देखिए। डीप स्क्वायर लेग पर लगभग लेग गली की दिशा में एक खिलाड़ी तैनात, डीप स्क्वायर लेग की दिशा में डीप मिड विकेट, एक मिड ऑन पर खिलाड़ी, एक लॉन्ग ऑफ कवर पर एक खिलाड़ी तैनात, पॉइंट पर एक खिलाड़ी। ओ इस बार जाने दिया विकेट कीपर के हाथों में। अंपायर के पास देखा, अंपायर ने कहा जी नहीं, इट्स अ फेयर डिलीवरी, आपने छोड़ दिया। ये अच्छी गेंद, 4 गेंदे 15 रन, 4 गेंदे 15 रन की आवश्यकता। देखिए क्या उत्साह भरा वातावरण मैदान के अंदर। ओ ये भाई काफी बाहर देखता है अंपायर का इशारा, वाइड का दावा, अतिरिक्त सिंगल। इसके पहले वाइड की मांग की थी, वो नहीं दी, यहाँ पर न मांगने से ये वाइड मिली। 1 रन और खाते में जुड़ा। अब 4 गेंदों का खेल बाकी है, टोटल 28, 14 रनों की है आवश्यकता। 4 गेंदे 14 रन। ओ फुल टॉस गेंद, इस बार हवा में खेल बैठे, क्या दूरी है इसमें, गेंद निकले सीमा रेखा के बाहर। मैच अभी भी जीवित है, मैं हूं ना शायद है नेताजी इस मैदान पर दिखाते हुए। अभी भी मैच बना हुआ है, 3 गेंदों का खेल अभी भी बाकी है और जीतने के लिए 10 रनों की है आवश्यकता। पिछला मैच इसी तरह का घटा था, पिछले मैच में भी ऐसे ही रन चाहिए थे। मैच देखना है। देखिए आज के दिन में आपने बॉल आउट देखा, विकेट की हैट्रिक देखी, यहाँ पर छक्के देखे, चौके देखे, छक्कों की हैट्रिक भी देखी, 49 रनों के आनंद पाटिल की पारी भी देखी, शानदार फील्डिंग भी देखी मैदान पर। और शाम के वक्त एक मैदान पे ऊपर चलता हुआ एक कांटे का मुकाबला भी आप देखिए। जाते जाते रात को सुकून की नींद, आपको सोने का मौका इस मुकाबले के बाद निश्चित मिलेगा। बहुत ही शानदार, बहुत ही शानदार। 3 गेंदे 10 रन। क्या आएगा बड़ा शॉट इस गेंद के ऊपर? क्या मैच में फिर एक बार ट्विस्ट दिखाई देगा? क्या रोमांचकता दिखाई देगी? ओ इस बार देखता है अंपायर का इशारा क्या आता है। फिलहाल तो वाइड का इशारा अंपायर का आता हुआ, अतिरिक्त सिंगल। 3 गेंदे 9 रन, 3 गेंदे 9 रन। नाराजी मैदान पर। प्रेशर, इट्स अ प्रेशर, ये तो प्रेशर है। प्रेशर तो प्रेशर कुकर में होता है, वैसा तो ब्लड प्रेशर खिलाड़ियों का बनता है। निश्चित रूप से देखना पड़ेगा। 3 गेंदे 9 रन। क्या मैच बना है मैदान पर। लेग स्टंप से बाहर, फिर एक बार वाइड। क्या मैच बनता हुआ नजर आ रहा है। निश्चित रूप से 3 गेंदे 8 रन। शायद बात कर रहे हैं अखिल, भागते हुए जा रहे हैं। भाई नीरज आप क्या कर रहे हैं? पूरी तरह से यहाँ पर मैच अपने हाथ में था, पकड़ में था। 3 गेंदे, जल्दी चलिए अखिल, अपने जगह के ऊपर चलिए अखिल। 3 गेंदे और 8 रन। 3 गेंदे 8 रन। क्या मुकाबला है। देखिए इसी मुकाबले के लिए लोग बैठे हैं यहाँ पर। फुल टॉस गेंद, ये निकलेगी 1 बाउंड सीमा रेखा के बाहर। नेताजी ऑन फायर, नेताजी 2 गेंदे और 4 रन। क्या मुकाबला है नेताजी। आपका नाम निश्चित रूप से आपके पेड़नेम तालुके में, पूरा गोवा राज्य में बार बार लिया जा रहा है, लेते रहेंगे। क्योंकि आपने अगर ये मैच जिताया, मैच विनिंग पारी खेली, तो ये KMPL में याद रखा जाएगा। अगले साल फिर इसी स्टेज के ऊपर वही कारनामा आपका हम दोहराना चाहेंगे। चलिए जल्दी चलिए, टाइम मत निकालिए प्लीज। 2 गेंदे 4 रन। नेताजी नीरज है स्ट्राइक पर। वो वाइड 2 गेंदे डाले हैं ना, वही से मैच ने पलटा मारा है। बहुत ही शानदार मुकाबला। 2 गेंदे 4 रन। फील्डर आप लगाओगे कहा, ये पूरा मैदान खाली है। जहां जहां दरार दिखेगी वहीं से गेंद निकलेगी। शाम का वक्त गेंद ढूंढ रही है दरार। क्या आप दरार में जाने देंगे इस गेंद को? देखना पड़ेंगे। एक दरार मैच विन हो जाएगी। 2 गेंदे यहां पर अगर निकाली तो मैच सामने वाली टीम यहां पर विन हो जाएगी। ओहो, ये लगाया, ये निकले, बहुत ही बढ़िया। नेताजी ये करिश्मा कर सकते हो आप। आपका
ऊपर आपके गले में ये जीत की माला है, कल जरूर इसका जिक्र किया जाएगा। बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया, क्या बहुत ही बढ़िया मैच इस तरह से छोड़ दिया था। आज छोड़नी नहीं चाहिए क्रिकेट में, निश्चित रूप से। शायद रिंकू सिंह की याद दिलाई है आपने भाई। भाई एक खिलाड़ी सेना बराबर मैदान पर सोने का निवाला मुंह तक चला गया था, आपने वो खींच कर लेकर आए। बहुत ही बढ़िया नेताजी, वेल डन, वेल बैटिंग, बहुत ही शानदार, बहुत ही बढ़िया, बहुत ही शानदार बल्लेबाजी, धन्यवाद।